असतील चुकीच्या आहेत त्यात, कारण याच्याशी संबंधित बँक खाते, पीक माहिती आणि संवेदनशील असा हे सगळं डेटा असतो अध्यक्ष महोदय. आणि खाजगी एजन्सीला देताना कोणती डेटा सुरक्षा आम्ही घेतली आहे का हे पडताळणीचं काम आपलं आहे. हे घेतलीच गेली पाहिजेत. आणि फार्मर आय डी कार्डच्या माध्यमातून अनुदान आहे, पीक विमा आहे, इतर योजनांमध्ये अनेक वेळा फसवणूक झाल्याचं आपल्याला दर्शनास येतं. आणि त्यामुळे हे प्रकरणं असे किती आहेत की एकूण असे प्रकरणं यामध्ये फसवणूक झाल्याचे किती आढळून आलेत याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि या योजनेमध्ये खाजगी कंपनीला काम देताना जर दिलं आहे तर त्याची निविदा प्रक्रिया ही सगळी काही पारदर्शक झाली का हे तुमच्या काळात झालेलं नाही, पण हे झाली का तपासा ना जरा. यामध्ये विशिष्ट एका कंपनीवर कृपादृष्टी ठेवायसाठी, एका कंपनीला फायदा पोहोचण्यासाठी हे जे काही केलं गेलं आहे याची चौकशी शासन करणार आहे का. आणि शेवटचं असं की शेतकऱ्यांचा डेटा एका डिजिटल प्लॅटफॉर्मवर जमा होत असताना सायबर हॅकिंग किंवा डेटा चोरी टाळण्यासाठी शासनानं कोणती उपाययोजना केली आहे आणि कोणती सुरक्षा प्रणाली उभारली आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजेत. आणि याचं उत्तराबरोबर शेवटचं की राज्यव्यापी आमची मागणी आहे की ॲग्रोस्टॅक अंतर्गत झालेल्या सर्व फार्मर आय डी कार्डाचे राज्यव्यापी तांत्रिक आपण आर्थिक ऑडिट कार्ड तयार करणाऱ्या एजन्सी व संबंधित अधिकाऱ्यावर ज्यांनी केला आहे त्यावर फौजदारी कारवाई करणार आहात का. या शेतकऱ्याचा डेटाचा गैरवापर असाच सुरू राहणार आहे याचं उत्तर आपण द्यावं. अध्यक्ष महोदय, खरं तर वडेट्टीवार साहेबांनी प्रश्न चांगला विचारला. खरं तर ॲग्रिस्टरच्या फार्मर आय डी आपण त्याला आपण ते कार्ड देतच नाहीये असं देवतळे साहेबांच्यातनं की असं काही ठिकाणी दिलं गेलं का या बाबतीमध्ये आपण चौकशी केली जाईल. असं कुठल्याही राज्यामध्ये एकही कार्ड आपण आपल्या अधिकृतरित्या कृषी विभागाने किंवा आपण ॲग्रिकल्चरच्या माध्यमातून दिलेलं नाही आणि ती आपल्याला परवानगी पण देण्याची आपल्याला नाही आहे. जर अशा बाबतीमध्ये जर काय तक्रार आढळून आले तर निश्चित प्रकारे अध्यक्ष साहेब या बाबतीमध्ये कडकात कडक कारवाई केली जाईल. प्रश्न क्रमांक 3 आलं ना, कारवाई केली जाईल बोलले ते. प्रश्न क्रमांक 3 29,273 छापल्याप्रमाणे. एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट थांबा. अध्यक्ष महोदय, प्रश्न एवढाच आहे, ही जेवढ्या फार्मर आय डी वापरल्या गेल्या याचं एक तांत्रिक ऑडिट झालं पाहिजे तरच. यामध्ये खूप बोगसपणा झाला. एकाचे पैसे हे डेटा हॅक होतो, चोरी होतो, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. खूप प्रकरण आहेत अध्यक्ष महोदय. म्हणजे गरीब सामान्य शेतकऱ्यांना याचं नुकसान होऊ नये म्हणून माझी मागणी एवढीच आहे की शासनाने तांत्रिक ऑडिट करून घ्यावं. आणि हे जे काही बोगस झालेलं आहे किंवा झालं गेलं नसेल पण याची ऑडिट जर केला तर आपल्याला सत्यता बाहेर येईल. अध्यक्ष महोदय, याबाबतीमध्ये चौकशी करून कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, ही जी फार्मर आय डी ॲग्रिस्टॅकची योजना आहे खूप चांगली आहे, पण जसं सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ह्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. ह्याच्यातले 2 स्पेसिफिक त्रुटी मला इथे सांगायची आहेत. एक आहे की जी पीक विम्यासाठी फार्मर आय डी अनिवार्य केल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे त्या शेतकऱ्यांचे जे वारस आहे त्यांची नोंद इकडे होत नाही आहे. तर अशा मृत शेतकऱ्यांच्या वारसांना फार्मर आय डी शिवाय पीक विमा भरण्याची व योजनांचा लाभ घेण्याची परवानगी देणार आहात का. आणि दुसरा प्रश्न आहे की फार्मर आय डी नोंदी दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीचं क्षेत्र 1.99 हेक्टरपेक्षा जास्त असे चुकीचं दाखवले जात आहे. हा सेम प्रश्न मी मागच्या विधानसभेचा उपस्थित केलेला की लवकरात लवकर हे सॉल्व्ह होईल, पण आता अजून कालावधी 6 महिने गेला आहे, पण हे छोट्या त्रुट्यांमुळे खूप प्रॉब्लेम होतोय. शेतकऱ्यांना पोकरा व इतर कृषी योजनांचा लाभ सुद्धा ह्याच्यामुळे घेता येत नाहीये. म्हणून या त्रुटी तात्काळ दुरुस्त करून शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळण्यासाठी शासन काय उपाययोजना करणार हा माझा प्रश्न होता. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जर स्कोपच्या बाहेरचा या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला याची नोंद घेतली जाईल. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये यावल आणि रावेर तालुका प्रश्न पुकारला होता ऑलरेडी. परत पुकारा. प्रश्न क्रमांक 29,273 मंत्री महोदय. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये यावल आणि रावेर तालुका आहे आणि या यावल आणि रावेर तालुक्यामध्ये साधारणतः जानेवारी 2026मध्ये अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झालं आहे. साधारण 1700 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या निमित्तानं पूर्ण जी नुकसान भरपाई आहे ती 4 मार्च 2026ला नुकसान भरपाईसुद्धा देण्यात आलेली आहे. या निमित्तानं मी एक सांगू इच्छितो,
हा प्रश्न विचारण्याच्या वेळेला नुकसान झालेलं होतं, परंतु एक चांगलं गव्हर्नन्स आहे, गुड गव्हर्नन्स कसं आहे याचं अत्यंत चांगलं उदाहरण मला या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात आणू इच्छितो. आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारने मार्च 2026मध्ये GR काढला आणि ज्या 1777 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा GR काढलेला आहे. आणि एक चांगलं उदाहरण याचं असं आहे की लगेचच मला मंत्री महोदयांच्या ऑफिसमधून फोनही आला की एवढ्या एवढ्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे. या निमित्ताने अध्यक्ष माझे 2 उपप्रश्न आहेत की जसं जानेवारी 2026मध्ये ज्या प्रकारे नुकसान झालं तसंच नुकसान माझ्या मतदारसंघामध्ये 8 जून 2023ला झालेलं आहे, 5 जुलै 2023ला झालेलं आहे, 1923 जुलै 2023ला नुकसान झालेलं आहे. अंदाजे 2789 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. केळी, कापूस आणि ऊस, केळी आणि कापूसाचं नुकसान झालेलं आहे. परंतु आजपर्यंत याची नुकसान भरपाई अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, कारण तालुका कृषी अधिकाऱ्यांनी ही माहिती उशिरा दिल्याने अजूनपर्यंत त्यांना नुकसान मिळालं नाही आहे. या निमित्ताने 2 उपप्रश्न आहेत की ही जी प्रोसेस जी आहे त्यात जो डिले होतो आहे हा डिले आपण पुढच्या वेळेला कसा आपल्याला कर्टेल करता येईल, आणि सेकंडली हे जे 2023चे जे पैसे आहेत जे नुकसान भरपाई आहे त्या दृष्टीने देण्याच्या दृष्टीने सरकार काय कार्यवाही करेल. धन्यवाद. घ्या. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील रावेर व यावलसह इतर तालुक्यातलं जे 26ला नुकसान झालं जानेवारी महिन्यात, त्याकरता ताबडतोब आम्ही निर्णय घेऊन 4/3/26च्या रोजी म्हणजे 6 दिवसातच शासन निर्णय काढला आणि तब्बल 22 कोटीपेक्षा म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये 15,77,00,000 एवढी मदत ही देण्याचा प्रयत्न शासनाने निश्चितपणाने केला. सन्मान्य सदस्यांचं जुनं काहीतरी 22-23 आणि 23-24 मधलं त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याचं अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही. परंतु मी नम्रपणानं सांगतो की आजपर्यंत म्हणजे मागील जे 22-23, 23-24ची होती त्यातली तब्बल 5,000 कोटी मागची मदत आपण दिली आणि त्याच्याबरोबर खरीपामध्ये जे एकूण नुकसान झालं यामध्ये राज्यामध्ये आपण साधारण 1,02,00,000 शेतकऱ्यांना हेक्टरमध्ये 79,83,581 हेक्टर म्हणजे तब्बल 15,817 कोटीची मदत ही खरीपाच्या हंगामामध्ये आपण देऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. परंतु सन्माननीय सदस्यांचं जर पर्टिक्युलर त्यांनी जर मला काही सांगितलं किंवा तसं पत्र दिलं तर निश्चितपणानं त्या संदर्भातला अहवाल हा मागून घेतला जाईल आणि त्याच्यावर योग्य ती मदत किंवा योग्य ती कारवाईही केली जाईल. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना असा प्रश्न विचारू इच्छितो. 65 मिलीमीटरच्या खाली किंवा 10 मिलीमीटरचा सततचा 3 दिवस असेल औचित्यात मांडा. ही जी शासनाची अट होती, औचित्याच्या वेळेला मांडा. या अटीमध्ये आमच्या तालुक्यातले जवळजवळ 97,000 शेतकरी हे वंचित राहिलेले आहे. त्यांचं पण तेवढंच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आमच्या शेतकरी बांधवांचं तिथं झालेलं होतं. प्रश्नोत्तर त्याचा प्रस्ताव आम्ही शासनात सादर केलेला आहे. त्याच्यासाठीची मदत आपण जाहीर करणार का, हा माझा स्पेसिफिक या निमित्ताने प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आपण शासन मदत करत असताना NDRFचे जे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आपण शेतकऱ्यांना मदत करतो. या वेळेला आपण विशेष बाब म्हणून जी 2 हेक्टरची अट होती ती 3 हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आणि जिथं पुरामुळं शेतीचं नुकसान झालं, पाऊस जरी कमी झाला असेल परंतु पुरामुळं जे शेती पाण्याखाली गेली त्याचं नुकसान झालं असेल त्यांनासुद्धा मदत देण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं केलेला आहे. मुळामध्ये आमदार महोदय जे सांगतायत त्या परिसरामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस काही कमी झाला आहे. त्याचबरोबर जे 10 मिलीमीटर सातत्यानं 5 दिवस पाऊस पडला तर ती आपण अतिवृष्टी समजतो. तशा पद्धतीचंही काही त्या परिसरामध्ये आढळून आलेलं नाही. त्यामुळं आपण मदत करत असताना NDRFच्या नुसारच मदत करू शकतो. सुजय चव्हाण ताई बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, थांबावत होऊ दे, त्यांचं होऊ दे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जानेवारी फेब्रुवारी 2026 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु 4 मार्च 2026च्या शासन निर्णयानुसार दिले जाणारी मदत नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं लागू होत नसताना दिसत आलं आहे. त्यामुळे या कालावधीत अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना इतर जिल्ह्याप्रमाणेच मदत देणारा शासनाने काही विचार केलेले आहेत का? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे, तसंच सन 2026-25च्या खरीप हंगामात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने जाहीर केलेले 32,000 कोटींची विशेष मदत पॅकेजमधून काही शेतकऱ्यांचं KYC इतर कारणामुळे अजूनही मदत त्यांना मिळालेली नाही आहे. याकरिता शेतकऱ्यांना मदत लवकरात लवकर मिळण्यासाठी शासन कोणत्याही उपाययोजना केलेल्या आहेत का? खरीपामध्ये जे नुकसान झालं यामध्ये नांदेड जिल्ह्याकरता आपण तब्बल 7 लाख शेतकऱ्यांना 1,091 कोटी रुपये एवढा निधी त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सन्माननीय सदस्यांचं म्हणणं आहे की जानेवारी महिन्यात काही पाऊस झाला, आपण आता त्या संदर्भातले पंचनामे मागवलेले, अहवाल मागवलेत, ज्या पद्धतीनं ते प्राप्त होतील त्या पद्धतीने पुढची मदत आपण निश्चितपणानं त्या ठिकाणी देणार. चला पुढे बोला. अतिवृष्टी झालेल्या निधी आमच्या तालुक्याला उपलब्ध झालेला आहे, परंतु अध्यक्ष महोदय मे जूनमध्ये अतिशय वादळी पाऊस झाला आणि मोठं नुकसान केळी पिकाचं त्यावेळेस झालं होतं. त्याचे पंचनामे करून आपण या ठिकाणी शासनाकडे पाठवलेले आहेत. त्याच्यानंतरचं अनुदान मिळालं, पण खऱ्या अर्थानं जे मोठं नुकसान झालं अध्यक्ष महोदय त्याचं अद्याप कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांना त्याचं अनुदान मिळालेलं नाही. ते मिळावं ही विनंती नेवासा तालुक्यामध्ये. मंत्री महोदय. अहिल्यानगर जिल्ह्यातील तब्बल 7 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1270 कोटी रुपये DBTद्वारे जमा करण्यात आलेले आहेत. सन्माननीय सदस्य त्यांच्या मतदारसंघातला हा प्रश्न आणि त्या संदर्भात काही मदत मिळाली नाही असं सांगतात. त्यांनी मला माहिती जर दिली तर या संदर्भातली कार्यवाही ताबडतोब केली जाईल. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 विधानसभा सदस्य सुमितजी वानखेडे यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माजी सैनिक देशासाठी बजावत असलेल्या अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य सुमितजी वानखेडे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरती मी या ठिकाणी बोलत आहे. अध्यक्ष महोदय, माजी सैनिक देशासाठी बजावत असलेल्या सेवा प्रित्यर्थ शासनाकडून जमिनीचे वाटप करण्यात येते आणि ही जमीन त्यांना अध्यक्ष महोदय शासनाकडनं देशसेवेसाठी बक्षीस म्हणून त्या ठिकाणी दिल्या जाते. परंतु भगवतदारासोबतच माजी सैनिकांना देखील 50% रूपांतरण अधिमूल्य त्या ठिकाणी आकारले जाते. अध्यक्ष महोदय, माजी सैनिकांचं देशाप्रती केलेलं कार्य बघून त्यांची जी वाटप केलेली जमीन आहे, सिलिंग जमीन वर्ग 2 मधून वर्ग 1 करून अधिमूल्यातून त्यांना सूट देण्यासंदर्भातला हा स्पेसिफिक प्रश्न आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय सौना येथील माने नावाचे माजी सैनिक आहेत. त्यांचीही अशीच त्या ठिकाणी तक्रार आहे आणि ही प्रातिनिधिक स्वरूपावरती मी हे नाव सांगितलेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे माजी सैनिक आहेत की त्यांना शासनाने बक्षीस केलेल्या या जमिनीचं रूपांतर करण्यासाठी त्या ठिकाणी अधिमूल्यातून त्या ठिकाणी आपण सूट दिली पाहिजेत. त्यांच्या खूप साऱ्या तक्रारी आहेत. बरेचसे माजी सैनिक हे त्या ठिकाणी दगावलेले आहेत, तरीसुद्धा ह्या जमिनी बक्षीस करून त्यांना त्यांच्या नावावरती झालेल्या नाही आहेत. तर त्या सगळ्या ह्या ज्या काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया आज क्लिष्ट आहेत, त्या सोपे करण्याची आवश्यकता आहे. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की या अधिमूल्यातून सूट आपण देणार आहात का? सभापती महोदय, माझे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शेतजमीन आपला जो ULC कायदा आहे 1961 यामध्ये कलम 27 असं होतं की या राज्यातल्या भूमिहीन शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे जमीनच नाही आहे आणि काही या ठिकाणी माजी सैनिकांना ULC कायद्याअंतर्गत जमीन देण्याचा निर्णय अधिनियम 1961 प्रमाणे केला, पण नंतर मात्र कालांतराने या जमिनी क्लास 2 होत्या
अध्यक्ष महोदय, या जमिनी क्लास 1 करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे आणि मग महाराष्ट्र शेतजमीन अधिनियमाचे कलम 29 या वाटप केलेल्या जमिनी आहे त्यांना हस्तांतराची परवानगी नाही आहे, हस्तांतरण करता येत नाही. पण ही मागणी आता सरकारने मान्य करण्याच्या हेतूमध्ये सरकार आहे आणि मग या जमिनी क्लास 2च्या क्लास 1 करणे, फ्री होल्ड करणे हा विषय या ठिकाणी आमच्यासमोर आहे. यामध्ये भूमिहीन लोक आहेत आणि या ठिकाणी शेतमजूर लोक आहेत आणि सोबत माजी सैनिक आहे. तर आपण अध्यक्ष महोदय 14 जानेवारी 2026ला नियम तयार केले, त्याची अधिसूचना प्रसिद्ध केली. 11 फरवरीपर्यंत आता याची अंतिम डेट होती. ते आता अधिसूचनामध्ये जे काही ऑब्जेक्शन सजेशन आले आहे त्यावर आता आम्ही अंतिम केलं. आता लॉ ज्युडिशरीकडनं आणि फायनान्सकडनं ही फाईल आता क्लिअर करून घेतली आहे. मला वाटतं की या मार्च अखेर आपण याचा अंतिम या क्लास 2 ते क्लास 1 करण्याचे धोरण जाहीर करतो आहे. आणि या जमिनीचा आपण कमीत कमी हे भूमी शेतमजूर आहे आणि माजी सैनिक आहे, त्यामुळं यांना फ्री होल्ड करण्याकरता किती अमाऊंट घ्यायचा याबद्दलचा मागणी त्यांची आहे की कमीत कमी दराने या फ्री होल्ड करा. तर निश्चितपणे आपण 3 बाबीचा विचार करणार आहोत की सर्वसाधारण जमिनी आपण ज्या वाटप केल्या त्याचा फ्री होल्ड करण्याकरता आपण जो कायदा आहे आपल्याकडे सध्या अस्तित्वात आहे, नजूल जमिनी वाटप करताना आपण क्लास 1 करताना जो कायदा आपण निर्णय घेतलेला आहे, अजून काही 2-3 प्रकरणामध्ये आपण निर्णय घेतलेला आहे. या सर्वांचा सर्वंकष विचार करून मिनिमम किती यांना आपण आकारता येईल तेवढं आकारून या जमिनी फ्री होल्ड करण्याचा विचार शासनाचा आहे. 31 मार्चपर्यंत अंतिम नियम प्रसिद्ध करण्यात येतील आणि या जमिनी फ्री होल्ड करण्याकरता अंतिम निर्णय घेतला जाईल. प्रश्न क्रमांक 5 झालं ना, समाधान? आता उत्तर व्यवस्थित मिळालं. 23,538. नाही, बोला बोला बोला. किमान बऱ्याच दिवसांनी चेहऱ्यावर तुमच्या हसू आलं, आम्हाला आनंद आहे. आम्ही रोजच असतो. अध्यक्ष महोदय, हे असं बसून योग्य नाही, बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, हे कोरची तालुक्यातील जन्नेपारमध्ये जे लोह खनिजाच्या उत्खनन सुरू झालं नाही, मी माहिती घेतली, खरं आहे. परंतु ट्रॅक्टर पकडली, त्या ट्रॅक्टरमध्ये नेमकं काय आढळून आलं, ते लोह खनिज होतं काय, किंवा हे जरी लीजधारक तिथून चोरी करत नसतील तर इतर लोक ती लोह खनिज त्या ठिकाणून चोरी करतात का, आणि करत असेल तर त्या संदर्भात काही आपल्याकडे माहिती असेल तर कारवाई काय केली याचं उत्तर जर मिळालं, आणि ती ट्रॅक्टर आता सापडली त्यामध्ये नेमकं लोह खनिजच आहे की काही इतर आहे, या संदर्भातली चौकशी झाली. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनी जी माहिती विचारली की ज्या कंपन्यांना जी जागा अलॉट झाली त्यांनी काम सुरूच केलेलं नाही, परंतु एक अजंता नावाची कंपनी आहे, त्या कंपनीचं काम तिथं सुरू आहे. त्या अजंता कंपनीचंच एक ट्रॅक्टर अर्धा ब्रश ट्रॉली दगडचे जमा करून नेत असताना ते पकडले गेले. तहसीलदार, पोलीस यंत्रणा, वन यंत्रणा यांनी ते पकडलं आणि पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेलं आहे. आता आपण म्हटल्याप्रमाणे त्याच्यामध्ये काय काय आढळलं तर तो लॅबोरेटरीमध्ये नागपूरला पाठवल्यानंतर 10/3/2026 रोजी तो त्याचा अहवाल प्राप्त झाला. त्या नमुन्यामध्ये 83% लोह, दुसऱ्या नमुन्यामध्ये 75% लोह, तर तिसऱ्या नमुन्यामध्ये 28% लोह, म्हणजे लोह तिथे आहे. आणि त्या अनुषंगानं तो ट्रॅक्टर जमा केला पोलीस स्टेशनला आणि सदर प्रकरणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कुरखेडा यांच्याकडे दोषारोपपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे. या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की आम्ही संबंधित लोकांवर कारवाई केली. बरोबर आहे, आपण त्या ठिकाणी कारवाई केली अध्यक्ष महोदय, पण तिथल्या ग्रामस्थांनी जो त्या ठिकाणी पुढाकार घेऊनच तो ट्रॅक्टर त्या ठिकाणी पकडलेला होता. मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा अध्यक्ष महोदय, गडचिरोली जंगल हे राज्याचे फुफ्फुस आहेत अध्यक्ष महोदय. दगड गोळा करणं या गोंडस नावाखाली जमिनीचा वरचा थर ओरबाळणे
आणि त्याच्यातनं जर खनिज घेऊन जात असतील पर्यावरणाची हानी आहे त्या ठिकाणी. त्यामुळं आणि दुसरं असं की आमच्या रॉयल्टीवर सुद्धा डल्ला पडतो या निमित्तानं. म्हणून माझा प्रश्न असा आहे की अशा प्रकरणं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घडत आहेत अलीकडच्या काळामध्ये. तर अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी आपण काही काम या ठिकाणी ठोस पावलं उचलणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, डॉक्टर नितीनजी राऊत यांनी जो प्रश्न विचारला आहे की त्या ठिकाणी विविध प्रकारचं खनिजाचं तिथं लूट चाललेली आहे, अशा प्रकारची आपल्याकडे माहिती असेल आपण तो डिव्हिजन, रेंज, गाव या सहित माहिती द्या, त्याच्यावर निश्चित कारवाई केली जाईल. आणि जनरली तहसीलदार, पोलीस यंत्रणा आणि वन खात्याची यंत्रणा ही सतर्क आहे. मी असं म्हणणार नाही की अजिबातच काही ठिकाणी चोऱ्या होत असतील, परंतु आपल्यासारख्या जागृत सदस्यांच्याकडून माहिती आली तर त्या बाबतीमध्ये लगेचच कारवाई करायला सांगण्यात येईल. अध्यक्ष महोदय, हा कोरची झेंडेपार येथील प्रश्न माझ्या विधानसभा क्षेत्रातला आहे. त्या ठिकाणी अवैध उत्खननाचा जो भाग आहे ते वास्तविक सत्यता आहे. मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलो असता त्या ठिकाणी अवैध वृक्षतोड देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि म्हणून जे काही उत्तर आलेलं आहे त्या उत्तरामध्ये कुठंतरी कॉन्ट्राडिक्शन वाटतो आहे. आणि म्हणून या प्रकरणाची चौकशी व्हावी या दृष्टिकोनातून मी आपणास विनंती करतो आहे. अध्यक्ष महोदय, मसारामजींनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे की ज्या लक्षवेध प्रश्नामध्ये ज्या कंपनीचा उल्लेख केला त्या 5 कंपन्या आहेत. अनुज माइन्स, निर्मलचंद जैन, अनुज अग्रवाल, RS राजूरकर, मनोज कुमार सारिया यांना जागा अलॉट झाले, परंतु त्यांनी काम सुरू केलेलं नाही. औचित्य अजिंता नावाची दुसरी कंपनी आहे, त्यांचं काम सुरू आहे आणि त्यांचाच ट्रॅक्टर पकडलेला आहे. मान्य सदस्यांना जर अशा प्रकारची माहिती उपलब्ध असेल त्यांनी तसं पत्र द्यावं. लगेच चौकशी करून जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ठीक आहे, पुढे जाऊया आता. जोरगेवारजी बोला. अध्यक्ष महाराज, माझा प्रश्न थोडासा वनमंत्र्यांना आहे, थोडा स्कोपचा बाहेर आहे. तुम्ही परवानगी दिली तरी. नाही, मी देत नाही परवानगी. स्कोपच्या बाहेर परवानगी देणार नाही. एकच अध्यक्ष महाराज, वनमंत्री महोदय इथे आहे, त्यांना माहिती आहे, बोलू द्या म्हणतात. असं काय करता हो आमच्यावर चंद्रपूर जिल्ह्यावर? अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लोहा डोंगरी खाण ही केवळ 35-36 हेक्टरवरती होत आहे आणि त्याच्या उत्खननाकरता शासनाने परवानगी दिलेली आहे. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अध्यक्ष महत्वाचं असं आहे की ताडोबा आणि या घोडाझरी अभयारण्याच्या मधला जो कॅरिडॉर आहे वाघांच्या संवर्धनाचा, त्याच्या ठिकाणी ही खाणीच्या उत्खननाची परवानगी दिलेली आहे. अध्यक्ष महाराज, आपल्याला माहिती आहे की 200पेक्षा अधिक लोकांचा जीव हे जे टायगर आहे, जे आम्ही त्यांचं पालन पोषण करतो, ते आमच्या वन विभागाचा भाग सोडून मानवी वस्त्यामध्ये येतात आणि या लोकांचे जीव घेतात. जर ही खाण त्या ठिकाणी झाली लोहा डोंगरीची तर हा मानवी जीव संघर्ष वाढेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जीव होण्याची शक्यता आहे. आणि त्या ठिकाणी परवानगी देत असताना अध्यक्ष महाराज केवळ 35 हेक्टर जागा आहे. आत्ता त्या ठिकाणी सुरजागड आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मायनिंग ॲक्टिव्हिटी होणार आहे. म्हणून माझी विनंती मंत्री महोदयांना एवढीच असणार आहे की या संबंधीचं एक आंदोलन चंद्रपूरमध्ये इकोप्रोचे बंडूभाऊ धोत्रे यांच्या माध्यमातून सुरू आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनसमर्थन मिळणार आहे. माझी विनंती एवढीच असणार आहे की त्या खाणीला परवानगी रद्द करणार आहे का, आणि त्या संबंधीची एखादी बैठक त्या इकोप्रो बंडू धोत्रे आणि त्या संबंधीचे सगळे योगेशजी दूधपचारे या सगळ्या लोकांना सोबत एक बैठक मुंबईमध्ये किंवा नागपूरमध्ये मंत्री महोदय घेणार असतील तर त्याचं निवेदन करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. क्रॉस करू नका. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य किशोर जोरगेवार यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या ठिकाणी वन विभागाने कुठलीही परवानगी दिलेली नाही. केंद्रीय खनिज विभागानं त्यांना ती जागा मंजूर केलेली आहे. अजून राज्य शासनाच्या वन विभागाची परवानगी दिलेली नाही. आणि मधल्या काळामध्ये नागपूरच्या खंडपीठानं त्याच्यामध्ये सुमोटो हस्तक्षेप केला आहे आणि ते प्रकरण माननीय न्यायालयाच्या अधीन आहे. तर कुठल्याही प्रकारे ते उपोषण करते त्यांना मी काल फोनवर बोललो, तुमचं उपोषण मागे घ्या,
माननीय न्यायालय जे निर्देश देईल त्याचं आम्ही पालन करू. आणि आमची स्वतःची सुद्धा धारणा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा धारणा आहे की अशा प्रकारचा निसर्गाचा ऱ्हास होईल अशा प्रकारची कामे करण्यात येऊ नयेत. आणि शासनाच्या वतीनं म्हणजे वन खात्याच्या वतीनं आम्ही तिथे आक्षेप घेतलेला आहे. ठीक आहे, बोला आव्हाड साहेब. अध्यक्ष महोदय, तुम्ही जोरगेवारांना जी परमिशन दिली ती 1 मिनिटं मी घेतोय. अध्यक्ष महोदय, तुमच्या मतदारसंघाच्या आपल्या वनमंत्र्यांच्या मतदारसंघाच्या बाजूला असलेल्या ठाण्यामध्ये येऊर येथे राजरोसपणाने उत्खनन केलं जातं आहे. त्याच्याविरुद्धचा अहवाल आलेला आहे. त्याच्यामध्ये तहसीलदाराला परमिशन दिली म्हणून दोषी धरलेला आहे. तरी मी आपल्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आपण काही त्याच्यावरती काही कारवाई करणार का? माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी येऊर हा नॅशनल पार्कच्या लगतचा भाग आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांच्या खाजगी जमिनी आहेत, आदिवासींच्या जमिनी आहेत. आणि माननीय जितेंद्र आव्हाड यांनी जर का निश्चित स्वरूपाची कुठल्या परिसरात कुठल्या सर्वे नंबरमध्ये अशा प्रकारचं उत्खनन होते याची माहिती दिली तर त्या संबंधितावर कारवाई निश्चितपणे केली जाईल. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न. अध्यक्ष महोदय, आपण सगळेजण इथं गहन खुणेदार चर्चा करतोय. खरं तर इथं विधानसभेतले बरेचसे सदस्य तक्रारी करतात. मधल्या काळात 137 कोटी रुपयाची तक्रार झाली होती. त्यात मुक्ताईनगरच्या प्रकरणात SIT लागली होती. अध्यक्ष महोदय, त्या SITची वस्तुस्थिती अशी आहे, SIT मध्ये निर्णय झाला. या विधिमंडळ सदस्याने तक्रारीनंतर त्या SITच्या निर्णयानंतर ते प्रकरण हायकोर्टात गेलं. हायकोर्टात अनेकदा विचारणा झाली की शासनाने यात काय म्हणणं आहे. 137 कोटीच्या प्रकरणात शासन अजूनही त्यात अफिडेव्हिट सादर करत नाहीये. त्या जागेवर नोंदीवर त्या नोंदी बदलण्यात आल्या. त्या जागेवर आता विविध बांधकामं तयार झाली. उद्या ऐका उद्या प्रश्न असा निर्माण होईल, 137 कोटीचा बोजा असताना त्या जागेवर विविध बांधकामं झाली, शाळा झाल्यात. तर माझा प्रश्न या सगळ्या संबंधित यंत्रणेला आहे. नाही ऐका, गांभीर्याने घ्या. बघा, या प्रकरणामध्ये काय झालं, या मागच्या प्रकरणामध्ये काय झालं, सरकार यामध्ये हायकोर्टामध्ये आपली भूमिका कधीपर्यंत स्पष्ट करेल. 137 कोटी रुपयाच्या कायद्यात असलेल्या तरतुदी, त्या तरतुदीचा अवलंब हा फक्त कागदावरच राहील का, हा माझा महसूल मंत्र्यांना सवाल असणार आहे. नेमकी उत्तर कोणी द्यावं, महसूल मंत्र्यांनी की पालकमंत्र्यांनी? माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न वन मंत्र्याचा नाही आहे, महसूलचा आहे. त्यामुळं मला वाटतं महसूल मंत्र्यांनी पालकमंत्र्यांची मदत घेऊन या उत्तराचं निवारण करावं. हा गुलाब नाही, हा प्रश्न महसूलकडे आहे, हा वनकडे नाही आहे. पण तरी या प्रकरणाची माहिती मला म्हणून एक संक्षिप्त उत्तर मी देतो की या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयामध्ये केस सुरू आहे संभाजीनगरला. आणि या प्रकरणात जे तातडीनं तिथे स्पेशल ॲडव्होकेट लावायचे आहेत ते आम्ही लावू. आणि या महिन्यामध्ये संपूर्ण जे काही हायकोर्टाने जे काही आम्हाला मागितलं आहे त्याबद्दलची भूमिका आम्ही स्पष्ट करू. सांगा ते ना. ठीक आहे अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय आहे. 136 कोटी रुपये दंड झालेला आहे रॉयल्टी चोरीचा. आणि असा दंड झाल्यावर उतार्यावर नावं महाराष्ट्र शासन लागली, सगळं प्रॉपर्टी सन्मान्य गिरीश महाजन साहेब, त्यानंतर हायकोर्ट संविधानातील आर्टिकल 164 च्या अनुषंगाने ही तुमची सामूहिक जबाबदारी असल्यामुळे कदाचित प्रश्नही तुम्ही विचारायला आणि उत्तरही तुम्हाला द्यायला लागेल. प्रश्न क्रमांक 5. बास झालं, आता बास झालं. बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने हा 753 जो आहे हा माझ्या मतदारसंघातून मुक्ताईनगरहून जातोय. आमदार महोदयांनी मांडला तो विषय अतिशय महत्वाचा आहे आणि अतिशय त्या विषयासंदर्भामध्ये मंत्री महोदयांनी मोघम उत्तर दिलेलं आहे. मतदारसंघ आहे ना, मोघम उत्तर दिलेलं मतदारसंघ आहे हा माझ्या मतदारसंघातल्या. त्यांनी अतिशय मंत्री महोदयांनी मोघम उत्तर दिलेलं आहे. मला असं वाटतं की मंत्री महोदय किंवा सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, हे चूक आहे. अशा पद्धतीमध्ये जर का दुसरा कोण असता तर त्याच्यावर कारवाई झाली असती.
त्याला संपवून टाकलं असतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असं झाल्यानंतरही अशा पद्धती सॉफ्ट कॉर्नर करणे हे चूक आहे. या पद्धतीमध्ये हा चुकीचा विषय आहे मंत्री महोदय. आणि अशा पद्धतीत जर होणार असेल तर समाजाचं किंवा समाजाच्या एका मोठ्या वृत्तीचं आपल्याकडे दुर्लक्ष होईल की सरकार व्यवस्थित काम करत नाहीये. सरकारमध्ये दररोज आपल्यावर समोर जे आक्रमण करत असतात, हे झालं ते झालं ते झालं, आणि ठीक आहे, बसा बसा त्यांनी बसा. कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केलेला आहे. ऐका सर, ते तुम्ही जरा सोडत नाही. तुम्ही 136 कोटी रुपये दंड झालेला आहे आणि तरी पण शासन काही करत नाही. ठीक आहे, मंत्री महोदयांनी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. शासन योग्य कारवाई करणार आहे. चला. हा सभागृहात आता अध्यक्ष महाराज, सभागृहात नवीन विषय सुरू झालेला हा कुठल्या ह्याच्यात आहे मला कळला नाही. हा जळगावच्या जिल्ह्यातला काही वेगळा प्रश्न तर इथं नाही आहे, पण आपण चर्चेला आणला तो. अध्यक्ष महाराज, अशी सगळ्यांना संधी द्यावी प्रत्येकाच्या जिल्ह्याची चर्चा करायला. अध्यक्ष महाराज, माझा 5वा क्रमांकावरच मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, 5वा. अध्यक्ष महाराज, 5व्यावरच आहे. बोला बोला, मी ऐकतोय. झेंडेपार येथील खानपट्टा धारकाचा जो इश्यू आहे अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयाने उत्तरात सांगितलं की केंद्र सरकारने त्याला मान्यता दिलेली आहे, पण आम्ही त्यांना वनविभागाची मान्यता दिली नाही असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, ज्या ठिकाणी सुरजागड असेल, अनेक गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रकल्प झाले आता होतात आहेत, खानपट्टे तिथं दिलेले आहेत. तिथं मोठी सगळी झाडाची जंगलं सगळी तोडली गेलेली आहेत. त्याला वनविभागाने कुठल्या आधारावर त्यांना परवानगी दिली हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जसं तुम्ही म्हणालात ते म्हणे की केंद्र सरकारने दिलेली आहे, राज्य सरकारचं काय अडचण आहे त्याच्यामध्ये काही हा विषय येणार नाही. पण अध्यक्ष महाराज, त्याप्रमाणे केंद्र सरकारने मान्यता दिली इथं असं आपण मान्य करू. तर अध्यक्ष महाराज, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाघांची संख्या वाढलेली आहे. चंद्रपूर जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये वाघाच्या दहशती आणि वाघ आता शेतामध्ये फिरतात. शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचा जीव त्या ठिकाणी चाललेला. अध्यक्ष महाराज, त्याला आपण काय पैसे देतोय, ते पैशाने काही जीव वापस येऊ शकत नाही. आणि म्हणून या पद्धतीच्या या खानपट्ट्यांना मान्यता देण्याच्या पहिले हे सगळे व्याघ्र प्रकल्प आहेत. आणि या व्याघ्र प्रकल्पामध्ये तुमचे वाघच सुरक्षित नाही, म्हणजे इकडे शेतामध्ये येतात आणि लोकांचा, निरपराध लोकांचा जीव जातो. आणि म्हणून या प्रकरणामध्ये जसं गडचिरोलीमध्ये आपण स्टील हब करत असताना सगळी जंगलं तोडलीत. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की 300 कोटी झाडं लावू, पण झाडं, नैसर्गिक झाडं आणि आपली लावलेली झाडं त्याच्यात खूप फरक पडतो. पण मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की हा झेंडेपारचा प्रश्न जो विजय वडेट्टीवारांनी या ठिकाणी लावलेला आहे, या ताडोब्याच्या जंगलामध्ये या पद्धतीचं हे कुठलंही कृत्य होता कामा नये. कारण की ताडोबा हे आमच्या भागातलं आता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात पर्यटकांसाठी, वन्यप्राणी प्रेमियांसाठी आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं स्थान ठरलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठलीही मान्यता मिळणार नाही आणि शासन त्याची पूर्ण जबाबदारी घेईल, ही हमी आम्हाला आपण रेकॉर्डला द्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य नाना पाटोले यांनी हा जो प्रश्न विचारला आहे तो जोरगेवारांनी स्कोपच्या बाहेरच्या प्रश्नाची या ठिकाणी उच्चार केला. फक्त त्यांना सन्मानित करण्याकरता मी स्कोपच्या बाहेर जाऊन उत्तर दिलं की ज्या ठिकाणी केंद्रीय गौण खनिज मंत्रालयाने ती जागा त्यांना देऊ केलेली आहे आणि वन विभागाचा अभिप्राय मागितलेला आहे. मी स्वतः तिथल्या बऱ्याचशा आमदारांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यावर स्वतःची भूमिका मांडलेली आहे की अशा प्रकारच्या वनाचा ऱ्हास करून कुठल्याही गौण खनिजाचं उत्खनन करण्याकरता परवानगी देण्यात येऊ नये. मधल्या काळामध्ये नागपूर खंडपीठाने त्या ठिकाणी सुमोटो त्या ठिकाणी हे प्रकरण आपल्या कक्षात आणलेलं आहे. त्याच्यावर अंतिम निर्णय येण्याचा बाकी आहे. पण राज्य शासनाची भूमिका नानासाहेब पाटोले यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाडांचा एकूण परिसर आहे तशा ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही खनिजाच्या धातूच्या खाणी होऊ नयेत हे मत शासनाचं आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय,
हा प्रश्न वाढीव भावाने शेतकऱ्यांना खते किंवा बियाणे विकण्यासंदर्भात आहे व त्यावरील कारवाईबाबत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे सर्व भरारी पथकं असतात कृषी विभागाचे, बऱ्याचदा ते फक्त नावापुरतेच असतात. तुम्ही जर बघितलात एकंदरीत या कारवाया जे होतात ते फक्त नावापुरतेच होतात आणि पुढे या केसेसचं काही होत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सन्माननीय कृषी मंत्री महोदय अत्यंत संवेदनशील आहेत. ते फक्त सभागृहाचे नाही तर सर्व शेतकऱ्यांचे देखील मामा आहेत, आमचे दत्तात्रय मामा. त्यामुळे मी त्यांना स्पेसिफिक काही प्रश्न विचारू इच्छितो की अध्यक्ष महोदय, जसं सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ट्रस्टचे जे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये किती बेड उपलब्ध असणार आहेत याचा डॅशबोर्ड तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तशा प्रकारचा निर्णय आदरणीय कृषीमंत्री घेतील का, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या भागामधील कुठल्या खत विक्रेत्याकडे किती खताचा स्टॉक आहे, DAP असेल, बियाणे असतील, असा काही आपण निर्णय घेणार आहात का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या जे हमीभावावर खरेदी केंद्र जे आहेत नाफेड करून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची लूट चालू आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने प्रतिगोणी 50 किलो 500 ग्रामची ही भरती निश्चित केली असताना सध्या हे जे खरेदीदार आहेत ते मात्र 51 किलो 200 ग्राम भरती घेत आहेत. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, शासनाकडून हमाली ही 55 रुपये ठरली असताना 70 ते 100 रुपये ही हमाली घेत आहेत. तिसरा विषय अध्यक्ष महोदय, शासनाच्या निकषानुसार 150 ग्राम हरभऱ्याला 14% मॉइश्चर हे निश्चित केलं असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना कट्टी लावून त्यांची लूट होत आहे. अध्यक्ष महोदय, अशा नाफेड केंद्रावरती आपण कारवाई करणार का? आणि तिसरा शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, की मागच्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या खत विक्रेत्यांवर बियाण्यांवर कारवाई झालेली आहे त्यांच्या केसेसचं नक्की काय झालं याचा आपण आढावा घेणार का? धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य राजेश पवार यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, खरं तर हा विषय नायगाव जिल्हा नांदेड तालुक्यातील कृषी सेवा केंद्राच्या आज सभागृहात इतकी रासायनिक चर्चा खताच्या उभी विषयी राहून आहे. कशाला होते? सगळ्यांनी जागेवर या बसा ना. बाबतीमध्ये निश्चित प्रकारे दोन्ही बाजूनी शेतकरी पुत्र संघर्ष समिती नांदेड यांनी हा खरं तर हे निवेदन खताच्या चढ्या दराने विक्रीबाबत दैनिक ॲग्रोमध्ये प्रसिद्ध केले होते. त्यानुसार आपण नांदेड येथे नाही, एक मिनिट बघा, मी दोनदा स्वतः सांगितलं सभागृहात तुम्ही असं बगीच्यात फिरल्यासारखे उभे राहून प्रत्येक जण जाऊन बोलताय, चालणार नाही. चला. अध्यक्ष महोदय, सदस्यांच्या प्रश्नाप्रमाणे नांदेड येथील आपण जिल्हा कृषी अधिकारी नांदेड यांनी 5/12/2025 आदेशाने नायगाव येथील कृषी सेवा केंद्र धारकांची तपासणी करण्याकरता कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या आदेशाखाली भरारी पथकाची आपण स्थापना केली होती. आणि भरारी पथकाने ज्यावेळेस त्यांनी भेट दिली त्या टायमाला 8/12/2025 रोजी नायगाव येथील रासायनिक खत केंद्र 7 केंद्रावरती त्यांनी तपासणी केली आणि त्यामध्ये साधारणतः 4 विक्रेत्यांनी MRP पेक्षा जास्त दराने विक्री केले आणि 3 विक्रेत्यांनी खत उपलब्ध नसतानाही शेतकऱ्यांना खत उपलब्ध नाही असं सांगितल्याचे आढळून आले. त्याप्रमाणे आपण हे 7 जणांवरती आपण त्यांची निलंबनाची कारवाई केलेली आहे. आणि या बाबतीमध्ये त्यांनी जे काही नाही दुसरे काही प्रश्न स्कोपमध्ये होते, काय स्कोपच्या बाहेरचे होते, त्या बाबतीमध्ये मी एवढं हे सांगतो की आपण या बाबतीमध्ये सदर अनुषंगाने आयुक्त कृषी यांची प्राथमिक चौकशी त्यांनी करण्यावर शासन स्तरावर आपण त्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या बाबतीमध्ये जो कोण दोषी आढळेल त्या बाबतीमध्ये कडक कारवाई केली जाईल. अध्यक्ष महाराज, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, विधानसभेमध्ये हा प्रश्न दर अधिवेशनात येतं हे आपल्याला पण माहिती आहे. अध्यक्ष महाराज, कुंपणच शेत खाते आहे ही परिस्थिती या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, या खत कंपन्या आणि कृषी विभागाचे अधिकारी आणि खालच्या पातळीवर असं सांगितलं जातं की याचे सगळे धागेदोरे मंत्रालयापर्यंत आहेत अशा पद्धतीचं सांगितलं जातं आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची लूट मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात होते आणि आपल्याला सगळ्यांना चौघत आहे. सभागृहात बसलेले सगळे ग्रामीण भागाचे आमदार असतील त्यांना सगळ्यांना हे माहिती आहे. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की याच्यामध्ये सरकारने सांगितलं की पुढच्या काळामध्ये त्यांचे उत्तर आहेत. दादा घुसे जेव्हा मंत्री होते त्यावेळेसही त्यांनी उत्तर तेच होतं. मधल्या काळामध्ये अजून एक मंत्री आले होते त्यांनी तेच उत्तर दिलं आणि आपणही आता अपेक्षित असेल तेच उत्तर हे आपलं येणार. विखे पाटलांनी तेच उत्तर दिलं होतं. अध्यक्ष महाराज, या निमित्तानं जे शेतकऱ्यांची लूट चाललेली आहे
नकली बियाणं असेल, नकली औषधं असतील, नकली खतं असतील आणि या पद्धतीनं वजनमाप कमी करून त्याचं पैसे लुटणं. खतं तर अध्यक्ष महाराज माती असते खतामध्ये आणि खताचं त्या लेबल असते ते मातीच विकतात. अशा पद्धतीची लूट होते. यासाठी राज्य शासन काय उपाययोजना करणार जेणेकरून शेतकऱ्यांची लूट कधीच या महाराष्ट्रामध्ये होणार नाही, यासाठी सरकार उपाययोजना काय करणार याच्यातलं एक स्पेसिफिक उत्तर आपण द्यावं हीच अपेक्षा आमची. अध्यक्ष महोदय, नानाभाऊंनी जो प्रश्न विचारला ही गोष्ट खरी आहे की काही ठिकाणी निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना एक भेसळयुक्त त्यांना खताच्या बाबतीमध्ये किंवा बियाण्याच्या बाबतीमध्ये हा पुरवठा केला जातो. या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये गुण नियंत्रण आपल्याला माहिती विभाग आहे आणि त्याच्या माध्यमातून निश्चित प्रकारे कारवाई केली जाते आणि अजूनही त्या बाबतीमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे की जेणेकरून ठोस माझ्या शेतकऱ्यांना हे खते बियाणे हे व्यवस्थित मिळाले पाहिजे. जर आपण साधारणतः जर 1 एप्रिल 2025 ते 5 मार्च 2026 ह्याचापर्यंत जर कारवाईचा तपशील गुण नियंत्रण विभागाचा जर घेतला, साधारणतः राज्यामध्ये 1,14,860 बियाणे खते व कीटकनाशक विक्रेत्यांच्या दुकानाची तपासणी ही आमच्या गुण नियंत्रण विभागाच्या माध्यमातून करण्यात आली आणि त्यानुसार 1,543 विक्रेते परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे 1,174 विक्रेते परवाने रद्द करण्यात आलेले आहेत आणि 2,956 ही त्यांची विक्री ही बंद आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे 2,139 बियाणे खते व कीटकनाशक उत्पादनाची तपासणी ही केलेली आहे. त्यामध्ये एकूण साधारणतः 52,910 नमुन्याची तपासणी करण्यात आलेली आहे. त्यापैकी 3,462 नमुने अप्रमाणित आढळून आलेले आहेत. 3,100 मेट्रिक टन खत साठा पण हा जप्त करण्यात आहेत आणि त्या बाबतीमध्ये 147 जणांवरती पोलीस कारवाई केसेस दाखल करण्यात आहेत. अजूनही नानाभाऊ आपला जो प्रश्न आहे तो निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये हे सरकार शेवटी शेतकऱ्यांचं हित जपणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. या बाबतीमध्ये अधिक काय केलं पाहिजे किंवा करणं ह्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासन भविष्यामध्ये कारवाई निश्चित प्रकारे करेल. अध्यक्ष महोदय, एक तर फक्त 15 दिवसाचं निलंबन झालंय, त्यामुळं तुमच्या कारवाईचा कुणावर प्रभाव राहणार नाही, दबाव राहणार नाही. त्यामुळे हे 15 दिवसाचं निलंबन कायद्याप्रमाणे केलंय असं त्यात उत्तरात दिसतंय. माझं म्हणणं माननीय मंत्री महोदय, हे 15 दिवसाचं निलंबन 6 महिन्यासाठी करतील का? आपण ज्यांचे लायसन्स रद्द करता ती लोक त्याच प्रिमायसेसमध्ये त्याच दुकानात नवं दुकान दुसऱ्या नावाने काढतात आणि त्यामुळे याच्यावर तुम्ही प्रतिबंध काय करणार? आणि तिसरा माझा प्रश्न, आता आखाती देशात युद्ध भडकलंय, आता खतांच्या किमती वाढायला लागणार आहेत, तर त्याच्याविषयी तुमच्याकडे काय उपाययोजना आहे? अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की ते 15 दिवसाची कारवाई ही खरं तर जास्त दिवसाची करणं गरजेचं होतं. या बाबतीमध्ये पाटील साहेब मी तुम्हाला एवढंच सांगतो की स्वतः मी या बाबतीमध्ये सदर प्रकरणामध्ये मी आयुक्त कृषी यांना ताबडतोब यामध्ये चौकशी करून खरं तर 15 दिवस तसं कमी 6 महिन्याच्या बाबतीमध्ये आपण निलंबितच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं. या बाबतीमध्ये हे जे 15 दिवसाच्या ऐवजी 6 महिने हे दुकान निलंबित केली जातील. खताच्या बाबतीमध्ये नाही या बाबतीमध्ये चौकशी मी म्हणलं चौकशी हे निलंबित करून या बाबतीमध्ये असं घडणार नाही हे काळजी घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, माझं उत्तराला ऑब्जेक्शन आहे. अध्यक्ष महोदय, माझा 2 प्रश्नाची उत्तरं आली नाहीत, त्यातला एका प्रश्नाचं अर्ध उत्तर आलं. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्ही त्या प्रिमायसेसचा वापर परत होणार नाही याची अट घातली नसेल तर ती घालणार का? आणि ते दुकान 6 महिन्यासाठी आपण हे करताय, ठीक आहे, सस्पेंड करतोय आता आपण, पण पूर्ण रद्द करतायत त्यावेळी त्या घरातले फॅमिली मेंबर आणि ते प्रिमायसेस यांच्या नावाने नवीन दुकान होणार नाही याची काळजी तुम्ही काय घ्याल? आणि आखाती देशात जे आता युद्ध भडकलंय त्यामुळं गॅस आणि फर्टिलायझर सगळ्याच्याच किमती भडकणार आहेत,
त्याच्यासाठी आपल्या उपाययोजना काय आहेत? महोदय, माननीय जयंत पाटील साहेबांनी ज्या काय सूचना केल्या आहेत, निश्चित प्रकारे ते करताना त्यांच्या घरामध्ये ज्याचं लायसन आहे त्याच्या घरामध्ये किंवा त्या प्रिमायसेसमध्ये त्या बाबतीमध्ये ते राहणार नाही याची आम्ही निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये त्याप्रमाणे सूचना दिल्या जातील. दुसरं आपण सांगितलं की खताच्या बाबतीमध्ये आपण काय सांगितलं, खताच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आज आपल्या राज्यामध्ये आजही खताचा साठा किंवा पुरवठा व्यवस्थित आहे. अजूनही त्या बाबतीमध्ये आज जर राज्यस्तराचा जर विचार केला तर साधारणतः 31,31,35,000 मेट्रिक टनाचे आपल्याला मंजूर आपल्या आवरटन आहे आणि प्रत्यक्ष उपलब्ध साठा हा 39,79,000 आहे. त्यामुळे आपल्याकडे शिल्लक साठा खताच्या बाबतीमध्ये आहे. आणि मगाशी नांदेड जिल्ह्याचा त्यांनी सदस्यांनी प्रश्न विचारला होता, नांदेडच्या बाबतीमध्ये सुद्धा शिल्लक साठा खताच्या बाबतीत आजही खताच्या बाबतीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलंय की 266 रुपये युरियाची किंमत आहे आणि 325 रुपये घेतले जातात, तर होय असं उत्तर दिलंय. मग ह्याच्यावर कारवाई काय होणार? आणि अध्यक्ष महोदय, युरिया घेत असताना युरियाबरोबर लिंकिंग केलं जातं आणि शेतकऱ्याबरोबर दुकानदार देखील पिळवणूक होती आहे. तर या लिंकिंगच्या संदर्भात मंत्री महोदय कडक प्रत्येक वेळी बैठक पण घेतली आपण, परंतु निर्णय काय होत नाही. मात्र खत घेताना लिंकिंग घेतल्याशिवाय 2,000चं युरिया मिळत नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर आपल्या सर्वांना माहिती की शेतकऱ्यांचा लिंकिंगच्या बाबतीमध्ये किंवा अनेक सदस्यांच्या नेहमीच त्या बाबतीमध्ये तिथल्या भागातले शेतकरी त्यांना मागणी करत असतात आणि त्यांची जी मागणी रास्त या बाबतीमध्ये खरं तर या बाबतीमध्ये सखोल अशी त्या बाबतीमध्ये चर्चा होणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे. या बाबतीमध्ये अनेक सदस्यांनी आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक सदस्यांनी या बाबतीमध्ये तक्रारी केल्या आहेत. आज त्यांनी अभिजित पाटील यांनी तक्रार मांडली, यामध्ये खरंच ती तक्रार ही रास्त आहे. या बाबतीमध्ये जे सदस्य या बाबतीमध्ये त्या सदस्यांची सर्व सदस्यांची या बाबतीमध्ये सर्वांना एकत्र त्या सगळ्यांची कमिटी किंवा त्यांची एक बैठक ही निश्चित प्रकारे लावली जाईल. संपलेला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 135च्या पोटकलम 4 अन्वये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांचे सन 2024-2025 या वर्षाचे वार्षिक लेखे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांचे सन 2024-25 या वर्षाचे वार्षिक लेखे. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे सन 2024-2025 या वर्षाचे वार्षिक लेखे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचे सन 2024-2025 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहात ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ अधिनियम 2014च्या कलम 37(2) अन्वये महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचे सन 2024-25 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहात ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ अधिनियम 2014च्या कलम 37(2) अन्वये महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ मुंबई यांचे 2020-21 ते 2023-24 या वर्षाच्या वार्षिक अहवाल सभागृहात मांडतो. सदर्व अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. वार्षिक लेखे व अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक लेखे व अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय दिव्यांग कल्याण मंत्री अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांचे सन 2019-2020 तसेच सन 2021 ते 2022 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाचे कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. इन्फॉर्मेशन आपण घेत नाही आहोत. नाही, पण ते आपण औचित्य घेणं त्यावेळेला मांडा. अध्यक्ष महाराज, मी मागच्या आठवड्यामध्ये या सभागृहामध्ये जो मुद्दा उपस्थित केला होता, अध्यक्ष महाराज, JNPT मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा भाजीपाला असेल, केळी असतील, द्राक्ष असेल, आलू असेल, कांदा असेल, शेती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डम होऊन पडलेला. अध्यक्ष महाराज, ट्रकाच्या लाईन लागलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, सरकार
कडे आम्ही त्या दिवशी विनंती केली की केंद्र सरकारकडून आम्ही त्या ठिकाणून मदत मागतो आहे, पण अध्यक्ष महाराज त्यांनी तिथं जे आपण जे काही त्याला लागणारा जो भार होता तो कमी केलेला अशा पद्धतीचं काल आम्ही पेपरमध्ये वाचलं, टी व्हीमध्ये बघितलं. अध्यक्ष महाराज इतके दिवस त्या ठिकाणी हा माल डम असल्यामुळे अध्यक्ष महाराज तो सगळा खराब झाला आणि ज्या ठिकाणी एअर कंडिशनमध्ये जो ठेवला गेलेला आहे त्याचा खर्च वेगळा लादला जातो आहे. अध्यक्ष महाराज जो छोटा व्यापारी आहे जो खाडी देशामध्ये हा माल मोठ्या प्रमाणात पाठवतो त्याचंही नुकसान झालं आणि पर्यायानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. माझं आपल्याला या ठिकाणी एवढीच भूमिका अशी आहे की राज्याचे महसूल मंत्री आहेत ते मुख्यमंत्र्याच्या नंतर त्यांची जबाबदारी महत्त्वाची आहे. अध्यक्ष महाराज या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की त्या ठिकाणी तातडीनं ह्या सगळ्या गोष्टीला आपण लक्ष घातलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा जो शेतीचा माल मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, जे गारमेंटवाले आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर बँकेचा बोजा वाढतो आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमधली ती परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला आपण न्याय दिला पाहिजे. नाहीतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि छोट्या व्यापाऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि विदारक परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माननीय महसूल मंत्री आपण या ठिकाणी आहात, मला आपल्याला विनंती करायची की आपणही सुद्धा त्या ठिकाणी गेलं तर आपल्याला ते विदारक परिस्थिती पाहायला मिळेल. ट्रकाच्या लाईन लागलेली आहे आणि त्या ठिकाणी कंटेनर असे पडलेले आहेत की त्याला काही सोय नाही आणि अजूनही युद्ध थांबण्याची कुठली परिस्थिती त्या ठिकाणी नाही आणि त्याच्यामुळे आपण तातडीने लक्ष करावं आणि शेतकऱ्यांना आणि छोट्या व्यापाऱ्याला वाचवावं या आग्रहाची विनंती या ठिकाणी करतोय. चला लक्षवेधी 1 2 वाजता CM साहेबांचा रिप्लाय आहे. लक्षवेधी पूर्ण व्हायला पाहिजे प्रभू साहेब. माननीय नानाभाऊ पटोलेजींनी अत्यंत महत्त्वाची सूचना सभागृहात मांडलेली आहे. राज्य शासन दखल घेईल. चला लक्षवेधी 1 ओळखता काय एवढा आवाज कशाला चालवायचा? शांतपणे सांगा ना, पटकन सांगा पटकन. अध्यक्ष महोदय, सध्या इराण आणि त्या परिसरातल्या युद्धाचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये आणि खास करून महाराष्ट्रात आणि मुंबईत होतोय. आज गॅस घरगुती आणि व्यावसायिक गॅस हा थोडा मोठ्या प्रमाणात होतोय. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात सरकार नेमकं काय करणार आहे ते एकदा लोकांना कळू दे ना. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आम्हाला फोन येतात आमदारांना की साहेब आमच्या घरी गॅस नाहीये, व्यावसायिक ठिकाणी गॅस नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यावरती मान्य मंत्री महोदय त्यांनी सांगावं. यायच्या आधी हा विषय मांडला गेलाय. आपण सभागृहात यायच्या आधी सन्माननीय सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सविस्तर हा विषय मांडला. त्याच्यावर अध्यक्षांनी रुलिंग दिलेलं आहे. चला लक्षवेधी 2 अध्यक्ष आले का? अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आजची लक्षवेधी ही राज्यातल्या सगळ्या विद्यार्थी, उच्च तंत्र शिक्षणचे सगळे शिक्षक आणि त्यांच्या संस्था आणि राज्य सरकार याच्या संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, आपण मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं प्रचंड पैसे हे उच्च तंत्र शिक्षण विभागाला देत असतो. एखादा विद्यार्थी EBC असेल, OBC असेल तर राज्य सरकार 50% कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी तंत्र शिक्षण विभागाला त्या विद्यार्थ्याच्या फीसचं देतं. SC आणि BC असेल तर 100% पैसे हा समाज कल्याण विभाग त्या ठिकाणी देतो. तीच अवस्था आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजाची आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार हजारो कोटी रुपये आज फीसच्या रूपानं या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी देत असतात. सुमारे साधारणतः 2000 कोर्सेस या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी अत्यंत महत्त्वाची याच्यासाठी आहे की आज प्रत्येक पालक स्वतःच्या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी पोटाला चिमटा घेऊन त्या ठिकाणी फीस भरत असतो. एक उदात्त हेतू राज्य सरकारनं घेतला
आणि फी रेग्युलेटरी ऑथॉरिटीची स्थापना या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, ही फी रेग्युलेटरी ऑथॉरिटीची स्थापना करताना राज्य सरकारचा शुद्ध हेतू होता की याच्यामध्ये संस्थांनी जास्त काटामारी करू नये, विद्यार्थ्यांच्याकडून जास्त शुल्क घेऊ नये किंवा पालकांना त्याच्या खिशाला कात्री लागू नये, असा एक शुद्ध उद्देशानं या ठिकाणी FRAची स्थापना झाली. परंतु मागच्या 8-10 वर्षामधली जर तुम्ही प्रकरणं पाहिली असतील, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ही जी संस्था स्थापन झाली, या संस्थेच्या माध्यमातून पेपरला प्रचंड बातम्या आल्या, नियमबाह्य शुल्क वाढवून दिलं, काही संस्थांना शुल्क कमी केलं, परंतु ही ऑथॉरिटी ही राज्य सरकारच्या अखत्यारीत ठेवली गेली नाही. त्याचा तोटा आपल्याला फार मोठा झालेला दिसतोय. या ठिकाणी आपल्या निदर्शनास मी काही गोष्टी इथं आणू शकतो. अध्यक्ष महोदय, कॅगचं ऑडिट हे सगळ्यात महत्त्वाचं राज्य सरकारचं ऑडिट आहे. या कॅगच्या ऑडिटचा रिपोर्ट मी या ठिकाणी आणलेला आहे. या कॅगच्या ऑडिटमध्ये त्यांनी सांगितलं आहे अत्यंत गंभीर अशा त्रुटी आज FRAच्या कारभारामध्ये या ठिकाणी सापडलेल्या आपल्याला दिसत आहेत. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे, यामध्ये काही कर्मचारी आहेत, जे कर्मचारी आपण विद्यार्थ्यांच्या फीमध्ये या ठिकाणी त्यांना आपण कामाला लावतो. अरे डाटा एंट्री ऑपरेटरला पगार किती असू शकतो? अध्यक्ष महोदय, 90,000 रुपये पगार डाटा एंट्री ऑपरेटरला आहे. आज डाटा एंट्री ऑपरेटरला बाहेर बघायला गेलं, कंत्राटी डाटा एंट्री ऑपरेटर त्यांनी सांगितलेलं आहे, स्पेसिफिक लिहिलेलं आहे, लीना जगदाळे यांना 114% वाढ देऊन 90,000 रुपये पगार दिला जातोय. आणि दुसरं त्यांनी सांगितलंय कीर्ती गुप्ता यांना 116% वाढ दिलेली आहे आणि त्यांनाही पगार असा दिलाय. अशा पद्धतीनं FRAमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना काय एवढे पगार दिले जातात? त्याच्यानंतर आम्हाला मोडच लक्षात आला. अध्यक्ष महोदय, आम्ही काही केस स्टडी केल्या, त्या केस स्टडीमध्ये आमच्या लक्षात आलं आज आम्ही जे कोट्यावधी रुपये या ठिकाणी देतोय, हे कोट्यावधी रुपये जात आहेत कुठं? अध्यक्ष महोदय, विद्यार्थी पालकांची जर एखादी संस्था जर फी देणार असेल तर त्याचं बांधकाम किती आहे, त्याच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर किती आहे, त्याचे शिक्षक किती आहेत, याच्यावरती फी ठरवली जाते. परंतु अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काही अपप्रवृत्ती आल्या आणि मग त्या ठिकाणी मात्र फार मोठा घोटाळा झाला. ज्या संस्थांना 75,000 रुपये फी लागणार होती, पालकांना 75,000 रुपये भरायचे होते, त्या ठिकाणी सेटलमेंट करून 1.5 लाख रुपये फी ठरवण्यात आली. त्या 1.5 लाखातले 30% पैसे हे FRAच्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या खात्यावरती वळवून घेतले. अध्यक्ष महोदय, हे फार मोठा घोटाळा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक ऑडिट रिपोर्ट दाखवतो. प्रश्न घ्या ना. प्रश्न अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा आहे. या ठिकाणी कोटी विद्या एक अशा पद्धतीचे OWला काही केसेस झालेल्या आहेत. त्यातली एक केस सांगतो, कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्टची केस आहे. 120 कोटी रुपये या ठिकाणी सायपन झालेले आहेत आणि हे राज्य सरकारला माहिती होऊन सुद्धा या राज्य सरकारनं कुठलीही गोष्ट केली नाही किंवा FRAनं काय केलेलं नाही. या ठिकाणी पॅरलल बोगस अकाउंट काढलेले आहेत आणि राज्य सरकारचे पैसे डायरेक्टली त्या ठिकाणी त्या खात्यावरती डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, यांच्या ऑडिटेड रिपोर्ट आहेत. या ऑडिटेड रिपोर्टमध्ये क्लिअर कट म्हणलेलं आहे की या पैसा जो त्यांच्याकडे बोगस गेलेला आहे तो राज्य सरकारच्या दुसऱ्या कुठल्या तरी मोठ्या योजना घशात घालण्यासाठी गेलेला आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय या ठिकाणी तुम्हाला दिसते. प्रश्न घ्या ना. आता माझा प्रश्न जवळजवळ 10 मिनिटं तुम्ही द्या. डेव्हलप करताय. त्याच FRAचा जो धर्मेंद्र मिश्रा जो त्याचा, अरे मला पहिल्यांदा बोलू द्या, नंतर प्रश्न विचारणार. प्रश्न तुम्ही 10 मिनिटं झाला डेव्हलप करा. धर्मेंद्र मिश्रा नावाचा त्याचा सदस्य आहे. त्या सदस्यानं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीच्या 11 EOWच्या केसेस या ठिकाणी झालेल्या आहेत. 40,000 कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि पैसे त्या ठिकाणी डायव्हर्ट झालेले आहेत. माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे. कुठल्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत राज्य सरकारचे हे या ठिकाणी नोंद केलेलं आहे. मला मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे, 40,000 कोटी रुपये राज्य सरकारच्या मागच्या 8 वर्षामध्ये पालकांचे डायव्हर्ट झालेले आहेत. या ठिकाणी माझा मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय, आपण या सगळ्या कारभाराची चौकशी करणार आहात का?
आज त्या ठिकाणी एक माजी न्यायमूर्ती बसलेले आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. सगळ्या तिथल्या शिक्षक संघटनांनी, संस्था चालकांनी, सगळ्यांनी त्यांना हे निदर्शनास आणून देऊन सुद्धा त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केली जाते आहे. आपण यांना कार्यमुक्त करणार का? आणि या FRAची चौकशी तुम्ही स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम घेऊन करणार का? ह्या आर्थिक घोटाळा 11 ठिकाणी राज्यातल्या ठिकाणी त्या ठिकाणी रजिस्टर झालेला आहे. त्याच्यामधले चार्जशीट 2023च्या घोटाळ्याची चार्जशीट आजही या ठिकाणी दाखल झालेली नाहीये. याच्यावर दबाव कोणाचा आहे? या सगळ्याची आपण चौकशी करून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना न्याय देणार का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, या सगळ्या घोटाळ्याचा मनी ट्रेल अभ्यासून तुम्ही त्या ठिकाणी ज्या पालकांच्याकडून जास्त शुल्क या ठिकाणी घेतलेलं आहे, हे शुल्क तुम्ही या ठिकाणी पालकांना परत करणार का? यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार का? असे 2 स्पेसिफिक प्रश्न माझे आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानंतर, आणि तो निर्णय यामुळेच झाला की फी अव्वाच्या सव्वा आकारली जाते, मग त्या फीमधून विद्यार्थ्यांच्या हितापेक्षा बाकी सगळ्या गोष्टी केल्या. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की आपण फी निर्धारण समिती FRA फी रेग्युलेशन ऑथॉरिटी अपॉइंट करावी. ती कशी अपॉइंट करावी याच्या पण गाईडलाईन्स मिळाल्या. त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अतिशय सक्षमपणे ही फी शुल्क निर्धारण समिती काम करते. कार्यपद्धती काय आहे की प्रत्येक कॉलेजने त्यांचा गेल्या वर्षीचा सगळा खर्च ऑडिटेड बॅलन्स शीटच्या फॉर्मॅटमध्ये द्यायचा, आणि मग त्यातले जे खर्च शुल्क निर्धारण समिती मान्य करेल त्या खर्चाच्या टोटलला विद्यार्थी संख्येने भागल्यानंतर फी येते. जी फी साधारणतः ठरवली आणि पुढचे 2 वर्ष त्यांना वाढवून नको असेल तर त्यांनी तसं कळवायचं, आणि साधारणतः 3 वर्ष ती फी कंटिन्यू होते. आता यातल्या 80-85% मुलांची फी ही सरकार त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, OBC, आणि नव्यानं जो गेल्या वर्षीपासून निर्णय केला की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या पाल्यांची, प्रामुख्याने मुलींची फी 100% सरकार भरणार, अशी ती वेगळ्या मार्गाने संस्थांना मिळते. आणि पहिला मुद्दा जो आहे तो, जर ते म्हणतायत ते खरं निघालं तर ते सरकारचं नुकसान आहे. सरकारला भरून द्यायला लागेल, सरकारला त्या कॉलेजनी भरून द्यायला लागेल. पालकांनी भरण्याचा मुद्दा कमी आहे. जिथे पालकांनी भरलेले असेल तिथे पालकांना मुद्दा येईल. पण मुद्दा असा आहे की आत्ता तरी त्याची फी कशी ठरवायची याची एक पद्धती झाली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये प्राध्यापक नसतानाही प्राध्यापक दाखवले जातात, त्यांचा पगार दाखवला जातो, एखादं बांधकाम झालेलं नसताना बांधकाम झालं असं दाखवलं जातं, वाढीव बांधकाम दाखवलं जातं, आणि त्यामुळे ते खर्च भागिले विद्यार्थी यातून येणारी फी वाढीव येतात. मला असं वाटतं की याच्या चौकशीमध्ये आपण जाऊ. त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत, त्या उदाहरणांनाही आपण रेकॉर्डवर घेऊ. आणि त्यामुळे निवृत्त न्यायाधीशाची, का निवृत्त न्यायाधीश करायला लागेल? कारण ह्या शुल्क निर्धारण समिती FRA फी रेग्युलेशनचा अध्यक्ष हा रिटायर्ड हायकोर्ट जज असतो. आता त्यांची चौकशी करायला त्याच्या समकक्ष द्यायला लागेल. म्हणून रिटायर्ड हायकोर्टची चौकशी समिती आम्ही नेमतो, आज तशी घोषणा करतो, त्याची 1-2 दिवसात ऑर्डर काढतो. कारण आपल्याला त्याप्रमाणे एक 10-12 नावं काढून त्यांना द्यावं लागतं. आणि यांच्याकडे जेवढे पुरावे आहेत ते सगळे पुरावे त्यांच्याकडे त्यांनी द्यावेत. जर एवढा मोठा घोटाळा लक्षात आला तर मग त्याची SIT पण करायला लागेल, त्याचा FIR दाखल करायला लागेल, त्याची EOW करावी लागेल. ही सगळी प्रक्रिया त्यांनी पण एक सक्षम सदस्य म्हणून मॉनिटर करावं, आणि आम्ही पण अतिशय संवेदनशीलतेने ते करतो. चला पुढचं प्रशांत महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी आता खरं म्हणजे त्यांच्या उत्तरामध्ये शेवटी त्यांनी दिलेलं होतं की विधान परिषदेमध्ये सुद्धा हा प्रश्न आला आणि त्यानंतर तुम्ही करताना आता सांगितलंच की 2-3 दिवसामध्ये करतोय. म्हणजे कमीत कमी हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर ही कमिटी आपण स्थापन झालेली असेल. आणि माझं फक्त त्याच्यामध्ये एक सबमिशन आणि विनंती अशी होती, समकक्ष न घेता 1 स्टेप अबू आपल्याला घ्यावे लागेल त्यांच्या इन्क्वायरी करता. आपण सन्माननीय रिटायर्ड जज महोदयांच्या हाताने जे करतोय, एकतर एक्झिस्टिंग जजच्या महोदयांच्या हाताने आपण घेतलं तरी चालेल, किंवा ज्या पदावर ते रिटायर झालेले आपण घेतोय जज महोदय, त्यांच्या 1 स्टेप अबू अशा जज महोदयांच्या अखत्यारीतमधली कमिटी आपण घेणार का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला इतक्या मोठ्या गोष्टी, आणि विधान परिषदेत सुद्धा हा प्रश्न आलाय, बरेच अधिकारी महोदय याच्यामध्ये प्रायमा फेसिया लक्षात आले असतील,
या चौकशीच्या हद्दीपर्यंत त्यांना अप्रशासकीय कामामध्ये, त्यांना त्या कामावर न ठेवता अप्रशासकीय कामामध्ये तुम्ही त्यांना हेडक्वार्टरला ठेवणार का? विधान परिषदेत जो प्रश्न आला होता तो एका कॉलेज पुरता होता आणि आपण घोषणा केली की त्याचा FIR दाखल झाला, त्याची चार्जशीटही झाली, तरीही ते सगळं शहापूरचं प्रकरण मॉनिटर करण्यासाठी आपण एक समिती घोषित केली. ती काही रिटायर्ड जज लेवलची नाही आहे, ही मात्र रिटायर्ड जजच्या लेवलची करताना ते म्हणतात त्याचा व्यावहारिक विचार करू. कारण काय झालेलं आहे की आफ्टर रिटायरमेंट कोणी कामच करायला तयार नाही. त्यामुळे आपल्याला एखाद्या विषयासाठी रिटायर्ड जज, रिटायर्ड सेक्रेटरी, रिटायर्ड IAS अशी कमिटी अपॉइंट करायची म्हणजे खूप कष्ट पडतात. पण त्यांची सूचना आपण नक्की विचारात घेऊ आणि त्याच्या काहीतरी तर निष्कर्षाप्रत येऊया आणि मग आपल्याला त्यांना बाजूला ठेवणं, सक्तीच्या रजेवर पाठवणं, सस्पेंड करणं असं करता येईल. त्यामुळे ते म्हणतात तसं हे अधिवेशन संपण्यापूर्वी ही समिती करता आली. रिटायर्ड जज 10 नावं काढून बोलणं सुरू करू, हो म्हणण्याचा जो वेळ लागेल तेवढा, मग त्याची फाईल मूव्ह करायला लागेल, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाईल. शक्य झाले तर अधिवेशन संपण्यापूर्वी करू. एक आठवडा, 15 दिवस, 3 आठवड्यानंतर एक प्रायमरी निष्कर्ष काढू. लक्षात आलं की हे फारच भयंकर प्रकार आहे, तर त्यांना बाजूला ठेवण्याचा विचार करता येईल. चला आता काय राहील? ते FIR झालेले आहेत. माझा मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे, जे 11-12 FIR झालेले आहेत त्याच्यामध्ये राज्य सरकार किंवा आपला विभाग त्या ठिकाणी एक स्पेशल आपला काउन्सिलर त्या ठिकाणी अपॉइंट करणार का? कारण हे आपल्याला फास्ट केले पाहिजेत. जे FIR आहेत झालेले ते 4-4 वर्ष प्रलंबित आहेत, तर ते ॲक्सलरेट करण्यासाठी तुम्ही लिगल कुठला लॉचा एखादी फर्म तिथं डेप्यूट करणार का? आपल्या राज्याला अतिशय सक्षम विधिन्याय खातं असताना आपल्याला वेगळी लॉ फर्म नेमता येत नाही. परंतु जे काही ह्या विषयामध्ये विधिन्यायाशी बोलून, म्हणजे उदाहरणार्थ सरकारी वकील आपल्याला हवा असेल आणि सरकारी वकील असतानाही एखादा त्यातला तज्ज्ञ वकील अपॉइंट करायचा असेल, त्याची फाईल मूव्ह करून परवानगी घ्यायला लागते. या विषयामध्ये एका अधिकाऱ्याची शिक्षण विभागातल्या जबाबदारी करू की ज्याने यांनी जे 11 FIR म्हटले, मग आता शहापूरचं चार्जशीट पण गेला आहे, या सगळ्याचं मॉनिटर करण्यासाठी डेप्युटी सेक्रेटरी लेवलचा एक अधिकारी आम्ही आजच असाईन करतो की या सगळ्याचं मॉनिटरिंग रिटायर्ड जज मिळणं, फाईल मूव्ह करणं हे करू. चला लक्षवेधी 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील हरेगाव या गावामध्ये एक मोठी खंडकरी आणि आकारी पडीत जमीन 4000 एकर आहे. या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. माझ्या श्रीरामपूर तालुक्यातील 9 गावातली 7500 एकर जमीन ही 1918 साली ब्रिटिश शासनाकडून बेलापूर शुगर इंडस्ट्रीला 30 वर्ष कराराने दिली गेली होती आणि स्वातंत्र्यानंतर सीलिंग कायद्याखाली ही जमीन बेलापूर शुगर इंडस्ट्रीकडून शासनाकडे वर्ग झाली होती आणि त्यामध्ये भूसंपादन हे झालेलं नव्हतं. त्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे नुकसान भरपाई देण्यात आली नव्हती. शेती महामंडळ अस्तित्वात आल्यानंतर ही जमीन शेती महामंडळाकडे वर्ग करण्यात आली होती. माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भात एक याचिका दाखल केली होती आणि त्या संदर्भात शासनाने ही जमीन परत मूळ मालकांना आणि त्यांच्या वारसदारांना परत करावी असं सांगितलं होतं. परंतु त्या बाबतीत सरकारने कुठलंही काम केलेलं नाही आहे. 14/8/2014 रोजी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर पूर्वीचा औरंगाबाद खंडपीठाने याबाबत निर्देश देऊनही शासनाने यावरती कुठलीही कारवाई केलेली नव्हती आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये जमीन वाटपाच्या आदेशाचं उल्लंघन झालेलं आहे आणि शासनाने दिलेल्या प्रतिज्ञापत्राचंही या ठिकाणी भंग करून शासनाने ही जमीन खाजगी कंपनीला भाड्याने द्यायचं घाट घातलेलं आहे. तरी मूळ शेतकऱ्यांना व जे आकारी पडीत आणि खंडकरी शेतकरी आहेत यांना ही जमीन परत करावी आणि त्यांच्यावरती होणारा अन्याय थांबवावा अशी माझी शासनाला विनंती आहे. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य हेमंत ओगलेजींनी जी या ठिकाणी मांडलेली वस्तुस्थिती आहे, खरं तर 4000 ही जी जमीन आहे ही जमीन खंडकरी शेतकऱ्यांना परत देण्याकरता मंत्रिमंडळाने निर्णय घेतला. हा निर्णय हा जो
आकारी पडीत जमिनीचा निर्णय या ठिकाणी अभिप्राय घेण्याकरता हा प्रस्ताव राज्यपाल महोदयाकडे केला. कारण एखादा कायदा आपल्याला करायचा असेल, कारण हायकोर्टाने म्हटलं होतं कायदा करावा आणि कायदा करून ही जमीन खंडकरी शेतकऱ्याला द्यावी. या ठिकाणी जेव्हा हा मंत्रिमंडळाने जेव्हा सन्माननीय विखे पाटील साहेब राज्याचे महसूल मंत्री होते तेव्हा त्यांनी मंत्रिमंडळासमोर हा प्रस्ताव आणला. तेव्हाच्या सरकारने त्याला मान्यता दिली आणि हा जेव्हा कायदा माननीय राज्यपाल महोदयाकडे गेला, वडेट्टीवार साहेब बसून जा, वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेब तुम्ही मंत्रिमंडळ तिकडं समोर आहे ओगलेजी, त्यांना संरक्षण द्या. नाना भाऊ संरक्षण द्या तिकडे. तुमच्या सदस्यांना देणार नसेल तर कसं होईल? तिकडे राहणार नाही मग तुमच्यासोबत. खरं तर मग राज्यपाल महोदयांनी या कायद्यावर राष्ट्रपतीचं मत घ्यावं असं या ठिकाणी फाईलवर लिहिलेलं आहे. मग ही फाईल आमच्याकडे परत आली आणि राष्ट्रपती महोदयाचं मत घेण्याकरता या ठिकाणी ही आता नस्ती जी आहे ती नस्ती प्रशासनाकडे आहे. पण मधल्या काळामध्ये ही जमीन या ठिकाणी आपल्या MIDCनी डेव्हलप करण्याकरता मागितलेली आहे. आता दोन प्रश्न सरकारसमोर आहे. ही जमीन शेतकऱ्यांच्या विकासाचे प्रकल्प तयार करण्याकरता MIDCला द्यायची, ही जमीन आकारी पळ घोषित करून त्या शेतकऱ्यांना द्यायची. दोन प्रश्न आहे. पहिल्या कायद्याला जेव्हा आपण गेलो तेव्हा राज्यपाल महोदय तेवढंच म्हणणं होतं की बाबा आपण संपादन केलेल्या जमिनी, सरकार जमा केलेल्या जमिनी आपण या ठिकाणी परत द्यायला गेलो तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे निकाल आहे वगैरे वगैरे अनेक गोष्टी आल्या. पण तरी शासनाने हा विचार केला आहे की जेव्हा आम्ही मंत्रिमंडळासमोर पुन्हा गेलो आणि मंत्रिमंडळासमोर गेल्यानंतर या मंत्रिमंडळाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विषयाचं संपूर्ण निराकरण करण्याकरता MIDCला किती द्यावी, खंडकरी शेतकऱ्याचं काय करावं याकरता एक कॅबिनेट सब कमिटी माझ्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे. ही कॅबिनेट सब कमिटी आता याचा विचार करते आहे की खंडकरी शेतकऱ्याकरता काय कायदा करावा, त्यांना जमीन कशा परत कराव्या, किती जमीन MIDCच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी पूरक उद्योग तयार करण्याकरता. एक मधल्या काळामध्ये सौर ऊर्जेच्या प्रकल्पाकरता मागणी आली. दुसरी मागणी हायड्रोजन प्रकल्पाचं म्हणजे आपल्या विमानाचं इंधन तयार करण्याकरता जे या ठिकाणी काही जे इंधन तयार करण्याचा प्रकल्प आहे हायड्रोजनवर, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नेफियर ग्रास या भागातल्या संपूर्ण शेतकरी जे आहेत हरेगाव मळ्याच्या आजूबाजूला किंवा नगर जिल्ह्यातले अहिल्यानगर जिल्ह्यातले या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जो काही या ठिकाणी जे काही आपला चारा निघतो किंवा तिथे नेफियर ग्रास निघेल त्याच्यावरनं एक हायड्रोजन प्रकल्प तयार करायचा असाही प्रस्ताव आहे. अनेक प्रस्ताव या जमिनी करताय. 4000 एकर जमिनी मागणी केलेली आहे. 6576 एकर जमिनी आहे. पण माननीय विखे पाटील साहेब यांनी खूप प्रयत्न केले आहे. आम्हीही प्रयत्न करतो आहे. निश्चितपणे खंडकरी शेतकऱ्याला काही देता येईल का, काही प्रकल्पाकरता देता येईल का, शेतीपूरक प्रकल्प करता येतील का आणि खंडकरी शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी न्याय मिळवून देता येईल का, हे दोनही प्रश्न मंत्रिमंडळ उपसमितीची समोर आहे आणि मंत्रिमंडळ उपसमितीचा निर्णय करणार आहे आणि मग या ठिकाणी याबद्दलचा अंतिम निर्णय ही माझ्या अध्यक्षतेखाली जी असलेली मंत्रिमंडळ उपसमिती करणार आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाची ही जमीन आहे अध्यक्ष महाराज. आणि महाराष्ट्रातले हे जे महामंडळ ज्यावेळेस तयार केले गेले होते अध्यक्ष महाराज, या महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या विकासाची संकल्पना याच्यामध्ये ठेवली होती अध्यक्ष महाराज. शेती विकास महामंडळाची एक मोठी जमीन या नगर जिल्ह्यामध्ये इथं आहे. त्याच्यामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे हे मान्य आहे. त्याच्याबद्दलची मागच्या काळातही चर्चा झाली आणि खंडकरी जे शेतकरी आहेत त्यांना ही जमीन द्यावी अशा पद्धतीचा एक निर्णय त्यावेळेस झाला होता, पण त्याला कोर्टामध्ये चॅलेंज झालं. माझ्या उत्तरात थोडी सुधारणा करतो अध्यक्ष महोदय. खंडकरी शेतकरी जे म्हटलं आहे ते खंडकरी शेतकरी नाही आहे, आकारपडीत शेतकरी, आकारपड झालेले.
अध्यक्ष महोदय, या कार्बोड शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना जमीन द्यावी अशा पद्धतीचाही एक निर्णय मधल्या काळात झाला. पण आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की एक कॅबिनेटने उपसमिती बनवली आणि त्या उपसमितीच्या माध्यमातून ही जमीन आता सौर ऊर्जा प्रकल्प तयार करणाऱ्या याला द्यायची, एनजीओला द्यायची की कुठल्या कंपनीला द्यायची, त्या पद्धतीचा एक निर्णय करायचा आमच्याकडे समोर आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण शेतकऱ्यांना जमीन देत नसाल तर मग महामंडळाच्याच माध्यमातून राज्य सरकारने हे जे 2 उपक्रम चालू करायचा निर्णय सरकार करते आहे तर ते महामंडळाच्या माध्यमातून का करत नाही? हे तर प्रॉफिटेबल आहे. महामंडळाची जमीन आहे. महामंडळाची जमीन परस्पर एखाद्या प्रायव्हेट माणसाला द्यायची. दाऊसमध्ये आपण जे काही निर्णय केलेत त्या निर्णयामध्ये एक इथली मुंबईचीच एका कंपनीला ज्याला 4,000 कोटीचं त्याच्याशी एग्रीमेंट केलं, ज्याचं 6 लाख रुपयेसुद्धा त्याची आर्थिक परिस्थिती नाही, उलाढाल नाही, तिच्याशी 4,000चा आपण करार केला. त्याच कंपनीला आपण देणार, कारण ती योगायोगानं नगर जिल्ह्याचीच आहे, ऑफिस इथं आहे. मग आपल्या या सगळ्या प्रामाणिक धोरणामध्ये आम्हाला शंका व्यक्त होते आहे आणि म्हणून ही शंका व्यक्त होत असताना दुसऱ्या कंपन्यांना हे देण्यापेक्षा, प्रायव्हेट माणसाला देण्यापेक्षा हे या जमिनीचा वापर तुम्हाला तसा करायचा असेल तर महामंडळाच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना आपण का राबवत नाही, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. नानाभाऊंनी मांडलेला प्रश्न हा जरी पॉझिटिव्ह असला तरी एखादा प्रकल्प आपण जेव्हा इंडस्ट्रीयल ॲग्रिकल्चर करतो किंवा कुठल्याही इंडस्ट्री जेव्हा आपण शेती उपयोग करता, शेत उपयोग करता, शेतकऱ्यांच्या उत्थानाकरता, शेतकऱ्याच्या प्रगतीकरता, शेतीमालांना किंवा आजूबाजूच्या परिसराच्या शेतकऱ्यांना या इंडस्ट्रीचा फायदा व्हावा याकरता हा प्रकल्प आहे. आता हा प्रकल्प आपण जर शेती महामंडळाच्या माध्यमातून केला तर MIDCचे जे काही त्यांचे जे काही फॅसिलिटीज आहे, MIDCच्या माध्यमातून जे काही आपण डेव्हलपमेंट करतो तर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटचे जे काही त्याला फॅसिलिटी आहे त्या मिळत नाही आणि त्यामुळं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या फॅसिलिटी त्याला मिळावं म्हणून आपण ही जमीन MIDCला देतो. पण MIDCला देताना आपण रेडी रेकनरच्या जोपर्यंत रेडी रेकनरचे जे काही किंमत आहे आज जागेची, ती रेडी रेकनरची किंमत MIDC शेती महामंडळाला देईल आणि मग MIDC या जमिनीची पुढची विल्हेवाट करेल जो प्रस्ताव आला त्याकरता. असा हा या ठिकाणी प्रश्न आहे. शेती महामंडळ काही जमीन फ्री देत नाही आहे, ती रेडी रेकनरनी पैसे घेणार आहे आणि रेडी रेकनरच्या आजच्या बाजारप्रमाण घेणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जे म्हणता कंपनीचं काय त्याचे असेट वगैरे, कंपनीचं जे काही त्याची बॅलन्स शीट वगैरे आहे, हे जर पैसे भरू शकले MIDCकडे ती कंपनी तरच देता येईल, नाहीतर MIDCलाही त्यांना देता येणार नाही. आणि MIDCला आम्ही केव्हा देऊ जोपर्यंत आमच्या रेडी रेकनरचे पैसे देणार नाही. आता कंपनीला आम्ही डायरेक्ट का देत नाही तर इंडस्ट्रीयल यूज या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे या साऱ्या बाबी आहे. याचाच करता आपण मंत्रिमंडळ उपसमिती तयार केली आहे आणि यावर आपण निर्णय करणार आहोत. हरकत अशी आहे अध्यक्ष महाराज की तुम्ही सरळ खाण्यापेक्षा तुम्ही असं फिरवून खाताय. अध्यक्ष महाराज, तुम्ही सांगताय हे शेती विकास महामंडळाची जमीन आहे आणि शेतकऱ्यांना फायदा व्हावा ही संकल्पना आपली आहे, हे आपण या ठिकाणी स्पष्ट मांडलं. मग आपण विमानाला इंधन तयार करण्यासाठी ज्या पद्धतीनं काही गवत आणि त्या पद्धतीचं काही आपण त्या पद्धतीचं तयार करून त्या पद्धतीने एका कंपनीला आम्ही देणार आहोत, तर मग शेती विकास महामंडळ करू शकतं ना महामंडळाचं. कारण की तुम्ही म्हणतात की MIDCचे फायदे याला लागू होणार नाही. हो, ते महामंडळ ते सरकारचंच आहे. तुम्ही कॅबिनेटला धोरण घ्या आणि त्याला जे MIDCचे धोरण आहे त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्या शेती विकास महामंडळाला मदत करा. पण या धंदागड्या लोकांना आणि बोगस कंपन्यांना तुम्ही त्या गरीब शेतकऱ्यांना ज्यांनी तिथं मेहनत केली त्याला जमीन द्यायची नाही आहे सरकारला, मग ही महामंडळाची जमीन धंदागड्या लोकांच्या हातात द्यायचं, त्याच्या घशात टाकायचं, हा प्रयत्न या निमित्तानं होत आहे का? तर म्हणून शेती विकास महामंडळाची ही जमीन अगर तुम्ही शेतकऱ्यांना मदत करायची भूमिका तुमची असेल आणि तुम्ही जो विमानाला इंधन तयार करणारं जे शेतीतून माल तयार करून त्यामध्ये इंधन तयार करायचा उपक्रम टाकायचा असेल तर शेती विकास महामंडळाच्या माध्यमातून करा. या पद्धतीने करणार का, हा माझा प्रश्न आहे. आपली जी सूचना नानाभाऊ हे मंत्रिमंडळाच्या सब कमिटीमध्ये मी घेईल आणि या सूचनेमध्ये जर ग्राह्यता असेल की बाबा शेती महामंडळाचे अधिकारी करू शकतात, या प्रकल्पाची तांत्रिक जी बाब आहे, मी तेच सांगतो आहे, जर
सरकारला असं वाटलं किंवा महामंडळाचा अध्यक्ष मीच आहे, त्यामुळं आणि कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष माझ्या मीच आहे, आणि त्यामुळं सरकारला असं वाटलं शेती महामंडळाला की शेती महामंडळ एवढा तांत्रिक डोलारा जो आहे, म्हणजे इंडस्ट्रीयल जो काही तिथे यूज होणार आहे त्याचे MIDCच्या माध्यमातून जे काही त्याला फॅसिलिटी मिळतात किंवा MIDCच्या माध्यमातून जे काही तिथे त्या ठिकाणी त्या कंपनीला सपोर्ट मिळणार आहे तो सपोर्ट शेती महामंडळ करू शकेल का? शेती महामंडळ त्या ठिकाणी त्यांना त्याचा मॅप इंडस्ट्रीयल मॅप मंजूर करू शकेल का? किंवा आम्हाला याबद्दलचा मी एवढंच सांगेन तुम्हाला, मग तुमची भावना बरोबर आहे, शेतकऱ्याची जमीन ही शेतकऱ्यांच्याच उत्थानाकरता कामात आली पाहिजे, त्यांचंच भविष्य चांगलं झालं पाहिजे. पण यात एवढंच सांगेल मी, आपली जी सूचना आहे मी मंत्रिमंडळ कॅबिनेटच्या सब कमिटीसमोर घेईल आणि याबद्दलचा योग्य निर्णय म्हणजे शेतकऱ्याकरता काय उपयोगाचा निर्णय शासन करेल. अध्यक्ष महोदय, ही जमीन 4000 एकर जमीन, ही शेती महामंडळाची जमीन, याचे दर आत्ताचे काय आहेत? ही जमीन जी कंपनी पुढे आणली आहे यासाठी ते नाही आहे, याच्या मागचं गणित वेगळं आहे. यामागे ही जमीन पूर्णतः 4000 हा मोठा स्कॅम आहे, स्कॅम. ही 1 कोटी रुपये एकरची जमीन आहे आत्ता तिथे, 1 कोटी रुपये किमान. सर्व माहिती आहे. मंत्री महोदय, तुम्ही ट्रॅपमध्ये फसू नका, तुम्ही फसतात. तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही हा विषय सोपा नाही. 5000 कोटीची जमीन ते कोणाला देऊ घालताय आम्हाला माहित आहे, कोणाच्या खात्यामधून कुणाकडे पैसे गेलेत याची पण माहिती माझ्याकडे आहे. आता अलीकडे गेलेले या कंपनीत पैसे कोणाचे आहेत बघा, ते सगळी माहिती घेऊन आलोय मी. अडचणीत याल तुम्ही सांगाल तर नाव घेऊन सांगतो मी मंत्र्याचा, पण तुम्ही मला बोलायला लावू नका, मी नोटीस नाही दिली अजून. बोललो तर मग नोटीस काय होईल तर मग हक्कभंग टाकू देत, पुरावे आहेत मला. तुम्ही म्हणून म्हणतो मी, आम्हाला कळतं तेवढे, इतके वर्ष झालेत, सांगा नका म्हणून. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, तुम्ही यांना शांत बसा. ही जमीन बागायत जमीन ZR2 ग्रुप होल्डिंग कमिटीला इंधन निर्मितीसाठी दिली जात आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनीमध्ये एक सुनील कलापुरे यांच्या ZR2 ग्रुपला ही जमीन त्यांच्या नावावर घेत असल्याचा प्रकार आहे. पण हे कोण आहेत? एका मंत्र्यांच्या संस्थेत संचालक आहेत. याची कॅपॅसिटी काय? याची कॅपॅसिटी 0 आहे. याचा नेटवर्थ बघा, मी सांगतोय तुम्हाला हे काय चाललंय. असे प्रकरण करून महाराष्ट्र उद्ध्वस्त करू नका. एवढी भारी जमीन तुम्हाला MIDCला या यासाठी देत असलेली जमीन मिळते ना, 10-20 लाख रुपये एकर प्रमाणे. ही शेती महामंडळ जमीन आणि अनेक जमिनी तुम्ही लँड ॲक्विजिशनच्या माध्यमातून घेताय ना. ही जमीन घेण्याचं कारण काय? 1 लाख 1.5 लाख कोटी रुपयाची जमीन आणि कोणाच्या फायद्यासाठी? अध्यक्ष महोदय, म्हणून आमची विनंती आहे, ही जी समिती केली ना, ती समिती आपण अध्यक्ष जरी असलात तरी मी 2-3 प्रश्न माझे आहेत त्या संदर्भातले. एक, या ग्रुपचे संचालक जे आहेत व्यक्ती जिमी, म्हणजे अनेक वर्ष कारभार पाहिलेलंच कोणी, एका साखर कारखान्याचे जिमी ओल्सन नावाचा व्यक्ती ZR2 ह्या होल्डिंग कंपनीचा संचालक आहे. या ZR2 ग्रुप होल्डिंग कंपनीचे कुझमेक डिस्टिलरी या कंपनीचे 61% शेअर घेऊन ती कंपनी टेकओव्हर केली. ती कोणाची केली आहे याची चौकशी आपण करा आणि आम्हाला माहिती द्या. बघा, मी आलो तर मग ते पुढचे विषय होतात, म्हणून प्लीज करून मला ही वस्तुस्थिती सभागृहाच्या आणि महाराष्ट्राच्या नजरेपुढे आणायची आहे. हे फार मोठा स्कॅम आहे अध्यक्ष महोदय. 6000 कोटी रुपये या जमिनीत उद्या जर ऑक्शन केलं, शेतकऱ्याला पैसे नाही तुमच्याकडे, तुम्ही सांगताय आम्हाला देताना, हे बाकीच्या सोयी करताना आदिवासीचे 26% तुम्ही कापून टाकले, सगळं जाऊ देत मला. पण एवढी उद्या जर विकला तुम्ही आणि शेतीच्या उपयोगी शेती महामंडळाची जमीन, हा महाराष्ट्र कृषीप्रधान राज्य आहे, या जमिनीची अशी विल्हेवाट लावायची? एवढ्या मोठ्या किमतीची जमीन. म्हणून या कंपनीमध्ये ZR2 होल्डिंग कंपनीवर ZR2 बायो एनर्जी कंपनीच्या टेकओव्हर प्रकरणामध्ये जी काही अनियमितता आढळून आली हे तुमच्या लक्षात आहे. ते बेकायदेशीर आहे, हे 100% या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय. म्हणून या कंपनीच्या ताळेबंदाविषयी विसंगती आहेत. मार्च 2024 मध्ये
24 सेल्स 1.57 कोटी या कंपनीचा. सप्टेंबरमध्ये 1.89 कोटीची नोंद टाळेबंदामध्ये आहे आणि ही जमीन एवढं 4 एकर घेऊ शकेल. आता 1,49,00,000 म्हणजे 1.5 कोटीची कंपनी आहे आणि 4 याला इंधन देण्यासाठी करताय. हे काय कोणाच्या डोळ्यात धुळी फेकताय तुम्ही? आम्हाला कळत नाही कोण आहे याच्या मागे. या कंपनीचं नेटवर्कच नाही, या कंपनीची काही व्हॅल्यूच नाही आणि 4,000 एकर जमीन या MIDC फिरवून ही जमीन MIDC ला द्यायची, MIDC कडून त्या कंपनीने घ्यायची. हे काय कळत नाही लोकांना? सगळं कळते. म्हणून आमची विनंती आहे, ही जमीन महामंडळाची अजिबात देता कामा नये. ही जमीन शेती महामंडळाकडे असावी असा निर्णय आपण घ्यावा. मी खूप प्रश्न राखून ठेवले आहेत आणि ज्या दिवशी तुम्ही निर्णय घ्याल त्या दिवशी मी सगळं उघडं पाडेल पूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आणि आज काम मी उघडं पाडेल. म्हणून आमचं आपल्याला एवढंच म्हणणं आहे, ही जमीन देऊ नये एवढीच आम्हाला विनंती आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय वडेट्टीवारजी, अजून निर्णय झाला नाही, त्यामुळे स्कॅमचा प्रश्न येत नाही. एक स्कॅम होण्याचा प्रश्न नाही, कारण निर्णय झाला नाही. आता निर्णय करायचा काय आहे की आम्ही जे शेती महामंडळ आहे, हे शेती महामंडळ रेडी रेकनरचा जो आजचा रेट आहे टुडे, त्या रेडी रेकनरनी आम्ही पैसे घेतल्याशिवाय करणार नाही. एक म्हणजे आमचे पैसे वसूल झाले शेती महामंडळाचे, त्यामुळे स्कॅम होणार नाही. दुसरं आता दुसरं MIDCला दिल्यानंतर त्यांनी कोणाला द्यायची हा MIDCचा प्रश्न आहे, तो शेती महामंडळाचा नाही. मी आपला नानाभाऊ पटोलेजी, वडेट्टीवारजी, आपले संपूर्ण जे काही आज रेकॉर्ड आहे तुमच्या बोलण्याचा, या रेकॉर्डवर आपण काही अधिकची माहिती असेल तर मला द्या. मी शेती महामंडळाचा अध्यक्षही आहे आणि मंत्रिमंडळ उपसमितीचा कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन आहे. त्यामुळे दोन्ही बाबी तपासून घेऊ आणि चुकीचा निर्णय होऊ देणार नाही हे सभागृहाला आश्वस्त करतो. चला पुढे. त्यांनी सांगितलं ना. तर महसूल वन विभागाचा 23 जानेवारी 2026चा GR आहे, तो आपण काढा. आणि यामध्ये आता मी पुढे बोलता झालं, तुम्ही म्हणालात की ते करतो, पण मला 20 प्रश्न या ठिकाणी निर्माण केलेले होते. 20 प्रश्न. ही जमीन कशी देता येत नाही, मी ते पत्र पाठवतो. डॉक्टर थांबा ना, मी काय तुम्हाला बोलतो काय? मला तेच सांगतो आणि बसून काय हे करू नका. आम्हाला सगळीच काम आम्हाला ओय बंटी शांतपणे मग डॉक्टर जरा बोलून ऐकून घ्या, विषय फार गंभीर आहे. साहेब नाही, हे जरा यांना ताकीद द्या. नाही, तुम्ही इकडे बघा. तुम्ही केळकर साहेब अध्यक्ष महोदय बघा, पटापट नाही करा. आणि नाही मी या बायो एनर्जीमध्ये ग्रुपमध्ये ज्या ग्रुप होल्डिंग कंपनीचे 21% भाग भांडवल आहे, 61% हे बायो एनर्जी कंपनीचा टाळेबंद किरकोळ सेल 100 कोटीचा 1 महिन्याच्या 2 महिन्याच्या आतच वाढून टाकला. 2 महिन्याच्या आत. हे सगळं कुठून आलेत, कसे रूट झालेत, काय झालेत, याच्याने एवढी सगळी माहिती आहे. माझी एवढीच विनंती आहे, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही आत्ता आम्हाला डिक्लेअर करा, घोषित करा की ही जमीन तुम्ही रेडी रेकनरप्रमाणे देताय, तुम्हाला महामंडळाला पैसे मिळतील. ओपन ॲक्शन करा ना, 5,000 कोटी मिळतील या जागेचे. करणार? शेती महामंडळाचा फायदा पाहताय ना, सरकारचा फायदा बघता ना, मग करा ना. घ्या, ओपन बीड मागवा. मी तुम्हाला सांगतो, ओपन बीड मध्ये या जागेची किंमत 4,000च्या वर कोटी आणि ही एवढी मौल्यवान जागा, महाग जागा महामंडळ केवळ MIDCला देऊन MIDCच्या माध्यमातून ते कुणाला देणार? काल परवा उद्योग विभागाने GR बदलला. काल काय म्हणले? फक्त आम्ही ऑनलाईन करणार. आणि परवा आता एक GR निघाला, काय म्हणले माहिती आहे त्या GR मध्ये? आता ऑनलाईन आणि काही विशिष्ट आणि अत्यावश्यक असलेल्या बाबीमध्ये ऑफलाईन सुद्धा जमीन वाटप करता येईल. आता काल परवा GR काढला. सगळ्यावरच आमचं लक्ष असतं अध्यक्ष महोदय. म्हणून तुम्हाला कृपा करून ही एवढी नुकसान महाराष्ट्र सरकारचं करू नका आणि ही जमीन आम्ही देणार नाही, महामंडळाची जमीन, हा असा निर्णय तुम्ही घ्या, अशी माझी आपल्याला काही मागणी आहे अध्यक्ष महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, कॅबिनेट सब कमिटी समोर मी सांगितलं वडेट्टीवार साहेबांना की तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक मुद्द्याला मी कॅबिनेट सब कमिटी समोर, कारण कॅबिनेट सब कमिटी लाईव्ह आहे आणि कॅबिनेट सब कमिटीला निर्णय करायचा आहे. मी एकटा मंत्री नाही आहे, त्यामुळे कॅबिनेट सब कमिटी 3 मंत्र्यांची आहे आणि त्याच्यामध्ये अधिकारी आहे. मी एकच सांगतो वडेट्टीवारजी, आपल्याला आश्वस्त करतो की कुठल्याही पद्धतीचं चुकीचं होणार नाही.
कॅबिनेट सब कमिटी निर्णय करेल आणि आपल्या सर्व दिलेल्या जे काही तुम्ही या ठिकाणी काही मुद्दे मांडलेले आहेत, आपण काही राणाभाऊ या ठिकाणी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत आणि आपण काही बाबी सरकारच्या निदर्शनात आणलेल्या आहेत, या सर्व बाबी कॅबिनेट सब कमिटीचा भाग आम्ही करू आणि गरज पडली तर आपली ही चर्चाही करू. चला पुढे लक्षवेधी 3. चला लक्षवेधी क्रमांक 3 याच्यावर जर बैठक मागितली आहे ना तर बैठकही करू. चला 3 नंबर लक्षवेधी क्रमांक 3. चला बारीक एक अहो विचारा ना एक प्रश्न विचारा मी सांगतोय ना मी अध्यक्ष महोदय मी काय सांगतोय आपल्याला 7,500 एकर जमीन आमच्या या मूळ 9 गावामध्ये देणं आहे आणि आमचे शेतकरी हे 7,000 एकर जमीन ही शेतकऱ्यांना देणं आहे. तर त्या संदर्भातही निर्णय घ्यावा आणि माननीय महसूल मंत्री साहेब यांनी या संदर्भात सगळ्यांची एक जॉईंट मीटिंग लावावी ही विनंती. आकारीपड शेतकऱ्यांना ही जमीन देण्याबद्दलचाही विचार शासनाचा आहे आणि इकडे हाही दोन्ही प्रस्ताव शासनासमोर आहे. एकदा मंत्रिमंडळात निर्णय झाला आहे की आकारीपड शेतकऱ्याला देण्याकरता राज्यपाल महोदयांनी तो परत पाठवला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आता कॅबिनेट सब कमिटी दोन्ही प्रस्ताव समोर ठेवेल. एकडे शेतकऱ्याला आकारीपड शेतकऱ्यांना जमीन वापस द्यायची का, जमीन द्यायची का किंवा त्या ठिकाणी अशा उद्योगांना द्यायची का, याच्याबद्दल कॅबिनेट सब कमिटी निर्णय करेल. मला वाटतं की कॅबिनेट सब कमिटी समोर आपली 3 पुकारले हो 3 नंबर पुकारून झाली. असं कसं करता तुम्ही? याच्यावर अर्धा तास चर्चा झाली एका लक्षवेधीवर. त्याला अर्थच नाही ना. एकच लक्षवेधी चालवत बसायची का? महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा एक साधा प्रश्न आहे की मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली, कॅबिनेट सब कमिटीमध्ये चर्चा होईल, पण राज्याचे महसूल मंत्री म्हणून आपली काय भूमिका आहे? शेतकऱ्यांना ही जमीन आपण देणार का? या जमिनीची विल्हेवाट आपण खाजगी उद्योजकांसाठी करणार, एवढं आपण सांगावं. नाही, मी आधीच सांगितलं की मंत्रिमंडळाने असाच निर्णय घेतला होता की ही जमीन आकारीपड शेतकऱ्याला द्यायची. हा कायदा तयार करून, कारण उच्च न्यायालयाने काय सांगितलं की द्यायची असेल तर कायदा करून द्या. मग आकारीपड शेतकऱ्यांना देण्याबद्दलचा कायदा तयार झाला. कायदा हा राज्यपाल महोदयाकडे गेला. राज्यपाल महोदयांनी त्यावर टीप लिहिलेली की ही राष्ट्रपतीकडे पाठवावं लागेल, त्याशिवाय हा निर्णय होणार नाही. कारण हा कायदा विसंगत दिसतोय. विसंगत काय आहे की सुप्रीम कोर्टाचे निकाल काय आले की एखादी जमीन जेव्हा आपण संपादन करतो ती सरकार जमा होतं, ती पुन्हा शेतकऱ्याला देण्याकरता देऊ नये, परत म्हणजे शेतकऱ्यांना देऊ नये. सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आहे, म्हणजे अनेक निकाल आले आहेत. त्यामुळं राज्यपाल महोदयाचं एवढंच म्हणणं होतं की हे एक जर विशेष बाब करायची असेल तर राष्ट्रपती महोदयाची परवानगी घ्यावी लागेल. फाईल आमच्याकडे आली आहे. पुन्हा आम्ही मंत्रिमंडळासमोर गेलो की अशा आकारीपड शेतकऱ्यांना ही जमीन द्यायची आहे. तेव्हा मंत्रिमंडळाने असा निर्णय केला की याची सब कमिटी करा आणि सब कमिटी माझ्या अध्यक्षतेखाली केली आहे आणि म्हणून कायदा तयार करावा लागणार. आकारीपड शेतकऱ्यांना जमीन द्यायची असेल पुन्हा कायदा आणावा लागेल, तो पुन्हा राज्यपाल महोदयाकडे पाठवावा लागेल, मग राष्ट्रपती महोदयाकडे पाठवावा लागेल. आता हा प्रश्न एककडे आहे. दुसरीकडे मध्ये एक प्रश्न आला की जमीन या ठिकाणी जे सांगितल्याप्रमाणे अशा कंपन्यांनी मागितली आहे. सरकारने अजून कुठला निर्णय केला नाही आहे. हायकोर्टाचा निकाल आपल्या समोर आहे, कायदा आपल्या समोर आहे. काय करायचा निर्णय हा कॅबिनेट सब कमिटी करेल आणि तो सभागृहाला अवगत करण्यात येईल. अरे लक्षवेधी 3 पुकारली आहे ना कुठे साहेब? अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे लक्षवेधी 3 होऊ द्या. आता दालनामध्ये लक्षवेधी क्रमांक दालनात लक्षवेधी 3 लक्षवेधी क्रमांक 3 वेळा पुकारली. घ्या. अध्यक्ष महोदय, माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जीवनाशी अत्यंत निगडीत असणाऱ्या एका प्रश्नाच्या बाबत लक्षवेधीच्या माध्यमातून मी लक्ष वेधू इच्छितोय. माननीय महसूल मंत्री महोदयांनी अनेक क्रांतिकारी निर्णय या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात घेतलेत आणि ते कौतुकास्पद आहेत. 7/12वरती रस्त्याची नोंद करणं, तुकडेबंदी कायद्याच्या अंतर्गत काही लोकांचे प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह करण्याच्या संदर्भातला निर्णय घेणं, सरकारी जागेमध्ये लोकांची जी घरं आहेत ती नियमित करणं, असे अनेक विषय, किंवा सार्वजनिक रस्ते असतील त्याची मोजणी करणे असेल तर त्याची फी माफ करणं, तिथं पोलीस बंदोबस्त लागला तर तोही माफ करणं, असे खूप चांगले निर्णय घेतलेत.
त्यामुळं आता माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडे काही अपेक्षा आहेत. त्यासाठी मी एक विषय भूमी अभिलेखच्या संदर्भातला आणतोय. महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेख जे आपलं खातं आहे यामध्ये जवळपास 9,648 आस्थापना आहेत आणि या संदर्भातलं आंदोलन मागच्या अर्धा दिवसापासून सुरू होतं की इथं जे काम करणारे कर्मचारी आहेत, जे ज्यांना तुम्ही लिपिक संवर्गाची वेतन श्रेणी देताय, परंतु ते काम तांत्रिक करतायत. 2023ला तुमची जी भरती झाली त्यामध्ये 1201 पदं तुम्ही भरली, त्यातल्या 50% लोकांनी नोकरी सोडून दिली, कारण ते मास्टर ऑफ इंजिनिअरिंग, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगची मुलं आहेत आणि त्यांना तुम्ही लिपिकचा पगार देताय. आता मुकेश खिल्लर समिती जी आहे 5 सदस्यीय समितीनं अहवाल दिलाय तुम्हाला 1 डिसेंबर 2025ला. या अहवालानुसार त्यांना तांत्रिक श्रेणी देणार आहात का, हा एक प्रश्न आहे. या प्रश्नामुळे अनेक प्रश्न तयार झाले, लोकांचे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये 1918ला जमाबंदी लागू झाली आहे. 1914 ते 1918 पर्यंत मूळ मोजणी होऊन या महाराष्ट्रामधल्या जमिनीचं नकाशे तयार होणं, त्याचे सगळी कागदपत्र तयार होणं, दर 30 वर्षानं जमाबंदी करणं आवश्यक असताना 1918 नंतर 2026 पर्यंत जमाबंदी झाली नाही अशी माझ्याकडे माहिती आहे. ही खरी आहे का? आणि ही जर खरी असेल तर जमाबंदी करण्याच्या संदर्भात सरकारनं काय उपाययोजना केलेत? जमाबंदी करण्याच्या संदर्भामध्ये सरकार विचाराधीन आहे का? असेल तर तशा पद्धतीची साधन सामुग्री, तशा पद्धतीच्या उपाययोजना राज्य सरकारनं केल्या आहेत का, हा माझा प्रश्न आहे सरकारकडं. कारण आज गावाकडच्या लोकांनी मोजणीसाठी अर्ज केला. महाराष्ट्रामध्ये 353 भूमी अभिलेख कार्यालय आहेत आणि या कार्यालयामध्ये वर्षाला 3,30,000 मोजणीचे प्रकरण येत आहेत. आता मोजणीच्या पद्धतीमध्ये पण आपण मंत्री महोदय बदल केलाय. अगोदर साधी मोजणी, तातडीची मोजणी, अति तातडी मोजणी, अति तातडी मोजणी, ह्या ज्या मोजण्या 750 रुपयाला तुम्ही साधी मोजणी करत होता, 6 महिन्यामध्ये मोजणी होत होती. तातडीची मोजणी 1500 रुपयामध्ये आपण करत होता. अति तातडीची मोजणी 3000, अति तातडीची मोजणी 12,500. आता तुम्ही ती पद्धत बंद केली आहे आणि आता नियमित मोजणी 3 महिने 3,000 रुपये प्रति हेक्टर आणि द्रुतगती मोजणी. प्रश्न घ्या ना, प्रश्न. अध्यक्ष महोदय, सामान्य माणूस जो साधी मोजणी करत होता त्याला तर याच्यात पर्यायच नाही. याच्यामध्ये आपण पर्याय दिले पाहिजेत अशी माझी मागणी माननीय मंत्री महोदयांच्याकडे आहे. कारण गरीब माणूस मोजणीला अर्जच करणार नाही. जर समजा त्याची 5 एकर आहे, 10 एकर जमीन आहे, तर तो इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम भरू शकणार नाही आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण काही निर्णय घेणार आहात का? दुसरा विषय, मोजणीदारांच्या बाबतीमध्ये आज राज्यामध्ये 30,30,000 प्रकरण मोजणीला येतात आणि तुमच्याकडे सर्वेअर किती आहेत? 4,299 आणि परिरक्षण भूमापक आहे 1,392. अध्यक्ष महोदय, आपण रोवर दिलेले आहेत त्यांना मोजणीसाठी. 1700 रोवर दिलेत GPS सिस्टीमचे, ते 2016ला दिलेत. 3-4 वर्षानंतर ते कालबाह्य होत आहेत. 1700 रोवरमध्ये एक सर्वेअरकडं जर मोजणी दिली, पूर्वी 2012ला तुम्ही 12 मोजणी करून घेत होता, 2014ला, 2016ला तुम्ही महिन्याला 15 मोजणी करून घ्यायला लागला. आता तुम्ही त्याला 18 मोजणीचं काम देताय. जर तुम्ही 18 मोजणीचं काम दिलं, तो काम करणार कसा? आणि हा मोजणीदार आहे तो एक काम करत नाही, तो मोजणी पण करतोय, क्लार्कचं पण काम करतोय, तिथल्या सगळं दप्तर तपासणीचं काम करतोय, सगळी कामं तोच करतोय. आणि म्हणून माझी आपल्याकडे मागणी आहे की हे जे रोव्हर तुम्ही जेवढे 5,691 सर्वेअर आपल्याकडे आहेत, त्या सर्वेअरला अध्यक्ष महोदय 5,661 जे सर्वेअर महाराष्ट्रात आहेत त्यांना तुम्ही रोव्हर अद्यावत देणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. आणि शेवटचा दुसरा एक प्रश्न मी आपल्याकडं विचारू इच्छितो की राज्यामध्ये हे जे सगळं कामकाज चाललंय, काही लोकांना मला ते खाजगीकरण केलं पाहिजे, काही अधिकारी वगैरे त्यांच्याकडून मला ऐकायला येतंय. अध्यक्ष महोदय, हे अर्धन्यायिक कामकाज करणारं हे भूमी अभिलेख कार्यालय आहे आणि जवळपास 26 प्रकारची कामकाज इथं चालतायत. त्यामुळं खाजगीकरण कुणी मागत असेल तर माननीय मंत्री महोदयांनी याबाबतला विरोधच केला पाहिजे. अत्यंत महत्त्वाची कागदपत्र शेतकऱ्याची हे भूमी अभिलेख कार्यालयाकडे आहेत आणि त्यामुळं आपण यामध्ये
सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून आता जेवढे सर्वेअर आहेत त्यांना आणखी काय सर्वेअर देता येत आहेत का याच्याबद्दलचा विचार करणं, या संदर्भामध्ये राज्य सरकार विचार करेल का, हे माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मी गोपीचंद पडळकरजींचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी भूमी अभिलेख खात्यामध्ये लक्ष टाकलं. खरं तर याकडे कोण लक्ष टाकत नाही, पण तुम्ही टाकलं आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की भूमी अभिलेख विभाग एवढा दुर्लक्षित होता की सन 2003 पासूनचा आकृतीबंधच या ठिकाणी या विभागाचा नव्हता. आणि म्हणून आपलं सरकार आल्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जे 100 दिवसाचे कार्यक्रम, 150 दिवसाचे कार्यक्रम दिले आहे, तर या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता माननीय मुख्यमंत्र्यांनी जे एक या राज्यामध्ये 100 दिवसाचा प्रशासनाचा कार्यभार, 150 दिवस कार्यभार, आणि खरं तर मी सामान्य प्रशासन विभागाच्या ज्या ACS आहे व्ही राधाजी यांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि आमचे ACS श्री खारगेजी यांचे अभिनंदन करतो की 2003 पासूनचा आकृतीबंध जो प्रलंबित होता या अधिकाऱ्यांचा, तो आकृतीबंध पूर्ण केला आणि 10,683 पदं यांची निश्चित केले. आणि त्यामुळे एक या विभागाचं मोठं कार्य या ठिकाणी झालं आहे. खरं तर दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी सांगितला होता की आता आकृतीबंध झाला, पण यांची मागणी काय आहे की यांना एसेट करा, S6 एसेट करा. आता एसेट करताना यांनी जेव्हा हे नोकरीवर लागले होते तेव्हा यांची तांत्रिक जी या ठिकाणी एज्युकेशन आहे ते थोडं कमी जास्त आहे. म्हणजे S6 एसेटवर टाकायचं असेल तर आपल्याला जे काही त्याची तांत्रिक पदवी आहे, जे काही आपण त्या ठिकाणी एसेटसाठी मागतो राज्यामध्ये इतर विभाग जेव्हा एसेटच्या जागा भरतात तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीचं एज्युकेशन आहे. आणि ते एज्युकेशनचं स्किल यांच्याकडे आज नाही आहे, कारण तेव्हा ते नोकरीला लागले होते. त्यामुळे यांना सरसकट S6 उचलून S8 मध्ये शिफ्ट करणे हे काही योग्य नाही. म्हणून राज्य शासनाने एक नवीन याचा मार्ग काढला. यांचा आपण करणार आहे. मार्ग काय काढला? मग 40% आपण थोडी पदोन्नतीने, 40% परीक्षा घेऊन 80% लोकांना मात्र सरळ, आणि 3 वर्षामध्ये आता ही श्रेणी राहणार नाही S6, हे डायरेक्ट एसेट होईल. आणि त्यामुळे यांना आपल्याला इंटरनल परीक्षा घेऊन आपलाच विभाग परीक्षा घेईल, 40% लोक वर पाठवेल, आपला विभाग यांना तांत्रिक प्रशिक्षित करेल. म्हणजे प्रशिक्षित आहेत, पण जे काही त्याला तांत्रिक बाबी लागतात त्या पूर्ण करेल. पण मी तुम्हाला आश्वस्त करतो, आता जे आम्ही सुरुवात केली आहे, पुढच्या 3 वर्षामध्ये S6 पदच राहणार नाही, सर्व एसेटमध्ये शिफ्ट होतील. त्यामुळं 40% आणि 20% डायरेक्टही काही लोक आपण यामध्ये घेणार आहे. जे तुम्ही म्हणताय ना, काही लोक अपॉइंट झाले आणि सोडून गेले. का गेले? कारण त्याला S6 होतं. आणि त्यामुळे जेव्हा त्यांना एसेट लागू करू तेव्हा ते सोडूनच जाणार नाही. आणि त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की याच्यामधला मोठी जी भानगड होती ती संपली आहे. आपण आकृतीबंध मंजूर केला आहे, आता एसेट आपण करतो आहे, पण याचा एक मार्ग निवडलेला आहे. जर हा मार्ग निवडला नाही तर राज्य सरकारमधल्या सर्वच विभागामध्ये हा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून हा मार्गातून आपण जातो आहे. पण भूमी अभिलेख खात्यामधल्या या सर्व भूकरमापकांना मी आश्वस्त करतो की त्यांचे 100% हे भूकरमापक पुढच्या 3 वर्षामध्ये आपल्याला एसेटमध्ये गेलेले दिसतील, एकही शिल्लक राहणार नाही. दुसरं या ठिकाणी हे गोष्ट खरी आहे की 1918 जमाबंदी झाली, 2026 पर्यंत संपूर्ण जमाबंदी पुन्हा काही झाली नाही. पण केंद्र सरकार याच्याबद्दल निर्णय घेतं. जमाबंदीबद्दल आपण केंद्र सरकारने जे काही आरेखन केलं आहे त्या आरेखनाला आपलं राज्य हाताळतं. पण एकंदरीत देशाची, राज्याची मोजणी करायची असेल आणि सरसकट जमाबंदी करायची असेल तर मात्र केंद्र सरकारला कॉल घ्यावा लागतो. तसा कॉल जर केंद्र सरकारने घेतला तर राज्य सरकार सुद्धा याच्यामध्ये जमाबंदीबद्दल, नवीन जमाबंदीबद्दल निर्णय घेईल. तिसरं या ठिकाणी मी आपल्याला आश्वस्त करतो की आता बघा, हे रोवर्स मागच्या काळामध्ये थोडे या ठिकाणी ॲडव्हान्स नव्हते, पण आता माननीय देवेंद्रजींनी आमच्या महसूल खात्याला 135 कोटी रुपये दिले. 1200 रोवर्स आता या ठिकाणी टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. 1200 रोवर्स आता या ठिकाणी मिळत आहे आणि टेंडरही बिलो आला आहे. त्यामुळे अजून 300 रोवर जास्त मिळतील. अजून या ठिकाणी आपण हे केलेलं आहे की भूसंपादन अधिकाऱ्याकडे जे 3% पैसे राहतात, भूसंपादन अधिकाऱ्याकडे भूसंपादन रकमेच्या 3% पैसे जे प्रशासकीय कामकाजाकरता राहतात, त्यामध्ये भूमी अभिलेखचं या ठिकाणी अद्ययावतीकरण करणे आणि त्यांना रोवर्स देणे
त्यातनं आपल्याला 500-600 रोवर मिळतील. या राज्यामध्ये यावर्षी 2,500 रोवर्स मिळतील. त्यातनं आपल्याला ज्या अनेक मोजण्या आहे, अनेक मोजण्या या ठिकाणी रखडलेल्या आहेत, त्या पूर्ण होतील. आणि तिसरं महत्त्वाचं या ठिकाणी आपण सांगितलं की आपल्याला या ठिकाणी जी मोजणीबद्दल 60 दिवस, 45 दिवस, 30 दिवस, 15 दिवस हे दूर करण्याकरता आपण एक कायद्यामध्ये सुधारणा केली आहे. ती काय सुधारणा केली आहे? हे जे मोजणीदार आहे यांच्या अंडरमध्ये आपण या ठिकाणी आता एक परवानाधारक भूकरमापक देतो आहे, जे लायसन्सी असणार आहे. जसं आपण कॉन्ट्रॅक्च्युअल आता मोठ्या मोठ्या पॉवर प्रोजेक्टमध्ये काम करतो, कॉन्ट्रॅक्चुअल लोक देतो. तर आपण या ठिकाणी असं करतो आहे की जिल्हाधिकारी, SLR आणि एक DYSLR यांची एक त्या ठिकाणी कमिटी असेल. ती कमिटी एज्युकेशन फायनल करेल, ती कमिटी यांना प्रशिक्षित करेल आणि भूकरमापकाच्या अंडरमध्ये आपण एका भूकरमापकाला 8-8, 10-10 लोक दिले तर मोजणीची जी स्पीड आहे ती 4 पटीने पुढं वाढेल. आणि म्हणून जो आपल्याला या राज्यामध्ये आपण एक संकल्प केला आहे, किमान 30 दिवसाच्या आत, तर 15 दिवस म्हटलं आहे. कर्नाटकमध्ये हेच झालं आहे. कर्नाटकमध्ये, आंध्रामध्ये हीच पद्धती त्यांनी घेतल्यामुळं आता 15 दिवसामध्ये कर्नाटकमध्ये मोजणी होतं. आणि त्यामुळं मोजणी करणे आणि 15 दिवसामध्ये मोजणी करणे, नंतर त्या ठिकाणी खरेदी खत करणे, नंतर म्युटेशन करणे, म्हणजे महिन्याभरामध्ये मोजणी ते म्युटेशन अशी पद्धत कर्नाटकमध्ये आहे. ती पद्धती आपण या ठिकाणी अवलंबली आहे. आणि म्हणून कुठलंही खाजगीकरण नाही आहे. खाजगीकरणाचा प्रयत्नच कोणी करू शकत नाही, इथे खाजगीकरण होऊ शकत नाही. या भूकरमापक जे सरकारी भूकरमापक आहे त्यांच्या अंडरमध्ये आपण परवानाधारक भूकरमापक जर कलेक्टरला वाटलं तर ते त्या ठिकाणी तेवढे देऊ शकतील, वेळेपुरता देऊ शकतील. त्याची रेट लिस्ट असेल, त्या रेट लिस्टवर त्यांना किती पगार द्यायचा, किती पेमेंट द्यायचं ते कलेक्टर ठरवेल. आणि त्यामुळं जी मोजणीदाराची कमी आहे ती भरून निघेल. आणि या मोजणीदाराला एक सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी खाजगी एक एज्युकेटेड मुलगा प्रशिक्षित करून आणि त्याचं एज्युकेशन ठरवून आपण या ठिकाणी त्यांना कामावर घेतो आहे. या पद्धतीने आपण या जमाबंदीला या ठिकाणी तातडीनं मोजणी करण्याकरता जे राज्यात प्रश्न निर्माण झाले आहेत त्यामुळे एक मोठा बूस्ट या ठिकाणी मिळणार आहे. मी खरं तर आपलं अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी चांगली लक्षवेधी आणली आणि या लक्षवेधीने राज्याच्या भूकरमापकाला जमाबंदीच्या संपूर्ण सिस्टीमला न्याय मिळणार आहे. चला लोणीकर साहेब. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. माननीय मंत्री महोदयांनी महसूल मंत्री झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका घेतलेल्या आहेत. जालना जिल्ह्यातल्या रजिस्ट्रीचं काम थांबलं होतं तुकडेबंदीमुळे. अध्यक्ष महोदय, जिल्ह्यामध्ये शहरी भागातल्या रजिस्ट्र्या थांबल्या होत्या तुकडीबंदीमुळे. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली आणि ह्या रजिस्ट्र्या सुरू करण्याच्या संदर्भातल्या अडचणी मंत्री महोदयांनी समजून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत ह्या सगळ्या रजिस्ट्र्या सुरू झाल्या पाहिजेत. राज्य सरकारचं महसूल बुडतं आहे आणि कुणाला घर विकायचं आहे, कुणाला जमीन विकायची आहे, प्लॉट घ्यायचा आहे, हे सगळं काम थांबलं होतं. मात्र मंत्री महोदयांनी हे काम मार्गी लावलेलं आहे. अध्यक्ष महोदय, TLRच्या 3 जागा जिल्ह्यात रिक्त आहेत. माझ्या एका मतदारसंघात 18 जागा रिक्त आहेत आणि जागा रिक्त असल्यामुळं अध्यक्ष महोदय, जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयात ज्या DPTCच्या मीटिंग होतात, तालुक्याच्या ठिकाणी मीटिंग होतात. अध्यक्ष महोदय, शेततळे आहेत, पाझर तलाव आहेत, लघु तलाव आहेत, रस्त्यामध्ये गेलेल्या जमिनी आहेत, शहरातल्या गावठांच्या जमिनी आहेत. हे मोजणी करण्यासाठी मनुष्यबळच जर नसेल तर अध्यक्ष महोदय हे काम करायचं कसं, असा एक प्रश्न आहे. तातडीनं ह्या रिक्त जागा भरल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. आणि रिक्त जागा भरून जिल्ह्यातलं जे काही काम आहे याला गती देणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रभर TLR कार्यालय आहे, SLR कार्यालय आहे, यांच्या ज्या काही वेतन श्रेणीच्या संदर्भातल्या मागण्या आहेत या संदर्भात कोर्टामध्ये नागपूरमध्ये याचिका दाखल केली होती आणि कोर्टानं ह्या जागा भरण्याच्या संदर्भात सूचना दिल्या. मंत्री महोदयांच्या दालनात बैठक झाली आणि मंत्री महोदयांनी सुद्धा
ह्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. ह्या जागा किती दिवसात भरणार मंत्री महोदय. आणि वेतन श्रेणीच्या संदर्भात शासन काय निर्णय घेणार आहे? अध्यक्ष महोदय, मी आत्ताच सांगितलं तरी बबनराव लोणीकरजी यांनी जो प्रश्न मांडला की डेप्युटी SLRची जागा रिक्त आहे, त्या 3 महिन्याच्या आतमध्ये डेप्युटी SLRची जागा संपूर्ण आता आपण नवीन अपॉइंटमेंट करतो आहे. या ठिकाणी आकृतीबंध आत्ता मंजूर झाला आहे. 2003 पासून आकृतीबंधच नव्हता आणि त्यामुळे आता आकृतीबंधामध्ये आपल्याला 994 पदं मिळाले आहेत जास्तीचे. ते पदं भरल्यानंतर आणि आपण लवकर करू 3 महिन्याच्या आत. आणि राहिला प्रश्न मोजणी करण्याचा, मी आधीच सांगितलं बबनरावजी की आपण खाजगी भूकरमापक त्या ठिकाणी खाली मोठ्या प्रमाणात देतो आहे, जे भूकरमापकाच्या हाताखाली काम करणार आहे आणि त्यामुळे पटापट रोड घ्यायचे, मोजणी करायच्या. आणि मला वाटतं की आपण आज तर नाही पण 1 वर्षानंतर ही परिस्थिती आपण आणू की या ठिकाणी तातडीनं जी मोजणी ही पद्धती राहणार नाही, सर्वांची मोजणीच एका वेळेत होईल अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण होईल. पुढे चला. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे परीक्षक गोपीचंदजी एक मगाशी राहून गेलं, जे परिरक्षण भूमापक आहे त्यांना एसेट आपण करणार आहे. आपण काही भूकरमापक जे चांगले परीक्षण भूमापक जे आहेत त्यांना आपण S12 देणार आहे, सिलेक्शन ग्रेड देणार आहे. त्यातनं जे आपले मेरिटचे लोक असतील त्यांना सिलेक्शन ग्रेडमध्ये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. चला आता एकच शेवटचा राजेश. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी जास्त वगैरे नाही. अध्यक्ष महोदय, भूमी अभिलेख विभागातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत अत्यंत सकारात्मक उत्तर माननीय महसूल मंत्र्यांनी दिलेलं आहे आणि नक्कीच या बाबतीत येणाऱ्या काळामध्ये सर्व निर्णय घेतील याबद्दल मला शंका नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब हे अक्षरशः प्रत्येक अधिवेशनामध्ये राज्याच्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहेत. म्हणजे क्रिकेटच्या भाषेत जर सांगायचं झालं तर प्रत्येक अधिवेशनामध्ये अनेक षटकार ते मारत आहेत निर्णयाचा. अध्यक्ष महोदय, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की सध्या या भूमी अभिलेख विभागातील कामे जलद गतीने व्हावे, सुसूत्रता आणावी म्हणून नव्याने आकृतीबंधाची या ठिकाणी रचना करण्यात येत आहे, ज्यामध्ये अध्यक्ष महोदय या आकृतीबंधामध्ये नवीन उपसंचालक भूमी अभिलेख कार्यालय हे मराठवाड्यामध्ये लातूर येथे करण्याचे प्रयोजित केलेले आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये सर्व अर्थाने सर्वात मोठा जिल्हा हा नांदेड असल्या कारणाने मी सन्माननीय महसूल मंत्री साहेबांना विनंती करतो आणि त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की आपण हे नवीन उपसंचालक भूमी अभिलेख कार्यालय हे लातूरऐवजी नांदेडला कराल का, किंवा लातूरला करा परंतु एक ॲडिशनल नांदेडला आपण करण्याचा विचार कराल का? दुसरा अध्यक्ष महोदय शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय शेवटचा प्रश्न असा आहे, मी म्हटल्याप्रमाणे नांदेड हा सर्वाधिक मोठा जिल्हा असल्या कारणाने महसूल आयुक्त कार्यालयासाठी सुद्धा सर्व अर्थी पात्र हा नांदेड जिल्हा आहे, तर आपण नांदेड जिल्ह्याला महसूल आयुक्त कार्यालय लवकर स्थापन करणार का? नाही अध्यक्ष महोदय, आता सध्या तर उपसंचालक कार्यालय मराठवाड्याला आपण दिलं आहे. अजून ते नांदेडला द्यायचं की लातूरला द्यायचा याचा निर्णय सरकारसमोर आहे. ही बाबही खरी आहे की आपल्याला एक महसूल आयुक्तालय हे मराठवाड्यामध्ये द्यायचं आहे, कारण एकच महसूल आयुक्तालय आहे संभाजीनगरला आणि त्यामुळे 8 जिल्हे एका महसूल आयुक्ताला त्या ठिकाणी न सांभाळणारे आहे आणि म्हणून 2 महसुली आयुक्त त्या ठिकाणी असले पाहिजे याचा विचार आहे. नांदेड आणि लातूर हाही प्रश्न सरकारसमोर आहे. उपसंचालकाबद्दलही नांदेड की लातूर हाही प्रश्न आहे, पण आपण एक नांदेडला जर दिलं तर उपसंचालक जे या ठिकाणी एक दुसरं कार्यालय जे त्या अंडरमध्ये असणार आहे आपण याचा विचार करणार आहे. पण 2 कार्यालय मंजूर आहे, महसूल आयुक्तालयही मंजूर आहे आणि उपसंचालक एक कार्यालय मराठवाड्यात मंजूर आहे. लवकरच त्याचा निर्णय शासन करेल. चला पटकन एक प्रश्न विचार. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की माढ्यात माझ्याकडे आणि पंढरपूरला सर्वेअर 12 आहेत आणि रोअर मशीन मात्र फक्त 3 आहेत. 4 मशीन आहेत, त्यातली एक बंद आहे आणि 3च आहे. त्यामुळं सगळे सर्वेअर असून देखील मोजणी होत नाही आणि आपली जी अपेक्षा आहे 3 दिवसात मोजणी व्हायला पाहिजे. मोजणी झाल्यानंतर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, काय होतंय की एका शेतकऱ्याच्यात 20 फूट सरकते, तो शेतकरी तिथं बांध राहू देत नाही. मग तो शेतकरी म्हणतो माझं मोजल्याशिवाय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी काठीवर 3 वेळा महाराष्ट्र मोजला होता. आता तर आपण यंत्रणा घेऊन आलोय आणि बऱ्याच केसेस ह्या त्या ठिकाणी मोजणी आणि बांध आणि वाद आहेत, रस्ते आपण मोजणार आहे, परंतु सर्वेअर आपण भरलेत, परंतु रोअर मशीन किती देणार आणि किती दिवसात देणार याच्यासाठी बजेटमध्ये तरतूद झालेली नाही. तर रोअर मशीन जेवढे सर्वेअर आहेत तेवढे रोअर मशीन किती दिवसात मिळणार?
आणि मोजणीची प्रक्रिया किती दिवसात फास्ट होईल? मी दोनही गोष्टी स्पष्ट केल्या आहे की 1200 रोवर आलेले आहेत, आलेच आहे. आणि आता याच्यामध्ये टेंडर बिलो असल्यामुळे 300 रोवर पुन्हा वाढतील, 1500 होतील. आपण आता 3% भूसंपादन अधिकाऱ्याकडे जो निधी असतो, भूसंपादन प्रक्रिया जी असते ना, अवॉर्ड पास करतात, त्यामुळे एकूण अवॉर्डच्या 3% पैसे त्यांच्याकडे असतात प्रशासकीय बाब म्हणून. त्यामध्ये रोवर्स घेणं अलाउ केलं आहे. यानंतर मी माननीय पालकमंत्री महोदयाला विनंती करणार आहे की DPCमधनंही मोठ्या प्रमाणावर रोवर्स या ठिकाणी द्यायचे आहे, कारण शेवटी आपल्याला 30 दिवसावर मोजणी आणायचीच आहे. सरकारची भूमिकाच या ठिकाणी आहे की 30 दिवसाच्या वर, कर्नाटकमध्ये 15 दिवस आहेत, आपल्याला 30 दिवसात किमान आणली पाहिजे. 60 दिवस 90 दिवस नाही, 30 दिवसात आणली पाहिजे. वर्षभरात आपल्याला ही परिस्थिती निर्माण होईल की बऱ्यापैकी याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसेल आणि 30 दिवसात मोजणी नाही. सर्वच जिल्ह्याला देतो आपण रोड, सर्व 1500 रोड्स आपल्याकडे आहे आणि तुम्हाला पर्याप्त रोड सर्वांना मिळतील. प्रत्येक भूकरमापकाकडे एक रोवर राहील याची काळजी सरकार घेईल. अत्यंत सविस्तर आणि भूमी अभिलेखच्या संदर्भामध्ये योग्य निर्णय घेण्याच्या संदर्भात सूचवाद दिलेला आहे. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. एकच स्पेसिफिक प्रश्न विचारतो. 2012 पासून मोजणी प्रक्रियेमध्ये बदल केलेला आहे, ई मोजणी सुरू केलेली आहे, हे खरं आहे का? आणि हे खरं असेल तर ॲटोकॅडच्या संदर्भामध्ये शासनानं अधिकृत सॉफ्टवेअर त्यांना दिलं नाही, जर दिलं नसेल तर ते कधी देणार आहात? एवढाच माझा प्रश्न आहे. नाही, आपण ते आता डेव्हलप करतो आहे त्याला. गोपीचंदजी, याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आपण सांगितलं की कर्नाटकने जे खूप चांगलं काम केलं, याच्यामध्ये आंध्राने चांगलं काम केलं, तिथनंच आपण या ठिकाणी आपले विभागीय आयुक्त गेले, त्यांनी त्याचं प्रशिक्षण घेतलं. मला वाटतं की म्हणजे विभागीय आयुक्तांनी त्या ठिकाणी संपूर्ण मोजणीबद्दलची प्रक्रिया काय आहे, ते कसे इतके ॲडव्हान्स झाले आहे, याचं संपूर्ण या ठिकाणी ॲनालिसिस केलं आहे. आपलं राज्य सरकार या ठिकाणी त्या धर्तीवरच जातं आहे आणि आपल्या मनातले जे प्रश्न आहे, या सभागृहातल्या मनात जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उकल लवकरच होईल आणि पटापट मोजण्या चालू होईल आणि या ठिकाणी राज्यामध्ये एक आधुनिक भूमी अभिलेख या ठिकाणी दिसेल. एवढं लक्षवेधी. धन्यवाद. 4 मंगेश चव्हाणजी. अध्यक्ष महोदय, मी अलीकडच्या काळात आपण बऱ्याचशा चोऱ्यांचे प्रकार पाहतो, पण महाराष्ट्रामध्ये एक पांढऱ्या पेशातले काही वाईट दडेखोर आपण आता अलीकडच्या काळात पाहतोय. खरं तर आपण सगळे विधिमंडळातले सगळे सदस्य हे कायदे मंडळाचे लॉ मेकर्स आहेत, परंतु आपल्यातलेच काही सदस्य जेव्हा लॉ ब्रेकर म्हणून काम करतात आणि कायद्याचा कशा पद्धतीने वापर करून शासनाची दिशाभूल होते, हे एक उदाहरण मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं एक मोठं उदाहरण ठरणार आहे. मी सर्व पुराव्यानिशी आपल्यासमोर इथं मांडतोय. हा प्रश्न आहे मुक्ताईनगर येथील राष्ट्रीय महामार्ग 753L ज्या भूसंपदा आली आहे, ती नुसती एक अनियमितता नसून आर्थिक फायद्यासाठी एक ऑर्गनाइज क्राईम, एक सिंडिकेट, एक नेक्सेस तयार झालंय. हे तुम्हाला मी सांगतोय की आपण पाहतोय की मोदीजींच्या काळात हायवे बनतायत, गडकरीजी हायवे डिक्लेअर करतायत. असाच एक हायवे 4 लेनिंग करण्याच्या संदर्भात मुक्ताईनगरचा ठरला 753L. यामध्ये 80.22 हेक्टर संपादित करण्यासाठी शासनाने कलम 3 अन्वय अधिसूचना काढली. ह्या तारखा तुम्ही लक्ष राहू द्या साहेब. 25/1/2022ला भारत राजपत्रमध्ये ती प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर शासनाने पुढील कारवाई करत मुक्ताईनगर तालुक्यातील 9 गावांचे एकूण 56.80 हेक्टर संपादन करण्यासाठी कलम 3D अन्वय अंतिम भूसंपादन डिक्लेरेशन ऑफ ॲक्विशन ज्याला आपण म्हणतो 13/1/2023ला भारत राजपत्र हे घोषित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, तिथल्या काही लोकांना एक साक्षात्कार झाला की आता इथं हायवे होतोय आणि या हायवेचं राजप्रतिष्ठ आता प्रसिद्ध झालंय आणि इथं आता आपण जमिनी घेतल्या पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात झाडं लावून मोबदला इथून एक उचलला पाहिजे. अगदी कलम 3D नोटीस निघाल्यानंतर इथं सगळे सदस्य आहेत. अशी कुठलीही जमीन ज्या दिवशी ती नोटीस निघते, म्हणजे लँड शॉल वेस्ट ॲब्सोल्युटली इन गव्हर्नमेंट, म्हणजे ती शासनाच्या उतार्यावर इतर अधिकाऱ्यात नाव लागल्यानंतर तिच्यावर पूर्णतः शासनाचा अधिकार असतो. अध्यक्ष महोदय, ती नोंद देखील झाली, उतार्यावर नोंद लावण्यात आली,
की राजपत्रातल्या या अन्वये ती घेतल्यानंतर 13/1/2023 रोजी सदर जमिनीचे मालकी शासनाकडे हस्तांतरण झालं. मूळ मालकाचे सर्व अधिकार संपुष्टात आले. असे असल्यानंतर देखील शासनाकडून मिळणारा भविष्यातला भूसंपादनाचा मोठा मोबदला लुटण्यासाठी आपल्या विधिमंडळातले ज्यांनी 12 खात्याचे मंत्रिपद सांभाळलं आहे, ते विरोधी पक्ष नेते राहिले आहेत, त्यांनी सगळे कायदेच बनवले आहेत. त्याच महाशयांनी हा कायदा मोडला. एकनाथ गोदावरी गणपत खडसे यांनी ती जमीन 14 दिवसांनी 27 ऐकून घ्या, सगळं पुढचं तर ऐका तुम्ही, आता ही स्टोरी अजून तर चालू झाली आहे. त्यांनी 14 दिवसानंतर सातबाऱ्यावर नोंदीवर उल्लेख असताना 14 दिवसांनी म्हणजे 27/1/2023 रोजी अधिसूचित झालेल्या गट क्रमांक 352-2 मधील 1.67 हेक्टर ही जमीन खरेदी केली. सदर व्यवहाराची त्यांनी साहेब मोबदला किती दिला? 15,22,000 रुपये. चेक दाखवलेत, ते अजून चेक वटले का नाही मी त्यात काही जाणार नाही. त्यांचा कदाचित त्यांच्यावर लोकांचा विश्वास असेल, त्यांनी लोकांनी चेकवर खरेदी करून दिले असतील, परंतु 15,22,000 रुपये इथं त्याचा मोबदला दर्शवण्यात आला. त्याची खरेदी खत रजिस्टर डॉक्युमेंट नोंदवण्यात आलं. आणि अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट काय आहे, सदर जमीन ही 753 विस्तारीकरणासाठी भूसंपादनात प्रस्तावित आहे असा स्पष्ट लेखी उल्लेख सदरच्या खर्तीकदामध्येच. म्हणजे एखाद्याने जर चोरी केलेल्या वस्तू आणल्यात त्यानेच म्हणायचं की हे मला मान्य आहे. म्हणजे एखाद्या चोराने चोरी करताना ती चोरीची गोष्ट ही ॲडमिट करून त्या खरेदी खतात नोंद करून घेतली. आणि तसं गट क्रमांक 333-2 मध्ये तब्बल अधिसूचनेनंतर 3.5 वर्षांनी पुन्हा अजून सौ मंदाकिनी खडसे यांनी त्यांच्या लाभामध्ये हस्तांतरण रिकन्व्हेन्स डीड हे निष्पादित करून दिले. अध्यक्ष महोदय, ही लोक एवढ्या वेळ थांबली नाही. मान्य ही जमीन त्यांनी घेतली असेल, इथंही चाललं असतं. खरेदी खतामध्ये सातबाऱ्या उतार्यावर स्पष्ट नोंद होती की ही लागवड योग्य ही जिरायत जमीन आहे. यांना हा साक्षात्कार झाल्यानंतर या महोदयांनी सगळे बॅकडेटेड कागद बनवलीत. माझ्याकडे गुगलचे सगळे इमेजेस आहेत. अध्यक्ष महोदय, खरेदीच्या अगोदर तिथं झाडं लावण्यात आली आणि त्या झाडांचा मोबदल्यासाठी त्यांनी अवॉर्डसाठी प्रोसेस चालू केली. त्यांना पैसे किती मिळायला पाहिजे? इथं समोर सगळे सन्माननीय सदस्य बसले. असा धंदा आहे की 15,20,000ला घेतलेली जमीन जी खरेदी खत झालं 13/1/2023च्या नोटिफिकेशन नंतर 14 दिवसांनी 27/1ला 352-2/1 आणि लगतच्या गटांमध्ये या महोदयांना कंपेन्सेशन किती मिळालं असेल तर एकामध्ये मिळाले 57,88,662, एकामध्ये मिळाले 10,64,546 परिवारातल्याच लोकांना, एकाला मिळाले 84,89,348, एकाला मिळाले 52,406, अजून एकाला मिळाले 17,041 रुपये, अजून मिळाले 45,72,345, अजून एका गटात मिळाले अध्यक्ष महोदय 38 लाख, अजून एका गटात मिळाले 22,000, 11,43,000, एकात मिळाले 15,98,000, एकात मिळाले अध्यक्ष महोदय या सन्माननीय सदस्यांना 13 ठिकाणी कंपेन्सेशन एकाच याच्यामध्ये मिळालं. प्रश्न असा आहे की आता हे इथंही हे लोक थांबले नाही. यांनी यामध्ये पुढे काय केलं की वाढीव भरपाईसाठी महसुलीमध्ये नोंदीत बदल केले. एकनाथ खडसे यांनी 352ची खरेदी केली. त्या विक्रेत्याने सादर केलेल्या उताराचं जर अवलोकन केलं तर 2022 मध्ये ही जमीन याच्यामध्ये खरीप होतं. त्या उतार्यावर दिसतंय की इथं कापसाचं पीक घेतलं जातं. अध्यक्ष महोदय, आता तिथं 8-8, 10-10 वर्षाची, 5-5 वर्षाची झाडं असल्याची चित्र आता इथं दिसतंय. माझ्याकडे 2022च्या ज्यावेळेस गुगल इमेजेस आम्ही बघितल्या तर हा शासनाचा मोठा फसवणूक या मुक्ताईनगर तालुक्यातील हद्दीतील महसुली लगतच्या बहुतांश शेत जमिनीमध्ये या मध्यान्न पूर्ण कोरडवाहू जिरायती जमिनी या रात्रीतनं नाही. साहेब ऐकून घ्या की हे झालं कसं. हे सिंडिकेट अजून संपलेलं नाहीये. तुम्ही पूर्ण ऐकलं भाऊ, तुम्ही पण सांगतो मी भाऊ, यामध्ये कुठलीही पाईपलाईन, कुठलाही अन्न सर्वे मधून विहीर कुठलीही दाखवण्यात यावं नव्हती. ही जमीन कुठली इरिगेटेड नव्हती. साहेब, यामध्ये संयुक्त मोजणी अहवाल ज्यावेळेस तो बघितला
त्यामध्ये अध्यक्ष महोदय सदर भूसंपादनाच्या अनुषंगाने 25/1/2022 रोजी कलम 3ची जी अन्वय जी आपण जे नोटिफिकेशन काढलं होतं त्यामध्ये जॉईंट मेजरमेंट सर्व्हेमध्ये संपूर्ण प्रक्रिया 1 वर्षामध्ये कलम 3 अन्वय पूर्ण केली पाहिजे हा शासनाचा नियम असताना देखील यामध्ये प्रसिद्ध होण्यानंतर देखील अपवादात्मक परिस्थितीमध्ये केवळ हरकतग्रस्त शेत जमिनी सुधारणा अपेक्षित असताना देखील यामध्ये संयुक्त मोजणी अहवालामध्ये संशयितरित्या बदल करण्यात आले. अध्यक्ष महोदय हे सगळे रजिस्टर्ड डॉक्युमेंट्स आहेत, हे सगळे मोजणी शीट आहेत. आता अपील आणि शपथपत्रांमध्ये दिशाभूल करून पुढच्या आता या सगळ्या एकंदरीत प्रकरणाची अध्यक्ष महोदय एकंदरीत या प्रकरणाची जर व्याप्ती बघितली आपण माझा प्रश्न सरकारला असा आहे यामध्ये मला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरात काय म्हटलं आहे उत्तरात असं म्हटलं आहे की राष्ट्रीय महामार्गाच्या 1956-3 ची नोटीस झाली आहे यामध्ये प्रश्न घ्यायला लागतील ऑलरेडी तुम्हाला 10 मिनिटं तुम्ही सगळा विषय डेव्हलप आता माझा प्रश्न असा आहे एकंदरीत 2 मिनिटं ऐका संपूर्ण एकंदरीत प्रकरणाची सरकार SIT चौकशी करेल का एक दुसरा प्रश्न आहे संबंधितांवर आपण बनावट दस्तऐवज आणि खोट्या नोंदी करणे फॉर्जरी कलम यामध्ये गुन्हेगारी कट रचणे क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी तयार करणे या अंतर्गत कारवाई करेल का 2 अध्यक्ष महोदय यामध्ये जर एखादा लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने करत असेल तर कायद्यातल्या तरतुदी आहे भ्रष्टाचार अधिनियम कायदा 1988 प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट च्या कलम 3(1) नुसार यामध्ये सरकार अजून ACB मार्फत सोबत एक अतिरिक्त चौकशी चालू करेल का हा गुन्हा इकॉनॉमिक ऑफेन्स वीककडे वर्ग करण्यात येईल का आणि यासोबत हे सगळे आता जे पैसे मिळणार आहेत या सगळ्या अवॉर्डला स्टे देऊन याची पुन्हा चौकशी करून ते गुगल सॅकचे मॅप तपासून की हे झाडं तेव्हा नव्हती तेव्हा कापूस होता जिरायती जमीन बागायत कधी झाली ती कशी झाली हे सगळे अवॉर्ड थांबवणार का आणि यासोबत जे मला उत्तर दिलं आहे हे उत्तर हे मला असं वाटतं की यामध्ये शासनाची आर्थिक फसवणूक असं म्हटलेलं नाहीये माननीय मंत्री महोदय महसूलजी तुम्हाला माझी विनंती आहे मी यामध्ये सर्व कागद आणली आहेत यामध्ये एकनाथ गणपत खडसे यांच्या सह्या आहेत तुम्ही सोबत त्यांचं काम केलं असेल व्हाउचरवर सह्या आहेत त्यांनी फक्त आता चेक घेण्याचं बाकी होतं हे प्रकरण लक्षात आल्यानंतर आता फक्त त्यांनी चेक स्वीकारला नाही म्हणजे एखादी चोरी होत असताना फक्त मी घरापर्यंत माल नेला नाही असं आता हा म्हणण्याचा उद्देश इथं दिसतोय एकंदरीत SITचं आउटकम किती दिवसात येईल याचं सविस्तर उत्तर समाधान होईल असं उत्तर मला मंत्री महोदयांकडनं आणि सरकारकडनं अपेक्षित आहे मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मान्य मंगेश चव्हाणजींनी जी वस्तुस्थिती मांडली ती वस्तुस्थिती आणि ती क्रोनॉलॉजी फार मोठी आहे पण यामध्ये मी एवढंच सांगेल की आज कुठलाही मोबदला संबंधित शेतकरी ज्यांचं नाव मंगेश चव्हाणजींनी घेतलं आहे त्यांना दिलेला नाही आहे पुढचं आज मोबदला वाटपच झाला नाही आहे त्यामुळं मोबदला वाटप झाल्यामुळं आज मात्र कुठली आर्थिक फसवणूक तर नाही आहे पण हा प्रयत्न झाला का शासनाला फसवण्याचा प्रयत्न झाला का काही गोलमाल करण्याचा प्रयत्न झाला का या सर्व विषयासंबंधी आणि विषय वेगवेगळ्या विभागाचे आहेत अर्धा विषय हा मुद्रांक विभागाचा आहे त्यातला भूसंपादन आणि कालाचा विषय आहे राष्ट्रीय महामार्ग याच्यामध्ये आहे त्यामुळं NHI आहे मी सांगतो मी उत्तर द्या मंत्री महोदय बोला या लक्षवेधीमध्ये लक्षवेधीमध्ये जी क्रोनॉलॉजी आहे त्यामध्ये एवढंच सांगतो मंगेश चव्हाणजी 6 विभाग आहे NHI आहे मुद्रांक आहे भूसंपादन आहे
आमचे EIDO आहे, त्यानंतर तलाठी आहे, ज्यांनी नोंदी घेतल्यापासून तर भूमी अभिलेखपर्यंत. त्यामुळं 6 विभागाची चौकशी करावी लागणार आहे. त्यामुळं मी आपल्याकडे एकच सांगेल की आपले या भागाचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली SIT आम्ही नेमू, आजच नेमू आणि 3 महिन्याच्या आतमध्ये 3 महिन्याच्या आतमध्ये 3 महिने लागतील 3 महिन्याच्या आतमध्ये ही जी तोपर्यंत 3 महिन्याच्या आतमध्ये सर्व विभाग आहे, 6 विभाग आहे, 6 विभागाची संपूर्ण त्या ठिकाणी जे चौकशीचा भाग असतील 3 महिन्याच्याकरता लागेल. या ठिकाणी मंगेश चव्हाणजी की आपल्याला 6 विभागाची हिअरिंग घ्यावी लागणार आहे आणि संपूर्ण 9 गावाचे निवाडे आहेत. एकटा निवाडा नाही आहे. एखादा निवाडा आपण जेव्हा चेक करतो तेव्हा 9 गावांचा निवाडा आहे आणि 9 गावाच्या निवाड्यामध्ये केवळ याच प्रकरणात नाही, अजूनही अशा याच निवाड्यामध्ये काही गडबड झाली आहे का? कारण मी जर विचार केला तर गिरीशभाऊ या ठिकाणी, गिरीशभाऊचं नाव नाही पण मंगेश चव्हाणजी, आपण सांगू शकतो की या ठिकाणी जे 9 गावं आहेत त्या 9 गावाच्या जमिनीचा हा प्रश्न आहे. त्यामुळे एकच प्रकरण झालं असं कशावरनं? अजून त्या ठिकाणी जयस्वालचं प्रकरण आहे, अजून या ठिकाणी 4-5 प्रकरणं आले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं या प्रकरणाची संपूर्ण SIT आपण करू. 3 महिन्याचा मंगेशजी मला वेळ द्या, 3 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करू. याला 6 विभागाचे अधिकारी या ठिकाणी इन्व्हॉल्व आहेत. त्या सर्व विभागाचे आपल्याला इन्क्वायरी करायला लागणार. त्यामुळं प्रवीण गेडाम जे विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली आपण SIT तयार करू आणि 3 महिन्याच्या आतमध्ये हा SITचा रिपोर्ट सभागृहामध्येच त्या ठिकाणी आपण या ठिकाणी सादर करू. चला चंद्रकांत पाटील. माझ्या मतदारसंघातला विषय अध्यक्ष महोदय देतो मंगेश भाऊ महोदय. तुम्हाला देतो. मंगेश भाऊ अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना मी त्या उत्तरामध्ये मला मोठी शंका निर्माण झालेली आहे. आता ते म्हणतात की आर्थिक व्यवहार शासनाने त्यांना आर्थिक लाभ दिलेला नाही आहे, पण आर्थिक लाभ मिळवण्याच्या दृष्टिकोनातून त्या हेतूने त्यांनी तिथे फळबाग लावली. ह्या जमिनी जेव्हा त्याच्या महाराष्ट्र केंद्र शासनाचं नाव लागलं, राष्ट्रपतींचं नाव तिच्यावर लागलं, कारण त्याच्यामध्ये मी पण एक शेतकरी आहे, माझी पण शेती तिच्यात गेली आहे आणि मंगेश चव्हाण साहेबांना आणि त्यांना विनंती आहे की प्रश्नामध्ये बाकीचे जे लोक आहेत त्यांचंही नाव घ्यावं, कारण त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मी पण आहे. ह्या पद्धतीने ज्या लोकप्रतिनिधीने केलं त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे, इतकं स्पष्ट आपल्याकडे आज डॉक्युमेंट आहे. 6 विभाग जरी असतील तरी पण महसूल विभागाच्याच माध्यमातून सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. जे कालाने केलं, जी महसूल विभागाच्या माध्यमातून सर्वे झाला, ह्या सर्वेमध्ये आपण त्याची आतापर्यंत म्हणजे माझ्या माहितीनुसार सरकारने नवीन नियम आणला आहे की सॅटेलाईट इमेज असल्याशिवाय आपण झाडांचे पैसे देत नाही. मुक्ताईनगरच का दिल्या गेले, विशिष्ट लोकांनाच का दिल्या गेले, त्यांची इतकी मोठी जमीन त्याच रस्त्यावर का आली? ही जमीन होताना, हा रस्ता होत असताना कालाचा विषय जर आपण केला तर हा रस्ता होत असताना याला एक कर्व केला गेला. मुद्दामून विशिष्ट लोकांची जमीन जाईल, त्यांना तिथून वाईट मोबदला मिळेल, अशा पद्धतीमध्ये हा विषय झालेला असल्यामुळे हा खऱ्या अर्थाने तुम्ही सांगता आपलं म्हणणं बरोबर आहे की जी चौकशी 3 महिन्यामध्ये SIT करेल, पण याच्यापूर्वी 137 करोड रुपयाची चौकशी SIT केली होती. पहिली चौकशीचा निकाल हे आला, 137 करोड रुपयाचा महसूल आपल्या बुडवला गेला, माननीय ह्याच महोदयांच्या माध्यमातून बुडवला गेला. त्याचा SITचा अहवाल आला, तो परत थांबवला गेला. नवीन SIT झाली, त्या नवीन SITचा निकाल आला, अजूनपर्यंत त्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. हा व्यक्ती जो हा मोठा दरोडेखोर माणूस आहे, शासनाच्या माध्यमातून शासनाच्या हाताने शासनाची फसवणूक करतो, अनेक विषयांमध्ये अशा पद्धतीत करत असल्यामुळे माझी आपल्याला विनंती की तात्काळ गुन्हा दाखल आपण करणार आहात का? पहिला गुन्हा दाखल करून चौकशी करा, म्हणजे ते SIT चौकशीवर बी आमचा विश्वास राहील. शेवटी आम्ही पण या सभागृहाचे सदस्य आहे, आम्हालाही वाईट वाटतं या गोष्टी ऐकताना. मी गेल्या 2024 पासून याची SIT लागली त्यातून लढतोय, आजपर्यंत कारवाई झाली नाही. एक ट्रॅक्टर पकडलं ना आपण तर त्याचं ट्रॅक्टर जप्त करून टाकतो, त्याच्यावर गुन्हे दाखल करतो, पण 137 करोड रुपयाची 1.25 लाख ब्रास त्यांनी उचलून गेलं, आपण काही केलेलं नाही आहे. अशा पद्धतीत होत असेल तर मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री पण इथे आहे, माझी त्यांना पण हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीमध्ये एखादा व्यक्ती जर फसवणूक करत असेल आणि वारंवार ते करत असेल तर योग्य नाही आहे. या संदर्भामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करून असलेल्या सगळ्या लोकांवर कारवाई गुन्हा दाखल करून चौकशी करणार आहात का? मंत्री महोदय. नाही अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की 6 विभाग आहे आणि
आता गुन्हे दाखल करणं हे प्रीमॅच्युअर होईल. कुठल्या अधिकारावर गुन्हे दाखल करायचे, कुठल्या व्यक्तीवर करायचे हे प्रीमॅच्युअर्ड आणि एका मिनिटात ते उडून जाईल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण घाईघाईमध्ये निर्णय करण्यापेक्षा 3 महिन्यामध्ये SITचा रिपोर्ट आला की आपण सर्व दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मंगेश चव्हाणजी, चंद्रकांतजी 3 महिन्याचा वेळ द्यावा, ज्यातनं अत्यंत उत्कृष्ट अधिकारी आपण नेमलेले आहेत आणि यातनं आपल्याला खऱ्या अर्थाने याचा अंतिम त्या ठिकाणी आपण करू. या ठिकाणी SITचा रिपोर्ट 3 महिन्याच्या आतमध्ये घेऊ. शेवटचा प्रश्न घ्या. अध्यक्ष महोदय, बघा, आपण काही गोष्टींचे कायदे करतो. लँड ॲक्विशन कायद्यामध्ये बऱ्याचशा अडचणी यायच्या, म्हणून तो कायदा आपण अमेंड केला. तो कायदा अमेंड का केला की एकदाचं आपण कलम 3D जर नोटिफिकेशन काढलं तर कुठल्याही जमिनी आपण खरेदी करू शकत नाही. या उतार्यावर नोंदी असताना सन्माननीय सदस्य एकनाथराव गोदावरी गणपत खडसे यांनी ते खरेदीखत नोंदवलीत. त्या खरेदीखतामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि हे असताना ज्या पद्धतीने महसूल मंत्री महोदय आपण उत्तर दिलं की शासनाची कुठलीही फसवणूक झाली नाही, मला आपल्याला सांगायचं आहे की व्हाउचरवर त्या परिवारातल्या म्हणजे एकनाथ गोदावरी गणपत खडसे यांनी सगळ्यांनी याच्यावर सह्या केल्या आहेत. यांचा DD तयार आहे. तुम्हाला हवं तर मी त्याच्या सगळ्या व्हाउचरच्या कॉपी माहितीस्तव देतो. परंतु अशी कुठल्याही प्रकारची तुम्ही एका प्रकारे सदस्यांची दिशाभूल करणारी माहिती पटलावर ठेवू नका. जे लोक चोर आहेत त्यांना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न जर या सदस्यांकडनं होत असेल, जे लॉ मेकर्स आहेत तर ते लॉ ब्रेकरची भूमिका करताय. आणि जर अशा लोकांना जर हे सदस्य म्हणून जर आपण जर प्रोटेक्ट करत असाल तर मला असं वाटतं की या राज्यातल्या जनतेचं हित आपण कसं साधणार हा प्रश्न यातून निर्माण झाला आहे. आपल्याला यामध्ये सडेतोड भूमिका घ्यावी लागेल, यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल आणि कुठल्याही लोकांना पाठीशी घालता येणार नाही. जे अपरंटली दिसतंय की हा एक नेक्सेसचा प्रकार आहे, हे एक सिंडिकेट आहे, त्या अधिकाऱ्यांना आपण आज निलंबित केले पाहिजे. त्यांनी खरेदी खत नोंदवले कसे? इथं जर रजिस्टर डॉक्युमेंट तुमच्या समोर दिसत आहे, तिथं रजिस्टर डॉक्युमेंट असताना आपण त्या रजिस्टर ऑफिसला आज निलंबित केलं पाहिजे आणि ही चौकशी वेळेत विहित मर्यादेत आपण पूर्ण केली पाहिजे. आणि मागच्या वेळेसारखी SIT सारखी ही SIT व्हायला नको. आपण 2 मिनिटं ऐका, आपण एक आयुक्त दिलं, त्यामध्ये अजून एक IAS अधिकारी आणि एक IPS दर्जाचा अधिकारी द्यावा. संबंधित व्यक्ती ही स्ट्रॉंग व्यक्ती आहे, ती इन्फ्लुएन्सिंग व्यक्ती आहे. त्याच्यामुळे यामध्ये कमीत कमी 2 IAS आणि एक IPS दर्जाचे अधिकारी आपण द्यावे. ते आपण देणार का हा आपल्याला सवाल आहे. नाही, मी आता अध्यक्ष महोदय 3-4दा सारखं स्टेटमेंट केलं आहे की आर्थिक फसवणूक का म्हटलं की अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कुठलाही भूसंपादनाचा मोबदला उचलला नाही आहे, आपण तो थांबवला आहे. आता दुसरा प्रश्न आहे की याची SIT आपण नेमली. हे खरं आहे की याच्यामध्ये थोडा फौजदारी आहे, त्यामुळे IPS अधिकारी देऊ आणि 2 IAS तर राहणार ते, कारण प्रवीण गेडाम तिथे डिव्हिजनल कमिशनर आहे, एक जिल्हाधिकारी राहतील, त्यामुळं त्यांची मागणी मान्यता आहे. फक्त आर्थिक फसवणूक याकरता म्हटलं मी की त्या ठिकाणी भूसंपादनाचा मोबदला वाटप झाला नाही आणि त्यामुळं आपण याची SIT करू. ठीक आहे. आता उर्वरित लक्षवेधी आपण उत्तरानंतर घेऊ. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या वर जी सर्वसाधारण चर्चा झाली त्यामध्ये सन्माननीय सुनील प्रभूजी, अमीन पटेलजी, अतुल भातखळकरजी, अर्जुन खोतकरजी, प्रकाश सोळंकीजी, कालिदास कोळंबकरजी, प्रसाद स्वामीजी, हेमंत ओगलेजी, शिवाजी पाटीलजी, बालाजी कल्याणकरजी, अभिजित पाटीलजी, दिलीपराव बनकरजी, सुनील कांबळेजी, चंद्रदीप नरकेजी, हिरामण खोसकरजी, हिकमत उडानजी, किसन वानखेडेजी, सुहास बाबरजी, प्रशांत ठाकूरजी, दीपक केसरकरजी, आनंद तिडकेजी, जयंतराव पाटीलजी, दिलीपराव वसे पाटीलजी, संजय केळकरजी, निलेश राणेजी, बाबाजी काळे, नाना पटोलेजी, बापूसाहेब पठारेजी, विनय कोरेजी, ॲडव्होकेट राहुल कुलजी, कैलास पाटीलजी, श्री अमोल खताळजी, श्री संजय मेश्रामजी, श्रीमती सरोजताई अहिरे, श्री अबू आझमीजी, शरददादा सोनवणेजी, नमिताताई मुंदडा, संजय उपाध्यायजी, विजय शिवतरेजी, राजकुमार बडोलेजी, महेश सावंतजी, नितीन राऊतजी, नारायण पाटीलजी, बबनराव लोणीकरजी, मंजुळाताई गावित, किरण लहामटेजी, उत्तमराव जानकर,
सत्यजित देशमुखजी, सिद्धार्थ खरातजी, मुरजी पटेलजी, अमित देशमुखजी, आशुतोष काळेजी, डॉक्टर अतुल बाबा भोसलेजी, अमित जनकजी, अनंत नरजी, विठ्ठल लंगेजी, विश्वजित कदमजी, शेखर निकमजी, गोपीचंद पडळकरजी, संजय दरेकरजी, बाबूराव कदम कोहळीकरजी, डॉक्टर ज्योती गायकवाड ताई, श्री काशीनाथ दातेजी, श्री चरणसिंग ठाकूरजी, श्री हारून खानजी, श्रीमती सुलभाताई गायकवाड, श्री मनोज जामसुतकरजी, श्रीमती स्नेहाताई दुबे, श्री गजानन लवटेजी, प्रवीण तायडेजी, किरण देवतळेजी, विक्रम पाचपुतेजी, देवराव भोंगळेजी आणि देवेंद्र कोठेजी अशा एकूण 74 सदस्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. या सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा आज तिथीप्रमाणे बलिदान दिवस आहे. त्यांना कोटी कोटी नमन करतो. आणि परवा जयंतरावांनी उल्लेख केला, जयंतराव गेले येत आहेत, त्यांनी उल्लेख केला की ज्या दिवशी मी अर्थसंकल्प मांडला त्या दिवशी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. तुम्ही त्याचा उल्लेख केला. खरं म्हणजे माझ्या भाषणाची सुरुवातच छत्रपती शिवरायांना नमन करून झाली. त्यामुळे हे सरकार तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना कधी विसरूच शकत नाही. कारण ते होते म्हणून आम्ही आहोत, आमचं अस्तित्व आहे. आज अर्थसंकल्पावर चर्चा करताना काही मुद्दे मला सभागृहाच्या लक्षात आणायचे आहेत. कशा प्रकारे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था विस्तारित होते हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज जगाच्या अर्थव्यवस्थांचा विचार आपण केला आणि महाराष्ट्र हे जर वेगळं राष्ट्र असतं तर जगाच्या अर्थव्यवस्थांमध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जगातली 30वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था राहिली असती. आणि आता आपण जर विचार केला तर पहिले 35 देशांचा जर आपण विचार केला तर आपण कुठल्या देशांना मागे टाकलाय? महाराष्ट्राने ऑस्ट्रिया, थायलंड, नॉर्वे, फिलिपाईन्स, व्हिएतनाम, बांगलादेश या सगळ्या देशांपेक्षा आपली अर्थव्यवस्था मोठी झाली आहे. आणि जर आपण आपला ग्रोथ रेट सस्टेन करू शकलो तर पुढच्या 2 ते 3 वर्षात UAE आणि सिंगापूर या देशांच्या अर्थव्यवस्थेला देखील आपण मागे टाकू. आपला विस्तार त्यांच्यापेक्षा देखील मोठा होईल. आपण या ठिकाणी जर बघितलं तर आपली ग्रोथ कशी आहे तर जयंतराव 2013-14 साल एक बेस इयर म्हणून मी म्हणतो, असं काही कंपॅरिझन नाही, 10 वर्षाचं काहीतरी थोडं आपलं सांगायचं म्हणून. तर 13-14 साली एकूण आपला जो GSDP किंवा GDP होता राज्याचा तो 16 लाख कोटी होता. 10 वर्षामध्ये 16 लाख कोटी महाराष्ट्र निर्माण झाल्यापासनं तर 2013-14 पर्यंतचा महाराष्ट्राचा GSDP 16 लाख कोटी आणि गेल्या 10 वर्षात आम्ही 16 लाख कोटीवरनं 51 लाख कोटी रुपयावर पोहोचलो. प्रभूसाहेब 3 पटींपेक्षा जास्त ही आपल्या अर्थव्यवस्थेचा विस्तार हा या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सरत्या वर्षामध्ये देशाच्या GDP पेक्षा आपला GDP ग्रोथ हा जास्त आहे. आपण 7.9% या दराने विकसित झालो आहोत. हा स्थिर किमतीवर आहे. आणि चालू किमतीचा विचार आपण केला तर 10.4% या दराने महाराष्ट्राचा विकास दर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
आणि मग साधारणपणे राज्याचं दरडोई उत्पन्न देखील 3,17,800 रुपयावरनं 3,47,903 रुपये एवढं वाढलेलं दिसतं. आता या ठिकाणी दरडोई उत्पन्नामध्ये हे खरं आहे की महाराष्ट्र हा 5व्या क्रमांकावर आहे मोठ्या राज्यांमध्ये. पण आपण जर एकूण विचार केला तर आपली GSDPची ग्रोथ आणि आपला साईज, आपण देशातलं पॉप्युलेशन वाईज दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहोत. या दोन्हीचा रेशिओचा जर आपण विचार केला, कारण आपल्याला कल्पना आहे की जेवढं मोठं राज्य असतं तेवढा विकासाचा दर कमी असतो. पण महाराष्ट्राने तो मेंटेन ठेवलेला आहे, हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण जर विचार केला तर आपण कर्जाचंही नेहमी बोलतो, मी कर्जाच्या संदर्भात पुढे बोलणारच आहोत. पण आज देशाच्या GDP मध्ये म्हणजे ज्या महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या 9.5% आहे, त्याचा देशाच्या GDP मध्ये हिस्सा हा 14.3% आहे. आणि देशाच्या GDPत सर्वाधिक हिस्सा असलेलं राज्य आपलं महाराष्ट्र आहे. देशातील FDI मध्ये आपण नंबर 1 आहोत. देशातल्या ऑइल व्यतिरिक्त निर्यातीत आपण नंबर 1 आहोत. सॉफ्टवेअर निर्यातीत आपण दुसरे आहोत. देशाच्या स्टार्टअपमध्ये आपण नंबर 1 आहोत. देशाच्या युनिकॉर्नमध्ये आपण नंबर 1 आहोत. बँकांच्या ठेवीत आपण नंबर 1 आहोत. बँकांनी वाटलेल्या कर्जाच्या संदर्भात देखील आपण नंबर 1 आहोत. GST संकलनातही आपण नंबर 1 आहोत. आणि एवढंच नाही तर देशाच्या फॉरेस्ट ऑफ इंडिया रिपोर्ट प्रमाणे वृक्ष आच्छादनातही आपणच नंबर 1 आहोत. ही देखील अत्यंत समाधानाची बाब आहे. आणि मग आपण या ठिकाणी असं म्हणतो की 3 लाख कोटीहून 10 लाख कोटीवर डेट झालं. आता जेव्हा आपलं उत्पन्न 16 लाख कोटी होतं तेव्हा आपल्यावरचं कर्ज जवळपास 3 लाख कोटी होतं. आज आपलं उत्पन्न 51 लाख कोटी आहे आणि आपलं कर्ज 9.32 लाख कोटी आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस वाढलेल्या कर्जाचा आकडा सांगतो त्यावेळी आपण वाढलेल्या उत्पन्नाचा आकडा सांगताना मात्र अखडता हात घेतो. स्टॅटिस्टिक्स हे एकतर्फी मांडलं तर असं वाटतं की काहीतरी डोंगर उभा होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, डेट टू GDP रेशिओ. आज आपण बघा देशामध्ये महाराष्ट्राचा डेट GDP रेशिओ 18.2% आहे. आणि तो पुढच्या वर्षी वाढून आपल्याला 20% दिसतोय. पण तो 20% राहणार नाही आहे. याचं कारण आता नवीन टेक्निकॅलिटी प्रमाणे जे 70,000 कोटी रुपये केंद्र सरकारने कर्ज घेतलं आणि केंद्रच परत दाखवणार आहे, देणार आहे, आपल्याला द्यायचे नाही आहेत, ते आपल्याला कारण आपल्या राज्याकरता त्यांनी ते घेतलं कोविडच्या काळातलं, ते आपल्याला दाखवावं लागणार आहे. म्हणून तो 20 दिसतोय पण तो 20 राहणार नाही आहे, तो कमीच राहणार आहे. आता आपल्याला कल्पना आहे की एखाद्या राज्याच्या संदर्भात राज्याची अर्थव्यवस्था चांगली याचे जे परिमाण आहे त्यातलं एक परिमाण आहे की देशाच्या सकल उत्पन्नाच्या किती टक्के त्या राज्याचं कर्ज आहे. आणि आपण साऊंड राज्य कुठलं म्हणतो तर 25% आत ज्यांचं कर्ज आहे ते चांगले राज्य आपण असं म्हणतो. महाराष्ट्राचं ते 18.1% आहे. आणि हे का महत्वाचं आहे, देशामध्ये आपल्यापेक्षा चांगलं डेट GDP रेशिओ हा 2च राज्यांचा आहे. त्यातलं एक ओडिसा आहे जे छोटंसं राज्य आहे, त्यांचा 13.1% आहे. दुसरं गुजरात आहे ज्यांचा 15.3% आहे.
बाकी जर आपण बघितलं काय परिस्थिती आहे बघा, मध्य प्रदेश 30%, राजस्थान 36.8%, पंजाब 46%, हरियाणा 25.5%, हिमाचल प्रदेश 39%, उत्तराखंड 28.2%, बिहार 35%, झारखंड 27%, त्यानंतर पश्चिम बंगाल 38%, मेघालय तर छोटे राज्य सोडून देतो ते सगळे 37च्या वर आहेत. मग इकडे आपण आलो खालची राज्य जी तुलनेनं फायनान्शियली साऊंड मानली जातात अशी जी काही राज्य आहेत त्याही राज्यांचं आपण बघा, आपण 18% वर आहोत. तेलंगणा 23.8%, कर्नाटका 23%, आंध्र प्रदेश 33%, केरळा 36% आणि तमिळनाडू 25.6%. म्हणजे डेट GDP रेशिओमध्ये आपण जर विचार केला तर कर्ज हे आपल्या सकल उत्पन्नाशी तुलना केल्यानंतर आज या सगळ्या राज्यांमध्ये सगळ्यात चांगली वित्तीय स्थिती आपली आहे. आणि मोठ्या राज्यांमध्ये तर निश्चितपणे ते 36% पोहोचले आहेत आणि आपण आजही 18% आहोत. आपली कर्ज घेण्याची क्षमता ही अजून भरपूर आहे. कर्ज वाढतं आहे याची चिंता करण्यापेक्षा कर्ज कुठे खर्च होत आहे याची चिंता करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तेही मी पुढे सांगणार आहे की आपण काय नेमकं केलं आहे. आता परिवर्तन कसं कसं होत गेलं आहे तेही मी आपल्यासमोर मांडतो. आता केंद्रीय करातनं मिळणारा हिस्सा हा केंद्रीय करातनं आपल्याला 2013-14 साली किती पैसे मिळायचे? 16,588 कोटी. ते 16,588 कोटीवरनं 25-26 मध्ये किती झाले? 87,903 कोटी. म्हणजे 5 पटीपेक्षा जास्त. 10 वर्षात 5 पटीपेक्षा जास्त. आणि मला आनंद वाटतो की 16व्या वित्त आयोगाची जेव्हा 8 मेला बैठक झाली होती त्यावेळी आपण व्हर्टिकल डिव्होल्युशनमध्ये बदल करण्याची मागणी केली होती. आपल्याला माहिती आहे जयंतराव की गाडगिल मुखर्जी फॉर्म्युला हा आजही चाललेला आहे. इन्कम डिस्टंट मेथड जो त्या काळात आला तो इन्कम डिस्टंट मेथड महाराष्ट्रासारख्या राज्याला ज्याचा GDP जास्त आहे त्याला त्याचं नुकसान आहे. पण आता देशाचा विचार करता सगळ्या सरकारांनी इन्कम डिस्टंट मेथडच त्या ठिकाणी कायम ठेवला. फक्त त्याच्यावर GDPला देणारे मार्क्स हे थोडे थोडे कमी होत गेले, त्याचा आपल्याला फायदा मिळाला. आता आपण यामध्ये कामगिरी आणि कार्यक्षमता हॉरिझॉन्टल डिव्होल्युशन अशी मागणी केली होती. ती आपली मागणी केंद्र सरकारने स्वीकारली आणि त्यामुळे 90,000 कोटी रुपयाचा फायदा आता आपल्याला या माध्यमातून होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला ते पैसे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता केंद्र सरकारकडनं जी सहाय्यक अनुदाने मिळतात त्याचाही विचार केला तर 13-14 साली ही सहाय्यक अनुदाने 13,241 कोटी मिळायची. 13,241. ती आता झाली 68,000 कोटी रुपये वार्षिक. म्हणजे हे पण जवळपास 5 पट या ठिकाणी त्याच्यात वाढ झाली आहे. आणि आपण जर या ठिकाणी विचार केला तर दुसरं महत्त्वाचं निकष काय आहे की एखाद्या अर्थव्यवस्थेकडे पाहत असताना डेट GDP रेशिओ सोबत राजकोषीय तूट ही 3% आत असली पाहिजे असं आपण या ठिकाणी म्हणतो. FRBM ऍक्टनी पण ते सांगितलेलं आहे. आपण जेवढी मोठी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांचं बघा. म्हणजे अगदी काल कोणी तेलंगणाचा या ठिकाणी उल्लेख केला की तेलंगणाचं पर कॅपिटा आपल्यापेक्षा जास्त आहेच कारण हैदराबाद त्यांना मिळालाय. पण त्यांचाही जो राजकोषीय तूट आहे ती 3.5% आहे. 3%च्या आत नाही आहे. महाराष्ट्राने
लाडकी बहीण योजना चालवली, शेतकऱ्यांना मोफत वीज दिली, हे सगळं करूनही राजकोषीय तूट आपली 2.78% आहे, 3% आत आहे. आणि दुसरं महसुली तूट, म्हणजे आपण जर महसुली तुटीचा विचार केला तर तीही 1% कमी असली पाहिजे असं आपल्या FRBMने सांगितलेलं आहे. आपली महसुली तूट 1% आत ठेवण्यात आपल्याला जे यश आलेलं आहे ते याही वर्षी आलेलं आहे. आणि आपण विचार केला तर अगदी 19-20चा काळ आपण बघितला तेव्हाही आपण 41,000 कोटीची महसुली तूट होती, ती आता 40,000 कोटीवर आपण आणली आहे. एकूण अर्थव्यवस्था वाढवून देखील, त्यामुळे त्याही बाबतीत मला असं वाटतं की जो फिस्कल प्रुडन्स आहे तो आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू शकलो. आणि मग महसुली जमा, राज्यामध्ये जी महसुली जमा आहे ती 13-14 साली आपली महसुली जमा किती असायची? ती असायची 1,55,000 कोटी रुपये. मी राऊंड फिगर करतोय, ते बाकी शिल्लक सोडून देतो. 1,55,000 कोटी रुपयावरनं ती 6,16,000 कोटी रुपयांवर 10 वर्षामध्ये पोहोचली. आणि कर्जाचं प्रमाण देखील हे पण जर म्हटलं साधारणपणे त्यात काही फार फरक नाही आहे. 13-14 साली हे प्रमाण 16.90% म्हणजे 17% होतं, ते 18.5%वर गेलंय. त्यामुळे आपण जर, आणि हे जाण्याचं मेन कारण आहे 2 कोविडचे वर्ष आहेत की ज्या 2 कोविडच्या वर्षांमध्ये आपल्याला अतिरिक्त कर्ज घेण्याची परमिशन मिळाली आणि ते अतिरिक्त कर्ज आपण घेतलं, पण काही हरकत नाही. त्यासोबत आता भांडवली खर्च, कारण आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे की तुम्ही कर्ज तर एवढं घेताय, भांडवली खर्चात काही वाढ झाली आहे की नाही? भांडवली खर्च केला तरच राज्य त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं टिकणार आहे. आणि म्हणून 13-14 साली आपला भांडवली खर्च होता वर्षाला 25,129 कोटी. 25,129 कोटी. आता तो किती झालाय? आता तो झाला आहे पॅरास्टेटल सहित 2 लाख कोटी. आणि अगदी प्युअरली पॅरास्टेटलचा आपण का पकडतो की ज्यांना आपण कर्जाची हमी दिली आहे आणि त्यांचं कर्ज करता आपण अकाउंट फॉर करतो आणि त्याचे पैसे देखील आपण RBIला भरतो, त्यामुळे आपल्या कर्जात ते दिसतात. त्यांच्या सहित तो 2 लाख कोटी आहे. आणि त्यांना काढूनही टाकलं म्हणजे उदाहरणादाखल MSRDC किंवा अजून असे आपले जे पॅरास्टेटल्स आहेत ते काढून टाकले तरीही आपला खर्च 1,17,376 कोटी रुपये, म्हणजे 25,000 कोटीवरनं आम्ही 2 लाख कोटीवर पोहोचलोय 10 वर्षांमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या तुलनेनं कर्ज वाढल्या त्याच्या कितीतरी पट तुलनेनं आपण भांडवली गुंतवणूक या ठिकाणी वाढवलेली आहे. प्रभूसाहेब आमचे म्हणाले राज्यावर कर्ज अधिक आहे, तर मी म्हटलं आपण सोप्या शब्दात सांगावं. प्रभूसाहेब, मी तुमचं निवडणुकीचं ॲफिडेव्हिट बघितलं. तुमच्या निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्ये तुमची संपत्ती 14 कोटी आहे आणि तुमच्यावर दायित्व म्हणजे कर्जच म्हणू त्याला हे 3,54,00,000 आहे. आता हे दायित्वाचा विचार केला तर तुमच्यावर दायित्व किती आहे? 25.28% आणि महाराष्ट्रावर 18%. आता या दायित्वानी मला सांगा तुम्ही कर्जबाजारी होणार का? तुम्हाला नादारी घोषित करावी लागणार का? नाहीच, शक्यच नाही आहे.
अरे आमच्यासारखे मित्र आहेत तुमच्यासोबत, काय चिंता करता, पण नाहीच. म्हणून म्हटलं सोप्या शब्दात लक्षात घ्या की जसं हे कर्ज घेतल्यामुळे तुम्हाला नादारी घोषित करावी लागणार नाही, तुम्ही कर्जबाजारी होणार नाही, ती परिस्थिती महाराष्ट्राची तुमच्यापेक्षा थोडी उत्तम आहे. आता आमचे जयंतराव तर थेट मणकर्णिका घाटावर पोहोचले. मला आनंद वाटला जयंतराव मंदिराचं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, चांगला उल्लेख केला. मला अतिशय आनंद आहे, कारण शेवटी आपण धार्मिक लोक आहोत आणि अहिल्या माता तर अशा आहेत की ज्यांनी संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस परकीय आक्रमकांनी धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली होती, ती सगळी स्थळं तयार करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं. अर्थात तुमच्याही सरकारला अहिल्यादेवींचा सन्मान करण्याची संधी होती, पण 66 वर्षात तुम्ही अहमदनगरचं नाव अहिल्यानगर नाही केलं. आणि आता ठीक आहे, तुम्ही थेट उत्तर प्रदेशात गेलात, मणकर्णिका घाट तोडला आणि काय काय केलं, काही खरं नाही. मणकर्णिका घाटाचं संवर्धनाचं काम चाललेलं आहे. हा ASI प्रोटेक्टेड आहे, त्यामुळे याची प्रत्येक गोष्टीची परवानगी ASI कडनं घ्यावी लागते. जसं आपण रायगडाचं संवर्धन करतो तसंच मणकर्णिका घाटाचं संवर्धन होत आहे. आणि तिथे जे काही आहे अंत्यसंस्कार घाट, लाकूड ठेवण्याची जागा, धार्मिक विधीची जागा, मुंडन जागा, इतर बसण्याची जागा, प्रसाधनगृह, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, या सगळ्या गोष्टी तिथल्या सर्व मूर्तींचं जतन करण्यात आलेलं आहे. आणि यासोबत मणकर्णिका घाटावर असलेल्या मसनाथ मंदिर, महाकाल मंदिर, तारकेश्वर महादेव मंदिर आणि अन्य मंदिरं आहेत, त्याचं संवर्धन केलं जात आहे, तेही ASIच्या मार्गदर्शनाखाली. जसं आपण आपल्या ज्योतिर्लिंगांचं करतोय तशाच पद्धतीनं कुठलंही मंदिर तोडलं जाणार नाही, कुठलीही मूर्ती काढली जाणार नाही. उलट हा घाट वापरणं अधिक सुविधाजनक व्हावं या संदर्भात हे काम चाललेलं आहे. आणि त्या संदर्भातले सगळे फोटो देखील मी घेऊन आलो आहे, नंतर तुम्हाला पाठवून देतो की आज काय परिस्थिती आहे आणि नंतर त्याचं काय होणार आहे. आणि त्याचे जे मान्यता सगळ्या ASIनी दिलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्यासारख्या माणसांनी तरी अशा नरेटिव्हच्या भानगडीत पडू नये. हुशार माणसं जी असतात त्यांनी आकड्यातनं, तर्कातनं आपला नरेटिव्ह तयार केला पाहिजे. आता जयंतरावनी बावनकुळे साहेबांवरच आक्षेप घेतला. तुम्ही त्यांना घेऊन गेले नाही म्हणून त्यांनी आक्षेप घेतला. कोराळीच्या मंदिरात त्यांनी सांगितलं, एवढंच एक कारण आहे. पण हे खरं नाही आहे जयंतराव. आपण या ठिकाणी सगळ्यांकरता पैसे ठेवलेले आहेत. काही आराखडे आधी आले आहेत, काही नंतर आले आहेत, काही चालू स्कीम आहे. भीमाशंकरचा आराखडा आहे, घृष्णेश्वरचा आराखडा आहे, औंढ्यानाथनाथचा आराखडा आहे, त्र्यंबकेश्वरचा आणि परळी बैजनाथचा आता नवीन आराखडा 300 कोटी रुपयाचा. त्या ठिकाणी आत्ता आपल्या शिखर समितीत आलेला आहे. जुना चालू आहे, त्याला पैसे दिले आहेत, पण त्यानंतर असं लक्षात आलं की याला रिवाईज केलं पाहिजे. विशेषतः ज्यावेळेस अजितदादा होते तर अजितदादांनी देखील आम्हाला विनंती केली होती की हा रिवाईज आराखडा घ्या, आणि म्हणून आपण तो रिवाईज करून तो आपल्या याच्यामध्ये आणलेला आहे. त्यामुळे त्यालाही आपण जे काही पैसे आहेत ते देणार आहोत. आपण बघा, देऊ, भंडारा, पंढरपूर, आळंदी, डोंगर, शेगाव, तुकडोजी महाराज, मोजरी, सगळं आता इतकं मी सगळं वाचून दाखवत नाही, पण असं फक्त बावनकुळे साहेबांना दिलं आणि इतरांना दिलं नाही हे योग्य नाही. तर हां, आणि तुम्ही तरी नेलं नाही त्यांना. ते म्हणतात पहिला निधी तुम्हीच दिला होता आणि तरी नेलं नाही, म्हणून प्रॉब्लेम आहे. बरं, तुम्ही परत काय जयंतराव सिलेक्टिव्ह आकडेवारी दिली. तुम्ही सांगितलं 59% निधी बजेटमध्ये भाजपला, 22% शिवसेनेला, 19% राष्ट्रवादीला, असं तुम्ही सांगितलं. आता ठीक आहे, आमच्याकडे संख्याबळ जवळपास असंच आहे. पण 2022 मध्ये काय झालं होतं? 22 मध्ये
तुमच्याकडे असलेला सर्वात मोठा पक्ष शिवसेना, त्यांना मिळाले 16%. काँग्रेसला मिळाले 26% आणि तेव्हाच्या राष्ट्रवादीला मिळाले 57%. आम्ही तर 137 आहोत. 137. तुम्ही किती होतात? 54. त्यामुळे मला असं वाटतं की मुळात आपल्यालाही हे माहिती आहे, असे विरोधी पक्षात आम्ही मांडतो, तुम्ही मांडता, हे मांडलंही गेलं पाहिजे. पण शेवटी कोणाकडे कुठली खाती आहेत याच्या आधारावरही ते बरेच वेळा निधी मिळतो. आणि अनेक वेळा असंही असतं की काही खात्यांमध्ये, उदाहरणादाखल आता नगर विकास खातं आहे, नगर विकास खात्यामध्ये MMRDA आता जवळपास आपण 1 लाख कोटीची कामं करतो. ते थोडे आपल्या बजेटमध्ये दिसतं. सिडकोमध्ये कामं करतो, थोडी बजेटमध्ये दिसतं. पण काही हरकत नाही, मी तुम्हाला आठवण करून दिली. हे दिलं ना, असं नाही. आणि म्हणून अनेकांना हा प्रश्न पडतो की हे 1 ट्रिलियन 5 ट्रिलियन तुम्ही बोलता, हे शक्य आहे का? मागेही सांगितलं की आपण आता 660 बिलियनवर पोचलो, म्हणजे 340 बिलियन अजून आपल्याला पाहिजे आहेत. आता मागच्याच वर्षाचा जर आपण विचार केला तर मागच्या एका वर्षामध्ये आपण जवळपास 55 बिलियन ॲड केले आहेत. त्यामुळे आपल्याला 30 पर्यंत करायचं होतं, पण अगदी हाच रेशिओ राहिला तरी देखील आपल्याला 5 ते 6 वर्ष लागतील. कारण आपल्याला जायचं किती आहे? 1000 बिलियनवर जायचं आहे. आणि आपण जर आपल्या EACने जे सांगितलं आहे त्याचा विचार केला, कारण काय गोलपोस्ट शिफ्ट होतं. $1 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये डॉलरची किंमत ही सारखी बदलत असते. स्थिर किमतीचा जर विचार केला आपण, ज्यावेळेस आपण हा प्लॅन रोल आउट केला त्यावेळेच्या स्थिर किमतीचा जर आपण विचार केला तर आपण 2029 मध्येच $1 ट्रिलियन इकॉनॉमी होऊ. पण आपल्याला ॲक्च्युअल आजचा जो रेट आहे याचा विचार केला तर कदाचित 30 मध्ये 31 मध्ये आपण हे पूर्ण करू, कारण एखादं वर्ष मागे पुढे होईल. आणि मग 5 ट्रिलियन आपण 47 पर्यंत असं कसं म्हणता, असं जर कोणी विचारलं तर आपण कोविड नंतरचा जर आपण समजा 22 नंतरचा आपला नॉमिनल ग्रोथ रेट बघितला, नॉमिनल, तर तो 14% आहे, 14% आहे. आणि या ग्रोथ रेटवर तुम्ही इयर ऑन इयर जर बिल्टअप करत गेलात, अगदी हाच ग्रोथ रेट राहिला तरी 47 साली तुम्ही $5 ट्रिलियन असाल. त्यामुळे याच्यामध्ये कुठेही आकड्यांची फेकाफेक नाही आहे. हां, एखादं वर्ष इकडे तिकडे होऊ शकतं, जसं आता वॉर आला, आता किती दिवस चालतो माहीत नाही, त्याचा अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतो माहीत नाही, अल निनोचा काय परिणाम होतो, पण असं एखादं वर्ष असतं. त्यामुळे एखादं वर्ष गोलपोस्ट इकडे तिकडे होईल, पण देशातला पहिला $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था पहिली देशातली महाराष्ट्रच होणार. आणि निश्चितपणे आता त्या गोलपोस्टकडे आपण पोहोचलो आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भातला विषय देखील या ठिकाणी मांडण्यात आला आणि त्यामध्ये तरतूद कमी करण्यात आली असं सांगण्यात आलं. हे खरं नाही आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपली जी तरतूद आहे ती तरतूद आपण वाढवलेली आहे आणि एकूण आपण जर विचार केला तर 14,300 कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये. आणि आता याच्यामध्ये विशेषतः प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आपण बघा 2022 पर्यंत सर्वांना घरे अशा प्रकारची जी घोषणा होती
ती घोषणा कशावर आधारित होती? ती होती 2011च्या 12च्या SCCC सेन्ससवर. SCCCचा जो सोशिओ इकॉनॉमिक सेन्सस झाला होता त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे बेघर दाखवले होते, देशात जेवढे बेघर दाखवले होते, त्यांना 2022 पर्यंत घर द्यायचं होतं आणि त्यानुसार तो आकडा आपण पूर्ण केला. पण नंतर असं लक्षात आलं की हा सेन्ससच बोगस होता, हा योग्य झाला नव्हता SCCCचा. आणि म्हणून मला आठवतं की त्या काळामध्ये मी स्वतः महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन देऊन आवास प्लस पोर्टल उघडायला लावलं आणि पुनश्च सर्वेक्षण करायला लावलं. आणि 2018 साली ते सर्वेक्षण पूर्ण झालं आणि त्या सर्वेक्षणामध्ये 30 लाख अजून महाराष्ट्रामध्ये लोक निघाले की ज्यांना घरं नव्हती किंवा ज्यांनी रजिस्टर केलं त्याच्यामध्ये. आणि मग केंद्र सरकारला आपणही विनंती केली मागच्या वर्षी आणि मला सांगताना आनंद वाटतो, एका वर्षात केंद्र सरकारने महाराष्ट्राला 30 लाख घरं मंजूर केली. आणि एवढंच नाही तर आम्ही सांगितलं की हा आकडा 19चा आहे, कदाचित याच्यात 4-5-10 लाख रुपये अजून वाचले असतील. पुन्हा पोर्टल उघडलं आणि पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन आपण केलं, ते आता फायनल होतं. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामविकास विभागाचं मी अभिनंदन करेन. ग्रामविकास विभागाने 1 महिन्यात 30 लाखापैकी 27 लाख लोकांचं रजिस्ट्रेशन करून त्यांचं घरकुल मंजूर करून पहिला हप्ता त्यांच्या खात्यामध्ये नेला. आणि आता जवळपास मला असं वाटतं की त्याच्यामध्ये 25.6 लाख लाभार्थ्यांचा पहिला हप्ता झाला आहे. त्यांनी पहिल्या हप्त्याचं काम चालू आहे. त्यातले 15 लाख लाभार्थी असे आहेत की जे आता दुसऱ्या हप्त्याला पोहोचले आहेत आणि 4 लाख घरकुलं पूर्ण झाली आहे. रेकॉर्ड स्पीडमध्ये हे काम आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि विशेषतः आपण दिलेल्या अनुदानातही आता वाढ केलेली आहे. आणि ती वाढ करताना ही जी 30 लाख घरं आहेत, पहिल्या दिवसापासनं रूफटॉप सोलरची घरं असणार आहेत, त्यांना विजेचं बिल येणार नाही. यासोबत आपण अतिक्रमितांचे जे काही पट्टे आहेत ते पट्टे त्या ठिकाणी नियमित करायचे, अशा अनेक त्या ठिकाणी योजना घोषित केलेल्या आहेत. जल जीवन मिशन या संदर्भात चर्चाही झाली, अडचणी निश्चितपणे आहेत. पण मला सांगताना आनंद वाटतो की कालच केंद्रीय मंत्रिमंडळाने सगळ्या शंका कुशंका दूर करत या ठिकाणी 8.69 लाख कोटी रुपये हे जल जीवन मिशनला नव्याने अलॉट केले आहेत. आज महाराष्ट्रात 81% लोकांना नळाने पाणी पुरवठा करण्याच्या योजना या आपण त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. आपण जर विचार केला तर राज्यात जल जीवन मिशन अंतर्गत 51,560 योजना राबविण्यात येत असून त्यापैकी 26,499 योजना पूर्ण झाल्या आहेत. उर्वरितच्या योजना आहेत त्यामध्ये 75% 99% काम झालेल्या योजना 8,766, 50% ते 75% काम झालेल्या योजना 7,669 योजना, 25% ते 50% 4,953 योजना, 25%च्या आत ज्यांचं काम आहे 3,354 योजना आणि ज्यांचं कामच सुरू झालं नाही अशा 367 योजना आहेत. या सगळ्या योजनांची नव्याने त्या संदर्भात आखणी करणं, जिथे सोर्स प्रॉब्लेमॅटिक आहे तिथे नवीन सोर्स बघणं,
फेर प्रशासकीय मान्यता देणं अशा पद्धतीचं एक काम करण्यात आलं आहे. आणि सातत्याने एक गोष्ट आपल्या सभागृहासमोर येते आणि ती खरी देखील आहे की जवळपास 15,000 कोटी रुपयाची देणी ही जलजीवन मिशनची या ठिकाणी बाकी आहेत. मला आता सांगताना आनंद वाटतो की या वर्षामध्ये यापैकी 12,800 कोटी रुपये हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार तरतूद झाली आहे ते आपल्याला मिळणार आहे. 12,800 कोटी रुपये. बाकी आपण मग काही अजून ऑनगोईंग योजना असतील, काही आपण कर्ज घेणार आहोत. त्यामुळे हा जो काही एक तिढा जलजीवन मिशनचा निर्माण झाला होता, हा नाही 1400 कशी आहे यावर्षी 1400 + 1400 अशी 2800 आणि 5,000ची पुढची 5,000 मॅचिंग घालावं 50%ची आहे ना, ते देत नाही म्हणून आपण देत नाही आहोत. त्यामुळे असं 12,800 कोटी रुपये हे या वर्षात आपल्याजवळ उपलब्ध असणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी जलजीवन मिशनच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण दूर करणार आहोत. एक मुद्दा या ठिकाणी आला की बाबा तुम्ही मुख्यमंत्री बळीराजा शेतपाळन रस्ता योजना घोषित केली पण याला निधी नाही दिला. खरं म्हणजे अतिशय उत्तम योजना आहे. 100% यंत्रसामुग्रीचा उपयोग करून आपल्याला हा रस्ता बनवता येणार आहे. याकरता गौण खनिजावर स्वामित्व शुल्क आपण माफ केलेलं आहे आणि मुर्मीकरणाकरता 15 लाख रुपये त्या ठिकाणी आपण प्रति किलोमीटर दिले आहेत. आमदार जे आहेत स्थानिक त्यांच्याच अध्यक्षतेखाली समित्या त्या ठिकाणी निर्माण करतो आहोत आपण. प्रत्येक कामाचं जिओ टॅगिंग आणि कोर कटिंग आपण करतो आहोत. आणि जी काही वेगवेगळी प्रकरणं आहेत ते सांगून आपल्याला वेळ घेत नाही, पण आमचे महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती. सगळ्यांनी खूप मेहनत करून चांगली योजना तयार केली आहे आणि याकरता 1,000 कोटी रुपये आपण राखून ठेवलेले आहेत बजेटमध्ये. आणि जेवढे लागत जातील तेवढे पैसे आपण देऊ, कारण शेतपाळन रस्ते हा सगळ्या शेतकऱ्यांकरता आणि ग्रामीण भागाकरता एक महत्त्वाचा विषय आहे. आणि आपली जुनी योजना जी कॉन्व्हर्जन्सची आहे, ज्याच्यामध्ये नरेगा म्हणजे आता जी रामजी ती चालूच राहणार आहे, ती काही आपण बंद करणार नाही आहोत. पण या योजनेमुळे अत्यंत वेगाने आपल्याला हे काम करता येईल. एक विषय आला की गेल्या वर्षीच्या तुलनेत अर्थसंकल्पात सामाजिक न्यायाला 38% कमी निधी दिला. हे काही खरं नाही आहे. सामाजिक न्यायाला आपण मागील वर्षीपेक्षा जास्त निधी दिलेला आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर हेही खरं नाही आहे की पैसे खर्च झाले नाही. किंबहुना अजून या ठिकाणी 31 मार्च यायचा आहे, पण वितरित निधी जो आहे तो जवळपास 76% आहे आणि त्या 76%च्या 87% एवढे पैसे खर्च झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे की सगळा हिशोब 31 मार्चपर्यंत येईल, त्यावेळेस याची जुळणी होईल. त्यामुळे कुठेही याच्यामध्ये कपात किंवा हे पैसे खर्च झाले नाहीत अशी परिस्थिती असणार नाही. यासोबत आदिवासी विकास विभागाचा जर आपण विचार केला तर त्याही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. जवळपास 83% निधी आपण वितरित केलेला आहे, खर्च 70% झालेला आहे. पण 31 मार्चपर्यंत आपल्याला माहिती आहे की उर्वरित खर्च आपला तो त्या ठिकाणी बुक होतो. त्यामुळे कुठेही आपण या दोन्ही निधीमध्ये कपातही केली नाही, खर्चामध्ये 38% 40% वगैरे नाही, 83% आत्तापर्यंत हा खर्च आपला पोचलेला आहे. आणि या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनाला आवश्यक तो निधी आपण दिलेला आहे. क्रीडा प्रबोधिनीच्या संदर्भातही चांगला मुद्दा जयंतराव आपण उपस्थित केला आणि निश्चितपणे आपण क्रीडा प्रबोधिनीवर मोठ्या प्रमाणात खर्च करतो आहोत. आणि आपले साधारणपणे जी काही या ठिकाणी परफॉर्मन्स आहे तो परफॉर्मन्स देखील चांगला आहे. अर्थात आपण जे सांगितलं 23-24चा परफॉर्मन्स हा आपला खूपच चांगला होता. बाकी 22-23, 24-25, 25-26 हे जवळपास सारखे आहेत, पण 23-24ला मात्र आपण 122 पदकं मिळवली होती. त्यामुळे
निश्चितपणे तसाच परफॉर्मन्स दरवर्षी कसा करता येईल या संदर्भात त्याच्यामध्ये लक्ष घालण्याचं काम आपण करू. जलसंपदा विभागाच्या संदर्भात देखील सांगत असताना मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की सातत्याने आपण म्हणतो की तुमचं किती सिंचन क्षमता निर्माण झाली हे तुम्ही सांगत नाही आणि मग त्याचे आकडे नाहीत आणि इतके पैसे खर्च होतात आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की आपला जो जल आराखडा आहे त्या जल आराखड्यामध्ये महाराष्ट्राची अंतिम सिंचन क्षमता 81 लाख हेक्टर इतकी आपण त्या ठिकाणी अंदाजित केलेली आहे की अंतिम पोटेन्शियल किती जे आपण प्राप्त करू शकतो तर ते 81 लाख हेक्टर आहे. अर्थात आता हे चेंज होणार आहे कारण हे 81 लाख हेक्टर आपण ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस आपण नदीजोड प्रकल्प पकडले नव्हते. तर नदीजोड प्रकल्पाशिवाय 81 लाख हेक्टर आपली अंतिम सिंचन क्षमता आहे. त्यापैकी आत्ता जून 2024 अखेरपर्यंत पूर्ण आणि आताचे बांधकामाधीन प्रकल्प याच्या माध्यमातून जी सिंचन क्षमता आपण निर्माण केलेली आहे ती आहे 57 लाख हेक्टर. म्हणजे अंतिम सिंचन क्षमतेच्या 70% 70% आपण सिंचन क्षमता तयार केलेली आहे. आणि अगदी मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचं कोणी बोललं म्हणून सांगतो, मराठवाड्याची अंतिम सिंचन क्षमता ही 17 लाख हेक्टर आहे. त्यापैकी 12.68 लाख हेक्टर आपण तयार केली आहे आणि 2.43 लक्ष हेक्टरची कामं चालली आहेत. म्हणजे दोन्ही मिळून 17 लाख हेक्टरपैकी 15 लाख हेक्टरची सिंचन क्षमता आपण अचीव करणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की आपण लक्षात घेतलं पाहिजे की मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं जी आहेत ही कामं चाललेली आहेत, ज्यामध्ये 3123 लघु प्रकल्पांपैकी या ठिकाणी 3000 प्रकल्प पूर्ण झाले आहेत. 69 मोठ्या प्रकल्पांपैकी नाही, एक मिनिट काहीतरी चुकतं, थांबा. 110 लघु आणि 69 मोठे इतके प्रकल्प आपण पूर्ण केलेले आहेत. बाकी आपले प्रकल्प जे आहेत ते बांधकामाधीन आहे. आणि यासोबत नदीजोड प्रकल्प जे आहेत ते अत्यंत वेगाने पुढे चालले आहेत. विशेषतः मराठवाड्याकरता जो वरदान ठरणार आहे, उल्हास खोऱ्याचं पाणी हे मराठवाड्यामध्ये नेण्याच्या संदर्भात आपला जो प्रकल्प होता याचा प्री फिजिबिलिटी रिपोर्ट आता आलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपण अपेक्षित केलं होतं 54 TMC पाणी, पण प्री फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये 78 TMC पाणी हे उल्हास खोऱ्यातनं आपल्याला मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात नेता येईल. 87,000 कोटी रुपयाचा प्रकल्प असणार आहे. आता प्री फिजिबिलिटी रिपोर्ट हा आल्यामुळे आणि तो वायबल आल्यामुळे आता याचा DPR बनायला सुरुवात झाली आहे. पुढच्या 4 महिन्यामध्ये याचा DPR बनवून मग त्याला सगळ्या मान्यता आम्ही घेऊ. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही दुष्काळ मुक्तीकडे आपली जी वाटचाल चालली आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने चालली आहे. दमणगंगा, वैतरणा, गोदावरी नदीजोड प्रकल्प 5.68 TMC हा पुढे गेलेला आहे. जवळपास 33,000 क्षेत्राला त्याचा लाभ होणार आहे. दमणगंगा, एकदरे, गोदावरी नदीजोड प्रकल्प 3.55 TMC अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात ही सिंचन क्षमता आपण तयार करू शकणार आहोत. आणि दमणगंगा, पिंजाळ त्याही संदर्भात आता आपण याचं रिइंजिनिअरिंग सुरू केलं आहे. कारण या प्रकल्पाचं म्हणजे खरं तर 1980च्या नॅशनल प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅनमध्ये आलेला हा ज्यावेळेस 80 साली 30 आंतरराज्यीय नदीजोड प्रकल्प हे सरकारने मान्य केले त्यातला प्रकल्प आहे दमणगंगा पिंजाळ. पण त्याचं काही झालं नव्हतं. आपण ते आता अंतिम टप्प्यात आणलेलं आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुजरातमधलं सबमर्जन्स असल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात तिथनं आपल्याला कॉपरेशन मिळत नव्हतं. किंबहुना
ते आपल्याला कंपेन्सेटरी पाणी मागत होते आणि आपल्या राज्याने ती भूमिका पहिलेपासून घेतली होती की आम्ही ते देणार नाही. आणि म्हणून आता याचं रिइंजिनिअरिंग आम्ही केलं आणि सबमर्जन्स चेंज केला. त्यामुळे आता त्यांच्या सबमर्जन्सची आवश्यकता न पडता आपण कशा पद्धतीनं हा करू शकू. त्यामुळे मला असं वाटतं की आता या संदर्भात प्राथमिक सर्वेक्षण झालं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आता आपण याचाही DPR तयार करणार आहोत. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प तर मी सांगितलं, या ठिकाणी 63 TMC पाणी याला आता सगळ्या मान्यता झालेल्या आहेत. याचा DPR झाला, याला प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यामुळे आता याचं टेंडर बोलवण्याचं म्हणजे फायनान्शियल क्लोजर आणि टेंडर हे काम आता या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. लेंडी प्रकल्प असेल, लोणी सावंगी, सिद्धेश्वर, निम्न दुधना या सगळ्या प्रकल्पाच्या संदर्भात मागच्याही काळामध्ये मी सगळी माहिती दिलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे की MMRचं क्षेत्र जे आमचं सगळ्यात महत्त्वाचं पुढच्या काळातलं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याची आणि उद्योगाच्या पाण्याची मोठी कमतरता त्या ठिकाणी होईल हे लक्षात घेऊन आपण 2025 साली पोशीर आणि शिलार या 2 धरणाच्या कामांना त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, दोन्हीचं टेंडर झालं, एकाचं वर्क ऑर्डर झालाय आणि दुसऱ्याचा वर्क ऑर्डर आता होणार आहे. यासोबत गारगाई प्रकल्प त्यालाही आपण मान्यता दिली आणि गारगाई प्रकल्पाच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात पाणी मुंबईला मिळणार आहे आणि दमणगंगा पिंजाळच्या माध्यमातूनही 13 TMC पाणी मिळणार आहे. त्यामुळे काळूशाहीचं आपण करतोय, त्याच्यातल्या अडचणी दूर करतोय, पण हे तर झाले, काळूशाहीच्या अडचणी आपण दूर करतो आहोत. पण हे प्रकल्प असे आहेत की जे आपण करून चुकलो आणि हे प्रकल्प झाले तरी पुढचे 30-40 वर्ष MMR रिजनला पिण्याच्या पाण्याचा आणि उद्योगाच्या पाण्याचा कुठलाही प्रश्न उरणार नाही. पण तरी काळूशाही आपण करणार आहोत. त्या संदर्भात थोडं पुनर्वसनाचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवतो, ते झाले की काळूचाही प्रश्न सुटेल. त्यामुळे MMR रिजनमध्येही मोठ्या प्रमाणात आपण हे जे काम आहे हे या ठिकाणी पूर्ण करतो. यासोबत विजेच्या संदर्भात देखील काही चर्चा या ठिकाणी झाली. काय नारपार मी मागच्या भाषणात सगळं सांगितलं म्हणून थोडं थोडक्यात घेतलं, रिपिटेशन नको म्हणून. आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्राने नवीकरणीय ऊर्जा आणि ऊर्जा साठवणूक धोरण 2025 ते 35 हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. या धोरणाप्रमाणे आपल्या एकूण ऊर्जेमध्ये 2030 साली 52% आपली ऊर्जा ही अपारंपरिक स्रोतांनी येईल आणि 2035 साली 65% आपली ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं येईल. त्यामुळे एक क्लीन अशा पद्धतीनं आपण काम करतो. याच्यामध्ये ग्रीड स्थिरता आणि हरित वाढीला चालना देण्याकरता आपण 100 गिगावॅट म्हणजे 1,00,000 मेगावॅट नवीनीकरणीय क्षमता आणि 100 गिगावॅट तास प्रतिदिवस ऊर्जा साठवणुकीचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. कारण हरित ऊर्जा ही 24/7 नसते, ती आपल्याला जर सोलर असेल तर दिवसा मिळते, विंडचे देखील काही अवर्स असतात. आणि म्हणून आता बॅटरी टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की आपण एक मोठं या ठिकाणी बॅटरी क्षमता निर्माण करतो. पूर्वी आपण सांगायचो, आम्ही देखील या सभागृहात ऐकायचो भाषणं आणि ते खरंही होतं की वीज स्टोअर करून ठेवता येत नाही, वीज वापरावी लागते स्टोअर करून, कारण तेव्हा ती क्षमता नव्हती. पण आज ही क्षमता निर्माण झाली आहे. त्यामुळे ती आपण स्टोअर करून हरित ऊर्जा देखील 24/7 आपल्याला वापरता येईल या दृष्टीनं आपण या ठिकाणी धोरण केलेलं आहे. आणि याकरता
मोठ्या प्रमाणात आपण अर्थसंकल्पीय गुंतवणूक करतो आहोत आणि खाजगी गुंतवणूक देखील आणतो आहोत. यामध्ये अर्थसंकल्पीय गुंतवणूक ही 1650 कोटी आहे, पण खाजगी गुंतवणूक 3,12,000 कोटी रुपयाची या ठिकाणी होणार आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये विजेची उपलब्धता होईल. आपल्याला माहिती आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप ही आपली योजना आहे. मी त्या संदर्भात मागच्याच भाषणात सांगितलं आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आज जवळपास या सगळ्या योजनेमध्ये महाराष्ट्र आघाडीवर तर आहेच. जवळपास आपण 60% जास्त हे पंप त्या ठिकाणी लावले आहेत आणि हा रेकॉर्ड आपण केला आहे. 1500 पंप प्रति दिवस या गतीनं आपण शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देत आहोत आणि या योजनेमुळे 40 लाख एकर जमीन ही ओलिताखाली आणण्यात आपल्याला त्या ठिकाणी यश मिळालं आहे. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी काय आहे? युनिव्हर्सल सोलर पॉवर कंट्रोलर याच्या आधारावर आता हे जे काही शेतकऱ्यांना दिलेले सोलर पंप आहेत त्याच्यासोबत आपल्या पंपासोबत ते थ्रेशर, पिठाची गिरणी, इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग, दिवे, पंखे या सगळ्या गोष्टी याच पंपावरनं वापरू शकणार आहेत अशा पद्धतीची आणि त्याची सुरुवात देखील आज या ठिकाणी मला असं वाटतं झालेली आहे. आपली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर एनर्जी योजना आहे. त्यातनं 100% ॲग्रिकल्चर फीडर ऊर्जीकृत आपण करणार आहोत. 27 जिल्ह्यांमध्ये 3881 विद्युत उपकेंद्रांसाठी म्हणजे सबस्टेशनसाठी सौर प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत आणि जवळपास मी सांगितलं 4000 मेगावॅटचे पूर्ण झालेले आहेत आणि त्यासोबत जवळपास आता 10,25,000 शेतकरी यातनं ऑलरेडी लाभान्वित झालेले आहेत. त्यांना दिवसा वीज मिळते, पण परवा दिवसा वीज मिळण्याचा विषय आला तर मला आता सांगताना आनंद वाटतो की आतापर्यंत आपण जे केलं आहे त्यामुळे राज्यातल्या 46 लाख कृषी ग्राहकांपैकी कोण माझ्यासोबत एकदम ठीक आहे काहीतरी चाललंय घरात. सद्यस्थितीत राज्यात 46 लाख कृषी ग्राहकांपैकी 33 लाख कृषी ग्राहकांना आपण दिवसा वीज पुरवठा करू शकतो आहे. त्यामुळे आता फार थोडी गॅप राहिली आहे. या वर्षाच्या शेवटीपर्यंत ती गॅप देखील आपण भरून काढू. आता या योजनेमुळे शेतकऱ्याला तर दिवसा वीज मिळते, पण वीज खरेदी खर्चामध्ये 10,000 कोटी रुपयाची बचत ही महावितरणची होते. AT&C लॉसेस कमी होत आहेत. शासनाची 5,500 कोटी रुपयाची सबसिडी वाचते आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात ही या योजनेमुळे आपण त्या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या मोफत जी काही बळीराजा योजना आहे त्याच्यामध्ये देखील आपण शेतकऱ्यांना काय अनुदान दिलं मी अर्थसंकल्पात सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यापेक्षा अधिक मी सांगणार नाही. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना यातही महाराष्ट्र आता देशात पहिल्या क्रमांकावर आला आहे. सर्वात जास्त रूफटॉप सोलर हे देशामध्ये आता आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि मला असं वाटतं की या माध्यमातनं जे लोकांना गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत, यांना मोफत वीज हे स्वप्न या माध्यमातनं आपण पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे की महाराष्ट्राने रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला. रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. आता केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना महाराष्ट्राप्रमाणे 2035 पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन हा तुम्ही करा असं सांगितलं आहे. एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि आपण जर विचार केला तर हा आकडा देखील महत्त्वाचा आहे की
गेल्या 3 वर्षातली आपली वाटचाल काय आहे? तर अगदी स्वातंत्र्यानंतर 2022 पर्यंत आपली जी स्थापित कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी आहे ही 37,000 मेगावॅट, 37,000 मेगावॅट. पण गेल्या 2 वर्षामध्ये 22 पासनं तर 25 पर्यंत 3 वर्षामध्ये आपण त्याच्या व्यतिरिक्त 45,000 मेगावॅटचे या ठिकाणी करार केलेले आहेत. आणि 2030 मध्ये आपली क्षमता 82,000 मेगावॅट एवढी असणार आहे. आणि याच्यामध्ये समजा एखादा प्लॅन्ट सुरू झाला नाही किंवा एखाद्या ठिकाणी अडचणी आल्या तर काय, याचाही विचार करून आपण तशा प्रकारचे अल्टरनेट क्षमता या देखील तयार केल्या आहेत. कारण आपल्याला माहिती आहे ज्या पद्धतीनं आपण वाढतो, आता गेल्या 1 वर्षाचा जर आपण विचार केला, लोक म्हणतात इंडस्ट्री इकडे जाते, इंडस्ट्री तिकडे जाते. इंडस्ट्री वाढते कशावरून आपण ठरवतो? तर विजेच्या खपतीमध्ये किती वाढ होते त्याच्यावर आपण ठरवतो. आता गेल्या 1 वर्षामध्ये इंडस्ट्रियल वीज, मी वीज बिलात म्हणत नाही, वीज वापरात म्हणतोय, जवळपास 8% आपली वाढ झालेली आहे. आणि आपण जर बघितलं तर देशाच्या तुलनेत ही वाढ जास्त आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही वाढ जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि यासोबत आपण TBCB च्या माध्यमातून ट्रान्समिशनची कॅपॅसिटी वाढवतो. मोठ्या प्रमाणात अतिशय किफायतशीर दरामध्ये आपले काम चाललेलं आहे. आणि जवळपास 24 प्रकल्पांच्या माध्यमातून 31,000 कोटी रुपये हे त्याच्यामध्ये आपण खर्च करतो. एवढंच नाही तर मला सांगताना आनंद वाटतो, कारण सातत्याने या ठिकाणी अभ्यास न करता, म्हणजे तुम्ही नाही म्हणत, काही लोक अभ्यास न करता विजेचे दर वाढले, विजेचे दर वाढले, विजेचे दर वाढले असं सांगतात. मुळात आपण जर बघितलं तर साधारणपणे राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतके कमी दर आपण या ठिकाणी केलेले आहेत. क्रॉस सबसिडी अधिभार आपण त्या ठिकाणी कमी केलेला आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर घरगुती ग्राहकांना 0 ते 100 युनिटमध्ये ज्यात 70% ग्राहक येतात, पुढील 5 वर्षात त्यांचे दर 26% कमी होणार आहेत, दरवर्षी कमी होणार आहेत. 100 ते 300 यांचेही 5% कमी होणार आहेत. आणि जवळपास औद्योगिक ग्राहकांसाठी सौर ऊर्जा कालावधीमध्ये 2 रुपये 17 पैशांची सूट ही आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. मला सांगताना आनंद वाटतो, इयर ऑन इयर दरवर्षी आपलं विजेचं बिल 9% ॲव्हरेज वाढायचं, 9% ॲव्हरेज दरवर्षी गेल्या प्रत्येक वर्षामध्ये. आता 2025 नंतर 26, 27, 28, 29, 30 5 वर्षाचा टॅरिफ फिक्स झालेला आहे. आणि दरवर्षी 1.2% ॲव्हरेज ते कमी होणार आहे, आता वाढणार नाही आहे. राज्याच्या इतिहासात हे पहिल्यांदा झालं आहे 5 इयर टॅरिफमध्ये, मल्टी इयर टॅरिफमध्ये. आणि आपण जे करार केले, आपल्याला कमी दरात जी वीज मिळते आहे, या कमी वीज दराच्या वीज खरेदी करारांमुळे वीज खरेदी खर्चामध्ये 66,000 कोटी रुपयाची बचत होणार आहे, 66,000 कोटी रुपयाची. आणि या संदर्भात आयोगाने आता आपल्या दरांना अंतिम मान्यता दिली आहे, ज्याच्यामध्ये औद्योगिक जसं मी सांगितलं हे -8% होतील, वाणिज्यिक -6% होतील आणि घरगुती हे -26% होतील. अशा पद्धतीनं हे या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि मला हे पण सांगताना आनंद वाटतो, आपण सगळे MSEBला किंवा आपल्या महावितरणला नेहमी बोलतो आणि खरे आहे, म्हणजे अडचणी असतात, कधी ट्रान्सफॉर्मर जळतं, हे होतं ते होतं, त्यामुळे बोलणं साहजिक आहे. पण हे जे काही आपण एनर्जी ट्रान्झिशन केलं आणि जे काही या ठिकाणी रिफॉर्म्स केले आहेत, याची देशाने नोंद घेऊन आपल्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तराचे 55 अवॉर्ड मिळाले आहेत. 55 ऊर्जा क्षेत्रातले गेल्या 2 वर्षातले सगळे अवॉर्ड हे महाराष्ट्राला मिळालेले आहेत. आणि आपण जर कुठे कमी राहिलो तर ते एवढंच कमी राहिलो आहे की आपण आपल्या महावितरण कंपनीला
सबसिडीचे पैसे उशिरा दिल्यामुळे त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये अडचणी आल्या, पण आता त्या पण आपण दूर केल्यात. यावर्षी ती बॅलन्स शीट आपण क्लीन करणार आहोत. शिक्षणाच्या संदर्भात देखील या ठिकाणी विषय आला आणि डिजिटल एज्युकेशन आणि पायाभूत सुविधा या संदर्भात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 63,732 शाळा असून त्यापैकी 53,709 शाळांमध्ये संगणक प्रयोगशाळा अथवा स्मार्ट क्लासरूम आहे. ज्या शाळांमध्ये उपलब्ध नाही त्या शाळा कमी पटसंख्येच्या आहेत किंवा 1ली ते 5वी पर्यंतच्या आहेत. बाकी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात ही सगळी डिजिटल व्यवस्था ही उपलब्ध आहे. डिजिटल लायब्ररी देखील अनेक शाळांमध्ये आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात निधी देखील आपण उपलब्ध करून दिला आहे. यासोबत एक विषय अजून मांडण्यात आला, मला वाटतं प्रभू साहेबांनी मांडला, की तुम्ही मोठ्या लोकांना काय वीज कर माफ करता. प्रभूसाहेब, ही आज आलेली स्कीम नाही आहे. ही जी स्कीम आहे गेली 20 वर्ष आपल्याकडे आहे आणि ती स्कीम अशी आहे की विशेषतः मागास भागामध्ये, विदर्भ मराठवाड्यासारख्या भागामध्ये आणि विशेषतः विदर्भात इलेक्ट्रिसिटी ड्युटी आपण इंडस्ट्रीला इन्सेंटिव्ह म्हणून कमी करतो, ती घेत नाही त्यांच्याकडनं. आता या स्कीमला 20 वर्ष झाले आणि एकूण लाखात त्याचा इम्पॅक्ट नाही आहे. त्याचा इम्पॅक्ट 2,000 कोटी रुपयाचा आहे. 2,000 कोटी रुपयाचा. आणि आता आपण जी आपल्या ग्राहकांना दिलेली सूट आहे ती 66,000 कोटी रुपयाची, 66,000 करोड. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही भाव आहे की कुठेतरी आपण इकडनं घेतोय तिकडनं देतोय. आणि दुसरं, आता प्रभूसाहेब किती वर्ष तुम्ही वेदांता फॉक्सकॉन अन बल्क ड्रग पार्क अन काही नवीन तर आणा, काही तर नवीन आणा. अरे त्याच्यानंतर आपल्याकडे हुंडई आलं, टोयोटा आलं, आपल्याकडे एरोस्पेसमध्ये सगळ्या जगातल्या मोठ्या कंपन्या आल्या आणि हे जे गेले म्हणजे आपल्याकडनं आमच्या काळात नाही गेले, तुमच्याच काळात गेले. तारखेसहित मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण जे गेले ते तिकडे सुरू नाही झाले. सुरू व्हायचं असेल तर आपल्याचकडे यावं लागतं. आणि आता मला सांगताना आनंद वाटतो की बघा, पूर्वी आपण जे काही इन्व्हेस्टमेंट होते ते इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात आपले अनेक जिल्हे असे होते की जे जिल्ह्यांमध्ये इन्व्हेस्टमेंटच यायची नाही. आपण हा प्रयत्न केला. आपल्या नवीन इंडस्ट्रीयल पॉलिसीमध्ये आपण अनेक जिल्ह्यांना वेगवेगळे इन्सेंटिव्ह दिले जिथे इंडस्ट्री कमी आहे. आपण बघितलं असेल, आता आपण आकांक्षी जिल्ह्यांची संख्या देखील वाढवली, कारण आपल्याला जे जिल्हे मागे आहेत त्यांना पुढे आणलं तर आपला आर्थिक विकास अधिक वेगानं होणार आहे. आणि म्हणून आज आपण बघा की आता या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंट येत आहेत याच्यामध्ये खानदेशात सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आल्या. म्हणजे त्या ठिकाणी नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, त्या ठिकाणी नाशिक तर आपला चांगलंच आहे, अहिल्यानगर असेल, जळगाव सातत्याने मागे लागायचे. जळगावमध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आमचे चव्हाण साहेब कुठे आहेत, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आली. म्हणजे जिथे येत नव्हती, मग ते अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सोलापूर असेल, नवीन नवीन जिल्ह्यांमध्ये. म्हणजे आज तर एक आम्ही या ठिकाणी करार आज करणार आहोत, 4,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट नांदेडमध्ये येते. मला अतिशय आनंद आहे. आता आमचा प्रयत्न हा आहे की आपण जे रस्त्यांचं नेटवर्क तयार केलेलं आहे, पोर्ट कनेक्टिव्हिटी आपण तयार केलेली आहे, ती लिव्हरेज करून आता जवळजवळ महाराष्ट्रातले सगळे जे भाग आहेत या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट कशी येईल हा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो. हे सगळं करत असताना एक
आमच्या देवेंद्र कोठेंनी त्या ठिकाणी व्यथा मांडली. ते म्हणाले की बाबा ते सोलापूरचा काही उल्लेख आम्हाला त्या ठिकाणी दिसला नाही. खरं म्हणजे काही गोष्टी भाषणात येतात, काही फाईन प्रिंटमध्ये येतात, पण तरी देखील मी सांगतो की सोलापूरच्या IT पार्क करता त्या ठिकाणी आपण जागा ही चिन्हांकित केली आहे आणि जी काही काय दिलं रे बाबा, हां ठीक आहे, आणि या IT पार्क करता आपण काय केलं तुम्हाला ते याकरता लक्षात आलं नाही की आपण विभागाला एकत्रित अर्थसंकल्पामध्ये तरतूद दिलेली आहे. त्यामुळे मी आजच तुम्हाला अनाऊन्स करतो की जी अर्थसंकल्पित तरतूद या सोलापूरच्या IT पार्क करता लागेल ती याच वर्षी उपलब्ध करून देण्यात येईल. यासोबत सोलापूरच्या विमानतळाच्या नाईट लँडिंगच्या संदर्भात केंद्र सरकारसोबत आमची बोलणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. राज्य सरकारने या सगळ्या विमानतळांवर या व्यवस्था करण्याकरता आपण 500 कोटी रुपये ठेवलेले आहेत. त्यामुळे सोलापूर विमानतळाकरता नाईट लँडिंगची व्यवस्था ही देखील आम्ही करू आणि त्यासोबत सोलापूरकरता शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय हे देखील मंजूर करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि पालकमंत्री, उडाण पुलाच्या संदर्भातही आपण त्याच्याकरता निधी उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळे हे जे काही एक वातावरण तयार करण्यात आलं की सोलापूर सगळे जिल्हे झाले आणि सोलापूरचा उल्लेख नाही, हे काही योग्य नाही आहे. सोलापूरला विशेष आपण लक्ष सोलापूरकडेही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमच्या अतुल भातखळकरांनी देखील काही विनंती केली होती, विशेषतः कांदिवली पूर्व या ठिकाणी नाट्यगृहाच्या संदर्भात तर महानगरपालिकेला ते आदेश निश्चितपणे देण्यात येतील. आणि जो DP रोड आहे लोखंडवाला गोरेगाव ते मागाठाणे तर तो 2 वर्षात पूर्ण करण्याच्या संदर्भातले निर्देश देखील निश्चितपणे या ठिकाणी देण्यात येतील. रवी राणांनी हनुमानगडीचा एक विषय सातत्याने ते मांडत असतात. मला त्यांना सांगताना आनंद वाटतो की या ठिकाणी हनुमानगडी जी अमरावतीला तयार होणार आहे, ज्यात 111 फूट उंचीची बजरंगबलीची मूर्ती आहे आणि इतरही सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी आहेत, त्याच्या 121 कोटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यालाही निधी उपलब्ध करून देण्यात येईल. कालच खरं म्हणजे बाळासाहेब देसाईंचे त्या ठिकाणी जयंती झाली आणि त्यानिमित्ताने मी सांगू इच्छितो की त्यांच्या स्मारकाकरताही जो उर्वरित निधी आहे तो सगळा निधी राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे उपलब्ध करून देण्यात येईल. खरं म्हणजे इंडिव्हिज्युअल खूप लोकांनी खूप गोष्टी मांडल्या आहेत, त्या सगळ्याची नोंद मी घेतली आहे. बराच वेळ झाला माझं भाषण चाललं आहे, त्या सगळ्याच्या संदर्भात मी बोललो तर कदाचित त्याला भरपूर वेळ लागेल, पण जेवढ्या गोष्टी त्यातल्या ॲड्रेस करण्यासारख्या आहेत मी सगळ्या विभागांना पाठवलेल्या आहेत आणि विभागाच्या माध्यमातून निश्चितपणे त्या संदर्भातली जी काही त्याची उत्तरं आहेत ती उत्तरं देण्याचा प्रयत्न मी करीन. वळसे पाटील साहेब काही राहिलं असेल तर काळजी करू नका, तुमचं तर टॉप मोस्ट प्रायोरिटीवर करून टाकेन. मी संपवतो मग म्हणा. त्यामुळे आता मला संपवायचंच आहे आणि म्हणून मला या निमित्ताने केवळ एवढंच सांगायचं आहे की या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. राज्य पुढे जाण्याकरता सर्वांचंच समर्थन हे अत्यंत आवश्यक आहे. राज्यासमोर अडचणी आहेत, पुढे देखील येणार आहेत, पण तरी देखील मी सांगतो की या सगळ्या अडचणीत मी असं म्हणत नाही की राज्य खूप श्रीमंत आहे, राज्याची परिस्थिती खूप चांगली आहे, पण अडचणीच्या स्थितीतही मार्ग काढण्याची क्षमता या महाराष्ट्राकडे आहे. आणि म्हणूनच आजही देशाच्या इतर राज्यांच्या तुलनेत आर्थिक शिस्त पाळणारं राज्य म्हणून या महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आणि विशेषतः ज्याचा मी उल्लेख केला की आमचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांनी सातत्याने या राज्यामध्ये आर्थिक शिस्त पाळली आणि हा अर्थसंकल्प मांडताना मी देखील त्याच पद्धतीनं त्यांच्याच पद्धतीनं आर्थिक शिस्त पाळत
हा अर्थसंकल्प मांडला आहे, पण शिस्त पाळत असताना कुठल्याही प्रकारे महत्त्वाच्या गोष्टींवर कमतरता होणार नाही असा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो. दिले आहेत, काळजी करू नका. दिले आहेत, काळजी करू नका. तुम्ही नीट बजेट वाचलं नाही, हा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मी जाता जाता वडेट्टीवार साहेब एवढंच सांगतो, लोग जलते रहे मेरी मुस्कान पर, लोग जलते रहे मेरी मुस्कान पर, मैंने दर्द की अपने कभी नुमाइश नहीं की. जब जहां जो मिला अपना लिया, जब जहां जो मिला अपना लिया, जो ना मिला उसकी ख्वाहिश नहीं की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा. राईट ऑफ रिप्लाय प्रस्तावाला असतो, या चर्चेला नसतो. मला वाटतं आता नाही, अध्यक्ष महोदय, नाही, मी माझ्या भाषणामध्ये एक 2 मुद्दे उपस्थित केले होते. ते एखाद्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे प्रश्न नाहीत. तर आपण जी शेतकऱ्यांना जी कर्जमाफी केलेली आहे त्याचे निकष जे आहेत हे लवकरात लवकर जाहीर करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर मग मार्चला जर शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही आणि आपण सप्टेंबरपासून रिलीफ देणार असू तर हा एक प्रश्न, याच्यावर आपल्याकडून मला स्पष्टता पाहिजे. आणि दुसरा विषय, साखर कारखानदारीच्या अडीअडचणीच्या संदर्भामध्ये मी अतिशय सविस्तरपणाने या सभागृहामध्ये भूमिका मांडली. त्याच्यासाठी आपली वेळ पण मागितलेली आहे. तर त्याच्यावर एक आपल्याकडून स्पष्टता मला पाहिजे, बाकी काही नाही. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भात आपण साधारणपणे कोण पात्र असेल हे तर घोषित केलं आहे, पण बाकी पात्रता किंवा बाकी जे काही निकष आहेत फार काही कॉम्प्लिकेट आपण करणार नाही आहोत. तरी ते लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी घोषित करू. कमिटी त्याच्यावर वर्क करते, लवकरात लवकर आपण घोषित करू. अधिवेशन संपण्यापूर्वी कदाचित नाही करू शकणार, पण आपण जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर आपण ते करू. आणि दुसरं, साखरेच्या संदर्भात मी एक बैठक स्वतः घेईन आणि हे सगळे प्रॉब्लेम समजून घेईन. आता अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा समाप्त झाली आहे. हा, नको नको नको, आता काय घ्यायचं? घ्या, पार्टिशन घ्या. चर्चा संपली, माननीय आता काय मुख्यमंत्री बोलायचं? यांचा 22 नियम 57 अन्वय प्रस्ताव. देतो काय आहे तुमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर? मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यांवर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यांवर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमावलीतील नियम 251(1) मधील 10 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमावलीतील नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यांवर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यात सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2026-27च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान पहिला दिवस.
हा बोला. अध्यक्ष महोदय, मी गेले 2 दिवस स्थगन प्रस्तावावर माननीय मुख्यमंत्री महोदय स्थगन प्रस्तावाद्वारे मला आपली चिठ्ठी मिळाली. मी उद्या याचं निवेदन करतो. उद्या करतो निवेदन. मुंब्राच्या संदर्भात म्हणता ना आपण ते फायरिंग उद्या निवेदन करतो ते. चला कुठे गेलो सायटेशन द्या. आता सामान्य प्रशासन विभाग, महसूल व वन विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, नियोजन विभाग व वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग या विभागांच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसांच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणतीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी मंत्र्यांच्या उत्तरासह 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. कोण बोलतंय? बोला. मिनटं. अध्यक्ष महोदय, मला 2 मुद्दे या ठिकाणी मांडायचे आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे जे काही इराण आणि अमेरिकेचं युद्ध चाललं आहे त्यात मिडल ईस्टमध्ये UAE मधले विमानं ही सुरू झालेली आहेत. त्यातनं भारतीय आणि महाराष्ट्रातले लोक परत येत आहेत. पण कतार आणि बहारीनचं मुख्यमंत्री महोदय, कतार आणि बहारीनचे विमान सेवा अजून सुरू झालेली नाही. तिथं महाराष्ट्रातले लोक मोठ्या संख्येत अडकलेले आहेत. तर त्यांना मदत झाली पाहिजे तातडीने. नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा ही आपलं महाराष्ट्र सदन दिल्लीमध्ये जो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे जे पुतळे आहेत हा बदलण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतलेला होता. या पुतळ्यांच्या बाबतीत आक्षेप आणि लोकांची भावना ह्याची गांभीर्याने दखल घेतली होती. ह्याचं आश्वासन स्वर्गीय अजितदादांनी सभागृहात दिलं होतं की मागच्या वर्षी दिलं होतं की हे पुतळे बदलले जातील. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, यशवंतराव चव्हाण साहेब आणि शाहू महाराजांचे पुतळे बदलण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला होता महाराष्ट्र सदनचा. त्याच्यावर अजूनही 1 वर्ष झालं कारवाई झाली नाही. ती कारवाई होणं गरजेचं आहे. वडेट्टीवार साहेब बोला. अध्यक्ष महोदय, काय कोण आहे? सुनील प्रभू सुरू संबंधित एक मिनिट कोण सुरू करणार आहे? मी नाही माझ्याकडे नाव आहे सुनील प्रभूंचं. चर्चेला सुरुवात ते करणार आहेत ना? माझ्याकडे नाव सुनील प्रभूंचं आहे. त्यानंतर अमीन पटेल आहेत, अतुल भाटकळकर आहेत, अर्जुन. मग कुठे आहात त्याची? ठीक आहे. सुनील प्रभूंनंतर विजय वडेट्टीवार साहेब आहेत ना? हो, पण त्यांनी ठरवलं ना. काय ठरलं? आम्ही ठरलं. नक्की ठरलं का? आपल्याला आक्षेप नाही. अध्यक्ष महोदय, हो निघालो. या वर्षी माननीय मुख्यमंत्री महोदय, तालिकेवर कोणाला खरं तर आपल्याला निदर्शनास अध्यक्ष महोदय कोणाला बोलवत आहे? ज्या विभागांच्या लवकर बोलवा. चर्चा आहेत त्या विभागाचे साधारणतः मंत्री या चर्चेच्या वेळेस उपस्थित राहावे आणि राहिलं पाहिजेत ही प्रथा आहे. तुम्ही बघा, ही चर्चा सुरू होताना जरा आपण सूचना केल्या पाहिजे तिथून. ओ जरा बसा ना आपण सगळे. चला, आहेत ना सीएम पण आहेत ना. एक हो, सीएम साहेब नाही हो, खात्याचे मंत्री पाहिजेत. उत्तर ते देतात, आहे करून घेतात. माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्या या अचानक सुरू झाल्यात. पुरवणी मागण्या नाही, मागण्या. तर मी आता सगळ्या मंत्र्यांना बोलवल्या, सगळे मंत्री येतील आणि मी तोपर्यंत मी बसलो आहे. महसूल मंत्री
अध्यक्ष महोदय, यामध्ये महसूल, वन विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि शालेय शिक्षण, सामान्य प्रशासन विभाग अशा 5-6 विभागावर आज विभागवार चर्चेसाठी आपण परवानगी दिली। अध्यक्ष महोदय, वनमंत्री दिसत नाहीत कारण आमच्या भागातील वनाशी संबंधित राज्यमंत्री तरी आहेत का, किमान नोट तरी करून घ्यायला। महसूल विभागाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय, आपण काही चांगले निर्णय महसूल विभागाच्या माननीय महसूल मंत्र्यांनी घेतलेले आहेत, त्याबद्दल आपलं निश्चितच अभिनंदन। पण 2-3 गोष्टी आपल्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजेत। वेळेचं बंधन ओळखून अध्यक्ष महोदय, एक तर मी काही पत्र आपल्याला दिली ते लक्षात आणून दिले होते। पोट हिश्श्याचा जो विषय आहे, त्या पोट हिश्श्यामध्ये अनेक अडचणी शेतकऱ्याला येतात, त्यामध्ये आपण बाकीच्या सुधारणा ज्या केल्या त्याप्रमाणे ती सुधारणा आम्हाला अपेक्षित आहे। अध्यक्ष महोदय, खरं तर या महसूल विभागाच्या संदर्भात मध्यंतरी खूप काही गोष्टी घडल्या। यामध्ये अनेक कर्मचारी 15-20 वर्षापासून एकाच पदावर 10 वर्ष 15 वर्षापासून असतात। त्या केवळ आर्थिक लाभाच्या कर्मचाऱ्यांना त्या जागी बसून असतात, त्यामध्ये आपण थोडं लक्ष घातलं पाहिजे। सेवा ज्येष्ठता यादी आहे ती सुद्धा नियमाला धरून नाही, त्यामध्ये आपण लक्ष घालावं। भरती प्रक्रियेमधील जरा पारदर्शकतेचा अभाव यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महोदय लक्ष घालावं लागेल। एकूणच शासन डिजिटल इंडिया आणि ई फेरफारच्या गोष्टी करत असले तरी सर्व्हर डाऊन असणे किंवा कनेक्टिव्हिटी नसणे, यामुळे डेटा एंट्री सारखे लागणारे मनुष्यबळ अनेक ठिकाणी ग्रामीण भागात उपलब्ध नाहीत। यासाठी आपल्याला ती व्यवस्था करावी लागेल। अध्यक्ष महोदय, निवडणुकीची कामे किंवा जनगणना असेल, यामध्ये काम करत असताना जे काही रिक्त पदं आहेत ती रिक्त पदं तातडीनं भरण्याची आवश्यकता आहे। त्यासाठी एक कालमर्यादित आपण कार्यक्रम आखून तो करण्याची आवश्यकता आहे। अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांच्याकडून काही अपेक्षा नक्की या मागण्याच्या संदर्भात आहेत। खरं तर खालची यंत्रणा इतकी आता भ्रष्ट होत चाललेली आहे। माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी आहे। नाशिक आणि पुण्यामधला प्रचंड मोठा घोळ मी आपल्या पुढे आणतोय। नाशिक महानगरपालिकेमधील क्षेत्रातील 20% माडा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जी काही अनियमितता झाली, नगर विभागाचे 8 नोव्हेंबर 2013 रोजीच्या अधिसूचनेद्वारे जे काही सर्वसमावेशक गृहनिर्माण धोरण ठरवलं होतं, ते इन्क्लुझिव्ह हाऊसिंग पॉलिसी जी केली होती, त्यानुसार जर एखाद्या भूखंडाला उदाहरणार्थ झालं तर 4000 चौरस मीटरचं जर भूखंड असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तिथे लेआउट मंजूर करायचा असेल तर निव्वळ भूखंडाचं किमान 20% क्षेत्र हा EWS साठी किंवा LIG साठी राखीव ठेवणे बंधनकारक आहे। दुर्दैवानं हा एक मोठा स्कॅम समोर आलेला अध्यक्ष महोदय या नाशिक आणि पुणे महानगरपालिकेमध्ये। नाशिक आणि पुणे महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय, या अनेक मोठ्या प्रकल्पामध्ये 20% क्षेत्र माडाला उपलब्धच करून देण्यात आलेलं नाही। याची सर्वकष चौकशी होण्याची आवश्यकता आहे। 8 नोव्हेंबर 2013 रोजीची अधिसूचना अंमलात आल्यानंतर पोट हिश्श्याच्या अंमल घेतलेल्या 120 प्रकरणांची तपासणी केली, त्यामध्ये 49 प्रकल्प नाशिकमधील भूखंडाचे पोट हिस्से तुकडे पाडून प्रत्यक्षात मोजणी न करता बनावट मोजणी नकाशे, बनावट हिस्सा फॉर्म 12 तयार करून
तहसील कार्यालयात सादर केलेत अध्यक्ष महोदय. आणि 61 प्रकरणामध्ये मोजणी करून सुद्धा 20% आरक्षणाची तरतूद टाळण्याकरता 4000 चौरस मीटरपेक्षा जास्त असलेल्या जमिनीचे तुकडे पाडून ते कमी दाखवले असण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात 49 प्रकरणामध्ये बनावट कागदपत्र तयार केली गेली. बनावट त्या जमीन मालकावर आणि विकासकावर खऱ्या अर्थानं फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची आवश्यकता आहे. फेरफार रद्द करणे, बनावट नकाशे तयार करणे, माहितीच्या आधारात झालेले 7/12चे महसूल जमीन अधिनियम 1966 कलम 257 अन्वये हे सर्व 90 दिवसात रद्द करण्याची कारवाई सरकार करणार आहे का, हा सुद्धा विषय या ठिकाणी येतोय अध्यक्ष महोदय. विकासकाकडून वसुली, नुकसान भरपाई यामध्ये खरं तर महत्वाचे विषय असे अध्यक्ष महोदय, या जो अधिकारी दोषी आहे यामध्ये विकासकाकडून वसुलीची आवश्यकता आहेच. आणि त्याबरोबर या 61 प्रकरणामध्ये जिथे अधिकृत मोजणी झाली पण माडाला जागाच दिली नाही, म्हणजे काय चाललंय त्या नाशिकमध्ये, एवढा मोठा भ्रष्टाचार तिथे चालला आहे सीएम साहेब, हा प्रचंड मोठा एक स्कॅम आहे अध्यक्ष. आणि म्हणून या सर्व चौकशीची गरज आहे. ही ऑफिस प्रणाली कागदावरच हाताळली, म्हणजे मानवी हस्तक्षेप टाळण्यासाठी याचा अनिवार्य करण्यात आला होता, पण ते सुद्धा केलं नाही. अप्पर जिल्हाधिकारी नाशिक यांच्या अहवालातील अभिप्रायानुसार हे जे गृहनिर्माण विभाग, जिल्हाधिकारी नाशिक, जमाबंदी आयोग, आयुक्त पुणे यांना आपण या कारवाईबाबत आवश्यक ती कारवाई करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. मी एकच या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये लक्षात आणून येतो की चौकशी समिती यावर गठीत झाली 2009 मे 2025 अन्वये विभागीय आयुक्त नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली तपासलेल्या प्रकरणाची संख्या व तपशील एकूण 38,027 प्रकरणापैकी 2,383 प्रकरणे प्रत्यक्षात तपासण्यात आली. अल्पावधीत निर्णय घेतलेली ऑनलाईन ऐवजी ऑफलाईन अर्ज स्वीकारून केलेली प्रकरणे हितसंबंधात नोटीस न काढता हे आदेश पारित केले गेले आहेत. म्हणजे यामध्ये पुणे जिल्ह्यातील विविध तहसीलदारांनी कलम 155चा गैरवापर केलेला आहे. हे यामुळे या सर्व प्रकरणामध्ये गांभीर्यानुसार यांच्यावर निलंबन किंवा शिस्तभंगाची कारवाई अपेक्षित आहे. पुणे जिल्ह्यात महाराष्ट्र जमीन अधिनियम महसूल अधिनियम 1966च्या कलम 155च्या तरतुदीचा गैरवापर झाल्याचे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसून आला अध्यक्ष महोदय. म्हणून या सर्व प्रकरणाची महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील 1979च्या अंतर्गत जबर शिक्षेची विभागीय चौकशी करून कारवाई होण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यामध्ये पुणे जिल्ह्यातील या सगळ्या प्रकरणात आणि नाशिक जिल्ह्यातील जे भोगोडदार वर्ग 2 ऐवजी वर्ग 1 करून टाकलाय, क्षेत्रामध्ये वाढ करून टाकली, भोगोडदाराचे नावही बदललेत, इतर हक्कातील व्यक्तीचे नाव पोकळीस्त म्हणून कमी करून टाकलेत, प्रकरणाच्या बदलासंबंधी शहरी किंवा शहरी भागातील प्रकरणे हस्तलिखित दप्तरावरील लेखन प्रसाद दुरुस्ती करून ते निकष निश्चित करण्यात आले. म्हणजे आमदार लोक जरा फार गंभीर मोठाच हे आहे, माडाची अख्खी जागा साफ करून टाकलेली आहे, एवढा एक भयानक प्रकार आहे नाशिक. आणि अधिकारी तर या 25-50 अधिकाऱ्यावर कारवाई करावी लागेल. हे मिळून केलेलं आहे. मालक, डेव्हलपर, भूखंड धारक आणि सगळे अधिकारी मिळून संगणमतानं झालेलं प्रकरण आहे. तुम्ही याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. हे कारवाई झाली पाहिजे ना याच्यावर. एवढी मस्तपणा, निर्धावलेपणा अधिकारी कसे काय करू शकतात या संदर्भात? आणि काहीच राहिलं नाही. तुम्ही चांगलं काम करता. खालची सगळी यंत्रणा सडत चालली आहे, सडकी यंत्रणा झाली आहे. हे बघा, एक प्रदीप पवार नावाचा अधिकारी मोर्शी यांनी सामूहिकरित्या 50 लाखाचा घोटाळा केला. 10 लाख रुपये एवढी रक्कम त्यांच्या वेतनातून जमा करावी लागली. आणि याच्यावर कारवाई करायसाठी भूसंबंधाच्या नावाखाली ते वापर गाडी केली, डिझेलचा बिल बोगस काढलेत, कारवाईचा प्रस्ताव आला पण याच्यावर कारवाईच होत नाही. गंभीर काम आहे. म्हणजे यामध्ये एवढा हे विभाग कसं काय आपण चांगलं करताय म्हणून सांगताय,
आणि मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये गोंधळ होत आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, खरं तर या मध्ये महसूलमध्ये अकोला येथील भारतीय सेवा सदन सीट क्रमांक 66 प्लॉट क्रमांक 22-23/1 ओ तिकडे बसा आपल्या जागेवर. मंगेश सेम साहेबांना इथे त्रास देऊ नका. उभे नका राहू. किशोरराव, तुमच्यावर अधिक प्रेम आहे, तुम्ही थांबा आता. विनंती करतो की कोणाला पत्र यायचं तर तुम्ही आपल्या जे आपले शिपाई आहेत त्यांच्या हाताने पाठवा. हे चांगलं चित्र दिसत नाही की इथे समोर सदस्य बोलतायत आणि सगळे आमदार इथे उभे आहेत. हे या सभागृहात अपेक्षित नाही आहे. त्यामुळे माझी आमदारांना विनंती आहे की बाबा तुम्हाला जर पत्र द्यायचे असेल, मी सगळे पत्र सह्या करतो, सगळ्यांना मदत करतो, पण असे सगळे इथे घोळा करून उभं राहणं हे काही योग्य नाही आहे. धन्यवाद. नाही, काय मी काही गंभीर विषयाकडे या निमित्तानं आपल्याला म्हणजे लक्ष वेधत होतो. अध्यक्ष महोदय, हे सिंगल स्ट्रीट अकोला यांनी ही जागा हडप केली ना अकोल्याची, क्लिअर आहे सरकारी जागा. हे पाठवतो मी, आम्ही याच्यावर लक्षवेधी पण घातली. यामध्ये फार गोंधळ आहे, आपण दुरुस्त केलं पाहिजे. तुम्हाला पुन्हा एक धक्कादायक माहिती सांगतोय. मौजे कुसूर, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील गट सर्वे क्रमांक 263 या मावळ कुसूर येथील जवळपास 8 क्षेत्र म्हणजे 55 हेक्टर जागा असे विविध सर्वेनुसार मासळ कुसूर, मौजे कुसूर म्हणजे शहराच्या लगत, पुणे शहराच्या लगत या वेगवेगळ्या जागा या एकाच कुटुंबाने, एक कुटुंब आहे. सदर जमिनी भोगोडादार नंबर 2 होत्या. या जमिनी आदिवासी जमिनी आहेत, महार वतनाच्या जमिनी आहेत, पाटील वतनाच्या जमिनी आहेत, कुड कायद्याच्या जमिनी आहेत. हे सर्व जमिनी संबंधित प्रांत तहसीलदार यांच्या संगनमताने, या दोघांच्याही या अधिकाऱ्याच्या संगनमताने या जमिनीची विक्री करून घेतली स्वतःच्या नावाने. वर्ग 2च्या जमिनी, कुठलीच परवानगी नाही, शासनाची नाही. जिल्हाधिकारी सुद्धा यामध्ये किती सहभागी आहे त्याच्यावरही गंभीर आरोप आहेत. त्यांना कारण तो कस्टडी नसतो, त्यांनी पण यामध्ये मदत केली या अधिकाऱ्यांना, प्रांतला आणि त्या तहसीलदारांना. आणि हे 55 हेक्टर जमीन, या सर्व प्रकारची जमीन याची विक्री झाली आहे. आणि अनेक प्रकरणात ही जमीन आता ते दुसऱ्याला विकण्याच्या तयारीत आहेत. सध्या सदर जमीन मालक कारण या जमिनीचा आत्ताचा रेट जवळपास 55 लाख रुपये गुंठा, काही जमिनीचा 1 लाख रुपये गुंठा, काही जमिनी 2,75,000 रुपये गुंठा अशा या जमिनी शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय, कुठल्याच परवानगीशिवाय वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करून टाकलेल्या आहे. 55 हेक्टर जमीन आहे, 55 हेक्टर, एक हेक्टर नाही, 2 हेक्टर नाही. आणि याच्या मालकांनी सदर जमिनी आता दुसऱ्यांना विकणं, पलटी मारणं सुरू केलेलं आहे. तातडीनं स्थगिती द्या. सर्व सर्वे नंबर मी पाठवतो आहे. सर्वे नंबर 133, 153, 262, 141 वगैरे सर्व म्हणजे जवळपास 5-6 सर्वे नंबर आहेत, ते मी आपल्याकडे पाठवतो आहे. आपण यावर लक्ष घातलं पाहिजेत. यामध्ये महसूल विभागाच्या संदर्भात पुन्हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी अध्यक्ष महोदय की दरवर्षी जे आपले काही निवृत्त कर्मचारी होतात, आपण यामध्ये मनामध्ये भरती प्रक्रिया काही केली, पण अद्यापही एका महसुलाला तलाठी 5-5, 10-10 गावासाठी तलाठी आहे. यावर एक मोठ्या प्रमाणात हे सगळं कारण ग्रामीण भागातील ही यंत्रणा अत्यंत महत्त्वाची आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण जे काही 75,000 भरती मेगा भरती करणार आहोत, तलाठी, लिपिक आणि यांची सगळी, पण त्यामध्ये ही भरती करत असताना थोडासा पारदर्शकताही अनेक मध्यंतरीच्या काळामध्ये तक्रारी आल्या, त्यामध्ये आपण लक्ष घालावं. आणि विशेष म्हणजे ज्या मंजुरी केल्या तलाठी कार्यालय आणि यांची कार्यालय, त्याचे अद्याप पैसेच मिळत नाही, अर्धवट कामं पडून आहेत. प्रत्येक जिल्ह्यात तलाठी आणि तुमचा सर्कल इन्स्पेक्टरची कामं जी आहेत ती सर्व अर्धवट पडलेली आहेत. आपण त्यांना राहण्यासाठी खर्च केला, तरतूद केली. याला मोठ्या प्रमाणात निधी आपण उपलब्ध करून द्या आपल्या याच्यातून, आणि तरच याचा फायदा होईल. मधांतरी कोतवालांची आपल्या कोतवालांचा मानधनवाढीचा प्रस्ताव होता, त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. पोलीस पाटलांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव होता, त्यांनी मानधनासाठी मागणी केली. आपल्याला विनंती आहे की यावर सुद्धा आपण लक्ष घातलं पाहिजे. दुसरं एक महत्त्वाचा विषय
की चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती मौजा बरांज मोकासीतील खान प्रकल्पग्रस्ताच्या पुनर्वसनाचा विषय होता. कदाचित पुनर्वसन आपल्याकडे नाही येत असेल, पण ह्यावर मी नंतर बोलेल, कारण मला 214 कुटुंबाचा प्रचंड मोठा गंभीर असा विषय आहे. त्यासाठी मी अर्धा तास चर्चा आणतोच आहे. मगाने मी उपलब्ध केल्या म्हणजे मांडल्याप्रमाणे CR2 ग्रुप होल्डिंग लिमिटेड या कंपनीचा आलेख आता वाचून दाखवतो. मगाने मी वाचला. 6,000 कोटीची जागा आहे. यामध्ये अर्धवट वाजलं कारण मला लक्षवेधीच्या वेळेस पूर्णतः वाचता आलं नाही. हा सुनील कालापुरे आणि यामध्ये तुमच्याकडे हा जो विखे फाउंडेशनचा कंपनीमध्ये अनेक ठिकाणी संचालक आहे. विखे कंपनीच्या फाउंडेशनमध्ये विखेंच्या अनेक कंपन्यांमध्ये हे संचालक आहेत. हे जवळपास यांनी यावर्षी याचा सेल कंपन्यांचा 1.5 लाख 1.5 कोटी 1.25 कोटी ही सेल कंपनी होती. आता भांडवल होतं. आता हे 100 कोटीचं भाग भांडवल एकाच दिवशी दाखवून दिलं आहे. आणि त्यामध्ये ही जमीन पूर्णतः ताब्यात घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. हस्तांतर करत असताना सर्व स्तरावरून विरोध होत आहे. अध्यक्ष महोदय, शेतीखाली असणारी सुपीक जमीन संबंधित शेतकऱ्यांनी देता कुणातरी व्यक्तीच्या घशात घालण्याचा जो काही प्रयत्न चालला आहे त्यावर आपल्याला गांभीर्यानं बघावं लागेल. तर दुसऱ्या बाजूला त्या जमिनीवर डोळा लावून सदरची जमीन एखाद्या समूहाच्या नावानं घेऊन ती कशा पद्धतीनं घशात घालता येईल यासाठी जो काही आडापिळा चाललेला आहे आणि ते प्लॅनिंग चाललेलं आहे यावर सरकार बळी न पडता सरकारमधील असलेल्या मजबूत व्यक्तीला ते न देता तुम्ही तुमचा खाक्या दाखवा. महसूल मंत्री म्हणून चांगलं काम करताय तुम्ही, काही गोष्टी चांगल्या केल्या त्यामुळे तुमचं अभिनंदन करतो. पण अशाच बाजूला बसणाऱ्यांची जमीन वाटप करून टाकाल. एक खुर्ची सोडून बाजूला बसणाऱ्यांना 6,000 कोटीचा फायदा करून द्याल, तर असं काही करू नका. याचं पाप तुम्हाला लागेल. हे फार सुपीक जमीन द्या ना शेतकऱ्याला परत. ज्या कामासाठी या मंडळाकडे जमीन आली ती शेतकऱ्याकडूनच आलेली जमीन आहे. त्यांना परत न करता तुम्ही ही जमीन जर अशा जमीन हो नाही एक खुर्ची सोडून बाजूला 2 नाही. मला ती परमनंट जागा माहीत आहे म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी केला आहे. मौजा उजव्या बाजूला, डाव्या बाजूचे सध्या जमिनीवर लक्ष नाहीत आपण असं समजू. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय महसूल मंत्र्यांनी 3दा ऑर्डर केली. मौजा बहादा तालुका वरुड जिल्हा अमरावती येथील चौधरी परिवाराला 1958 मध्ये बुधानमध्ये जागा दिली होती. ही जागा SDO शेतमालकाला परत देण्यासाठी बुधान मंडळाने वाटप केली. जमीन मालकाला परत देण्याचे नियम असताना सुद्धा SDO यांनी ती परत केली, परंतु 3 महसूल मंत्री केली नाही. 3 महसूल मंत्री यांनी या विषयात आदेश करूनही अधिकारी त्या गरीब कुटुंबाला 3 महसूल मंत्र्यांनी आदेश केले. तो SDO किती मस्तवाल असेल, किती निर्डावलेला अधिकारी असेल. त्या बुधानाची जागा मूळ मालकाला परत द्या म्हणून आदेश होते. त्या आदेशाची अंमलबजावणी हा व्यक्ती करत नाही आहे. ही जागा चौधरी परिवाराला 58 मध्ये मिळाली आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की जो अधिकारी इतका मस्तवालपणा दाखवत असेल त्याच्यावर या माध्यमातून आपल्याकडून कारवाई व्हावी अशी आमची आपल्याला अध्यक्ष महोदय विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना पुन्हा एक प्रकरण मोठं मी आपल्या लक्षात आणून देतोय की त्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील चिरोली सर्वे नंबर 33 मधील करोडो रुपयाचा TDR घोटाळा आहे. ही जमीन BVG ग्रुपच्या मालकीची होती, हनुमंत गायकवाड आणि त्यांच्या पत्नीची. आणि या जमिनी त्या STP प्रयोजनासाठी आरक्षित ही जमीन होती. त्यांचे वेगळ्याच दृष्टीनं ही जमीन त्यांच्या सुपीक जमीन आहे म्हणून या जमिनीचं 33 सर्वे नंबर 33 क्षेत्र 16 एकर ही जमीन स्वतः मालिकेस देऊ महापालिकेला देऊन STP करता देऊ म्हणून सदर प्रस्ताव त्यांनी मंजूर करून गेला आणि कॉर्पोरेशन ती जागा ताब्यात घेतली. ताब्यात घेऊन त्याच्यावर 2 STP प्लांट त्या ठिकाणी उभे झाले 7-8 मध्ये आणि 2005 मध्ये. रेडी रेकनरनुसार 2005चे दर त्यावेळेस ही
ज्या दर होते ती जागा अध्यक्ष महोदय, त्यामध्ये केवळ 58 कोटी रुपये ही जागेचे रेट 336 रुपये प्रति स्क्वेअर फीट 2025ला याचे दर होते. तुम्हाला माहीत आहे ही जमीन तुमच्याकडे आली, तुम्ही नंतर तिकडे गेली, पण याच्यामधून मोठा TDR घोटाळा झाला आहे. 58 कोटीमध्ये घेतली. रेडी रेकनरचे दर 2 महिन्यात वाढवून दिलेत आणि वाढवून देऊन तीच जागा महापालिकेच्याकडून 236 कोटी रुपये TDR घोटाळा केला. हे माझ्याकडे प्रकरण पूर्ण पात्रानिशी आहे, असं करता येत नाही. महसूल विभागाची ती जागा कृषीची होती, तिथे STP प्लांट उभे होते, तरी पण ती जागा तुम्ही TDR जुन्या मालकांनी जमीन विकल्यावर आरक्षित जमिनीवर जुन्या मालकाला कुठला अधिकार होतो गायकवाडांना? पण त्या कलाटेंनी जागा घरी ती घेत असताना त्यांनी अर्ज केले नाहीत. जागा विकल्यावर माझे रेट वाढवून द्या म्हणून हनुमंत गायकवाडांनी अर्ज केले आणि त्याच्यावर 2दा मीटिंग झाली. त्यांनी सांगितलं IGRनी की ते वाढवून देता येत नाही, तरी पण मग आपल्याकडे मीटिंग होऊन ती जमिनीचे दर वाढवून देऊन या कलाटे नावाच्या नेत्याला 236 कोटी रुपयाचा फायदा आपण करून दिला. कसं होऊ शकतं? एकाच भूखंडाचे दर कसे वाढू शकतात? रेडी रेकनरचे दर त्या परिसरातील सर्वांचे दर वाढवायला पाहिजेत. ती ॲग्रिकल्चर लँड होती आणि असं असताना सुद्धा मी पत्र तारखेनुसार सर्व पत्र माझ्याकडे आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की IGRनी केलेली शिफारस त्यावेळेस बैठकीत दिलेले निर्देश म्हणून त्यांना ती मान्यता दिली. म्हणजेच 336 रुपये प्रति चौरस फूट वरून 1210 रुपये प्रति चौरस फूट ही जागेचे दर वाढवून घेतले आणि यामध्ये एका डेव्हलपरला DRC पुढील 10 दिवसात DRC डेव्हलपमेंट राईट सर्टिफिकेट पण देऊन टाकले. हे राहुल कलाटे नावाची यांची कंपनी आहे. PCMCने ताब्यात करून नव्यानं ताबा करून घेतला आणि रेडी रेकनर सुद्धा बदलून घेतला. 11,74,000 चौरस फूट जमीन ही जमीन आहे आणि यातून प्रचंड मोठा घोटाळा करून हे रेडी रेकनरचे दर वाढवून यामध्ये त्या बिल्डरला फायदा करून देण्याचं काम झालंय. याची सुद्धा स्वतंत्र चौकशी आपण करावी अशी माझी आपल्याला या निमित्तानं अध्यक्ष महोदय विनंती आहे. आणि दुसरा विषय वैद्यकीय शिक्षण या संदर्भातला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदय होते. आता कसं होईल अशानं? वनमंत्री नाहीत, शालेय शिक्षण मंत्री नाहीत. येत आहेत. मग बस तोपर्यंत थांबायचं का आपण? सुरू ठेवा, सावकार आहेत. अरे पण वनमंत्री तरी पाहिजे ना, त्यांचे राज्यमंत्री तरी पाहिजेत. कोणीच नाही. यार केवढं तरी गंभीर आहे का? ठीक आहे, तुमचा प्रचंड बहुमत तुमच्याकडे आहे म्हणून काय एवढंही ऐकून घ्यायची मानसिकता नाही काय? ही कुठली मानसिकता आहे? विकृती आहे असं मी म्हणतो. शालेय शिक्षण मंत्री नाहीत, असं होत नाही मंत्री अध्यक्ष महोदय. म्हणजे एक ठीक आहे महसूल मंत्री आहेत, तो बाकीचे तरी असले पाहिजे ना. आज 4 खात्यांची JD आहेत. JD तुमच्याकडे आहे काय? नाही, मुख्य CM साहेबाकडे. पण ते उत्तर तुम्ही देणार आम्हाला. तुमच्याकडे ते सध्या सुपूर्द केलेलं आहे. वैद्यकीय नाही, शालेय शिक्षण नाही. शालेय शिक्षण मंत्री कुठे आहे? वनमंत्री कुठे आहे? काय आहे? मी महसूल विभागावर बोललो. योगेश कदम आहेत ना, राज्यमंत्री आहेत. नाही, त्यांच्याकडे महसूल आहे. त्यांच्याकडे वन पण आहे. नाही, वन आहे. वन नाही आहे. आजच्या सिटिंगला नाही अध्यक्ष महोदय, तुम्ही तिथून न्याय द्यायला बसलात, हे बरोबर नाही. तुम्ही एक काम करा, 10 मिनिटासाठी तुम्ही 10 मिनिटासाठी हे स्थगित करा. दोन्ही खात्याचे येत आहेत. सगळे मंत्री येऊ द्या, मग आम्ही बोलतो. निरोप पाठवलेले आहेत. सगळे मंत्री येऊ द्या, मग आम्ही बोलतो. आपण सुरू ठेवा. काय बोलू? कोण नियम घेत आहे? कोण ऐकून? तिथे कोणी अधिकारी नाहीत, एक अधिकारी नाही. या मंत्र्यांचे अधिकारी तरी ऐकतात का? काय झालं? या मंत्र्यांची गतिकरी काय करून ठेवली? कोण यांना जुमानत नाही? अरे पुन्हा कुठे आहेत? वनमंत्री कुठे आहेत? शिक्षण मंत्री कुठे आहेत? असं होत नाही. विजय भाऊ चालू ठेवा. मग CM साहेब बोललेत इथे की मी जातो, मी सगळ्या मंत्र्यांना इथे बसायसाठी पाठवतो म्हणून. अरे मुख्यमंत्र्यांचे ऐकत नाही तुम्ही? निरोप दिलेत, येत आहेत. मग 10 मिनिट ऍडजस्ट करा. नाही, तुम्ही सुरू ठेवा. नाही, कशाला करू? बाकीचे एवढे मंत्री आहेत ना. काय प्रकार आहे? म्हणजे एवढे मंत्री आहेत, येत आहेत 5 मिनिट. अरे पण मला तर आता वन विभागावर बोलायचं आहे. काय तो वाघ न बिबट्या कोण उत्तर देईल?
असं नाही हो, इतके वर्ष झाले, तुम्ही पण काम करता, इतके वर्ष झाले, हां आमचा उद्रेक समजून घ्या ना. हां चला सुरू ठेव. तुम्ही विनंती केली, मी तुमच्या विनंतीला मान देतो, मी बसतो खाली बस, आणि मग आपण सुरू करू. मला खाली बसू द्या, मग आपण तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर आमच्या बोलू द्या, आम्ही बसतो इथे. काय आमचा अवमान चालला, आमचा अवमान चालला. आम्ही इतके वर्ष झाले. हे काय हे कुठे, हे चंद्रकांत दादा पण आले, यांच्याकडे कुठलं खाता? आपण सुरू ठेवा. यांच्याकडे काहीच खाता नाही तिकडे. ते संसदीय काम आज नाही आहे. नाही तेच म्हणतो, ते आले पाहिजेत. 3 मंत्री आहेत, 3. पुन्हा या खात्याशी संबंधित 3 मंत्री नाही. बावनकुळे साहेब आहेत, 2 आहेत, आशिषजी आहे. वनमंत्री नाही आहेत, शिक्षण मंत्री नाही आहेत, वैद्यकीय शिक्षण आहेत. वनमंत्री बोलवा. आमचे खूप गंभीर प्रश्न आहेत वनमंत्रीकडे. फार वाट लागली आहे जंगलाची. पुरा येऊन जाऊन अदानी अदानी अदानी. आता यांच्याकडे टाळ आणि ढोलकी द्यायला लागते. सभागृहात बसवून ढोलकी वाजवा अदानीच्या नावानं. पुरी जंगल साफ करायला निघाले. 600 एकर जागा देत आहे, 600 एकर रिझर्व जागा, राखीव जागा. बिनधास्तपणे चाललाय. पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. मरतील ना सगळे. उद्या स्वच्छ श्वास नाही मिळालं तर, ऑक्सिजन नाही मिळालं तर, जे होत आहे ते घेऊ द्यात, तेव्हा सुरू करू आम्ही. मला परवानगी, मंत्री येऊ द्या, 5 मिनिटं ऍडजस्ट करा आणि मग मी बोलतो. बोला. नाही, सन्माननीय सदस्य विजयभाऊ वडेट्टीवार यांनी जी अपेक्षा व्यक्त केली त्याच्यावर मी काही बोलत नाही, ती बरोबरच आहे. पण आपल्याकडे आज अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागणीवरच्या चर्चेत विभाग किती आहेत बघा. इथे लिस्ट केलेत, 5 विभाग आहे. सामान्य प्रशासन विभाग माझ्याकडे आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलाय, मी आहे. महसूल व वन विभागामध्ये महसूल मंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे मंत्री आलेले आहेत. वैद्यकीय शिक्षण व औषध इथे आहेत. आणि वर स्वतः संसदीय कार्यमंत्री पण आहेत. मला असं वाटतं विजयभाऊ, आपण 5 पैकी बहुतांश नाही, सगळे 80% नाही 90% सगळे मंत्री आहेत. वनमंत्री पण येत आहेत. आपण सुरू ठेवा ना, या सुरू करा. ही आशिष भाऊ काय म्हणजे, आपल्याकडे आपल्यावर फक्त विनंती करायची एवढीच काम आपल्याकडे ठेवलंय दिसते सरकारने. नाही, शालेय शिक्षण विभागामध्ये अध्यक्ष महोदय, हे मी नेहमी मांडत असतो की शाळांची परिस्थिती, फक्त काही नाही आपण उत्तर देतो, आम्ही हे करणार आहोत, ते करणार आहोत. मला कळत नाही की कधी करणार आहोत आपण हे सगळं. जर करणार आहोत तर, पण त्यामध्ये या शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात अध्यक्ष महोदय बघा, आता एकूण किती शाळा इमारती जीर्ण अवस्थेत आहेत. आपण बजेट दिला, प्राथमिक शाळा, प्राथमिक व्यवस्था, शिक्षण व्यवस्था ही मजबूत झाली की खाली ते फाउंडेशन आहे ते मजबूत होणं आवश्यक आहे. आजही राज्यामध्ये हजारो शाळांच्या इमारती पूर्णतः हे झालेल्या आहेत. वर्गखोल्यांची कमतरता आहे. शाळामध्ये छत गळतीची संख्या म्हणजे समस्या वाढत चालली आहे. अनेक ठिकाणी शुद्ध पाणी मिळत नाही. वसतिगृहामध्ये स्वच्छतागृहाची कमतरता आहे. मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाही. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रॅम्प लावलाच पाहिजेत, तो सुद्धा नाही. शाळामध्ये वीज पुरवठा अपुरा आहे, अनेक ठिकाणी नाही. फर्निचर नाही. द्या ना दादा जरा. हे निव्वळ काय नाही, मध्यान्ह भोजन, हे काय म्हणते त्याला, ते मिल्क, न्यूटन बार, याच्याने काय त्यांचं हे होणार आहे? हे सगळं देऊन याच्यानं फायदा होणार आहे? ज्या सुविधा द्यायला पाहिजे, जे शिक्षक द्यायला पाहिजेत, त्याची व्यवस्था नाही आहे. आज शाळामध्ये जवळपास 23,500 जागा सध्या भरण्यात आलेल्या आहेत. मात्र फेज 1 आणि फेज 2 केल्यानंतरही रिक्त, अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले 10% राखीव जागा, अशा जवळपास 7,000 जागा पुन्हा रिक्त आहेत ना आपल्याकडे. ते कधी भरणार सांगावं. आज बजेट झालेलं आहे, तरतूद केली असेल तर करून घ्या, मागून घ्या अधिक म्हटलं पुरवणीमध्ये आणा पुढच्या. पण अजूनही या जागा भरण्यात आली नाही. यावर हालचाली होताना आम्हाला दिसत नाही. काय करणार आहात तुम्ही?
त्यासाठी आपल्याला विनंती आहे माननीय अध्यक्ष महोदय की ज्यापूर्वी आपण ज्या जागा भरल्यात पण उर्वरित जागा हे त्वरित आपल्या, कारण वाघ आणि बिबट्याचा संबंध, आपण वाघ आहात. मी मागच्या महिनाभरापूर्वी ऐकलंय की वनमंत्री वाघ आहेत. तर त्यामुळे वाघ असलेले वनमंत्री असल्याशिवाय वाघाची चर्चा पुढे जाणार नाही. ते नवी मुंबई आणि ठाण्यात आहेत. अध्यक्ष महोदय, या जागा त्वरित भरल्या गेल्या पाहिजे. आपण अनेक GR या मदतच्या काळात काढले, म्हणजे 10 जून सप्टेंबर 2024चा GR आहे, 11 डिसेंबर 2024, 25 जानेवारी 2024. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्षमध्ये पवित्र पोर्टल शिक्षण भरती आणि यातून झालेली एकूण शिक्षकांची भरती आणि रिक्त असलेल्या जागा याचा निर्णय आपण त्वरित घेतला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की पेसा अंतर्गत असलेल्या आपल्याला आदिवासी शिक्षक मिळत नाही म्हणून कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षकांची नियुक्ती केली आणि आता आपण परमनंट त्या ठिकाणी शिक्षक करणार आहात जे ट्रायबल आहेत त्यांना. परंतु नॉन ट्रायबल टीचर गेल्या 2-3 वर्षापासून कंत्राटी पद्धतीनं तिथे कार्यरत आहेत, तर त्यांना परमनंट कधी करणार? ते काय ठेकेदारीवरच राहावेत? त्यातले बहुतांश OBC मुलं मोठ्या प्रमाणात आहेत ग्रामीण भागातील. त्या भागात जे काही ट्रायबल एरिया आहेत त्याच्यामध्ये ट्रायबलचे असतील किंवा OBC असतील, SC असतील, हे जवळ 650 जवळपास शिक्षक आहेत. आपण यावर निर्णय घ्यावा लागेल आपल्याला. कंत्राटी म्हणून दोघांनाही आपण सोबतच लावलं, पण त्यांना तुम्ही परमनंट करताय आणि या टिकेलं पाहिजेत पेसामध्ये. तिथे आदिवासी मुलं मिळत नाहीत म्हणून यांची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली. पण आता यांना रेग्युलर करत असताना याही विद्यार्थ्यांसंदर्भात आपण गांभीर्यानं घेतलं पाहिजेत अशी माझी आपल्याकडे अध्यक्ष महोदय विनंती आहे. कारण हे पेसामध्ये अनेक मुलांचं आता 3-3 वर्षाची सेवा झाल्यामुळे आणि एकूण पदापैकी 50% पदे हे आपल्याला अनुसूचित जमातीस राखीव असून 50% खुल्या प्रवर्गातून भरल्या जावेत असा 2/9/2024चा TITचा 2022चा उत्तीर्ण पात्रधारक उमेदवारांची पेसाकरता निवड व्हावी म्हणून नियुक्ती देण्यात आली होती 50%ची. मग आपण जर 50% खुल्या प्रवर्गातून प्रथम प्राधान्य देताना 9/9/2024 रोजी नियुक्त दिलेल्या सर्व कंत्राटी शिक्षकास कायम सेवेत सामावून घ्यावे आणि 2024 रोजी नियुक्त दिलेल्या शिक्षकांना शिक्षक सेवक म्हणून लागू करण्यात यावे, किमान शिक्षक सेवक म्हणून तरी लागू करावं अशी यामागची अध्यक्ष महोदय मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला महत्त्वाच्या विषयाकडे मी या मागण्यांच्या संदर्भात आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यातील अनाथ मुलाच्या प्रश्नावर विधानसभेत खरं म्हणजे चर्चा घडवून आणण्याची आवश्यकता होती. शिक्षण विभागामध्ये मुला-मुलींच्या शिक्षणाचा, रोजगार, निवारा, सामाजिक आणि या सगळ्या बाबीकडे आपण लक्ष देत असताना अनाथ प्रमाणपत्र हा अंतिम पात्रतेचा आधार ठेवून या शिक्षकामध्ये आपल्या विद्यार्थ्यामध्ये दादाभाऊ आपण अनाथांसाठी जे प्रमाणपत्र आपण दिलं पाहिजे, ज्यांना अनाथ म्हणजे आई वडील नाहीत, कोणी नाही, आणि यासाठी शिक्षणात SC ST प्रमाणे सुद्धा या मुलांसाठी आपण सवलती दिल्या पाहिजे. ते कोणाकडे बघावे? नाही, 90% पूर्ण किमान 90% फी माफी नाही आहे त्यांच्यासाठी. त्यामध्ये आहे पण काही गोष्टीचा समावेश नाही त्यात. तर मला तुम्ही SC आणि ST प्रमाणे या अनाथ बालकांसाठी त्यामध्ये व्यवस्था केली पाहिजे. म्हणजे ही बिचारी कोणाकडे बघणार? यांच्याकडे कोण आधार आहे? हे कुणाच्या तरी भरोशावर आपलं शाळेमध्ये दिवस काढतात. त्यामुळे त्यांना प्रवेश फी असेल, परीक्षा फी असेल किंवा प्रयोगशाळा फी असेल, यामध्ये सर्व स्पर्धा परीक्षांचे शुल्क माफ असेल, यामध्ये परत अनाथ उद्योजकता योजना असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. तर या अनाथ मुलांच्यासाठी एक कौशल्य विकासासारख्या गोष्टीसुद्धा या मुलांसाठी राबवण्याची आवश्यकता. अध्यक्ष महोदय, शिक्षण विभागामध्ये मी आपल्या निदर्शनाची एक बाब आणून दिली होती, चर्चा पण केली.
की ती बाब अशी होती की ही निविदा संकेतस्थळावर ज्या प्रसिद्ध झाली त्यामध्ये मी तुमच्या लक्षात आणून दिलं होतं दप्तर खरेदीची, म्हणजे प्रमा तुम्ही नंतर देताय आणि प्रवेश आपल्या निविदा प्रक्रिया अगोदरच पूर्ण होऊन जाते. आणि हे तर जरा तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांना सांगा जरा, दादाभाऊ हे चुकीचं काम करतायत. म्हणजे शिक्षण विभागाचा दप्तर स्कूल बॅग घोटाळा कसा असावा तर हे एक उदाहरण आहे मूर्तिमंत. 13 फेब्रुवारी 2026 प्रशासकीय मान्यता दिली आणि ई निविदा जाहिरात कधी काढली 14/11/25. निविदा सादर करायचा कालावधी किती 14/11/2025 ते 18/11/25. निविदा पूर्ण कालावधी पूर्व बैठकीचा दिनांक 20/11/2025. निविदा सादर करण्याची अंतिम दिनांक 18/12/2025. तांत्रिक लिफाफा उघडणे 19/12/2025 आणि तांत्रिक अर्हता निश्चित करणे 10/2/26 आणि व्यापारी लिफाफ्याचा वाटाघाटी आणि निविदा अंतिम करणे 10/2/2026 आणि तुम्ही निविदा आणि तुम्ही 13 फेब्रुवारी 2026 प्रशासकीय मान्यता देता. सर्व आटोपून गेल्यावर प्रशासकीय मान्यता कशी देता येईल? प्रशासकीय मान्यता दिल्यावर सर्व निविदा करण्याची आवश्यकता होती. यामध्ये लक्ष घाला, हे कुठेतरी फार चुकी आहे. तुमच्या लक्षात ही बाब आणून देतोय आणि आपण लक्ष घातलं पाहिजेत. विशेष करून असलेल्या आदिवासी भागातील वाघ किंवा जंगल वन्यप्राणी असलेल्या भागातील शाळांसाठी त्या शाळा वर्गखोल्या आणि वॉल कंपाऊंड आणि शौचालय यासाठी विशेष निधी आपण उपलब्ध करून द्या. जंगली भागामध्ये शाळेमध्ये वाघ येतात, बिबट येतो, हिंसरपंशू येतात, वॉल कंपाऊंड नाही आहे, गेट नाही, मुलं शौचालय उघड्यावर बसतात, शाळा रूम नाही म्हणजे वर्गखोल्या नाही. तर यासाठी एक विशेष निधीची आवश्यकता आपल्याला या ठिकाणी करून द्यावं लागेल अशी आपल्याकडनं मागणी आहे. यामध्ये शिक्षकांच्या समस्या तर आहेत, ते शिक्षक मांडत असतात, पण त्याचाही ताण कमी करण्याची आवश्यकता आहे आणि अभ्यासक्रम व गुणवत्ता यावर अधिकाधिक वारंवार चर्चा होते. पण त्यामध्ये उत्तम शिक्षक, मी मनामध्ये बोलताना म्हणालो की शिक्षकांची कमी असताना आपल्याला जे शिक्षक निवृत्त झालेले आहेत त्यांना आपण 20,000 मानधनाने नेमतो. तुम्ही कंत्राटी पद्धतीनंच नेमा, त्या निवृत्त माणसाला 20,000 रुपये देतो आपण, पेन्शनही मिळते. मग हे बेरोजगारांना का 20,000 रुपये देत नाही? BSc झालेले आहेत, MSc झालेले आहेत, BEd झालेले आहेत, कारण याच्यावर काहीतरी एक निर्णय. तुम्ही नाहीच भरत, ते पवित्र पोर्टल वगैरे सांगत नका बसू. पवित्र काय आहे ते आम्हाला त्याच्यामध्ये खूप ऐकून झालं. पण त्या पवित्र म्हणून सांगून त्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही सीओना अधिकार द्या, त्याच्यामध्ये सीओना अधिकार द्या, त्यामध्ये त्यांच्याकडे मुख्य कार्यकारी कार्यपालन अधिकाऱ्याकडे अधिकार द्या. ती पारदर्शकता ठेवा, हायली एज्युकेटेड मोर ठेवा. उद्या इंग्रजी शाळांकडे जाण्याचे त्या आपल्या आत्ताच्या शिक्षकांना इंग्रजी शिकवता येत नाही, ही परिस्थिती आहे. तर रिटायर्ड झालेलं मास्तर ते काय शिकवतील? त्यावेळेस कुठं इंग्रजी होता? आणि हे सगळे सायन्सपासून आज अभ्यासक्रमात बदल झाला. म्हणून यावर आपण लक्ष घातलं पाहिजेत अशी आपल्याकडे या निमित्तानं मागणी आहे. अध्यक्ष महोदय, यानंतर आपली सामान्य प्रशासन विभाग, यात 38 मिनिटं खरं म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचं उत्तर आशिषभाई आपण देणार आहात. हे खाजगी कंपन्याकडून होणारा गोंधळ कसा आपण टाळणार? हे तुम्ही कंत्राटी पद्धतीने नेमले, त्यांना कंत्राट देतो, कंत्राट दिल्यानंतर त्यांची नियुक्ती ठरल्यानंतर त्यांना मानधन फिक्स केलं जातं आणि हे मानधन त्यांना तेही मिळत नाही. सगळ्या या कंपन्या अर्ध मानधन काढून घेतात त्यांच्याकडून. जर 30,000 रुपये ठरलं असेल तर त्यांच्या खात्यामध्ये 15,000-17,000 रुपये जात आहेत, 12,000-13,000 रुपये काढतायत. तुम्ही कमिशन देताय त्यांना नियुक्ती करायची किंवा ते सगळं करायचं कंत्राटी नेमताना. ही लूट चालली आहे महाराष्ट्रात, या गरीब पोरांची लूट चालली आहे, काम भरपूर करून घेतात. हे सगळ्या लाखो लोक तुम्ही भरले त्या संदर्भात. म्हणून या संदर्भात होणारा गोंधळ जो आहे तो आपण टाळला पाहिजे, त्यावर कारवाई केली पाहिजे. हे पेपरफुटीचे प्रकार आहेत, हे गैरप्रकार खाजगी कंपन्यामार्फत परीक्षा घेताना अनेक ठिकाणी पेपरफुटीचे प्रकार समोर आले आहेत. यामध्ये अभ्यास करणाऱ्या पोरावर, इमानदार पोरावर, प्रामाणिक आणि हुशार मुलावर अन्याय होतो. यातील तांत्रिक त्रुटी दूर करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने याच्या संदर्भात पुढाकार घेतला पाहिजे. ही भरमसाठ फी वाढ वगैरे आहेत यामध्ये तर आहेच, आणि रखडलेली जी काही नियुक्ती आहे निकालानंतरची, म्हणजे अनेक परीक्षांचे निकाल लागू नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 2-2 वर्षभर, हे काय सामान्य प्रशासन विभागाचे काम आहे?
जॉईनिंग लेटर मिळवण्यासाठी महिनोन्महिने वाट पाहावी लागते. एवढी त्रुटी, एवढा पिरियड कशासाठी लागतो त्यांना? काय करतं हे खातं? आणि त्यासाठी आपल्याला लक्ष घालावं लागेल. वेटिंग लिस्टचा जो प्रश्न आहे, अनेक विभागामध्ये प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट आहे, ते आहे, पण ते स्पष्ट नसल्यामुळे पात्र उमेदवार संधीपासून वंचित राहत आहेत. आपण यावर काही केलं पाहिजे ना. आणि या दृष्टीनं आपण ठरवलं पाहिजे. कंत्राटी पद्धतीचं धोरण जे आहे, कायमस्वरूपी पदांना कात्री लावून ते केलं आहे, त्यावर आपण गांभीर्यानं लक्ष घालावं अशी आमची आपल्याकडे मागणी आहे. परीक्षा शुल्काचा धंदा सुद्धा एक नफाखोरी होऊन बसलेला आहे. एका फॉर्मसाठी 1000 रुपये शुल्क आकारतो आपण, आणि शासनाकडून कोट्यावधी रुपये गोळा केले जातात. एका पदासाठी 1,000 2,000 लोक गोळा म्हणजे अर्ज करतात. आणि यामध्ये खाजगी कंपन्यांचे खिसे भरण्याचं काम जोरात सुरू आहे. यावर काही आपण नियंत्रण आणलं पाहिजेत आणि गोंधळ थांबवला पाहिजे. तांत्रिक गोंधळ आणि सर्व्हरचा जो समस्या आहे, परीक्षा केंद्राचं चुकीचं काही गोष्टी घडत आहेत, प्रश्नपत्रिकामधील चुका आणि चुकीची उत्तरं. यावेळेस 10वीमध्ये पेपर झाले. आता खरं म्हणजे शिक्षण विभागाचा विषय होता. 10वीच्या पेपरला कुठला सिलेबस द्यावा? 12वीचा, 11वीचा? पोरं रडत होते सेंटरच्या बाहेर. एवढा आंधळेपणा कसा काय होऊ शकतो शिक्षण विभागामध्ये? एवढा दुर्लक्षितपणा कसा काय होऊ शकतो? या संदर्भात सुद्धा लक्ष घालण्याची गरज आहे. बिंदू नामावली, रोस्टर व्हेरिफिकेशनच्या संदर्भात आता फार याच्यात सावळा गोंधळ आहे. अनेक वर्षापासून, किती वर्षापासूनचा हा गोंधळ आहे. ही जात पडताळणी असेल, आपल्या याची रिक्त पदे आहेत त्याची पडताळणी आहे, मागासवर्गीय BC सेल, हे संपूर्ण करून घेण्यासाठी कितीतरी वर्ष लावतात. आणि हा मागासवर्गीय माणूस, OBC माणूस, तिथून त्याला वंचित ठेवण्याचं काम, त्याला प्रमोशनपासून SC ST असतील त्यांना दूर ठेवण्याचं काम जात आहे. आणि यामुळे तांत्रिक आणि सॉफ्टवेअरमधील काही त्रुट्या आहेत. एवढे आपल्याकडे एखादे विभाग आहे, एवढे पैसे आहेत, ह्या त्रुट्या अजूनही दूर होत नाही आहेत. आक्षेप नोंदवणे, ऑब्जेक्शन हँडलिंगसाठी उत्तर तालिकेवर आन्सर की हे विद्यार्थी नोंदवत असतात, पण त्या प्रत्येक आक्षेपाची तज्ञसमिती तपासणी करणे बंधनकारक असते. यामध्ये 6 महिने जातात. 6 महिने. प्रशासकीय उदासीनता आणि निधीचा अभाव हे तर लागलंच आहे. MPSCच्या परीक्षेच्या वेळापत्रकातील अनिश्चितता ही याची माहिती खरं म्हणजे मिळाली तर बरं होईल. वार्षिक कॅलेंडरची अंमलबजावणी न होणे, दरवर्षी ॲन्युअल कॅलेंडरचं प्रसिद्ध करतो, अनेकदा मात्र या तारखानुसार जाहिराती निघत नाहीत. फक्त आपण शेड्यूल देतो, टाईम टेबल देतो, पण काही जाहिरातच निघत नाही. आणि 2-2 वर्ष या मुलांना होल्ड करून ठेवलं जातं. आणि या उशिरा होतात. या सगळ्या परीक्षा घेण्यापासून तर अनेक महिन्यांपर्यंत उशीर होतो. आणि म्हणून यामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजेत अशी माझी आपल्याकडे या निमित्तानं मागणी आहे. आरक्षण आणि कायदेशीर पेज जो आहे, लिगल तसल जो आहे, खरं तर वेळापत्रक आणि विस्कळीत होण्यामागची जी प्रक्रिया आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये तांत्रिक आणि व्यावसायिक त्रुटी अनेक आहेत. कंत्राटी भरती असेल, रखडलेली शिक्षक भरती असेल, पोलीस विभागातील शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा गोंधळ आहे. या संपूर्ण गोष्टी घडत असताना समिती आपल्याला आमची एकच विनंती आहे की यामध्ये काही बदल व्हावा, दुरुस्ती व्हावी आणि न्याय मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. हॅपकिनमधील भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपण माहीत आहे, कुठे गेले मंत्री महोदय? हाय, अरे गेले काय? राष्ट्र शासनाच्या जीव औषध आणि मंडळातील अँटी करप्शनची चौकशीतील दोषी अधिकारी यांना सहकार्य करून नियमबाह्यरित्या सर्वोच्च पदावर नेमणूक करा. सुनील महेंद्रकर हा नावाचा अधिकारी आहे. या संदर्भात आमच्या 3 लोक आहेत. एक महेंद्रकर आहे, दुसरा आहे उमेश वसंत पवार, तिसरा नवनाथ रामदास गर्जे. काय मला कळत नाही, उपाध्यक्ष देतात, उपसभापती निर्देश देतात, अँटी करप्शनची याची चौकशी सुरू आहे. हा भ्रष्ट अधिकारी याला निलंबित करायची गरज आहे. यांचे काय काय यांनी भ्रष्टाचार केला आहे तर पूर्ण यादीच आहे. आणि अशांना पाठीशी का घालतात मला काही कळत नाही. म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचा हा धंदाच तुमचा होऊन बसला काय अशी शंका मनाला घ्यायला हरकत नाही. म्हणून अँटी करप्शनची चौकशी चालू असलेल्या अधिकाऱ्यावर नियमबाह्यरित्या या देशमुखांनी सर्वोच्च पदावर बसवला आहे. त्याच्यामध्ये अनेक पत्र दिले गेलेत. आमच्या बनसोडे साहेबांनी दिलं गेलं आहे. तत्कालीन मुख्य सचिव राजेश कुमार यांनी लेखी पत्र पाठवून या महेंद्रकर यांनी शासकीय नियमाचे काय उल्लंघन केले ते सांगितलं आहे. 2 कोटी ब्रिटिशकालीन सागाची लाकडी यांनी कवडीमोलमध्ये विकून टाकली. एक. दुसरं, यांनी महामंडळाचे अमूल्य असे त्रिगुणी समितीचे अंदाजित 800 कोटीचं कल्चर खाजगी कंपन्या विकण्याकरता कार्य करत यांनी ती सुरुवात केलेली आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचं काम सुरू झालं आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये हॅपकिनच्या निधीतून यांनी खाजगी आणि वैयक्तिक कामासाठी लाखो रुपये खर्च केलेले आहे. आणि नोकरीमधून देतो म्हणून
यातील वसंत पवार आणि आमचे रामदास गर्जे हापकिन मंडळात नोकरी देतो असे सांगून मराठी बेरोजगार मुलाकडून 36 लाख रुपये घेऊन या हापकिन महामंडळाच्या लेटर ॲडवर व्यवस्थापकाच्या खोट्या स्वाक्षऱ्या आणि शिक्का मारून बनावट नियुक्तीपत्र देण्यात आली आणि याविषयी विक्रोळी पोलीस ठाण्यात FIR सुद्धा 711 दिनांक 21/9/2024 आणि वरळी पोलीस ठाण्यात FIR नंबर 457 8/12/2023 तक्रार दाखल झाली. या प्रकरणात पोलीस अजूनही गुन्हेगाराचा तोच घेत आहे. हे सगळे हापकिनचे असलेले खालचे अधिकारी यांनी केलेला हा भ्रष्टाचार हे उघड झालेला आहे. यापेक्षा अधिक मोठे असू शकतात. हे निधीतून या पद्धतीनं जर असे भ्रष्ट लोक तिथे बसले असतील तर काय बोलायचं आपण. 13 किशोर जोरगेवारांनी प्रश्न उपस्थित केला होता. या ठिकाणी मला वाटतं की आमचे राऊत साहेबांनी प्रश्न उपस्थित केला होता. आपण या संदर्भात कारवाई केली पाहिजेत अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या मेडिकल एज्युकेशनच्या संदर्भात नागपूर आणि दंत महाविद्यालयात रुग्णालय GDCH मध्ये शिकाऊ डॉक्टरच्या प्री क्लिनिक प्रशिक्षणासाठी तब्बल 4,22,00,000 रुपये खर्च करून घेतलेले डेंटल सिम्युलेटरची यंत्रणा सुरू होण्यापूर्वी पूर्णतः नादुरुस्त झाली. यामध्ये सुद्धा चौकशी केली गेली पाहिजे. नियोजन विभागाच्या संदर्भात काय दरवेळेस आपण पाहतो प्रकल्पाचे निधी वाढत आहेत. प्रकल्प अंमलबजावणी समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. खरं म्हणजे बोलायला खूप वेळ आहे पण आता वेळेचं बंधन आहे. पण मी वन विभागाच्या संदर्भात वळतो आणि माझं भाषण थांबवतो, माझे विचार थांबवतो. माननीय मंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे की वाघाची संख्या वाढत चालली. वाघ, बिबटे किंवा वन्य प्राण्यांची संख्या वाढत चालली. चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणामध्ये मानवी हल्ले होत आहेत. आपण पैसे देतो, मोबदला देतो, पण यावर ही वाघ वन्य प्राणी सरळ गावात शिरत आहे. गोठ्यात शिरून जनावरं मारतायत, माणसंसुद्धा उचलून. वेगळा छोट्या बालकांना घरातून उचलून नेण्याचे प्रकार वाढलेले आहेत. म्हणून मधामध्ये मी एक प्रस्ताव दिला होता की आपण हे सगळं करत असताना जिथे जंगलव्याप्त गाव आहेत, 3 बाजूनी 4 बाजूनी जंगल वेढलेलं आहे, अशा गावाच्या बाजूला चॅनलिंग फेनिशिंगनी आपण ते कंपाऊंड केलं पाहिजे. काय त्याचा शिरकाव होऊ नये आणि सरळ गावात ती वन्य प्राणी येऊ नये, शेतीचं नुकसान करू नये. मोबदला आपण देतो. हे वाईल्ड बोर आहेत, रानडुकर खातं कमी, नुकसान जास्त करतं आणि ते मोबदला पाहिला तर त्याचं काहीच निघत नाही. आपण देतो, वाढवून दिली आहे, परंतु या संदर्भात तुम्ही एक ठोक तरतूद आम्हाला करून दिली पाहिजे. एक तर अशी गावं, आपण काही गावांना आता निधी दिला, त्या भागामध्ये बऱ्यापैकी निधी दिला, म्हणजे आमच्याही मतदारसंघामध्ये निधी आलेला काही प्रमाणात, परंतु ही निधी अपुरी आहे. आपल्याला विनंती आहे की हे संपूर्ण चॅनलिंग फिनिशिंगसाठी एक ठोक तरतूद करून एक आता आमच्या मतदारसंघामध्ये ब्रह्मपुरी मतदारसंघामध्ये माझ्या जवळपास 55 वाघ आहे आणि या वर्षभरामध्ये एका जिल्ह्यामध्ये 36 घटना घडल्या, 35 घटना घडल्या, 35 लोकांचा जीव गेला. या माणसाचे जीव काही पैशानं मोजता येत नाही. वाघ तर असलेच पाहिजे, निसर्गाचं समतोल करायचं. आम्ही काही त्याला ती सायकल तोडा असं आमचं म्हणणंच नाही आणि त्याबद्दल काही आक्षेप असण्याचं काही कारण नाही, परंतु या लोकांच्या संरक्षणासाठी आपण ती उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. आपल्याला विनंती आहे की आम्हाला असं भरीव निधी द्या आणि या जंगलव्याप्तीचा उद्योग उभारण्यासाठी, त्या बेरोजगारांना न्याय देण्यासाठी, बेरोजगारांना छोट्या आम्ही जंगल राखलंय म्हणून जंगल राखल्यामुळं आज पर्यटन येत आहे. ताडोबा हा जगविख्यात आता आपला टायगर सेंच्युरी आहे. यामध्ये असणाऱ्या तरुणांच्या हाताला मोठ्या प्रमाणात आता काही प्रमाणात काम मिळतो आहे, पण छोटे वनाच्या आधारित उद्योगासाठी काही सबसिडी देऊन एक चांगलं काम तुम्ही करतात. तुमचा अनुभव दीर्घ आहे. अनेक वर्ष तुम्ही मागच्या वेळेससुद्धा वनविभाग तुम्ही हाताळला आणि त्यासाठी या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी आपलं पाऊल उचलावं. तिसरा महत्त्वाचा विषय की आपण ज्या जमिनी वनजमिनी खाजगी वने म्हणून नोंदल्या गेल्या आहेत त्यामध्ये मागच्या वेळी चर्चा झाली, आपण त्याचं उत्तर दिलं. यामध्ये अनेक जमिनी त्यावेळेस सरसकट खाजगी म्हणून नोंदल्या गेल्या आहेत. तर आपण बोललात की एक बैठक लावून ती चर्चा करू, खरं म्हणजे केलीच पाहिजे. अनेक जमिनीवर कुठलीही फॉरेस्ट म्हणतं की आमच्याकडे नोंद नाही, पण नोंदी 7/12 खाजगी वने म्हणून आहे आणि ते 35ची कारवाई केली नाही, 35-3 मध्ये काही नोटीस दिली नाही, तरी पण त्या जमिनीवर त्याचं नोंद झालेली आहे. तर हजारो शेतकरी ते स्वतःची जमीन, काही लोक बिल्डर, काही लोक दलाल
थोडी मोल दराने घेतात आणि त्या जमिनीची विल्हेवाट लावत आहेत. तर या संदर्भात एक रिव्ह्यू घ्यावा आपण आणि त्या जमिनीचं त्यांना कसं काही आपण परत देता येईल यासाठी आपण पाऊल उचलावं अशी आपल्याकडनं मी आपल्याला विनंती करतो आहे. आणि आपल्याला माहीत आहे की वनविभागाची जागा या ब्रांच प्रकल्पामध्ये जी KPCL हे आहे यांनी पर्यावरण आणि वन कायद्याची पायमल्ली करून हे 214 कोटीचा पर्यावरण निधीचा त्यांनी फज्जा उडवलेला आहे. कर्नाटकसाठी आपण कोळसा काढून देणारी ही कंपनी आहे आणि ही कर्नाटक सरकारच्या मालकीची, पण ते कोळसा काढणारी कंपनी ब्रांच ही खाजगी कंपनी आहे. प्रति टनप्रमाणे ती कोळसा काढून देते. यामध्ये अनेक लोकांनी तक्रार केल्या की त्यांना पुनर्वसन तर केलंच नाही, पण वनविभागाच्या जमिनी त्यांनी खोदून काढून त्याची एक बैठक आपल्या दालनात लावा आपण. प्रचंड वनजमीन त्यांनी उत्खनन करून कोळसा काढलेला आहे बिना परवानगीनं. परवानगी त्याला काही दिली. हे भद्रावतीच्या KPCL भद्रावती चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावतीची ही KPCL नावाची कंपनी आहे. हे वरोरा विधानसभा क्षेत्र येतो वरोरा. आणि प्रचंड लूट केली आहे त्यांनी. पर्यावरणाचा सर्व ऱ्हास केला आहे. पूर्ण पाणी हा पूर्ण नाल्यात जाऊन वाहून जातो. काळा पाणी, नदी पूर्ण काळी झाली आहे वाहून जाणारी लगतची. तर यासाठी आपण लक्ष घालावं आणि एक बैठक आपल्याकडे लावावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि आम्हाला निधी यासाठी उपलब्ध करून द्याल आपल्या खात्यामार्फत या वन्य प्राण्यांच्या बाधित असलेल्या गावांसाठी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार. काय बोलणं झालं एवढी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यातील शेतकऱ्यांकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना अंतर्गत शेतकऱ्याचे पीक कर्ज माफ करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कल्याणाच्या दृष्टीने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल महायुती सरकारचे आभार मानतो. आणि जात जाता फक्त एक सूचना. नाही, येतो अध्यक्ष महोदय, या निमित्तानं फक्त विनंती आहे. 30/9च्या ऐवजी आमच्याकडं नदीला अतिवृष्टीमुळं नदीला पूर आलेला होता, तर त्याच्याऐवजी थोडीशी मुदत जर वाढ दिली तर आणखीन शेतकऱ्याला दिलासा मिळेल एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. तसंच माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी खूप मोठे धाडसी निर्णय घेतलेत. परवाच अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय नवीन निर्माण करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर याच्या अगोदरचे सुद्धा अप्पर तहसील कार्यालयसुद्धा दिलेले आहेत. विशेष करून मी माझ्या मतदारसंघात बंदरूप या इथं अप्पर तहसील कार्यालय झाले 5-6 वर्ष झाले, पण तिथली पदं जी काय आहेत ती रिक्त पदं तात्काळ जर भरावीत आणि त्यांना जो अधिकार तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्याला जे अधिकार आहेत ते अप्पर जिल्हाधिकारी किंवा अप्पर तहसीलदारला यांना मिळावेत. अन्यथा ते तहसील कार्यालय चालू करून काही उपयोग होणार नाही. शेवटी नागरिकांना शहराच्या ठिकाणी किंवा मुख्य तहसील कार्यालयाच्या ठिकाणीच यावं लागतं. ती एक माझी या निमित्तानं विनंती आहे. पानंद रस्ते, शेत रस्ते मोजणी करून देण्याचं, त्याला नंबरिंग देण्याचं, रस्ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण मुर्मीकरणासाठी जो 15 लाख रुपयाची तरतूद म्हणजे ठरवलेला आहे तो निधी कमी पडू नये अशीच या निमित्तानं विनंती राहणार आहे. अतिवृष्टीमुळे आमच्या भागामध्ये नदीच्या भागात पुरामुळं आणि अतिवृष्टीमुळं जमिनी खरडून गेलेल्या आहेत. जमिनीचं पंचनामे झालेले नाहीत. ते पंचनामे करून खरडून गेलेल्या जमिनी ह्या पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची गरज आहे. आपण जरा खाली तशा सूचना द्याव्यात. अनेक घरांचे नुकसान झालेत. खालच्या घराचे पैसे दिले नाहीत, वरच्या घराचं पाणी गेले म्हणून नुकसान दिलेलं आहे. मला असं वाटतं पंचनामेसुद्धा घरात बसून ऑफिसमध्ये बसून केल्यासारखे वाटत आहेत. तर माझी विनंती आहे आपल्या अध्यक्ष महोदय की ह्याच्या बाबतीमध्ये फेर पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची विनंती करतो. याचबरोबर खरडून गेलेल्या जमिनीवरती माती टाकण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. तो जरा तात्काळ जर चालू केला शेतकऱ्याला पुढील पिकं घेण्यासाठी सुद्धा उपयोगाचं होऊ शकते. अनेक ठिकाणी वाळूचे निविदा झालेल्या आहेत. निविदाधारकाला ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटी शर्तीचं सर्वच उल्लंघन होऊन
म्हणजे 100 ब्रास जर असेल तर हजारो ब्रास वाळू त्या ठिकाणातून उत्खनन होते. मला असं वाटतं ह्याच्यावरती शासकीय नियंत्रण नाही आणि जर शासकीय अधिकारी गेले तर त्याला म्हणजे त्याच्यावरती दबाव टाकून त्याला मारामारी करून त्या अधिकाऱ्याला सुद्धा येऊ देत नाहीत. मला असं वाटतं की अशा ठिकाणी सुद्धा नियंत्रण ठेवण्याची गरज वाटते मला. नदीकाठच्या ज्या जमिनी आहेत त्या क्षारपड होत चाललेल्या आहेत आणि जमिनीचा पोत खराब होत चाललेला आहे. पिकाऊ जमीन नापीक होत चालल्या आहेत. माझी या निमित्तानं महसूल मंत्री यांना सुद्धा विनंती आहे या क्षारपड जमिनीसुद्धा सुधारण्यासाठी पिकाला योग्य असं करण्यासाठी त्याच्यावर उपाययोजनासुद्धा करण्याची गरज आहे. नदीकाठची जी गावं आहेत त्या गावाला पुरामुळं धोका निर्माण होतो आहे आणि त्या ठिकाणी संरक्षण भिंतसुद्धा व्हावी असं मला वाटतं. आत्ता इथं वनमंत्री आहेत. वनमंत्र्यांचा जो निर्णय आहे 300 कोटी वृक्ष लागवडीचा खूप अभिमानास्पद आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. राज्यातले तालुके जर विचार केले तर जवळपास 300च्या आसपास तालुके आहेत. म्हणजे एका तालुक्याला सरासरी 1 कोटी वृक्ष लागवड करणार ह्याचा अर्थ होतो. मला असं वाटतं की ह्याचं नियोजन काय ह्याचं नीट करावं लागणार आहे. निधीची उपलब्धतासुद्धा आपल्याला भरपूर करावी लागणार आहे. आणि माझी या निमित्ताने विनंती आहे वनविभागाच्या जमिनीवर सुद्धा ज्या वनविभागाच्या जमिनी आहेत अनेक तशाच आहेत त्या ठिकाणी सुद्धा काही खाजगी तत्वावरती खाजगी कारखानदार असतील त्यांना 2, 3, 4 वर्षाच्या ह्याच्यात वृक्ष लागवड करण्यासाठी सुद्धा त्यांना दिल्या तर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होऊ शकते. अनेक ठिकाणी रस्त्याची कामं चालू असतात. त्या रस्त्याच्या कामाच्या बाजूला सुद्धा जर वृक्ष लागवड बंधनकारक केलं तर मला असं वाटतं की रस्त्याच्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात झाडं लावू शकतात. रोपवाटिका मोठ्या प्रमाणात आता वनविभागाच्या, परंतु त्या ठिकाणी 1 फुटाचंच रोप दिलं जातं. हे फुटभराची उंचीची रोपं हे टिकली जात नाहीत, जिवंत राहत नाही, संगोपन होत नाही आणि म्हणून किमान 6-7 फुटाची तरी रोपं त्या रोपवाटिकेतून द्यावीत असं मी वनमंत्र्याला विनंती करतो. शिक्षण मंत्री आहेत. मी सीमावर्ती भागातून येतोय साहेब. सीमावर्ती भागावर असलेल्या शाळा ज्या आहेत त्या मातृभाषा त्यांची कन्नड आहे आणि शिक्षण मराठी भाषेत आहे. त्याच्यामुळं घरामध्ये ते कन्नड बोलतात आणि शाळेमध्ये शिक्षण हे मराठी भाषे होते. त्याला थोडंसं समजत नाही आणि माझी विनंती आहे ह्या सीमावर्ती भागात हे मराठी आणि कन्नड दुभाषिक येणारे शिक्षक जर दिले तर मला असं वाटतं की विद्यार्थ्याला त्याला समजेल ह्या भाषेतसुद्धा आपल्याला सांगता येतं. अतिवृष्टीमुळं जवळपास 16-17 गावाच्या प्राथमिक शाळा भेगा पडलेल्या आहेत, भिंती वाहून गेलेल्या आहेत, फर्निचर वाहून गेलेलं आहे. विशेष बाब म्हणून ज्या नदीकाठच्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणच्या शाळा ज्या नादुरुस्त झाल्या वापरण्यास अयोग्य आहेत त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून मला असं वाटतं की आपण जरा निधी देऊन त्या शाळा दुरुस्त करण्याची गरज आहे. आज नवीन तंत्रज्ञानाचा वापर शिक्षणामध्ये व्हायला प्राथमिक शाळा आपल्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका शाळा आणि खाजगी शाळा, वास्तविक खाजगी शाळेमध्ये मानधन कमी, शासकीय शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये मानधन भरपूर, पण जर आमची गुणवत्ता जर पाहिली तर खाजगी शाळेपेक्षा आमच्या जिल्हा परिषद आणि ह्याची गुणवत्ता दर्जा कमी आहे. मला असं वाटतं शिक्षण मंत्र्यांनी याच्यावर चिंतन करायची गरज आहे. म्हणजे मानधन भरपूर आहे पण दर्जा मात्र थोडासा कमी आहे आणि खाजगी या ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये गरिबांची मुलं शिकत आहेत आणि म्हणून ह्या गरिबांच्या मुलाच्या शिक्षणासाठी विशेष आपण लक्ष दिला तर हा आपला एक राष्ट्राचा पाया आहे, तो चांगला घडवण्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोग होणार आहे. आत्ताच वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं मुलामुलींचं खरंच शौचालयाची सोय नाही, अनेक ठिकाणी शौचालय नाहीत, मुलींची तर खूप गैरसोय होती. माझी नम्र विनंती आहे ह्या मुलांना शाळेमध्ये शौचालयाची सोय करण्याची अत्यंत गरज आहे. गरीब वस्त्या म्हणजे विशेष करून झोपडपट्टी एरियामध्ये अंगणवाड्या ह्या खूप कमी आहेत. ज्या तुलनेत अपेक्षित आहेत त्या तुलनेत अंगणवाड्या सुद्धा नाहीत. त्या ठिकाणी अंगणवाड्या सुरू कराव्यात कारण खरं अंगणवाडीत मोठ्या प्रमाणात गरीब विद्यार्थीच जात असतात आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने विनंती आहे ह्याचाही जरा आपण विचार केला पाहिजे. नियोजन विभागाला माझी विनंती आहे
कुडल संगमेश्वर हे देवस्थान आहे, दक्षिण तालुक्यातलं एक नामांकित देवस्थान आहे. तिथला तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव हा नियोजन विभागाला आहे. माझी विनंती आहे नियोजन विभागाला, 3 वर्षापासून हा प्रस्ताव आपल्याला मान्यतेसाठी दिलेला आहे, तो जरा मान्यता करून द्यावी. भीमासेना जोड कालवा गेल्या 2-4 वर्षापासून चालू आहे, त्याही प्रस्तावाला आपण जरा थोडीशी विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं. विशेष करून वडापूर बॅरेज ह्याचं जे आहे त्याची आत्ता जो मान्यता दिलेली आहे त्याच्यात जरा प्रस्ताव म्हणजे क्षमता वाढवून देण्याचा प्रश्न. होडगी ते इंगळगी रस्ता केवळ 2 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये 3 खाजगी रेल्वे लाईन आणि 1 म्हणजे रेग्युलर रेल्वे, अशा 2 किलोमीटर अंतरामध्ये 4 गेट आहेत, 4 रेल्वे लाईन क्रॉस होत आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणचा रस्ता बंदच असल्यासारखा असतो बऱ्याच वेळा. आणि ज्या खाजगी कंपन्याच्या ज्या रेल्वे ट्रॅक आहेत त्या ठिकाणी अर्धा पाऊण तास रस्ता बंद असतो. माझी विनंती आहे आपल्याला नियोजन विभागाने विशेष बाब म्हणून ह्याच्यावरती एकतरी उड्डाणपूल तरी करून द्यावा. आम्ही रेल्वे ट्रॅक बंद करा म्हणत नाही, पण त्याच्यावरती उड्डाणपूल जर करून दिला तर सोयीचं होतं. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या भाषणामध्ये सांगितलं सोलापूरला IT पार्कला निधी विषय दिलेला आहे, पण त्यांच्या प्रमुख अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये IT पार्कचा उल्लेख नव्हता. आणि म्हणून मला असं वाटतं की आज सोलापूरला जमीन खरेदी झालेली आहे. IT पार्क जर झालं तर सोलापूरला मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो. तसंच छत्रपती संभाजी तलाव सुशोभीकरणाचा प्रस्तावसुद्धा आपल्या या ठिकाणी वन विभागाच्या मार्फत आपण पाठवलेला आहे. आपल्यालाही विनंती की आपण तो करावा. सिद्धेश्वर वनविहार शहरामध्ये जवळपास दादासाहेब ते 600-650 एकर जमीन आहे. मला असं वाटतं की या जमिनीमध्ये झाडं आहेत परंतु जंगल असल्यासारखं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, शहरामध्ये झाड आहे, एक प्रेक्षणीय स्थळसुद्धा त्या ठिकाणी झालं तर दोन्ही गोष्टीचा सिद्धेश्वर वनविहार 650 एकर जमीन आहे, गावातच आहे ती. शहरामध्ये 650 एकर म्हणजे खूप चांगलं आहे. पर्यावरणाला सुद्धा आम्हाला चांगलं होईल. आपल्याला विनंती आहे सोलापूरला धार्मिक पर्यटनसुद्धा या निमित्तानं जर झालं तर रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल. आणि म्हणून नियोजन विभागाने त्या गोष्टीचा विचार करावा. आपल्याला विनंती आहे या निमित्तानं आपण ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सर्व करण्याचा आपण प्रयत्न करत आहात. पण वन विभागाला माझी विशेष विनंती आहे, एका तालुक्याला 1 कोटी झाडं लावणार आहेत. त्यासाठी आपल्याबरोबर माझ्या बऱ्याच वेळा बैठका झाल्यात. खूप धाडसी निर्णय हा. त्यासाठी अनेक कंपन्या अनेक उद्योगपती पुढे यायला तयार आहेत. आपल्या वन विभागाच्या जमिनी द्याव्यात एवढं या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. मी परत एकदा युती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. खूप छान अर्थसंकल्प मानला. धन्यवाद. काय ही शिवजन्मभूमी तालुका जुन्नर साहेब. साहेब आता अतिशय महत्त्वाची बाब मी आपल्या सभागृहाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रावर समोर ठेवतो. आज सकाळी जुन्नर येथे गौरी संजय सावळे या महाविद्यालयीन म्हणजे कॉलेजच्या विद्यार्थिनीवर आरोपी महेश धामसे ह्या मुलाने जीव गेला हल्ला आणि त्या मुलीचा पिछा करत तिच्यावर कोयत्याने वार करत तिला गंभीर अशा पद्धतीने इजा पोचलेली आहे. कोटमदरा येथील शासकीय आदिवासी मुलांच्या वसतिगृहातील एका महाविद्यालय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने देखील मागच्या आठवड्यामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आश्रमशाळा आणि हा आमचा असलेला सह्याद्रीच्या खोऱ्यातला आमचा आदिवासी विभाग याच्यावर एक जबाबदार म्हणून घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई काम करतात. त्यांच्या विरोधात वारंवार तक्रारी आल्या असून याच्यावर कारवाई होत नाही. त्यांना काही लोक पाठीशी घालतात. माझ्या या संबंधित असलेल्या मंत्री महोदयाला आणि अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे माझं की तातडीने ही झालेला कालचा मागच्या आठवड्यात गळफास आत्महत्या आणि ही दुसरी झालेला आजचा हा हल्ला याच्यामध्ये हे प्रदीप देसाई आहे जे अधिकारी प्रकल्प अधिकारी घोडेगाव यांची तातडीने निलंबन करून चौकशी करावी. अध्यक्ष महोदय, हा गंभीर फोटो मी सभागृहाच्या समोर दाखवतो. अतिशय परिस्थिती बिकट आहे आणि ही मुलगी
वाचेल की नाही वाचेल अशा परिस्थितीमध्ये तिथे फार मोठ्या पद्धतीने जवळजवळ 4-5 हजार आदिवासी मंडळी आज जमलेली आहे. याचं उत्तर, याचा रिप्लाय तातडीने आजच्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदयाची नोंद घेऊन या अधिकारावर तातडीने कारवाई करावी अशी विनंती मी सभागृहाला करतो. धन्यवाद. जय शिवराय. शासनाने नोंद घ्यावी. सोनवणे यांनी जी बाब या ठिकाणी नमूद केली यावर सर्व माहिती घेऊन सभागृहाला ती याची इतंभूत कथा कळवली जाईल. चला सुनील प्रभू. त्या वेळेची मर्यादा नाही आहे. नाही आहे. अध्यक्ष महोदय, सामान्य प्रशासन, महसूल, वन विभाग, शालेय शिक्षण, क्रीडा, नियोजन विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर या चर्चेसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय वनमंत्री इकडे आहेत. माननीय वनमंत्री महोदय, मुंबईला लागून असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आपण या सभागृहामध्ये अर्धा चर्चा केली. या इकडे असणारी जी 25,000 घरं आहेत त्यांना पर्यायी घर देण्यासाठी आपण जमीन उपलब्ध करून त्यांना त्याकडे घरे बांधून देण्यासंबंधी या ठिकाणी आश्वासित केलं. परंतु ही कारवाई आपण लवकरात लवकर करा. आणि माझी विनंती अशी आहे की पालकमंत्री ऐका, आता पालकमंत्री पण आपल्या बाजूला, आता ऐका. नाही, त्यांना सांगतो आता अजून काय सुधारणा ते सांगतो की त्यांना हायकोर्टाच्या नियमाप्रमाणे त्यांना कागदपत्र जमा करायला सांगितलेत. ती सगळी कागदपत्र जमा करण्यासाठी मध्यंतरी मी वेळ वाढवून आपल्याकडे मागितली होती, पण अद्यापर्यंत बहुतांशी लोकांची कागदपत्र जमा झालेली नाहीत. तर माझी आपल्याला विनंती आहे की आजच्या चर्चेमध्ये आपण तिकडचे वनसंरक्षक अधिकारी आहेत त्यांना आणखी एक 10 दिवस वाढवून दिले तर लोकांना ती कागदपत्र सावकाशपणे तिथे जमा करता येतील आणि लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती दूर होईल आणि लवकरात लवकर या 25,000 लोकांना कायमस्वरूपी घरं बांधून देण्यासाठी शासनाने ही कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, या वन विभागावरती आपण चर्चा करत असताना आपल्याला माहिती आहे की चंद्रपूरला बंडू धोत्रे नावाचे ग्रहस्थ उपोषणाला बसले होते. त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की कोंडा राणी घोडाझरी वाईल्ड सेंच्युरी जी आहे त्या ठिकाणी मायनिंगचं लायसन त्यांना दिलं. त्याच्या विरोधात म्हणजे मायनिंग लायसन देऊ नये म्हणून त्याच्या विरोधात शांततेने ते आंदोलन तिकडे करत होते. परंतु शासनाच्या वतीने पोलिसांनी त्यांना बळजबरी तिकडनं उचललं आणि त्या ठिकाणं उठवलं. हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न केवळ आंदोलनाचा नाही आहे, तर पर्यावरण राखण्यासाठी या राज्यामध्ये अनेक लोक प्रयत्न करतात. त्यांच्यावरती अशा पद्धतीने अन्याय करून त्यांना उठवणं हे कुठेतरी संयुक्त वाटत नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा जे प्रकार घडू नयेत म्हणून शासनाने या ठिकाणी दखल घेणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षणावरती आज या ठिकाणी अनेक ठिकाण आणि माझ्यापूर्वी सन्माननीय वडेट्टीवार साहेब बोलले. साहेब, या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा विषय असा आहे की शालेय शिक्षणामध्ये महानगरपालिका शाळेमध्ये न्यूट्रल चॉकलेट दिलं जातं. त्याला काय म्हटलं जातं की मिलेट न्यूट्रियल बार. शिक्षण मंत्री मिलेट न्यूट्रियल बार असं नाव दिलं आहे त्याला, गोंडस नाव. आणि साहेब काय परिस्थिती आहे आज, तर हे जे चॉकलेट वाटलं जातं महानगरपालिकेच्या शाळामध्ये मुंबईच्या त्याच्यामध्ये काच, दगड, प्लॅस्टिक आढळले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती अत्यंत बेकार आहे. शिक्षक इकडे सातत्याने त्यांच्याकडे तक्रारी येत आहेत, परंतु तक्रारी येऊन देखील मुंबई महानगरपालिका शाळेत, अरे शालेय शिक्षणाचा विषय आहे ना, प्राथमिक शाळा आपल्याकडे नाही आहेत, आपण हे बंद करणार नाही आहे. अशी चॉकलेट वाटली पाहिजेत का? मुलांच्या पोटात जायला पाहिजे का? मुलं मरायला पाहिजे अशी अपेक्षा आहे का आपली? तुम्ही बोला सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, याच्यावरती एकच पर्याय आहे. एक तर मुख्यमंत्र्यांना सांगा की IT विभागाला भरपूर पैसे द्या, त्यांना कामाला लावा, म्हणजे ह्यांचं इथे जे काय ना बडबडणं ते बंद होईल आणि आम्हाला शांतपणे बोलता येईल. आणि त्यामुळे नाही, 2 नाही, याची चौकशी करा. सेंट्रल पर्चेस डिपार्टमेंटने कोण ती युनानी नावाची कंपनी आहे तिला हे काम दिलं आहे, ते असं पद्धतीने वाटप करतायत. पण मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होतो, मुलांचा जीव जाईल. पोटामध्ये जर हे गेले प्लॅस्टिक आणि काचा तर ते मृत्यू पडेल ते मूल, आणि याला जबाबदार कोण? आणि म्हणून याच्यावरती आपण तात्काळ कारवाई करा. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे फोटो आहेत, मी असं नाही बोलत, मी पुरवण्याशी फोटो आणलेले आहेत. या सगळ्या गोष्टी शिक्षण मंत्री साहेब आपल्याकडे मी आता सोपवतोय
आपण तात्काळ कारवाई करा. आजच्या आज शिक्षणाधिकारी जे आहेत मुंबई महानगरपालिकेच्या, त्यांच्याकडनं ही माहिती मिळवा. कोण ठेकेदार आहे, ते कायमस्वरूपी जे कोण वाटप करतंय त्याच्यावरती बंदी आणा, पर्यायी व्यवस्था करा. आता आज मी या ठिकाणी बोललोय म्हणून ते काम बंद होईल आणि मुलांचं नुकसान होईल असं करू नका. पर्यायी व्यवस्था करा. पण अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वाटप करणारा जो कोण सप्लायर आहे त्याच्यावरती कारवाई करा. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की या शालेय शिक्षणामध्ये अनेक गोष्टीच्या त्या ठिकाणी त्रुटी आहेत. त्याच्यामध्ये संच मान्यतेचा मराठी शाळामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली तर लगेच शिक्षक काढून घेतला जातो, परंतु ज्या शाळामध्ये विद्यार्थी संख्या वाढते त्या शाळामध्ये शिक्षक मंजुरी मिळण्यासाठी विलंब होतो. यावरती कुठेतरी सुधारणा करणं गरजेचं आहे. शाळामधून इंग्रजी गणित या विषयाचे शिक्षक सेवानिवृत्त झाल्यावर त्या जागेवर उपलब्ध अतिरिक्त शिक्षकामधून आवश्यक विषयाचे शिक्षक मिळत नाही. जर असे शिक्षक उपलब्ध नसतील तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होतं व त्यामुळे संस्थांना नवीन नियुक्तीमधून विषयानुरूप शिक्षक देण्याची व्यवस्था होणे आवश्यक आहे. याची शिक्षण मंत्र्यांनी नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, न्यायालयीन प्रकरण, वैद्यकीय बिलं किंवा इतर अनेक कारणामुळे राहिलेली थकीत बिले वर्षानुवर्ष मिळत नाहीत. एकाच प्रकारची कारणे देऊन वारंवार ही बिलं रिजेक्ट केली जातात. अनुकंपा तत्वावरील नियुक्त तुमच्या बाबत मान्यता मिळण्यास उशीर होत आहे. त्यामुळे याबाबत तात्काळ कसं आपल्याला काम करता येईल या दृष्टीने शिक्षण विभागाने विचार करणं गरजेचं आहे. वेतनेतर अनुदान, वेतनेतर अनुदानाचा सध्या 5वा वेतन आयोगामुळे शाळांना अदा करण्यात येत असलेली सद्यस्थितीमध्ये वाढती महागाई पाहता हा खर्च भागविणे पुरेसे नाही. सदर अनुदान हे 7व्या वेतन आयोगानुसार शाळांना अदा करणे अपेक्षित आहे. तसेच टप्पा अनुदानावरील शाळांना कोणतेही वेतन अनुदानित मिळत नाही. अशा शाळांना वेतनेतर अनुदान मिळाले तर त्यांना खर्च भागवणे सोपं होणार आहे आणि त्यामुळे वेतनेतर अनुदानाचा सध्या 5व्या वेतन आयोगानुसार शाळांना अदा करणे सद्यस्थितीमध्ये वाढती महागाई व खर्च लक्षात घेता या ठिकाणी याबाबत शिक्षण मंत्र्यांनी निर्णय तात्काळ घेणं गरजेचं आहे. मला वाटतं कॅबिनेटसमोर जाऊन अशा पद्धतीचा आपण निर्णय घेतला तर या ठिकाणी अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांना याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महसूल मंत्री उपस्थित नाही आहेत. महसूल मंत्री साहेब, शिक्षण विभागाचा आणखी एक विषय जो होता की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या परिक्षेत्रामध्ये 52 शाळा अशा आहेत की ज्यांना माध्यमिक विभागांना शासनाने मान्यता आहे, परंतु या इमारतीमध्ये सुरू असलेल्या प्राथमिक शाळांना शासनाची मान्यता नाही. हे सगळ्या फाईल्स अतिरिक्त आयुक्ताकडे पडून आहेत. अशा 52 शाळांना मान्यता मिळण्यासाठीचा प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेकडे गेल्या 1 वर्षापासून पडून आहे. मला असं वाटतं की माध्यमिक शाळा जर त्या ठिकाणी चालते, माध्यमिक शाळा चालवण्यासाठी ती इमारत जर योग्य असेल तर प्राथमिक शाळेसाठी देखील परवानगी दिली पाहिजे. पण केवळ अडमुटीपणा धोरण धरून अतिरिक्त आयुक्तांनी ही फाईल जर ठेवली असेल स्वतःकडे तर ती योग्य नाही. त्यामुळे 52 शाळाच्या प्राथमिक विभागाचा शासन पद्धती कधीपर्यंत मान्यता देणार हा प्रश्न सातत्याने या ठिकाणी लोक आम्हाला विचारतात. मंत्री महोदय, आजच्या मागण्यामध्ये याबाबत आपण सविस्तर माहिती द्या जेणेकरून या 52 शाळांना कुठेतरी त्या ठिकाणी मान्यता मिळणं सोपं होणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की याबाबतचा निर्णय आपण घ्यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे महसूल विभागाचा आणि फॉरेस्ट मंत्री इकडे आहेत. कांदिवली पश्चिम चारकोप खाडीजवळील परिसरात भूमाफियांनी मोठ्या प्रमाणात कांदळवनाची कत्तल करण्यात येऊन त्यावर भराव टाकून केलेल्या जमिनीवर सिमेंट ब्लॉकच्या साहाय्याने प्रत्येकी 200 चौरस फूट क्षेत्रफळाचे 6 व्यावसायिक गाळे आणि 1 कार्यालय अनधिकृत बांधकाम केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते व युनायटेड नेशनचे फॉरमचे सोशल एज्युकेशनल अँड पब्लिक वेलफेअरचे अध्यक्ष यांनी महानगरपालिका, महसूल वन खात्याच्या खारपुटी विभाग तसेच महाराष्ट्र शासन सागरी नियंत्रण व्यवस्थापन प्राधिकरण यांना स्थानिक पोलिसांकडे तक्रार करून यावर कोणतीही कारवाई झाली नाही. महसूल मंत्री साहेब ऐका, महसूल मंत्री साहेब, चारकोपमधला विषय आहे, खारफुटीची जमीन आहे, महसुली जमीन आहे, त्याच्यावरती 200 चौरस फुटाचे 6 गाळे बांधले, 1 व्यावसायिक गाळा आणि हे बांधकाम चालू आहे. 2005 ते 2022 या कालावधीमध्ये सॅटेलाईट मॅपवरती छायाचित्राचे पुरावे सादर करूनही यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणजे 2005 ते 2022 तिकडे जमीन होती मोकळी, आता तिकडे बांधकाम झालं तरी त्याच्यावर कुठचीही कारवाई नाही. कांदळवनाचे नुकसान करण्यात आल्याप्रकरणी कोणतीही कारवाई पोलिसांनी केलेली नाही. सदर ठिकाणी 4 वर्षापूर्वी घटनास्थळी लोखंडी सळ्या, सिमेंटचे ब्लॉक आणण्यात आले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करण्यात आलेले आहे. याच्यावरती तात्काळ कारवाई होणे गरजेचे आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त, महापालिका उपायुक्त यांच्याकडे तक्रार केली, परंतु हे सरकारचे जावई आहेत जे कोण बांधकाम करणारे आहेत, त्यामुळे याच्यावरती कुठचीच कारवाई होत नाही. हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून मला असं वाटतं की
आणि लोकमतमध्ये ही बातमी आहे, महसूल मंत्री साहेब, लोकमतमध्ये ही बातमी आहे, सरकारने याबाबत दखल घेतली पाहिजे. हे बांधकाम तात्काळ तुटलं पाहिजे आणि बांधकाम तोडून नुसतं भागू नका, तर हे जे कोण काम करणारे गुंड आहेत, गावगुंड, त्यांच्यावरती कारवाई करा, त्यांच्यावरती मोका लावा. चारकोपला मी आपल्याला पेपर पाठवतो सर, जरा द्या पेपर देताना. हां नाही, मी देतो ना, पेपर देखील देतो ना. अध्यक्ष महोदय, महसूल विभागामध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर दगडखाणी, स्टोन क्रशर घोटाळ्याचे फार मोठं असं जे रॅकेट आहे त्याच्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो. या विषयावर आधीच मी सभागृहामध्ये लक्षवेधी आणली, परंतु ती अद्यापर्यंत चर्चेला आलेली नाही आहे. महाराष्ट्र शासनाच्या रूल 2013नुसार दगडखाणी 6 मीटर नियम ब्रेंच रूलप्रमाणे या ठिकाणी जे उत्खनन करतात ते जास्तीत जास्त 6 मीटर उंच आणि किमान 6 मीटर रुंदीचे बेंचेस ठेवणे बंधनकारक आहे, जेणेकरून उत्खनन सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असतं. परंतु प्रत्यक्ष स्थळी हे उत्खनन परिस्थिती जर बघितली तर अनेक ठिकाणी 100 फुटापेक्षा अधिक खोल ब्लास्टिंग करून उत्खनन केले जाते. हा प्रकार केवळ नियमभंग नाही तर स्थानिक पर्यावरण, भूजल स्तर आणि आसपासच्या गावातील अत्यंत धोकादायक परिस्थिती निर्माण होणार आहे. याहून गंभीर बाब म्हणजे या बहुतेक खाणी एकही आवश्यक परवानगी घेतलेली नाही. विशेषतः खाणीतील अनिवार्य परवानगी म्हणजे या ठिकाणी इन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेणं आवश्यक आहे, तो घेतलेलं नाही आहे. MPCBचं पोल्युशनचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट असणं ते या ठिकाणी घेतलेलं नाही. अनेक प्रकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या न घेता देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे व्यावसायिक उत्खनन सुरू आहे. यातील सर्वात मोठा घोटाळा म्हणजे रॉयल्टीचा घोटाळा. अध्यक्ष महोदय, हा रॉयल्टी घोटाळा एवढा मोठा आहे की एका कंपनीने 100 चौरस फूट क्षेत्रफळाचं उत्खनन केलं, परंतु महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने फक्त 1000 चौरस फूट रॉयल्टी भरली. उर्वरित क्षेत्रातून केलेले उत्खनन पूर्णपणे बेकायदेशीर असते, त्यामुळे शासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडत आहे. मी या सभागृहामध्ये अशी एक उदाहरण देऊ इच्छितो की भिवंडी तालुक्यातील मेसेस JMD एंटरप्राइजेस या एका बेकायदेशीर खाणीविरोधात तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर झालेल्या तपासणीमध्ये फक्त एका खाणीवर सुमारे 12 कोटी रॉयल्टी त्या ठिकाणी दंडाच्या रूपाने आपण वसूल केली. परंतु महोदय, भिवंडी तालुक्यात अशा जवळजवळ 80 ते 90 बेकायदेशीर दगडखाणी सुरू आहेत, पण त्याच्यावरती अद्याप कुठचीही कारवाई नाही. जर फक्त एका प्रकरणात 12 कोटीची वसूल होते तर संपूर्ण भिवंडी तालुक्यातील प्रकरणामध्ये शेकडो कोटी रुपयाचा महसूल हा शासनाला मिळू शकतो. आणि जर आपण ठाणे, पालघर आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यात एकत्र विचार केला तर हा महसूल घोटाळा 2500 ते 3000 कोटी रुपयांपर्यंत असावा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की शासनाने याबाबत गंभीर काळजी घेणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काही अधिकारी जे आहेत ते देखील गुंतलेले आहेत. त्यांची नावं मी आज पटलावरती घेतोय. भिवंडी तालुक्यामध्ये तहसीलदार अभिजित खोले आहेत, प्रांत अधिकारी अमित सानप आहेत. यांच्या भूमीशी सखोल चौकशी होणं आवश्यक आहे आणि यांची चौकशी झाल्यानंतर ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील सर्व दगडखाणीचे विशेष तपासणी करून या ठिकाणी अहवाल हा शासनाकडे येणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, रॉयल्टी चोरी, बेकायदेशीर उत्खनन यामध्ये आपण केवळ शासनाला महसूल मिळणं इतकंच महत्त्वाचं नाही आहे, तर हा प्रश्न पर्यावरणाचा आहे, कायद्याच्या अंमलबजावणीचा आणि प्रशासनातील पारदर्शकता आहे. जर शासनाने आज कठोर कारवाई केली तर हजारो कोटी रुपयाचा महसूल जो वारंवार या ठिकाणी चोरीच्या पद्धतीने कोणाच्या तरी खिशात जातोय तो शासनाला या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो आणि याच्यावरती कारवाई होऊ शकते. अध्यक्ष महोदय, आज पुरवणी मागण्यावरती बोलत असताना मंत्री महोदय, पुरवणी मागण्यावरती बोलत असताना मी हा विषय या ठिकाणी आणला, पण अध्यक्ष महोदय परिस्थिती काय आहे की इकडे असणारे मस्तवाल अधिकारी जे आहेत ना ते गेंड्याच्या कातडीचे आहेत. त्यांच्यामध्ये चर्चा अशी आहे की विधानसभा आली की आमदार या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतात, एका महिन्यामध्ये 2 आठवड्यामध्ये अधिवेशन संपतं, नंतर आपलं काम असंच चालू ठेवायला लागतं. त्यामुळे हे सरकारला न जुमानणारे अधिकारी मस्तवाल होऊन इकडे प्रांत आणि तहसीलदार बसलेत. त्यांची चौकशी करा, त्यांचा अहवाल येईल, त्याच्यात दोषी आढळले तर त्यांना तात्काळ सस्पेंड करा अशी मी मागणी करतोय. शेवटी हा पर्यावरणाचा प्रश्न आहे आणि प्रशासनाच्या अंमलबजावणीचा प्रश्न आहे आणि म्हणून महसूल विभागाने याच्यावरती कारवाई करावी. बावनकुळे साहेबांना याच्याबद्दल मी लेखी निवेदन दिलेलं आहे, मी फोटोसहित माहिती दिलेली आहे. आज राज्यमंत्री महसूल इथे बसलेले आहेत. आपण तात्काळ याच्यावरती अंमलबजावणी करावी. ज्या ज्या गोष्टी आज मी या चर्चेच्या निमित्ताने या ठिकाणी मांडल्या त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. चंद्रपूरमध्ये उपोषणाला बसले त्याला आपण जे उठवलं त्याला पुन्हा तिथे बसायला परवानगी द्या, जेणेकरून त्याचं एक
पर्यावरण टिकावं म्हणून जी एक प्रामाणिक मागणी आहे, त्यासाठी जर कोण आंदोलन या लोकशाहीमध्ये करत असेल तर त्याला करण्याचा अधिकार मानवी हक्काप्रमाणे आहे, तो त्याला द्यायला पाहिजे. 25,000 झोपड्या मुंबईत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बांधण्यासाठी सरकारने जमीन द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धती महानगरपालिकेमध्ये चॉकलेटचं वाटप केलं जातं तो तात्काळ त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी जी मागणी आहे त्यानुसार आपण कारवाई करेल एवढी विनंती. चला आता पुढे नरेंद्र भोंडेकर, विठ्ठलराव लंगे, आमशा पडवी. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, आज पुरवणी मागणीवर बोलत असताना माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि खास करून दळगावना अक्कलकुवा या भागातील शिक्षण आजादीच्या आपण 78 वर्षामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या या अतिदुर्गम भागामध्ये या मतदारसंघामध्ये दळगाव अक्कलकुवामध्ये माझ्या या भागात आजादीच्या 78 वर्षामध्ये अजूनही स्वतंत्र शाळा नाही. जिल्हा परिषदच्या वर्गखली आतापर्यंत अक्कलकुवा तालुक्यामध्ये 35 आणि धडगाव तालुक्यामध्ये 20 असा जो शाळा आहे ते शाळा आजपर्यंत एक तर झाडाखाली किंवा कोणातरी घरामध्ये एवढ्या आजादीच्या 78 वर्षापर्यंत आम्हाला आदिवासी क्षेत्रामध्ये शाळा उपलब्ध नाही. आणि म्हणून माझ्या इथे शिक्षण मंत्री आहे यांना विनंती आहे का हे पुरवणी मागणी करत असताना भरीव तरतूद करून माझ्या भागातले आदिवासी क्षेत्रामधल्या जे शाळा आहे ते शाळा कुठेतरी आमच्या आदिवासी विद्यार्थीला लागायला पाहिजे का आम्ही इमारतमध्ये शिक्षण घेतो आहे. कारण आतापर्यंत इमारत नाही. तसेच जे शाळा जुन्या आहे पडकी ते शाळा अशा 88 शाळा आहे का त्याच्यामध्ये विद्यार्थी बसू शकत नाही असे आहे. आणि धडगाव अक्कलकुवा धरून 120 वर्गखोल्या आम्हाला कमतरता आहे. म्हणजे सांगण्याचे तात्पर्य अध्यक्ष महोदय, या आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी मुले शिक्षण घ्यायला पाहिजे असं सर्व सरकारला सुद्धा वाटतो का आदिवासी पुढे यायला पाहिजे. पण आदिवासीला शिक्षण करण्यासाठी ज्या आदिवासी क्षेत्रामध्ये जर शाळा एवढे वर्षामध्ये शाळा नाही असेल तर आदिवासींचे मुले काय किती वर्षे अजून लागेल. म्हणून माझे अध्यक्ष महोदय विनंती आहे भरीव तरतूद करून माझ्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवा तालुक्यातील जे बी शाळा आहे ते शाळासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावे. इथे जो वैद्यकीय मंत्री होता पण अध्यक्ष महोदय ते इथे नाही आहे. आमच्याकडे वैद्यकीय आरोग्य याच्यामध्ये जे बिरसा मुंडा या नावाचे वैद्यकीय जो मेडिकल आहे उघडला गेला आहे. पण त्याच्यामध्ये बोलत असताना मला हे दुःख आहे का तिथे दवाखाना तर तुम्ही उघडला आहे पण तिथे कर्मचारी दिले नाही. मग दवाखाना एक मेडिकल जो आमचा दवाखाना होता त्याच्या दवाखान्यामध्ये जो आपला मेडिकल जर उघडल्यानंतर सर्व ताबा सिव्हिल सर्जनचा सुद्धा मेडिकलवर जातो आणि मेडिकल जे अधिकारी आहे किंवा तिथे कर्मचारी आहे ते 350 कर्मचारी आतापर्यंत भरले गेले नाही या 2 वर्षामध्ये. तर अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा अतिदुर्गम भाग आहे आणि अतिदुर्गम भागातलं जे आमचं जे आरोग्य सेवा आहे जर आरोग्य सेवामध्ये जर कर्मचारी नाही असेल तर आमच्या अतिदुर्गम भागामध्ये त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून माझे अध्यक्ष महोदय विनंती आहे का ताबडतोड जे डॉक्टर असेल जे नर्स असेल ते ताबडतोड भरती करून आमच्या अतिदुर्गम भागात
नंदुरबार जिल्हा तर ते देण्यात यावे हे माझी विनंती आहे. खास करून या आमच्या नंदुरबार जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयने सांगितलं की आकांक्षित जिल्ह्यामध्ये आम्ही आकांक्षित जिल्हा बाकीसुद्धा आम्ही त्याला समावेश केला आहे. पण त्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये मी एक आमदार म्हणून काम करत असताना आकांक्षित जिल्ह्याच्या व्याख्या काय आहे हे आम्हाला आतापर्यंत कळली नाही. आकांक्षित जिल्हा हा नावाने आहे का? आकांक्षित जिल्हा नाव घेताना तिथे विकास होतो असं मी मानू शकत नाही. आकांक्षित जिल्हा एक नावाने आहे. नंदुरबारमध्ये आकांक्षित जिल्ह्यावर कोणताच काम होत नाही. म्हणून माझ्या अध्यक्ष महोदय याच्यावर सुद्धा लक्ष देणे हा गरजे आहे. नाही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं का नवीन आकांक्षित जिल्हा निर्माण करतो तर तिथे सुद्धा फायदा होईल. पण त्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये मी धडगाव अक्कलकोवामध्ये अतिदुर्गम भागामध्ये राहतो. त्या भागात कोणताच विकास नाही झाला. म्हणून माझे सरकारलाही विनंती राहील का ज्या भागातून मी येतो, आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं ऊर्जा आणि याच्यावर सुद्धा बोलले, तर मला बोलताना एक दुःख हे वाटतो की माझ्या भागात मी ज्या कार्यक्षेत्रामध्ये आहे त्या कार्यक्षेत्रात 420 पाडांना आतापर्यंत लेटसुद्धा नाही. तर जेव्हा लेटच्या बारामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी बोलले तर माझे मुख्यमंत्री साहेबांना आणि अध्यक्ष महोदयांना विनंती राहील का माझ्या या अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये जे आकांक्षित जिल्हा आहे त्या जिल्ह्याकडे खास करून लक्ष देऊ नये. या नंदुरबार जिल्ह्याचे जे स्थलांतर होतो, जे बाकी आमच्या भागामध्ये ऊस तोडण्यामध्ये पंढरपूर किंवा गुजरातमध्ये आमच्या आदिवासी क्षेत्रातले सगळे लोक जातात, कोणत्याच जातचा उद्योग नाही. तर म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागे मुख्यमंत्री महोदयाने सांगितले की नंदुरबार जिल्ह्याला 4000 कोटी आम्ही देतो आहे. पण या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या कुठेच उल्लेख आला नाही की 4000 कोटी कोणत्याही योजनासाठी दिले, कशासाठी दिले हे आम्हाला माहितीच पडलं नाही. पण जेव्हा व्हिडिओ आला होता साहेबांचा तेव्हा आम्हाला असं वाटलं की आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये 4000 कोटी देणार तर आमच्या भागात काहीतरी विकास होईल. पण तसं काय तरतूद झाली नाही. म्हणून अध्यक्ष मोदी माझी विनंती राहील, खास करून मी ज्या आदिवासी क्षेत्रामध्ये आहे त्या आदिवासी क्षेत्रामध्ये 100% आदिवासी आहे. आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. शिक्षण व्यवस्था किंवा फारसचे जे आता मंत्री होते ते आता नाही आहे. माझ्या या कार्यक्षेत्रामध्ये 90% हा क्षेत्र फारस एरिया आहे. आणि फारसचं जेव्हा 1 कोटी झाड लावायचं जे मंत्री महोदयाने डिक्लेअर केलं आहे, पण आतापर्यंत तर आम्ही फारसमध्ये आहे पण पूर्ण डोंगर आहे हा बोडका झाला आहे. तर माझ्या मंत्री महोदय जर राहिले असते त्यांना विनंती केली असती, तुम्ही एक झाड जागवू शकले नाही. हां, मागे सुद्धा मी मंत्री महोदयांना निवेदन दिलं होतं. मंत्री महोदय, मी तुम्हाला पत्र दिलं होतं का आमच्या भागात माझा जो क्षेत्र आहे तो फारस एरियामध्ये आहे पूर्ण मतदारसंघ, पण रस्ते सुद्धा काढण्यासाठी आपले फारसमधले अधिकारी त्याला खोदायला टाकू देत नाही. आतापर्यंत साहेब मला बोलू द्या, 3-4 दिवसानंतर आज नंबर लागला याच्यात तरी बोलू द्या. अरे 1-1 तास लोक बोलले आहे. बरं बोला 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 1-1 तास बोलले, आम्ही बसून राहिलो आहे. आता नंबर लागला, बोलू द्या सर. बोला बोला. तेव्हा 60% एरिया आमच्या मतदारसंघामध्ये फारस क्षेत्र आहे. फारस अजून 44 गाव अजून फारसमध्ये आहे, महसूलमध्ये नाही. फारसमध्ये जे आमचे गावे आहे त्याच्यात 1585 पाडे आहे आणि ते फारस क्षेत्रामध्ये आहे. आणि त्या गावाला जाण्यासाठी रस्ते नाही. रस्ता काढण्यासाठी गेले तर फारसवाले पहिलेच खोदायला टाकू देत नाही. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना आणि अध्यक्ष महोदयाला विनंती करतो. मंत्री महोदयांना मी निवेदन दिलं होतं की सर माझ्या भागात लक्ष द्या, पण त्याच्या मला साधा उत्तरसुद्धा भेटला नाही. टिकाण टाकली नाही तोपर्यंत फारस अधिकारी येता. म्हणून माझे मंत्री महोदयांना विनंती राहील, माझ्या या कार्यक्षेत्रामध्ये 90% हा क्षेत्र हा फारस एरिया आहे आणि त्या फारस एरियामध्ये जाण्यासाठी
जे अतिदुर्गम भागामध्ये जे माझ्या गरीब आदिवासी राहतो त्यांना जाण्यासाठी रस्ते नाही, रस्ते काढण्यासाठी एक तर तुम्ही फारसमध्येच रस्ते घ्या, फारसची तरतूद करा, हजारो कोटी तरतूद करून तुम्ही रस्ते द्या आणि आम्हाला रस्ते तरी करून द्या. आझादीच्या 77 वर्षात आम्हाला रस्ते नाही. म्हणून माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयला, ते बिबट्यात काय बिबट्या आला गेला किती खाल्ले ते जाऊ द्या, पण आम्हाला आझादीच्या 77 वर्षात रस्ते नाही भेटले तर त्याची तरी तरतूद करा आणि भरीव तरतूद करून माझ्या भागात या फारस क्षेत्रामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये फारसचे रस्ते तरी करून द्या, हे माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मला याच्यात बोलण्यासाठी संधी दिली, मी तुम्हाला तुमचं बी आभार मानतो, कारण 3-4 दिवसात बोलण्याची संधी दिली. मी एवढंच बोलून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जयंत पाटील बैठकीला गेलेत. जयंत पाटील साहेब नंतर अभिजित पाटील, बापू पठारे. काय आहे, द्या ना कागद, द्या, पाठवा ना कागद. तिथे चोगले कंपाऊंड आहे, तिथे सिमेंट कॉन्क्रीटचा प्लांट आहे आणि ते रेतीचं डम्पिंग आणि आल्टीपल्टीचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात चालतो. त्यामुळे तिथे ट्रकची वाहतूक फार मोठ्या प्रमाणात होती. काल रात्री या ट्रकमुळे धडक दिल्यामुळे 3 महिला प्रचंड जखमी झाल्या, त्यातली एक अत्यंत गंभीर आहे. ह्याच्यापूर्वीसुद्धा 4 माणसं अशाच प्रकारे एक छोटी मुलगी आणि आणखी 4 माणसं अशाच प्रकारे ट्रकखाली दरवर्षी 1-2 ॲक्सिडेंट तिथे होतात आणि मरतात. तर माझी विनंती एवढीच आहे सभागृहाला, अध्यक्ष महोदय, की ते तिथे असणारे धंदे बंद व्हावे आणि ट्रकची सुद्धा वाहतूक तिथून बंद करावी, म्हणजे लोकांचे प्राण वाचतील, एवढी माझी विनंती आहे. ती विनंती आपण मान्य करावी. चला पठारे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शिक्षण मंत्री या ठिकाणी बसलेले आहेत. मला शिक्षण मंत्र्यांना या ठिकाणी काही सूचना द्याव्या असे वाटतात. शिक्षण मंत्री महोदयांनी या ठिकाणी महाराष्ट्राच्या शिक्षणावर विशेष लक्ष देत असताना आज जर कुठल्याही शाळेमध्ये गेलं तर 5वी-6वीच्या मुलांना लिहिता वाचता येत नाही. आज ही परिस्थिती शहरामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहे. आपले शिक्षण अधिकारी असतील, पर्यवेक्षक असतील, जे काय आपण यंत्रणा लावतो ती कुठेही तपासत नाही. ती खालच्या शाळेतल्या मुख्याध्यापकाकडे जातात, चहापाणी करतात आणि पुन्हा व्हिजिट करून सही करून निघून येतात. तर त्यांच्यावर कडक आपण कारवाई केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की शाळेतली मुलं तपासा. आपण माझ्याबरोबर पंचायत राज कमिटीमध्ये आपण दोघांनी एकत्र काम केलं, त्यावेळेस आपण महाराष्ट्रातल्या अनेक शाळा पाहिल्या, तर त्या ठिकाणी शिक्षणाची फार मोठी तफावत पाहायला मिळते. आणि म्हणून शिक्षण विभागामध्ये आपण शाळेंच्यामध्ये काही हॉल तयार केले पाहिजे की तिथं पालक सभा 2 महिन्यातून एकदा बोलावल्या पाहिजे आणि ज्या मुलांना शिक्षणामध्ये कमी आहेत त्यांच्या पालकांना बोलावून त्या ठिकाणी शिक्षण सभा घेण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. शाळेच्या खोल्या ज्या काही ग्रामीण भागामध्ये कौलारू आहेत त्या RCC होण्याची सुद्धा गरज आहे, कारण कायम सातत्यानं त्या दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलं जाते. आणि म्हणून अशा सर्व शाळांना, शहरातल्या सर्व शाळांना ग्राउंड असले पाहिजे. मुलं विद्यार्थी हे क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे गेली पाहिजे आणि त्यामधूनच खऱ्या अर्थानं मुलं घडत असतात आणि भविष्यामध्ये ते चांगले खेळाडू निर्माण होऊ शकतात. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असतील त्या ठिकाणी आपण मोठ्या जागेवर मोठे ग्राउंड उभे करून शालेय मुलांना चांगले शिक्षण देण्याची आज गरज आहे. खऱ्या अर्थानं अनेक शाळांच्यामध्ये शिपाई नाही. शाळा हा शिक्षणाचं मंदिर आहे आणि या मंदिराची स्वच्छता होत नाही, त्याला शिपाई नाही आहे. आता नवीन तरतुदीमध्ये आपण कुठंतरी धोरण बदललं पाहिजे आणि त्या ठिकाणी शिक्षण खात्यानं शिपाई देण्याचं या ठिकाणी ठरवलं पाहिजे. कारण मी पाहतो की शाळांच्यामध्ये स्वच्छतेचं प्रमाण हे कमी झालेलं दिसतंय, कारण शिक्षक झाडत नाही, मुलं झाडत नाही
पालक आता शहराच्या भागामध्ये जवळच्या भागामध्ये ज्या शाळा आहेत जिल्हा परिषदच्या त्या झाडल्या जात नाही आणि म्हणून आज शाळांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. शाळांच्या बाबतीत जर पाहिलं तर त्या ठिकाणी वर्ग खोल्या पुऱ्या नसतात, शिक्षक काही शाळेमध्ये पूर्ण नसतात आणि मग विद्यार्थ्यांची कुचंबना होते. त्याही गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि म्हणून शाळांच्या बाबतीत विशेष लक्ष देण्याची आज खऱ्या अर्थाने शिक्षण खात्याला गरज आहे. मी महसूल खात्याच्या बाबतीत बोलत असताना परवाच महसूल मंत्र्यांनी जो निर्णय घेतला की ज्या महानगरपालिका नगरपालिका हद्दीमध्ये महसूलच्या जमिनी आहेत म्हणजे गायरान जमिनी असतील त्या जागा महापालिकेंना नगरपालिकेंना द्यायच्या आणि त्या ठिकाणी ज्या काही सुविधा उपलब्ध करून द्यायच्या त्या मग गार्डन असतील, शाळा असतील किंवा क्रीडांगणे असतील, ज्या ज्या शासकीय सुविधा पाहिजे त्यासाठी जागा उपलब्ध करून देतात. त्याबद्दल मनापासून मी महसूल खात्याचं आणि महसूल मंत्र्यांचं अभिनंदन करतो. त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असतील, तलाठी कार्यालय असतील, सर्कल कार्यालय असतील यासाठीही जागा उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजे आणि शाळा असतील, क्रीडांगणे असतील, सांस्कृतिक भवन बांधणे असतील, अशा अनेक गोष्टीला जागेची गरज असते आणि ती महसूल खात्यानं देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. वनमंत्र्यांच्या बाबतीत अनेकांनी सांगितलं, पण वनमंत्री सुद्धा अनेकांचे प्रश्न या ठिकाणी तातडीने सोडवताना आम्ही पाहतो. मी वनमंत्र्यांना सुद्धा सांगू इच्छितो की जे जे रस्ते वन विभागाच्या जागेमधून जात आहेत आणि ते 2 गावांना जोडणारे असतील तर त्यांचं तातडीने प्रस्ताव मान्य करून त्याला मान्यता देण्याचं काम आपल्या खात्यानं केलं पाहिजे. आपण निर्णय घेता परंतु खालचे अधिकारी मात्र त्यामध्ये वेळेवर ते प्रस्ताववरती पाठवत नाही. त्यासाठी सुद्धा आपण त्यांना कडक सूचना देण्याची गरज आहे. बिबट्यांच्या बाबतीत जर पाहिलं तर आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा फार बिबटे वाढल्यात. मागे एक बिबट्या आज नाहीये, ते सुद्धा म्हणजे त्यांच्या भागामध्ये सुद्धा फार बिबटे आहेत आणि ते इथं सोंग आणलं होतं आपण पाहिलं. हा बिबट्या प्रतिनिधी म्हणायचं, ते बिबट्याच म्हणलं. तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी सोंग आणलं होतं आपण पाहिलं आणि खरं म्हटलं तर खरंच बिबटे फार मोठ्या प्रमाणामध्ये. वनमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यात माझ्याही मतदारसंघातल्या एक 4-5 गावामध्ये बिबटे आजही आहेत आणि त्या ठिकाणी जर वन खात्याच्या अधिकाऱ्यांना आम्ही फोन केला तर ते सांगतात की पिंजरे लावून घेतो, परंतु त्या ठिकाणी वनमंत्री साहेब ते पिंजरे लावत नाही आणि ते म्हणतात कुठं नेऊन सोडायचे हे बिबटे, असं ते आम्हाला उत्तर देतात. त्यावेळेस असं वाटतं की हे असं का उत्तर देतात, तर ते म्हटले की त्यासाठी आम्हाला सोय करायची आणि ती थोड्या दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. मी वनमंत्र्यांना सांगू इच्छितो की ती सोय तातडीनं करावी आणि बिबटे पुणे जिल्ह्यात किंवा बाकी जिल्ह्यामध्ये तशा सोय करून त्यांची तातडीनं रवानगी त्या ठिकाणी करावी आणि वन खात्याचे जे जे काही प्रश्न असतील ते आपण तातडीनं सोडवावे. माझ्या मतदारसंघामध्ये हा शहरी आणि ग्रामीण मतदारसंघ आहे. अगदी महानगरपालिकेला लागून वन विभागाची 500 एकर जागा आहे आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेला लागून आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेमध्ये जागा नसतात आणि पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेला लगत असणारा हा प्लॉट आहे. त्या ठिकाणी वन विभागाने चांगलं उद्यान उभं केलं तर वन विभागाला त्या ठिकाणी त्यामधून मोठं उत्पन्न निर्माण होऊ शकतं. कारण पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशी 500 एकर जागा कुठेही नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आता आपण 50 एकराचं गार्डन उभं करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. ते तातडीनं या ठिकाणी होणार आहे, परंतु तो तातडीनं ते एक छोटं गार्डन उभं केलं तर त्यानंतरच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं आपण त्या ठिकाणी गार्डन उभं करू शकतो.
आणि म्हणून त्याची कार्यवाही आपण त्वरित करावी अशी मी या ठिकाणी माननीय वनमंत्र्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री बळीराजा शेतबांधण रस्ते योजना शासनानं हातामध्ये घेतलेली आहे. या योजनेअंतर्गत आमच्या मतदारसंघातील निरगुडे असेल, वडगाव शिंदे असतील, मांजरी खुर्द असतील, ही अनेक लगतची शहराच्या गावं आहेत की त्यामध्ये या गोष्टीची फार गरज आहे. कारण शिवरस्ते सुद्धा त्या ठिकाणी तयार नाही आहेत आणि मग शिवरस्ते नसतील, पांधन रस्ते नसतील तर शेतकऱ्याची फार कुचंबना होते. सरकारने त्याही गोष्टीकडं लक्ष द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आपण कालच प्रस्ताव ठेवला की या ठिकाणी मोजण्या संयुक्त होतील. ह्या मोजण्या करत असताना पांधन रस्ते, शिवरस्ते 7 वाजता आपल्याला ही संपवायची आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला जर हे संधी महसूल द्यायची मंत्र्यांनी असेल, तातडीनं तर प्रत्येकाला 100 20 दिवसामध्ये देता येणार मोजून नाही. द्यावेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण मुद्देच मांडला. महाराष्ट्रातले पांधन रस्ते आणि शिवरस्ते या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये मोजून द्यावेत आणि त्या ठिकाणच्या तहसीलदार असतील किंवा त्या भागातले जे अधिकारी असतील त्यांना सूचना देऊन ते काम तातडीनं हातामध्ये घ्यावं. त्याचप्रमाणे प्रत्येक भागामध्ये आपण आता तलाठी कार्यालय चला बापू वेगळी बांधत आहोत, तेही या ठिकाणी तातडीने तयार करण्यात यावेत. आपण पाहतो की खेळाडू तयार करायचे म्हटलं तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या क्रीडा क्षेत्रामध्ये आपण कुस्तीसाठी मॅट दिला पाहिजे. ते हल्ली मिळत नाही. त्या ठिकाणी क्रीडांगण चांगल्या पद्धतीचे तयार केले जात नाही आणि त्यासाठी शासनानं त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो. बोलायचं खूप आहे परंतु जास्त प्रतिनिधी असल्यामुळे या ठिकाणी थांबतो. जय हिंद. चला पुढचं बापू पठारे झाले. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय चर्चेमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वगैरे घेता येत नाही. मध्यंतरी 1-2-3 तातडीच्या होत्या म्हणून दिल्या, तर प्रत्येकाने जर घ्यायला लागले तर हे देता येत नाही नियमाप्रमाणे. कळली मान्य अध्यक्ष महोदय, काल नागपुरातील अत्यंत गजबजलेल्या महाल परिसरात शिवाजी महाराज चौकात एक कुत्रा एका म्हशीला चावला आणि जवळपास 13 लोक जखमी झाले आहेत. एक माणूस कुंभारे नावाचे, लक्ष्मण कुंभारे नावाचे एक ज्येष्ठ माणूस, यात त्याने आपला जीव गमावला, गमवावा लागला. त्या धडकेमुळे अनेक वाहनांचे नुकसान झाले आहेत. जी मोकाट जनावरांची बंदोबस्त किंवा व्यवस्था करण्याची जी योजना आहे ती योजना नागपूर महानगरपालिका नीट राबवत नसल्यामुळे ही अडचण निर्माण झाली आहे. माननीय तिथले महापौर दयाशंकर तिवारी यांनी नंदीग्राम योजना आणली होती, त्याची तात्काळ कारवाई करावी व जेणेकरून शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त होईल. आपण सरकारला निवेदन करायला सांगावी विनंती. चला पुढे राजकुमार बडोले साहेब, आशुतोष काळे. अध्यक्ष महोदय, 2026-27च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले आभारी. आजचे जे काही विभाग आहेत, सामान्य प्रशासन, महसूल आणि शालेय शिक्षण या 3 विभागाच्या बाबतीमध्ये काही विषय आहेत ते या ठिकाणी मी मांडतो. कोपरगाव तालुक्यातील काकडी हे गाव या ठिकाणी शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळ 2016 साली पूर्ण होऊन त्या ठिकाणी गेली 10 वर्ष ते कार्यरत आहे. 1500 एकर जमीन संपादित होऊन ते एअरपोर्ट निर्माण केलं गेलं. त्याच्यामध्ये काकडी गावची जवळपास 95% जमीन त्या विमानतळ किंवा एअरपोर्टसाठी त्या ठिकाणी संपादित झालेली. 2016 पासून तर आतापर्यंत MIDCच्या माध्यमातून हे एअरपोर्ट उभारलेलं असताना ग्रामपंचायतचा जो काही मालमत्ता कर आहे याचा एकही रुपया त्या ग्रामपंचायतीला अद्यापर्यंत देण्यात आलेला नाहीये. उलट ही मालमत्ता कराची रक्कम त्या ठिकाणी शासनाकडनं माफी व्हावी अशा प्रकारचा प्रस्ताव MIDCने त्या ठिकाणी शासनाला दिलेला आहे. अशा प्रकारचं कुठलंही धोरण शासनाचं नसताना
वारंवार त्या प्रस्तावावर MADCच्याकडनं त्या ठिकाणी प्रस्ताव या ठिकाणी शासनाला पाठवण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. 10 वर्षामध्ये 9 कोटी रक्कम MADCला मालमत्ता कराच्या रूपाने ग्रामपंचायतीला देणं आहे. तर आपण शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करावी का ती रक्कम लवकरात लवकर MADCला देण्यासाठी आदेश व्हावे. तसेच ज्यावेळेस हे एअरपोर्ट उभारलं गेलं होतं, ज्यावेळेस त्या लोकांच्या जमिनी घेण्यात आल्या होत्या, अनेक त्यांना आश्वासनं किंवा शब्द शासनाचे जे काही प्रतिनिधी त्यावेळेस त्यांच्या चर्चेमध्ये होते, त्यांनी त्या सर्व जमीन किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण शासनामध्ये आपल्याला नोकरी देऊ, एअरपोर्टमध्ये नोकरी देऊ, गावातले सगळे रस्ते करू, भूमिगत गटारी करू, स्ट्रीट लाईट, या सर्व गोष्टी करणार आहेत अशा प्रकारची आश्वासनं दिलेली होती. त्याच्यातली काही कामं केलेली आहेत, पण बरेच कामं त्या ठिकाणी बाकी आहेत. आणि म्हणून ह्या सर्व कामांसाठी हा मालमत्ता कर या माध्यमातून ते कामं करता येतील किंवा MADCने स्वतः ते करावे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतो. तसेच शालेय शिक्षण या विभागाच्या कामाबद्दल एक विषय माझ्या मतदारसंघामध्ये घडलाय. आपल्या RTच्या कायद्याअंतर्गत 25% ज्या राखीव जागा प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात येत्या, खाजगी शाळेमध्ये. तर कोपरगाव तालुक्यामधले कोकमठाण या गावामध्ये राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महर्षी शाळेमध्ये जी काही ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली गेली आणि या शाळेचं लोकेशन कोपरगाव शहरातल्या बेड भागातील गुरु शुक्राचार्य मंदिराचं लोकेशन त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. तर पालकांनी त्या शाळेच्या ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. आजच काहीतरी बातमी माझ्या वाचण्यात आली का कोर्टाने ते जे काही अंतराची अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. ते झाल्यानंतर म्हणजे ते जर मान्य झालं तर याच्यात काही अडचण येणार नाही. पण जर तसं नाही झालं तर ज्या पालकांनी हा अर्ज केलेला आहे, या चुकीच्या जे काही तांत्रिक काय ज्या कारणामुळं ही गोष्ट घडलेली आहे, तर त्यांना त्याची ॲडमिशन त्या ठिकाणी मिळणार नाही. तर ज्या लोकांनी ही चूक केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करण्याची या चर्चेच्या दरम्यान मी मागणी करतो. भरतीची घोषणा झालेली आहे, भरती होणार आहे. तर ज्या काही रिक्त जागा आहेत तर निश्चितपणे त्या भरल्या जातील अशी अपेक्षा आहे. भौतिक सुविधा मिळण्यासाठी जो काही निधी लागतो तो मिळून ज्या काही शाळा मोठ्या प्रमाणामध्ये पटसंख्या ज्या ठिकाणी आहे या प्राधान्याने आपण करण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून करतोय. तर त्या सर्व शाळांना तो निधी मिळावा. त्या शाळा खोल्या असतील, बाकीच्या व्यवस्था असतील त्या ठिकाणी व्हाव्यात. आणि महसूल विभागाचा जो काही विषय आहे, अनेक सदस्य या ठिकाणी मांडतात का अवैध गौण खनिज याचा उपसा आपल्या प्रत्येक मतदारसंघामधून त्या ठिकाणी होतो. माझ्याही मतदारसंघामध्ये माती असेल, मुरुम असेल, वाळू असेल, मोठ्या प्रमाणामध्ये याचा वाळूचा किंवा अवैध गौण खनिजचा उपसा त्या ठिकाणी होतो. आणि या बाबतीमध्ये अनेक मीटिंग मी महसूल असेल, गृह विभाग असेल, या सर्व डिपार्टमेंटच्या बरोबर या बैठक्या घेतल्या का याचा आपण बंदोबस्त त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण की या सर्व माध्यमातून जो काही अवैध मार्गाने पैसा गोळा होतो, या माध्यमातून दहशत निर्माण करणे, कायदा सुव्यवस्था बिघडवणे, या सर्व प्रकार त्या ठिकाणी होतात. आणि म्हणून या चर्चेच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा विनंती करतो, मागणी करतो का आपण जे अवैध गौण खनिज उपसा आपला चालू आहे त्याच्यावर कारवाई करावी. महसूलचे काही अधिकारी त्याच्यामध्ये चुकीचे असतीलही, परंतु जास्त प्रमाणामध्ये त्यांना जे काही गरज आहे सुरक्षेची किंवा पाठबळाची ती पोलीस स्टेशनची आहे. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जर त्यांना सपोर्ट मिळाला
तर कारवाई अजून गतीने होईल. त्या बाबतीमध्ये गृह आणि महसूल यांनी एकत्रित या ठिकाणी कारवाई करावी अशा प्रकारची विनंती आणि मागणी या चर्चेच्या निमित्ताने करतो. आपण वेळ दिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. चला नेक्स्ट अबू भाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं बजट के ऊपर अपना ख्याल बोलने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, रेवेन्यू डिपार्टमेंट ने मानखुश शिवाजी नगर में जितनी खाली जगहें थीं सब के सब माफियाओं ने कब्जा कर लिया है. जो लीज पे जगहें थीं, लीज एक्सपायर हो चुकी हैं, एक्सपायर होने के बाद भी अभी तक खाली नहीं हुई हैं, उसका भाड़ा भी नहीं आ रहा है, रेवेन्यू का लॉस हो रहा है और जितनी लीज थी ना उससे बहुत ज़्यादा जगहें वो लोग इस्तेमाल कर रहे हैं. मैं सरकार से कहना चाहता हूँ कि इस पर जल्द से जल्द कब्जा करके वहाँ पर जो पब्लिक के इस्तेमाल के लिए वहाँ स्पोर्ट्स क्लब की ज़रूरत है, खेल के मैदान नहीं, हॉस्पिटल की ज़रूरत है, मार्केट की ज़रूरत है, स्कूल की ज़रूरत है, कॉलेज की ज़रूरत है. सरकार जल्द से जल्द उस पर वहाँ पर उन जगहों को खाली कराए और पब्लिक के इस्तेमाल में जगह दी जाएँ. ये देवनार एंसिलरी डिपार्टमेंट में 88 प्लॉट्स हैं जो देवनार से रिलेटेड एक भी काम नहीं हो रहा है. सब बीएमसी, सब वहाँ पर जो है आरएमसी प्लांट चल रहा है, शादी का हाल चल रहा है, सब इलीगल काम चल रहा है. सरकार को जल्द से उस पर कोई न कोई ठोस कदम उठाना चाहिए. अध्यक्ष महोदय, एजुकेशन, स्कूल एजुकेशन की बात है. स्कूल एजुकेशन में अध्यक्ष महोदय UDISC के मुताबिक 26-27 की रिपोर्ट में आई, जिसके मुताबिक महाराष्ट्र के सरकारी स्कूलों की हालत ख़राब है. एक साल के अंदर सरकारी और लोकल मीडियम के स्कूलों से 1,28,000 से ज़्यादा बच्चे जो हैं छोड़ चुके हैं. ये बच्चे कहाँ गए? ये बच्चे एजुकेशन ले रहे हैं कि नहीं ले रहे हैं? क्या ये सच है? इन बच्चों का फ्यूचर ख़राब होगा. इस पर जल्द से जल्द कोई ना कोई कदम उठाना चाहिए. स्कूल में 30 से 40 हज़ार सरकारी म्यूनसिपल स्कूल टीचर की बदहाली है. स्कूलों में टीचर्स की बिल्कुल बदहाली है ही नहीं, भर्ती नहीं हो रही है. 30-40 हज़ार सरकारी म्यूनसिपल स्कूल में टीचर नहीं होंगे तो पढ़ाई कैसे होगी? उर्दू मीडियम के स्कूल में साइंस और मैथ की टीचर की भारी कमी है. सर, RTI के तहत जो एडमिशन होते हैं प्राइवेट स्कूलों में, गरीब बच्चे वहाँ जाते हैं पढ़ने के लिए. वहाँ कहना है कि उन स्कूलों का 1,000 करोड़ से ज़्यादा स्कूलों को पैसे देना बाकी सरकार की तरफ से. तो वो स्कूल वाले उनको एडमिशन लेने के लिए कतराते हैं और कोई न कोई बहाने से उनका जो है एडमिशन लेते नहीं. अध्यक्ष महोदय, अब नियोजन व प्रशासन मंजूरी. अध्यक्ष महोदय, वेलफेयर, माइनॉरिटी वेलफेयर के बजट का बड़ा हिस्सा अक्सर सड़क और गटर, नाली, सिविल वर्क में खर्च हो जाता है, जिसकी वजह से स्किल डेवलपमेंट और हायर एजुकेशन के लिए बजट बहुत कम पड़ता है. इसलिए माइनॉरिटी वेलफेयर के बजट के लिए हम बार बार कहते हैं कि इंसाफ किया जाए और 10,000 करोड़ का बजट माइनॉरिटी वेलफेयर को दिया जाए, जिनकी तादाद इस मुल्क में, इस महाराष्ट्र में 20% है. DPDC का एक बड़ा हिस्सा वित्तीय वर्ष के अंत में प्रशासनिक मंजूरी देरी की वजह से अध्यक्ष महोदय सरेंडर कर दिया जाता है और वो काम होता नहीं. प्रशासन, इसमें बिल बहुत देरी होती है. वन सिंगल विंडो या कोई ऐसी उपाय सरकार निकाले कि उनकी मंजूरी सरकार जल्द से जल्द करे ताकि वो फंड पूरा खर्च हो जाए. अध्यक्ष महोदय, विदर्भ और मराठवाड़ा के लिए डेवलपमेंट बोर्ड की सिफारिशों के बावजूद जो आंकड़ा आया है, वेस्टर्न महाराष्ट्र की तुलना में प्रति व्यक्ति विकास खर्च में 15 से 20% का फर्क है. अध्यक्ष महोदय, ये एक नाइंसाफ़ी है इनके साथ. अध्यक्ष महोदय, इस पर ध्यान देना चाहिए. मेडिकल एजुकेशन, राज्य सरकार ने कहा कि जिन स्टूडेंट की फैमिली की साल की इनकम 8 लाख रुपए तक है, उन्हें हायर स्टडी के लिए कोई भी फीस नहीं देना है. लेकिन कई मेडिकल कॉलेज और कई पैरामेडिकल कॉलेज, जिसमें बड़े बड़े कॉलेजेस भी शामिल हैं, सरकार के इस नियम को उनको बिल्कुल ठीक से लागू नहीं कर रहे हैं और जो है ये कानून लागू नहीं हो रहा है. अध्यक्ष महोदय, सरकारी अस्पतालों में इक्विपमेंट और दवाओं के लिए सरकार जो बजट बनाती है उसका 20 से 25% हिस्सा खर्च ही नहीं हो रहा है, जबकि दवा और इक्विपमेंट की अस्पतालों में बहुत ज़्यादा कमी है. दवाएं नहीं मिल रही हैं. इक्विपमेंट जो है, जब जाएंगे MRI करने के लिए और कुछ चेकिंग करने के लिए, ब्लड की चेकिंग करने के लिए, तो ये सबको सब जो लोग बाहर भेज देते हैं. ये बहाना कि मशीन ख़राब है, और अगर मशीन ख़राब है तो सर उसके लिए कोई दूसरी मशीन वहाँ रहना चाहिए. यदि मैं कई बार कह चुका हूँ, यदि एक आदमी बीमार है, उसको MRI निकालना है और उसको जो है आप कहेंगे 15 दिन बाद आओ, 1 महीने बाद आओ, तो क्या फ़ायदा हो? तो उसकी ज़रूरत तो आज की है,
तो ये एक महाराष्ट्र और मुंबई जैसे शहर में अगर ये होगा, मैं समझता हूँ बहुत बड़ी लापरवाही है। सरकार को इसमें जल्द से जल्द कोई न कोई कदम उठाना चाहिए। अच्छा, पूरे राज्य में पोस्ट ग्रेजुएट डॉक्टर की सीटों MBBS की तुलना में कम है, जिसकी वजह से स्पेशलिस्ट डॉक्टरों की बहुत कमी है। पोस्ट ग्रेजुएट की सीटें सरकार जल्द से बढ़ानी चाहिए और ग्रामीण अर्ध शहरी इलाकों में 50% से ज़्यादा सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर टेक्नीशियन की नियुक्ति आज तक हुई नहीं है, जिसकी वजह से गरीब लोग कहाँ इलाज कराएंगे। हॉस्पिटल तो दे दिए, लेकिन आज तक स्पेशलिस्ट डॉक्टर की नियुक्ति नहीं की गई। अध्यक्ष महोदय, सामान्य प्रशासन, ये इलेक्टोरल रोल के लिए 268 करोड़ रुपया दिया गया है। सर, ये श्योर किया जाए कि इसमें कोई नाम ना छूटने पाए। महाराष्ट्र में अभी जो इलेक्शन हुआ सर, मेरे इलाके में कम से कम 5, 7, 8 हज़ार लोग ऐसे थे जिनका नाम बाहर लिखा हुआ है वोटर लिस्ट में। अंदर जब जा रहे हैं, जहां वोट देने, वहां नाम ही नहीं उनका, उनके पास वोटिंग कार्ड भी है। तो ये बहुत बड़ी धांधली हुई है। अभी जो प्रिंट होगी उसमें जो है ज़्यादा से ज़्यादा ख्याल किया जाए कि कोई ऐसी गलती ना होने पाए। अध्यक्ष महोदय, और ये जो है, इसमें लोग अभी SIR आ रहा है, लोग सहमे हुए हैं, लोग घबराए हुए हैं। और ख़ासतौर से मुसलमानों के जो नाम होते लिखने का है ना सर, उसमें बहुत गलती होती है। जैसे मेरा नाम अबू आसिम आज़मी है, कहीं अबू हाशिम आजमी लिख देंगे, कहीं अबू हातिम लिख देंगे, और कहीं अबू की जगह और कुछ लिख देंगे, मराठी वो है। और क्या है कि इनकी गलती इसलिए होती है कि ये हमारे नाम जो हैं पर्शियन और अरबिक्स के ज़्यादा होते हैं। और हमारे स्कूल की सर्टिफिकेट, राशन कार्ड में जो नाम होता है, अब मोहम्मद है MOHAMMD, MOHAMED लिख दिया तो भी उसको माना नहीं जाता है। अध्यक्ष महोदय, ये बहुत बड़ी दिक्कत है। डॉक्यूमेंट की सहूलत, छोटी छोटी गलतियों की वजह से डॉक्यूमेंट एक्सेप्ट नहीं होता है। उसमें सरकार कुछ ना कुछ नीति बनाना चाहिए। और ये बहुत ही गरीब लोग हैं, नहीं समझ सकते, बहुत मुश्किल काम है ये। अध्यक्ष महोदय, जो आपकी बार हुआ इलेक्शन, उसमें कितने लोग वंचित रह गए, वो लोग जो है वोट ही नहीं दे पाए। अध्यक्ष महोदय, एक चीज रह गई अध्यक्ष महोदय कि महाराष्ट्र में पब्लिक सर्विस कमीशन 139 पोस्ट के लिए 5 अप्रैल से एग्जाम हो रहा है। DYSP, GST कमिश्नर, असिस्टेंट लेबर। मेरा ये कहना है सर कि 15 पॉइंट प्रोग्राम, प्राइम मिनिस्टर के 15 पॉइंट प्रोग्राम में के तहत इसमें एक मुस्लिम मेंबर भी रखा जाए, ताकि कोई इनके साथ नाइंसाफी ना हो सके। अध्यक्ष महोदय, आपने बोलने दिया, बहुत बहुत धन्यवाद। चला आता काँग्रेस, अमीन पटेल, हेमंत बोगले, रामदास बसराम, नाना पटोले। महाराज, अध्यक्ष महाराज, 2026-2027च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर मी चर्चा करण्यासाठी उभा आहे। अध्यक्ष महाराज, जागेवर बसा। अध्यक्ष महाराज, मी आपल्या निदर्शनास एक गोष्ट या ठिकाणी आणून देतोय अध्यक्ष महाराज, की अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे अध्यक्ष महाराज, आणि इथं आता तर अलीकडच्या काळामध्ये तुमच्या सचिवालयाकडून अध्यक्ष महाराज आपल्या सचिवालयाकडून विरोधी पक्षांच्या नेत्यांना विचारलं जात होतं की आपण आज कुठले विभाग घेतले पाहिजेत, पण अलीकडे ते पण परंपरा बंद केली गेली। सरकारच निर्णय घेते की कुठले विभाग घ्यावे, अशा पद्धतीचा आता एक नवीन आयाम इथं सुरू झालेला आहे। दुसरं अध्यक्ष महाराज, सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, नियोजन विभाग आणि वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग। अध्यक्ष महाराज, आपण पाहतोय की 3च मंत्री इथं बसलेले आहेत, एक राज्यमंत्री आहे। अध्यक्ष महाराज, एवढ्या महत्त्वपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आता तर कॅबिनेटची मीटिंग होती, कॅबिनेटची मीटिंग संपलेली आहे। अध्यक्ष महाराज, काय मंत्र्यांना या सभागृहात बसायला काय आता वेळ नाही राहिली का? आणि मग मंत्र्याला या विभागाचं, त्यांच्याच विभागाच्या अर्थसंकल्पीय मागण्यामध्ये बसायलाच वेळ नसेल तर त्यांच्या मागण्याच कशाला मंजूर करायच्या? अध्यक्ष महाराज, हे काय चाललंय अध्यक्ष महाराज या सभागृहामध्ये? हे नवीन परंपरा आणताय का?
मंत्र्यांनी इथं राहिलं पाहिजे, पोट तिडकेनं इथं सदस्य आपले प्रश्न मांडतात त्याची नोंद घेतली पाहिजे, त्या पद्धतीनं त्यांच्या मतदारसंघातली कामं झाली पाहिजे, राज्यातले प्रश्न मांडतात, अनेक या ठिकाणी विधायक सूचना ते लोक मांडतात. पण अध्यक्ष महाराज एक नवीन परंपरा या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून हे सुधारवलं पाहिजे. मी उद्या रेग्युलर सिटिंगमध्ये पण माननीय अध्यक्षाच्या लक्षात हे आणून देणार आहे अध्यक्ष महाराज. पण हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज, याला आणि ते मंत्री त्या विभागातले बोलवले पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज सामान्य प्रशासन विभाग कोण बघतं, कोण बघतंय? मग आता कुठे गेले IT वाले? अध्यक्ष महाराज हे सांगून गेले असतील, काही झाले असतील. मला एक महत्वाचा विषय या ठिकाणी आहे. अध्यक्ष महाराज राज्यामध्ये सातत्यानं ते कृषी मंत्री आहेत. अध्यक्ष महाराज शासनाने रिक्त पदाची मेगा भरती जाहीर करून ही प्रक्रिया पूर्ण करण्यात होणारा विलंब हा या माझा महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची नवीन ओळख आपलं सरकार गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेत आहे आणि या राज्यामध्ये आपण मेगा भरतीच्या नावाने या तरुण बेरोजगारांना लुटण्याचं काम करतात, त्यांना फसवण्याचं काम करताय हे म्हटलं तर हा आरोप नाही, ही वस्तुस्थिती आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. अध्यक्ष महाराज परीक्षेचं नियोजनाचा अभाव व विलंब याच्यासाठी हा महत्वाचा एक भाग या ठिकाणी. अध्यक्ष महाराज घोषणा विरुद्ध अंमलबजावणी, घोषणा होऊन बराच काळ लोटला तरी अनेक विभागाच्या जाहिराती अजून निघालेल्या नाहीत. ज्याच्या परीक्षा झाल्या त्याचे निकाल रखडलेले आहेत. वेळापत्रक धरसोड, कारण की कधी वेळापत्रक जाहीर होते, पोरं तयारी करतात आणि ऐन वेळेवर त्यांच्या परीक्षा रद्द केल्या जातात. अध्यक्ष महाराज त्याच्यामुळे हा जो सगळा आपल्या राज्यातला हा तरुण रक्त जे आहे, उद्याचं आपल्या देशातलं भविष्य आहे, आपल्या राज्यातलं, त्या भविष्याच्या बद्दल आपली जी भावना आहे, जी कुटील भावना आहे, ते याच्यातून लक्षात येतं. या पोरांचं भविष्य खराब करायला तुम्ही निघालात का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ऐन वेळेवर परीक्षा रद्द करणं. अध्यक्ष महाराज सरळ सेवा परीक्षेच्या तारखा वारंवार बदलल्या जातात, त्यामुळे विद्यार्थ्याचे मानसिक व आर्थिक नियोजन कोलमते. अध्यक्ष महाराज आणि म्हणून या सामान्य प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला उत्तरामध्ये या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं. अध्यक्ष महाराज अलीकडे राज्य सरकारच्या परीक्षा घेण्याच्या बाबतचं अनेकदा जाहीर केलं जातं की आम्ही MPSCच्या थ्रू परीक्षा आता घेऊ. पण अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणात खाजगी संस्थांना, ज्या कंपन्या त्यांचं कोण ऑडिट करतं, काय त्यांचे आयडेंटिटी आहे, काय कळायला कारण नसतं. अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणात पेपरफुटी होतात. आपण एक कायदा करायचं मधल्या काळात ठरलं, कायदा झाला, कायदा आहेच आपल्याजवळ, पण अध्यक्ष महाराज या लोकांवर कुठली कारवाई केली जात नाही आणि पेपरफुटी झाली की मग पोरांच्या परीक्षा रद्द केल्या जातात आणि त्यांचं सगळं त्यांची मानसिकता बिघडवण्याचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतो. अध्यक्ष महाराज पोरांना पास करून देण्याच्या नावाने मोठ्या प्रमाणात दलाल एजंट फिरतात. ते ना गृह खात्याचं लक्ष त्याच्याकडे राहतं आणि या पद्धतीनं या बेरोजगारांना लुटण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सर्रास नोकरीच्या नावाने चाललेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या खाजगी कंपन्या हे कोणाच्या हस्तक आहेत, कशासाठी यांचा वापर केला जातो. राज्य शासनाजवळ आपल्याजवळ अनेक परीक्षा घेण्याच्या व्यवस्था आहेत, का राज्य सरकार त्याच्या माध्यमातून परीक्षा घेत नाही. आणि त्या पद्धतीचं मग आता गुसे साहेबांना मोठा त्रास असतो, कारण की वरच्या सभागृहामध्ये शिक्षण खातं म्हटलं तर सगळ्यात जास्त उत्तराचाच भडीमार तिथं, प्रश्नाचाच भडीमार तिथं असतं आणि त्याच्यामुळे किती शिक्षकांच्या भरत्या आणि याच्यातला झालेला घोळ याचं उत्तर देता देताच त्यांच्या नाकी नऊ येत असेल. परवा लॉबीमध्ये विनोद तावडे साहेब माजी शिक्षण मंत्री ते आणि गुसे साहेब आम्ही तिघे जण होतो. ते मला म्हणाले की हा विभाग गुसे साहेब मी तर कधीच जीवनात आता हा विभाग आपल्या हाती घेणार नाही, मला आली संधी तर. इतकं या विभागामध्ये जो त्रास आहे त्याच्याबद्दलचं ते वर्णन करत होते विनोद तावडे साहेब. गुसे साहेब पण सांगत होते.
पण मला म्हणायचं या निमित्ताने की यांचा काय दोष आहे? शिक्षक भरती काय हे करतात? आखरी ती व्यवस्था वेगळी आहे. आणि म्हणून हे सामान्य विभाग जो आहे, मग रोस्टर असेल, या सगळ्या भरतीच्या प्रक्रिया असतील, हे सामान्य विभागाचं काम आहे. आणि मग त्या मग समाज कल्याण असेल, आदिवासी असेल, ओबीसी असेल, अँटी व्हिजंटी असतील, या सगळ्या विभागाचं एक त्याला जे रोस्टर आहे ते ठरवून मग त्या पद्धतीच्या परीक्षा घ्यायला पाहिजेत. मग रोस्टर बरोबर नाही म्हणून परीक्षा रद्द, पेपर फुटला म्हणून परीक्षा रद्द, या सगळ्या प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रात पाहायला मिळतं. एकीकडे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, एकीकडे या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप सर्रास केलं जातं. आणि हे या ठिकाणी थांबवलं पाहिजे. खाजगी कंपन्यांकडून होणारा गोंधळ थांबला पाहिजे आणि ह्या सगळ्या परीक्षा शासनाने घेतल्या पाहिजेत. या पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महाराज, भरमसाठ परीक्षा फी. अध्यक्ष महाराज, मला एक कळत नाही की शासनाच्या परीक्षा आहेत, शासनाच्या नोकऱ्या आहेत, त्यांच्याकडून एवढे पैसे घेण्याचे कारण काय? अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एका परीक्षेला 1000 रुपयापर्यंत शुल्क आकारले जाते. तर एका उमेदवाराला 5-6 फॉर्म भरले तर त्याला 6,000 ते 7,000 रुपये, कारण की वेगळ्या वेगळ्या भागामध्ये हे फॉर्म भरतात. अध्यक्ष महाराज, आणि म्हणून मग मोठ्या प्रमाणात हे लाखो लोक, समजा 2000 जागा भरायच्या असतील तर 2 लाख अर्ज येतात. बघ आता एक विद्यार्थी समजा 6 फॉर्म भरले, 6,000 झाले किती पैसे? हे पैसे जातात कुठं? एकीकडे तुम्ही नोकऱ्या देऊ शकत नाही त्या तरुणांना, एकीकडून त्यांच्या खिशातले पैसे लुटण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि म्हणून या परीक्षा, कारण की आपण मधल्या काळात एक ठरवलं होतं आणि अनेक राज्यामध्ये चालतात. राजस्थानमध्ये आमचं सरकार असताना त्या ठिकाणी एक निर्णय घेतला होता की कुठलीही परीक्षा द्यायची, एकदा पैसे भरायचे, 500 रुपये नॉमिनल, आणि सगळ्या परीक्षा देण्याचा अधिकार राहतं. का नाही महाराष्ट्रात करत आपण? महाराष्ट्र का आता त्याला दिवाळा आऊट झालं की राज्याचं? राज्याच्या शिक्षित बेरोजगारांकडून पैसे लुटायचं काम हे सरकार करताय का? या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. की माझा प्रश्न या निमित्तानं हाच आहे की आपण एकदा त्याच्याकडून पैसे घेतले की त्याला सगळे परीक्षा देण्याचे अधिकार त्या विद्यार्थ्याला असावेत, त्या उमेदवाराला असावेत. ही या पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महाराज, रखडलेल्या सगळ्या नियुक्त प्रक्रिया, कारण की अनेक याच्यामध्ये परीक्षा झालेल्या आहेत, पण काही ना काही कारणानं आपण क्लास 2 असतील, क्लास 3 असतील, सगळे पदं थांबवून ठेवलेले आहेत. काय कारण आहेत? त्या सगळ्या कारणांचं आज या ठिकाणी उल्लेख झाला पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे. आशिष शेलार सारखे विद्वान माणूस या सामान्य प्रशासनाचे ते मंत्री आहेत आणि त्या एवढा शक्तिशाली मजबूत माणूस सामान्य प्रशासनाचा मंत्री असताना हे सगळं तुमच्या मंत्रालयात होत असेल तर गंभीर बाब आहे. याची नोंद सामान्य प्रशासन. तर अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्या रखडलेल्या नियुक्त प्रक्रिया, ज्याच्या परीक्षा झालेल्या आहेत, फक्त नियुक्त्या द्यायच्या आहेत, त्या तातडीने नियुक्त्या देण्याचा आपण निर्णय घ्यावा आणि ते आपल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये या ठिकाणी यावा. वेटिंग लिस्टिंगचा एक मोठा प्रश्न आहे. अनेक मोठी वेटिंग लिस्ट या ठिकाणी तयार केली जाते. सभागृहाची वेळ सभागृहाचे कामकाज संपेपर्यंत वाढविण्यात येते. अध्यक्ष महाराज, वेटिंग लिस्टच्या नावाने त्या विद्यार्थ्यांना थांबवलं जातं आणि त्याचा व्यवहार केला जातो. हे वेटिंग लिस्टचा जो विषय आहे तो सुद्धा तातडीनं आपण या ठिकाणी हे जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना तातडीनं नियुक्त्या करून त्यांना त्या सेवेमध्ये घ्यावे. कंत्राटी भरतीचं धोरण, खऱ्या अर्थानं कंत्राटी भरतीचं धोरण हे त्या तरुणांची फसगत करणार आहे. त्यामुळे एखाद्या ठेकेदाराकडून आपण आता मोठ्या प्रमाणात त्या पद्धतीच्या नियुक्त्या करायला निघालो. मग तहसील कार्यालय असेल, पंचायत समित्या असतील, अनेक विभाग जे आहेत, महत्त्वाचे विभाग आहेत, महसूल विभाग असतील, अनेक विभागामध्ये आपण लोक आता कंत्राटी कामगार कर्मचारी नेमायला सुरुवात केली. हे थांबवलं पाहिजे. आपण राज्याच्या जनतेकडून पैसे घेतो, कररूपाने पैसे घेतो, त्यांना सगळ्या सेवा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण आता एखाद्या कंत्राटी लोकांना आपण महसूल खात्यात भरती केली आणि त्यांनी त्याचे सगळे कागदच गहाळ केले. उद्या बँकांमध्ये आपण आता काहीतरी तिथंही चाललं झालं कंत्राटी, ते आपल्या हातात नाही, पण तिथंही आता उद्या पैसे घेऊन पळाले, असं कसं चालणार? आणि म्हणून कंत्राटी भरतीची व्यवस्था आपण थांबवली पाहिजे आणि त्या माध्यमातून रेग्युलर
या पद्धतीनं कर्मचारी भरती या महाराष्ट्रात घ्यावी, या पद्धतीचं या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय मी सांगू इच्छितो. परीक्षा शुल्काचा मी सांगितला धंदा हा नफेखोरीचा थांबवला पाहिजे. तांत्रिक गोंधळ आणि सर्व्हर, कारण की आता हे परीक्षा होतात ते सर्व्हर डाऊन होऊन जातं. आता मला एक कळत नाही, ते सर्व्हर डाऊन झालं. आता हे कुठं परीक्षा घेतात हे प्रायव्हेट लोक? गाईच्या कोठ्यात. त्यांच्याजवळ सेंटर पण नसतं, जागा पण नसतं, गाईच्या कोठ्यामध्ये ते लोक घेतात. सर्व्हर डाऊन झालं त्या पोरांच्या परीक्षेचा घोळ झाला. आणि म्हणून पोरांच्या जीवनाशी खेळू नका अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो. आणि प्रश्नपत्रिका चुका आणि चुकीचे उत्तरं याचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. TCS आणि IBPS कडे सोपवलेली जबाबदारी खाजगी कंपन्याकडे काम दिल्याने तांत्रिक चुका कमी झाल्या असल्या तरी एकाच वेळी लाखो विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याची क्षमता आणि केंद्राची उपलब्धता यामुळे वेळापत्रक लांबत आहे. त्यालाही आपण लक्ष घातलं पाहिजे. MPSC कडे सोपवलेली पदे बऱ्याच गट ब गट क पदाची भरती MPSC कडे वर्ग करण्यात आलेली आहे, परंतु आयोगावरील कामाचा वाढता आणि ताण, अपुरे मनुष्यबळ या प्रकारे प्रक्रियेत संतपणा आलेला आहे. कायदेशीर पेच आणि आरक्षण मी मगाशी सांगितलं अध्यक्ष महाराज, आरक्षणाचा बिंदू नामवाली याच्यात मोठा घोळ आहे अध्यक्ष महाराज. OBC जे उमेदवार असतात त्यांना तर इथं स्थानच मिळत नाही अशा पद्धतीची परिस्थिती झाली. एंटीवेजंटीमध्ये तेच हालत आहे. त्याचं हे जे बिंदू नामवाली आहेत त्याच्यामध्ये आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये आता पोलीस भरत्या झाल्यात. तर भंडारा जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीमध्ये 57 पोलीस लोकांची भरती होती. त्याच्यामध्ये ना OBC ना शेड्यूल कास्ट आणि ना शेड्यूल ट्राईब एकही त्याच्यामध्ये उमेदवार नव्हता, सगळे ओपन होते. त्यामुळे हा एक प्रश्न निर्माण झाला की ज्या जिल्ह्यामध्ये OBC शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब एंटीवेजंटी मोठ्या प्रमाणात असतात त्या जिल्ह्यामध्ये एकही जागा या कॅटेगरीमध्ये नाही. आणि म्हणून हा सगळं बिंदू नामावलीचा दोष आहे आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये रोष निर्माण होतो. ते तात्काळ थांबवलं पाहिजे, ही भूमिका आमची त्या ठिकाणी आहे. विशेष करून आपण हे तांत्रिक आणि सॉफ्टवेअरमधील त्रुट्या ते पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. प्रशासकीय उदासीनतेचा आणि निधीचा अभाव, आकृतीबंध जे आपला आहे पॅटर्न आहे ते मंजूर नाही आहे. त्याच्यामध्ये अशी जी तुम्ही लक्ष घातलं पाहिजे की हा आकृतीबंध पॅटर्न जो आहे आपला याला मंजूर करून घेतला पाहिजे, सगळ्या विभागाचा करून घेतला पाहिजे. मला आठवतं की मी जेव्हा विधानसभा अध्यक्ष होतो तर या मंत्रालयातले कर्मचारी माझ्याकडे आले होते. 3 या ठिकाणी त्यांच्या संघटना आहेत, ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. मी आमच्या तुमच्या विभागाच्या सचिव होत्या त्यावेळेस, त्यांना विधी व न्याय विभागाचे सचिव आणि चीफ सेक्रेटरी सगळ्यांना बोलावून घेतलं आणि या संघटनेच्या लोकांना बोलवलं. यांचे प्रमोशन कधीच झाले नाही, थांबले होते सगळे, खूप वर्षापासून थांबले होते. आणि मग मी त्यांना टाईम लिमिट दिला आणि त्या टाईम लिमिटमध्ये तुम्ही हे सगळे प्रमोशन करा. आता या मंत्रालयामध्ये नाही तर दिव्याच्या खाली अंधार होता, या सगळ्यांचे प्रमोशन व्हायला लागले. आपल्याजवळ तीच परिस्थिती आता आहे की आपल्या इथं नियोजन नाही, निधी नाही आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे आपण एकदा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. MPSCच्या परीक्षेच्या वेळापत्रकात अनिश्चितता मोठ्या प्रमाणात येते. वार्षिक कॅलेंडरची अंमलबजावणी न होणे, आयोग दरवर्षी अंदाजित वेळापत्रक प्रसिद्ध करतो पण अनेकदा तारखानुसार जाहिरात निघत नाही. अध्यक्ष महाराज, MPSC सारख्या महत्त्वपूर्ण ठिकाणी आपण एका पोलीस विभागाचा जो अधिकाऱ्यावर कारवाई झालेली होती त्याला सस्पेंड केलं होतं, त्या अधिकाऱ्याला MPSC मध्ये आपण नेमलं. अध्यक्ष महाराज, क्वालिटीचे अधिकारी आपल्या राज्यामध्ये आहे, चांगले लोक आहेत, त्यांना का संधी द्यायची नाही? ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लागलेत अशा कर्मचाऱ्यांना भरती करून तिथं काय आपण लोक साध्य करून पाहता. आणि त्याच्यामुळे MPSC हे निष्पक्षपणे त्या ठिकाणी मेरिट विद्यार्थ्यांना संधी मिळण्यासाठी, होतकरू मुलांना संधी मिळण्यासाठी त्या पद्धतीनं काम व्हावं. चांगले विद्यार्थी म्हणजे चांगले उमेदवार, चांगले कर्मचारी आपल्याला मिळावेत अशा पद्धतीचा प्रयत्न MPSCच्या माध्यमातून व्हावा, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महाराज, आरक्षण आणि कायदेशीर पेच हा तात्काळ याला मार्गी लावून
आपण या ठिकाणी हे करावं. अध्यक्ष महाराज, मराठा आरक्षण आणि EWS आणि समांतर आरक्षणाबाबतच्या न्यायालयीन याचिकामुळे अनेकदा परीक्षा ऐनवेळी पुढे ढकलल्या जातात. माझं आशिष शेलार साहेब आपल्याला विनंती आहे की या सगळ्या प्रश्नामध्ये मराठा आरक्षण, EWS समांतर आरक्षणाबाबतचे जे काही प्रश्न होतात त्याला एकदा आपण त्याचं प्रॉपर प्लॅन करून एकदा केलं नाही तर मग कायदेशीर पेच होतात, कोर्टात जातात लोक आणि मग सगळ्या परीक्षा थांबतात आणि मग बिना कर्मचाऱ्यांनी आपण कार्यालय चालवतो, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. लाखो पदं खाली आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून याच्यावरचं एकदा आपण प्रॉपर नियोजन करावं, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महाराज, विशेष करून कंत्राटी भरती ही आपण थांबवली पाहिजे, कारण की याच्यामुळे तरुणांमध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे. रखडलेली शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टलबाबत तांत्रिक अडचणी आहेत, त्याला आपण दुरुस्त केलं पाहिजे. पोलीस भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेतील गोंधळ. अध्यक्ष महाराज, पोलीस भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात आता सगळीकडे आपण पाहतोय आणि आशिष शेलार साहेब आपलं मुख्यमंत्री जास्त ऐकतात म्हणून तुम्हालाच सांगतो की त्यांच्याकडे गृह खातं आहे. आपल्याला आता पोलीस भरतीमध्ये आपण चित्र पाहतो, मुंबईसारख्या शहरामध्ये ग्रामीण भागातले मुलं मुली येतात पोलीस भरतीसाठी, मोठ्या मोठ्या शहरात जातात आणि त्या रस्त्यावर बसस्टँडवर झोपतात. आपण मागच्या वेळेस ठरवलेलं होतं की पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या मुला मुलींची सोय करून देण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू, पण आपण तशी करतच नाही. आखरी ग्रामीण भागातले मुलं मुली आहेत, गरिबांचे मुलं आहेत, ते पोलीस भरतीमध्ये राज्याच्या पोलीस सेवेमध्ये भरती व्हायसाठी आलेले आहेत. ती आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की राज्य सरकारने पोलीस भरतीमध्ये त्या मुला मुलींच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांना हे अनेक मुलं मुली मरतात, आपण पाहिलं अनेक घटना झालेल्या आहेत. तर तुम्ही त्यांचे खास आहेत म्हणून तुम्हाला सांग, सामान्य प्रशासन आहे, सामान्य प्रशासन आहे. तुम्ही तुमचा दंडा सगळ्यात जास्त असतो मोठा. सामान्य प्रशासन हे सगळं मंत्रालयाला चालवतं म्हणून तुम्हाला सांगतो आम्ही, कारण की तुम्ही तेवढे मजबूत आहात म्हणून तुमच्यावर भार आम्ही जास्त टाकला, म्हणून मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावर सामान्य प्रशासनाचा भार टाकलाय. त्या विचार होता तुम्ही अनेक विभागातील आकृतीबंध मंजूर नसल्याने भरती बंद होणं, प्रतीक्षा यादीतील. अध्यक्ष महाराज, समित्या आपण नेमतो. अरे समित्या नेमणं म्हणजे काय? हा वेळ काढूपणा आहे. याला त्या निमित्तानं आपल्याला माझं सांगणं आहे की आपण हे समित्या नेमण्यापेक्षा हे पहिले सुधार आपण केला पाहिजे. अध्यक्ष महाराज, एक जुनी पेन्शनचा एक विषय मोठ्या प्रमाणात गाजतो आहे, त्याच्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधीसुद्धा टार्गेट होतो आहे. 5 वर्ष लोकप्रतिनिधी आम्ही झालो तर आम्हाला पेन्शन चालू होतं आणि जे 35 वर्ष 36-37 वर्ष या राज्यात सेवा देतात त्याला पेन्शन नाही. आणि म्हणून या जुन्या पेन्शनच्या बाबतची भूमिका सरकारने एकदा स्पष्ट केली पाहिजे आणि ही जुनी पेन्शन लागू केली पाहिजे, ही भूमिका सुद्धा या ठिकाणी मी आवर्जून मांडतो आहे. राज्याच्या तिजोरीचं कारण नेहमी पुढं आणलं जातं. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की राज्य शासन नेहमीच आर्थिक बोजा पडेल, मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांना कर सवलत देताना आणि राजकीय जाहिरातीवर कोट्यावधी खर्च करताना तिजोरीचा विचार होत नाही, पण कर्मचाऱ्याचा हक्क व बोजा कसा असू शकतो याच्यावर जोर दिला जातो. अध्यक्ष महाराज, मला महसूल खात्यावर मी बोलतो, याच्यावरच खूप विषय बोलायचा होता पण मी कमी बोलतो. अध्यक्ष महाराज, माझा याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग असा आहे. अध्यक्ष महाराज, एकीकडे राज्याच्या तिजोरीत पैसे नाही, पण महसूल विभागामध्ये स्टॅम्प ड्युटीचा आपण एक विषय घेतला. अध्यक्ष महाराज, मी परवा पण विधानसभेमध्ये तो प्रश्न उपस्थित केला होता. अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल की मीरा भाईंदरमध्ये त्या ठिकाणी जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी ठाणे यांनी दिनांक 15/3/2021 रोजी पाठवलेल्या माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस तिथील एका कॉन्ट्रॅक्टरच्या एका बिल्डरच्या बाबतचं पत्र पाठवलेलं होतं. अध्यक्ष महाराज, आणि जवळपास 58 विकास हक्क प्रमाणपत्र प्रकरणी त्यांना मुद्रांक शुल्क अभय योजना गैरलाभ देण्यासाठीच 1 वर्ष मुद्रांक शुल्क व दंड वसुली कारवाई टाळून 43 प्रकरणात फक्त 3.47 कोटी वसूल करून शासनाचे
6.75 कोटीचे नुकसान करून उर्वरित मुद्रांक शुल्क दंड वसुली कारवाई नियमोचितरित्या टाळली. आर्धा विकास हक्क प्रमाणपत्र प्रकरणी सुमारे 8 कोटी रुपये वसूल केले जात नाही. अध्यक्ष महाराज, जवळपास याच्यामध्ये आपण पाहिलं तर जवळपास 500 कोटीच्या वर मुद्रांक शुल्क हे या ठिकाणी वसूल केलं गेलं नाही. अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतोय. पुणे असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, अशा मोठ्या शहरामध्ये सरकार अशा काही बिल्डरांना मोठ्या प्रमाणात मदत करतं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मुद्रांक शुल्क तो त्या बिल्डरकडेच असतो. तो जनतेचा पैसा आहे, राज्याच्या तिजोरीत आला पाहिजे. त्या पैशाला खऱ्या अर्थानं तो राज्याच्या विकासासाठी येतो. एकीकडे आपण कर्ज घेतो राज्यावर, पण एकीकडे मुद्रांक शुल्क डुबवणारी व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून महसूल विभागाने मीरा भाईंदरच्या प्रकरणामध्ये राज्यमंत्री महोदय बसलेले आहेत आपण इथं, ओ कदम साहेब, मुद्रांक शुल्क मीरा भाईंदरच्या बाबतचा मी उल्लेख केलेला आहे की लाखो कोटीचा मुद्रांक शुल्क बिल्डरनी त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या IGRनी त्याचा रिपोर्ट पाठवला, त्या पद्धतीच्या वसुली करायला सांगितलंय, पण मुद्दामून केला जात नाही, त्याला मार्ग काढला जातो. अशा पद्धतीचं चित्र येतं. ते आपल्या प्रश्नाच्या उत्तरात या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महाराज. दुसरं, या ठिकाणी वनजमिनीचे शेतीचे पट्टे व घरासाठी पट्टे माननीय गणेश नाईक साहेब आणि महसूल विभाग वनमंत्री महोदय खऱ्या अर्थानं कन्क्लूड करा ना. वनजमीन, मी आता कन्क्लूड करतो म्हणून घाईघाईत करतो. थँक्यू. वनजमिनीचे पट्टे वन विभागाकडे आणि महसूल विभागाकडे याचा एक ड्राईव्ह घेतला पाहिजे. आपण वन हक्क कायदा घटना दुरुस्ती करून केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासी आणि गैर आदिवासी ज्यांचं अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणधारकांना रेग्युलराईज करण्याच्या बाबतचं त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. तो घटनात्मक अधिकार दिलेला आहे. पण हे सगळे अशिक्षित लोक आहेत. अनेक वर्षापासून त्यांच्या आजोबा पंजोबापासून ती जमीन त्यांच्या ताब्यात आहे. पण आता आपल्याला घरं बांधायची असतील, प्रधानमंत्री आवास योजनेतली घरं बांधायची तर पट्टा नाही. त्यांच्या शेतीची जमीन असेल त्या ठिकाणी आमचं म्हणणं आहे की एकदा त्या जमिनी त्यांच्या ज्या आहेत त्यांचं रेग्युलर अतिक्रमण आहे ते एकदा रेग्युलर करून घेतलं पाहिजे आणि मग आपली बाउंड्री करून एकही झाड कटलं नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. आज अध्यक्ष महाराज, जेव्हा काही हमला करायचा असेल तर त्या बिचाऱ्या गरिबावर हमला केला जातो, त्याच्या जमिनीचं सगळं उद्ध्वस्त केलं जाते, काटेरी बाबराची झाडं लावली जातात. आणि म्हणून माझं आपल्याला महसूल विभाग आणि वन विभागाला माझी विनंती आहे की याचा एक प्रॉपर जिल्हानिहाय, मग नाशिक विभागातही ते प्रॉब्लेम आहेत, आमच्या पूर्व विदर्भातही आहे, आमच्या अमरावती विभागातही आहे, सगळीकडे हा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून माझं आपल्याला विनंती आहे की आपण तातडीनं महसूल विभाग आणि वन विभाग मिळून याचा एक ड्राईव्ह करून हे जे काय केलं की कागद अपुरे आहेत म्हणून त्याचे पट्टे आपण रद्द केलेले आहेत. धन्यवाद. ते कागद आपल्याला देता येतात, आदिवासी विभागाकडून त्याची सगळी माहिती आपल्याला घेता येते. आणि अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला मागणी आहे की त्यांना ते पट्टे त्यांना देण्याच्या बाबत त्या गरीब माणसाला ते पट्टे मिळावेत, ही भूमिका या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज. आणि दुसरं एक अध्यक्ष महाराज, मी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचा एक मुद्दा या ठिकाणी मांडतो आणि माझं भाषण संपवतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल की राज्याचे मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांनी, ते स्वतः मंत्री आहेत त्या विभागाचे, राज्य शासनाच्या हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळातील गैरव्यवहार प्रकरणी दोषी अधिकाऱ्यावर नाही आपलं हे तुम्हाला पत्र दिलेलं आहे, त्यांनी मंत्री महोदयांनी आणि उपाध्यक्षांनी दिलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की हाफकिनमध्ये महामंडळातील अधिकारी उमेश पवार पाळी, अभियंता नवनाथ गर्जे उपव्यवस्थापक आणि श्री संपदा पटवर्धन उपलेखा अधिकारी यांच्यावर एक समिती पण आपण बसवली होती, लाचलुचपत त्यांच्यावर हे झाले होते. आणि ते बसवल्यानंतर त्यांनी रिपोर्ट पण दिला की हे त्या भ्रष्टाचारामध्ये आहे. मंत्री तुम्हाला पत्र देते, विधानसभेचे उपाध्यक्ष पत्र देते, काय हे कोण आहेत हे लोक
की त्यांच्यावर कारवाई ते अनेक वर्षापासून तिथं आहेत. तिथं सगळ्या हप्किंच्या व्यवस्थेचा खराबा करतात, खेळखंडोबा करतात आहेत, लोकांच्या जीवाशी खेळतात आहेत. तर तुम्हाला अडचण काय? आणि जी कमिटी बसवली होती त्या समितीने रिपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे आपण तात्काळ या ज्या अधिकाऱ्यांच्या बद्दलचे जे पत्रव्यवहार आपल्यासोबत झालेले आहेत, आपणच मंत्री आहात, आपणच सांगितलं, पण मंत्र्यांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे, माझ्या हातात आहेत. उपाध्यक्षांनी तुम्हाला पत्र दिलं, तेही माझ्या हातात आहे. मग आपण काय त्यांच्यावर कारवाई करत नाही? तुम्ही मंत्री आहात तर काय काय कुठं पाणी मुरतंय? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाचं गोकुळ हसून नाही चालणार, तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आणि सरकारी रुग्णालयांच्या तर अवस्था फारच वाईट आहे. ते तुम्ही सांगितलं की एक सक्षम मंत्री आलेत, आमचे मित्रमंत्री झालेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. पण आपण आत्ता तुमचे सगळे हॉस्पिटल जे आहेत, या हॉस्पिटलची फार दयनीय अवस्था आहे. मेडिकल कॉलेज, शासकीय हॉस्पिटलची अवस्था दयनीय आहे. आपण केव्हा दुरुस्त करणार? मुख्यमंत्र्यांनी 3 हॉस्पिटल या राज्यामध्ये त्यांनी एक घोषणा केलेली होती, त्याची अंमलबजावणी होत नाही. मुख्यमंत्र्याचंही सुद्धा ऐकलं जात नाही तुमच्या विभागात. काय तुमचं विभाग काय वेगळं आहे शासनाच्या पेक्षा? मुख्यमंत्र्यापेक्षा तुमचं विभाग मोठं झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या शासकीय हॉस्पिटलची जो दर्जा खालवलेला आहे, माणसं सरळ जातात, लोक आडवे होऊन निघतात. आणि म्हणून या सगळ्या दर्जा कसा चांगला कराल त्याबद्दलचंही उत्तर आपण द्यावं. आणि मंत्री अध्यक्ष महाराज, आम्हाला मंत्र्यांकडून उत्तर पाहिजे. एकाने उत्तर द्यायचं आणि बाकी सगळं गुंडाळायचं असं नाही. धन्यवाद. चला मोहन मते, आपल्याला 3 तासाची चर्चा आहे. अर्धा तास मंत्र्यांच्या उत्तरासाठी राखीव ठेवला तर 2.5 तास शासनाचे लक्ष चर्चा सुरू केली आहे. अतिशय गंभीर आणि चिंताजनक विषयात जेवढं होईल तेवढं करायचं. विद्युत अध्यक्ष महोदय, राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाळू व मुरुम माफियांचा उच्छाद वाढलेला दिसून येत आहे. शासनाच्या महसुलाला मोठा तोटा होत असताना दुसरीकडे सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत आहे, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. अध्यक्ष महोदय, या भागात वाळू माफिया खुलेआम दिवसाढवळ्या नदीपात्रातून वाळू व मुरमाचे बेकायदेशीर उत्खनन करत आहेत. विशेष म्हणजे ही वाळू सामान्य नागरिकांना शासनाने ठरवून दिलेल्या वाजवी दरापेक्षा अनेक पटीने जास्त दराने विकली जात आहे. घर बांधणाऱ्या गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना अक्षरशः लुटले जात आहे. यावनी गंभीर बाब म्हणजे या सर्व प्रकारामध्ये काही महसूल अधिकारी, तलाठी, तहसीलदार तसेच जिल्हा प्रशासनातील काही अधिकारी यांच्या आशीर्वादाने हा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांकडून सातत्याने येत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अध्यक्ष महोदय, अनेक रीतीघाटाचे टेंडर कालबाह्य झालेले असताना त्यांचा पुनर्लिलाव करणे गरजेचे होते. मात्र तसे न करता काही ठराविक लोकांनाच फायदा व्हावा यासाठी रेतीघाटांच्या मुदती वाढवण्यात आल्याची बाब समोर येत आहे. काही राजकीय हस्तक्षेपामुळे हा निर्णय घेतला गेला असल्याची चर्चा स्थानिक पातळीवर होत आहे. यामुळे शासनाच्या महसुलाला मोठा तोटा होत आहे आणि दुसरीकडे वाळू माफिया मात्र कोट्यवधी रुपयाची अवैध कमाई करत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी वाळू निर्गती धोरण जाहीर केले. या धोरणानुसार वाळू घाटांचे लिलाव करून शासनाला महसूल मिळवून देणे आणि वाळूचा पुरवठा पारदर्शक पद्धतीने करणे अपेक्षित होते. परंतु प्रत्यक्षात ब्रह्मपुरी विभागातील 13 वाळू घाटांमध्ये या धोरणाचे उघड उल्लंघन झालेले आहे. अध्यक्ष महोदय, लिलाव मंजुरी आदेश व करारनामा स्पष्ट अटी असतानाही काही अधिकाऱ्यांनी अधिकाराबाहेर जाऊन आदेश देत अतिरिक्त वाळू साठा रिप्लेनिशमेंट करण्याची परवानगी दिली. या निर्णयामुळे शासनाच्या नियमाची पायमल्ली झाली असून त्याचा फायदा घेत मोठ्या प्रमाणात वाळू चोरी करण्यात आली आहे. उपलब्ध माहितीनुसार शासनाकडे जमा व्हायला हवे असलेले 18 कोटी 38 लाख रुपयांपेक्षा अधिक महसूल जमा करण्यात आलेला नाही. तसेच 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीची वाळू हायवेद्वारे ट्रकद्वारे बेकायदेशीरपणे बाहेर काढण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, एकूण मिळून 300 कोटी रुपयापर्यंत शासनाचे नुकसान झाल्याची गंभीर बाब समोर येत आहे. अध्यक्ष महोदय,
इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होणे म्हणजे केवळ प्रशासनिक दुर्लक्ष नव्हे तर वाळू माफिया आणि काही अधिकाऱ्यांमधील संगनमताचा संशय निर्माण करणारी बाब आहे. अध्यक्षमध्ये यात काही पार्टनरपेशन नेतृत्व आहे, नेते आहे, काही अधिकारी आहे, काही व्यापारी आहे, यांनी हे सगळं घडवून आणलं आहे. माझी आपला नम्र विनंती आहे की ब्रह्मपुरी विभागातील 13 वाळू घाटांमधील व्यवहाराची चौकशी उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. 2 शासनाला झालेल्या नुकसानाची संपूर्ण संबंधित अधिकारी व लिलावधारकांकडून वसूल करण्यात यावी. दोषी आढळलेल्या अधिकारी व संबंधित व्यक्तीवर कठोर शिस्तभंगाची व फौजदारी कारवाई करण्यात यावी. राज्यात वाळू उत्खननावर नियंत्रण ठेवण्यासाठी पारदर्शक व डिजिटल यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवावी. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय वन विभागाचा आहे. आपण आज अर्थसंकल्पीय अनुदानावर चर्चा करत असताना मी एक अतिशय गंभीर बाब आपल्या निदर्शनात आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यातील वन्यजीव संरक्षण आणि उपचार व्यवस्थेतील असमानता विशेषतः नागपूर येथे असलेल्या वन्य प्राणी उपचार केंद्राबाबत अध्यक्ष महोदय, नागपूर येथील सेमिनर हिल्स परिसरात असलेले वन्य प्राणी ट्रीटमेंट सेंटर हे विदर्भातील जखमी, आजारी आणि अपघातग्रस्त वन्य प्राण्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे केंद्र आहे. परंतु दुर्दैवाने या केंद्राला आवश्यक निधी, मनुष्यबळ आणि अत्याधुनिक सुविधा देण्याबाबत राज्य शासनाने विशेषतः वन विभागाने सातत्यानं दुर्लक्ष केले आहे. राज्यात मानव वन्यजीव संघर्षाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना वाघ, बिबट्या, हरिण यासारखे प्राणी जखमी अवस्थेत आढळतात. अशावेळी त्यांना तातडीने उपचार मिळणे आवश्यक असते. मात्र नागपूरच्या या केंद्रात आधुनिक वैद्यकीय सुविधा, पुरेसे डॉक्टर आणि आवश्यक निधी नसल्यामुळे अनेक वेळा प्राण्यांचे प्राण धोक्यात येतात. मी या सभागृहातून वनमंत्री यांचे लक्ष वेधू इच्छितो. विदर्भातील या महत्त्वाच्या केंद्राकडे दुर्लक्ष का केले जात आहे? राज्याच्या इतर भागात निधी उपलब्ध होत असताना परंतु नागपूर आणि विदर्भाला प्राधान्य का दिले जात नाही? या संदर्भात अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना एक निवेदन आहे की नागपूर येथील वन्यप्राणी ट्रीटमेंट सेंटरसाठी तात्काळ विशेष निधी मंजूर करावा. आधुनिक उपकरणे आणि तज्ञ पशुवैद्यकांची नियुक्ती करावी. विदर्भातील वाढत्या मानव वन्यजीव संघर्ष लक्षात घेऊन येथे प्रादेशिक स्तरावरील अत्याधुनिक वन्यजीव प्रयोगशाळा उभारण्याचा निर्णय घ्यावा. वन्यजीव उपचार आणि पुनर्वसनासाठी स्वतंत्र योजना जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, वन्यजीव आपल्या पर्यावरणाचे आणि नैसर्गिक वारसाचे रक्षक आहेत. त्यांचे संरक्षण आणि उपचार ही केवळ प्रशासनाची नव्हे तर आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात विदर्भ आणि नागपूरच्या या अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे शासनाने गंभीर लक्ष द्यावे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाच्या माध्यमातून मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. मी आपल्या मतदारातून शासनाचे दक्षिण नागपूर मतदारसंघातील मौजा हरपूर परिसरात प्रस्तावित क्रीडा संकुलाचा महत्त्वपूर्ण विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो. नागपूर सुधार प्रदेशच्या मालकीचा मौजा हरपूर येथील खसरा क्रमांक 9 ते 12 व 16/2 या सुमारे 5.50 एकर जागेवर आधुनिक क्रीडा संकुल उभारण्याचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावाचा उद्देश केवळ इमारती उभारणे नसून या भागातील युवकांना उत्तम क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे आणि त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करण्यासाठी सक्षम करणे हा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी पूर्वी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आणि नागपूर सुधार प्रन्यास यांच्या संयुक्त विद्यमाने विविध इमारती, जलतरण तलाव, क्रीडा मैदान तसेच खेळाडूंकरता आवश्यक सुविधा उभारण्याचा आराखडा तयार करण्यात आला होता. परंतु आर्थिक अडचणीमुळे हा प्रकल्प पूर्णत्वास जाऊ शकला नाही. काही बांधकामे अपूर्णावस्थेत राहिली आहेत. त्यानंतर या प्रकल्पासाठी सुमारे 45 कोटी रुपयापेक्षा अधिक निधीचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या निधीतून मैदानाचे सुशोभीकरण, संरक्षण भिंत, क्रीडा सुविधा तसेच खेळाडूंना आवश्यक असलेले मूलभूत पायाभूत सुविधा उभारण्याचे नियोजन आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात दक्षिण नागपूर व आसपासच्या भागात मोठ्या प्रमाणात युवक आणि क्रीडाप्रेमी आहेत. योग्य सुविधा नसल्यामुळे
त्यांची प्रतिभा विकसित होण्यास मर्यादा येत आहेत. जरा क्रीडा संकुल प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण झाला तर तो नागपूर शहरासाठी नव्हे तर संपूर्ण विदर्भासाठी प्रेरणादायी ठरेल. अध्यक्ष महोदय, एक मी गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणू इच्छितो की नागपुरात विदर्भ रणजी टीममध्ये महिलांकरता 8 मुली माझ्या मतदारसंघात अशा आहे त्या विदर्भ टीममध्ये यांचं सिलेक्शन झालं. परंतु त्या आदिवासी समाजाच्या मुली आहे, त्या आदिवासी समाजाच्या महिला घरात बाळणपण त्यांचं झालं, रस्त्यावर झालं, कुठं झालं कुणाला माहीत नाही, त्याची डेट ऑफ बर्थ त्यांना माहीत नाही. परंतु त्या मेहनती मुली असल्यामुळं 8 मुलीचं सिलेक्शन VCAला झालं. आणि एक तर मुलगी अशी आहे का जी आता टेस्ट करता तिचा नंबर लागलेला आहे. त्या मुलींपाशी त्यांची डेट ऑफ बर्थ ओरिजिनल नसल्यामुळं त्यांच्यापाशी व्हॅलिडिटी आहे. त्याच्यामुळं माझी एक विनंती आहे, या संदर्भात एक गोष्ट लक्षात घेऊन या ज्या मुली आहे या मुलींची जरी व्हॅलिडिटी यांच्यापाशी नसली तरी त्या खऱ्या आदिवासी आहेत. ते कुठनं आले काय त्यांना माहीत नसेल, परंतु त्या मध्य प्रदेशातनं कुठं तरी त्या मुली त्यांचे पालक त्यावेळेस येऊन गेले आणि त्या मुली आज ज्या पद्धतीचं शिक्षण घेत आहे, ज्या पद्धतीची ट्रेनिंग त्यांना मिळत आहे आणि त्या भारतासाठी घेतील अशी त्यांची अवस्था आहे. तर अशा मुलींकरता NT करता जसे भटके विमुक्त जमाती आहे त्यांना आपण तिथेच त्यांचं डेट ऑफ बर्थ, त्यांची व्हॅलिडिटी त्याची कशी प्रूव्ह करून देतो. ते कुठल्या इथून आले परंतु यांची व्हॅलिडिटी प्रूव्ह करणं शक्य नाही. त्याच्यामुळं अशा आदिवासी मुलींकरता मुलांकरता आपण त्यांना व्हॅलिडिटी मिळणं, त्याची डेट ऑफ बर्थ व्यवस्थित त्यांना ओरिजिनल कशी देता येईल या दृष्टीनं प्रयत्न करणं हे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझा परत एक विषय वैद्यकीय शिक्षणाच्या संदर्भात आज आपण आरोग्य विभागाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करीत आहोत. राज्य शासनाने आरोग्य सेवेसाठी मोठ्या प्रमाणात निधी जाहीर केला असला तरी प्रत्यक्षात काही ठिकाणी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक परिस्थिती दिसून येते. नागपूर येथील शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयात तब्बल 3 कोटी 30 लाख रुपये खर्च करून उभारलेले अत्याधुनिक शस्त्रक्रिया कक्ष ऑपरेशन थिएटर गेल्या 2 वर्षापासून बंद असल्याची बाब अत्यंत गंभीर आहे. शासनाचा इतका मोठा निधी खर्चूनही जर जी सुविधा रुग्णांसाठी वापरता येत नसेल तर हा केवळ प्रशासनाचा हलगर्जीपणा नसून जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे. अध्यक्षमध्ये या रुग्णालयात दरमहा सुमारे 5,000पेक्षा जास्त रुग्ण उपचारासाठी येतात. अनेक गरीब व गरजू रुग्ण अत्याधुनिक उपचारांच्या अपेक्षेने येथे येतात, पण दुर्दैवाने अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर असूनही ते बंद असल्यामुळं रुग्णांना योग्य वेळी योग्य उपचार मिळत नाहीत. काही रुग्णांना खाजगी रुग्णालयाकडे वळते व्हावं लागतं. अध्यक्षमध्ये 2 मिनटं. ज्यामुळे त्यांच्या आर्थिक ताण येतो. याहून ही गंभीर बाब म्हणजे अत्याधुनिक कक्ष असूनही किरकोळ शस्त्रक्रिया देखील होत नसल्याची तक्रार समोर आली आहे. यामुळे शासनाने केलेल्या या 3.60 कोटीच्या ऑपरेशन थिएटर याचे प्रेस नोट अध्यक्ष माझ्या समोर आहे आणि त्याच्यामुळं मी आपणास देतो. त्याच्यामुळे हे जे दंत महाविद्यालय याचे ऑपरेशन थिएटर सध्या बंद पडल्याची अशी अवस्था आहे. अध्यक्षमध्ये मान्य या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूर मेडिकल करता इतका मोठा निधी दिला आहे का ज्याची काही हे नाही. परंतु ज्या पद्धतीनं आज निकृष्टता दर्जाचं बांधकाम त्या मेडिकलमध्ये सुरू आहे त्याच्यामुळं येणाऱ्या काळात मला असं वाटतं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून येणाऱ्या काळात हे हॉस्पिटल कसं बांधलं, कसा भ्रष्टाचार झाला याची काळजी घेणं आवश्यक आहे. मला या माध्यमातून आपल्या अर्थसंकल्पीय मागण्याच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करतो या गोष्टीवर आपण लक्षात ठेवून हा विषय पूर्णत्वास द्यावा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्या आपल्याला 7 वाजता उत्तर सुरू करायचं आहे ना. पुरवणी मागण्या डिमांड्सवर अर्थसंकल्पीय मागण्यांच्यावर अध्यक्ष महोदय चर्चा करायला मी उभा आहे. अध्यक्ष महोदय,
मगाशी माननीय पटोलेंनी हा विषय मांडलाय की किमान विरोधी पक्षाला, तिन्ही पक्षाला, विरोधी पक्षातल्या कोणता विषय या डिमांडसाठी घ्यावा याचा प्रायोरिटी विचारायचं तारतम्य हे विधिमंडळाने दाखवणं आवश्यक आहे, विधिमंडळ कार्यालयाने. किमान ठीक आहे, विरोधी पक्षनेते नसले तरी बाकीचे पहिल्या 4 बेंचवर बसणाऱ्या आमदारांना तर विचारायचं की बाबा तुम्हाला कुठला विषय घ्यायचा आहे. आणि त्यामुळं अजूनही विचार करा, पुढच्या 3 दिवसाची प्रायोरिटी बदलायची किंवा पुढच्या शेवटच्या 2 दिवसाची प्रायोरिटी बदलायची असेल तर विरोधी पक्षाला विश्वासात घेण्याचा आनंद तुम्हाला नक्की मिळेल. अध्यक्ष महोदय, सामान्य प्रशासन विभागात 22 जानेवारी 2026ला भारत सरकारने प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार होणाऱ्या जनगणनेत केवळ शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांचा स्वतंत्र उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र अदर बॅकवर्ड क्लास OBC, विमुक्त भटक्या जाती जमाती, इतर सर्व समाज, मराठा समाज यांची स्वतंत्र जातनिहाय जनगणना करण्याची स्पष्ट तरतूद केलेली नाही. 22 जानेवारीला 2000 तुम्ही जाऊन, मी दुसरा विषय घेतो तो, पण तुमच्या खात्यात तुमच्या कानावर नाही पडलं तर कसं? जनरल ॲडमिनिस्ट्रेशनचा विषय आहे, GADचा विषय आहे. GAD आपल्याकडे GAD आहे ना? हो, GAD आहे. तातडीची गरज असेल तर आपण जावा, मी वन खात्यावर बोलतो. जाऊन ये, तुम्ही जाऊन ये. अध्यक्ष महोदय, महसूल आणि वन विभागात महसूल मंत्री महोदय नाही आहेत. अच्छा, तर मी याच सभागृहामध्ये बीडमधल्या आष्टी तालुक्यातील काही हिंदू देवस्थानच्या जमिनीच्या बळकावण्याचे प्रकरण मांडलेलं होतं. देवस्थान इनाम आणि वक्फ जमिनी संदर्भात तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांनी बनावट खालसा आदेश काढून आर्थिक गैरव्यवहार केल्याचे समोर आलं. तक्रारीनंतर SIT चौकशीत 93 खालसा आदेश बनावट असल्याचे सिद्ध झाले. बनावट आदेश काढून जमिनी बळकावलेत. न्यायालयात दोष आरोपपत्रही दाखल झाले आहे. त्यापैकी केवळ 40 प्रकरणाचे पुनर्निरीक्षण शासनाने करण्याचे छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्तांना आदेश दिलेले आहेत. मात्र उर्वरित प्रकरणांची अजूनही निर्णय झालेला नाही, चौकशी झालेली नाही. अध्यक्ष महोदय, विशेष म्हणजे मौजे चिचेपूर तालुका आष्टी जिल्हा बीड येथील मस्जिद दर्गा इमाम जमिनीचे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असतानाही ते प्रकरण पुनर्निरीक्षणातून वगळण्यात आलेलं आहे. ही जमीन सुमारे 200 कोटी रुपयाची आहे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या लगत आहे. माझा प्रश्न आहे की या सर्व प्रकरणाच्या पुनर्निरीक्षणात विलंब का होतोय? माझी माननीय महसूल राज्यमंत्री महोदयांना विनंती आहे की याचा आढावा आपण घ्यावा, कारण सभागृहात दिलेलं आश्वासन आहे आणि त्यामुळं यासाठी तातडीनं माननीय मंत्री महोदयांनी यात लक्ष घालावं अशी माझी विनंती. अध्यक्ष महोदय, महसूल विभाग कसा चालतो याचं आणखीन एक उदाहरण मी आपल्याला देतो. माझ्या वाळवे तालुक्यात मालेवाडी इथं एक शेतकरी आहेत, श्रीमती रंगूबाई खंडागळे, त्यांच्या नावानं जमीन आहे. यांच्या येडेनिपाणी येथील गट क्रमांक 1663 मधील जमिनीत हायवेचे काम करणाऱ्या DP जैन इन्फ्रा या कंपनीने परवानगीशिवाय बेकायदेशीर उत्खनन केलेलं आहे. केवळ सपाटीकरणाची परवानगी असताना सुमारे 11 गुंठे क्षेत्रात 14 ते 15 फूट खोल खड्डा करून हजारो ब्रास मुरुम काढून नेण्यात आला आहे. त्यामुळे त्या शेतकरी महिलेची सुपीक जमीन पूर्णपणाने गेलेली आहे, म्हणजे जमीनच निघून गेली, म्हणजे एकदम खड्डाच जमिनीत काढला आहे. आणि म्हणून विशेष म्हणजे वाळवा येथील उपविभागीय अधिकाऱ्यांनीही पत्राद्वारे ही चोरी मान्य केलेली आहे. तरी देखील अद्याप कंत्राटदारावर अतिरिक्त त्याने जे उत्खनन केलं त्याच्याबद्दल गुन्हा दाखल केलेला नाही. अध्यक्ष महोदय, या प्रकरणात संबंधित कंत्राटदारावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा, शेतकरी महिलेला झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी आणि जमीन पूर्ववत करून रस्ता उपलब्ध करून देईपर्यंत कंत्राटदाराचं काम थांबवावं
अशी माननीय महसूल मंत्र्यांकडे आणि शासनाकडे माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, वन विभागात माझ्या मतदारसंघात ईश्वरपूर मतदारसंघात एक दत्त टेकडी हा परिसर आहे. विकासासाठी शासनाने त्याला पूर्वी मंजूर निधी केलेला होता. गणेश नाईक साहेबांनी देखील याला मान्यता दिलेली आहे आणि आता उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी एकूण 3 कोटी रुपयाची अजून आवश्यकता आहे. तरी माननीय वन विभागाचे मंत्री महोदय माननीय गणेश नाईक साहेब यांना माझी विनंती आहे की हा निधी त्यांनी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी आपल्या परदेशातल्या अडकलेल्या आखाती देशातल्या लोकांना परत आणण्यासाठी सामान्य प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि यासाठी वेगवेगळ्या वेळी आपण वेगवेगळे लोक सांगतात आम्ही आमच्या खर्चातनं माणसं परदेशातनं परत आणली, इकडनं आणली, संकटग्रस्त भागातनं माणसं परत आणतो. त्यावेळी व्यक्ती श्रेय घेतात. त्यावेळी ऐवजी सरकारने प्रोव्हिजन करून एक स्टँडर्ड SOP निश्चित केली पाहिजे आणि अशा संकटग्रस्त महाराष्ट्रीयन लोकांना देशातून जगातून परत आणण्यासाठी अध्यक्ष महोदय त्यांनी वेळ घेतला पाहिजे, पैसे निधी खर्च केला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षण विभागात आमच्या सरकारच्या काळात, ज्या सरकारमध्ये मुश्रीफ साहेबही मंत्री होते, 1500 मॉडेल स्कूल उभारण्याची राज्यात कल्पना होती, संकल्पना सुरू करण्यात आली. मात्र 5 वर्षानंतर केवळ 488 शाळांना मंजुरी देण्यात आली. काहींचं काम पूर्ण झालं. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की 1500 मॉडेल स्कूलचे तातडीने काम विशेष निधी देऊन सरकारने पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, यावर्षी मी काल भाषणात देखील सांगितलं की शिक्षणावरचा खर्च सरकारने कमी केलेला आहे. आम्ही जे काल भाषण केलं त्यातल्या मुद्द्यांना डायरेक्ट असं काय उत्तर आलं नाही आम्हाला, राईट ऑफ रिप्लाय नाही असं सांगितल्यामुळं, नाही तर अनेक उपप्रश्न आम्हाला विचारता आले असते. पण एक उदाहरण मी कालही दिलेलं की शिक्षण विभागात अनेक गोष्टींवर कपात करण्यात आलेली आहे बजेटमध्ये. परदेशी शिष्यवृत्ती 40 कोटीवरून 15 कोटी करण्यात आली आहे. उच्च शिक्षणाचं बजेट मागच्या वर्षीपेक्षा 1000 कोटी रुपयांनी कमी करण्यात आलेलं आहे. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना 1800 कोटीवरून सरळ 322 कोटीवर आणलेली आहे. तांत्रिक शिक्षणाचा निधी 1600 कोटीहून 300 कोटीवर आणलेला आहे. याचा अर्थ काय, तर सरकार याच्यात लक्ष देत नाही आणि शिक्षण कमी जर झालं तर राज्याच्या भविष्य काळातल्या पिढीवर त्याचा दुष्परिणाम होणार आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की यात सरकारने लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, 6 फेब्रुवारी 23च्या शासन निर्णयानुसार विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना अनुदान देण्याबाबत निर्णय झाला होता. काही शाळा शेवटच्या वर्गाची पटसंख्या कमी असल्यामुळं अनुदानातून वंचित राहिलेल्या आहेत. अशा शाळांना 23-24 आणि 25-26 ते 25-26 या कालावधीत 60% अनुदान देऊन शिक्षकांना न्याय द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, फक्त एखाद्या वर्षी पटसंख्या त्यांची कमी झाली की ते अनुदानातनं त्या शाळा किंवा ते वर्ग बाजूला काढण्यात आलेले आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी आता धरणं आंदोलन आझाद मैदानात घेतलेलं होतं, कालच मी त्यांना भेटून आलो. 23-24 ते 25-26 या कालावधीसाठी जर एखाद्याला पटसंख्या कमी झाली असेल तर त्याला अजून 1 वर्ष संधी द्यावी आणि त्याला ह्या अटीवर मंजूर करा की पुढच्या वेळी तुमची पटसंख्या भरली पाहिजे. पण ते अनेक वर्ष ती शाळा चालवत आहेत आणि म्हणून त्यांना न्याय, शिक्षकांना 60% अनुदान देऊन शिक्षकांना न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, दुसरा एक प्रश्न या शिक्षण विभागात आहे. पवित्र पोर्टल टीचर रिक्रुटमेंट सिस्टीममध्ये जवळपास 2,36,000 उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. शिक्षक भरती प्रक्रिया मात्र रखडलेली आहे. अध्यक्ष महोदय, पवित्र पोर्टलमध्ये कल्पना चांगली आहे. 2,36,000 लोकांनी महाराष्ट्रात परीक्षा दिली आहे आणि परीक्षा देऊन ते वाट बघतायत की आम्हाला कधी सिलेक्शनचे ऑर्डर येत आहेत. अध्यक्ष महोदय, RTE नुसार शिक्षक पदभरती तातडीने पूर्ण करावी आणि संबंधित मागण्यांवर निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणखीन या विभागात दुसरा एक प्रश्न आहे.
समग्र शिक्षा अंतर्गत काम करणाऱ्या 3,378 कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याबाबत दिलेलं आश्वासन देखील सरकारने पूर्ण करावं. आता समग्र शिक्षा अंतर्गत काम करणाऱ्यांच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एक कमिटी नेमण्यात आली. त्या कमिटीने आपला अहवाल दिलेला आहे. अहवाल दिल्यानंतर निम्मे लोकांना शासन सेवेत सामावून घेतलं आणि निम्मे 3,378 लोकांना घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, त्या लोकांनी आता आझाद मैदानात धरणं धरलेली आहेत आणि म्हणून सरकारने या पवित्र पोर्टलवर परीक्षा दिलेल्यांना शिक्षक भरती प्रक्रिया रखडली आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी. समग्र शिक्षा अंतर्गत जे 3,378 कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना सामावून घ्यावं. अध्यक्ष महोदय, शिक्षण हा विषय असा आहे की सरकारने जास्तीत जास्त निधी देऊन यात लक्ष देऊन मदत करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव या विभागात हाफकिन बायो फार्मास्युटिकल कॉर्पोरेशनने लसीकरणात त्यांचं फार मोठं योगदान आहे. घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात या त्रिगुणी DPT लसीचे उत्पादन करण्याची क्षमता हाफकिनकडे आहे. मात्र 4 डिसेंबर 2025ला संचालक मंडळाची एक बैठक झाली. या लसीचा सीड स्ट्रेन संदर्भात त्यात चर्चा झाली. ही अत्यंत दुर्मिळ आणि अमूल्य जैव संपत्ती ही आहे आणि तिचं बाजारात शेकडो कोटी रुपयाचं किंमत आहे. पण गंभीर बाब अशी की एका खाजगी कंपनीने हा स्ट्रेन व्यावसायिक अटीवर घेण्याचा प्रस्ताव दिल्यानंतर आता ही मीटिंग होऊन हा लसीचा सीड स्ट्रेन हा त्या खाजगी कंपनीला देण्याचं काम आता चालू झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, एका खाजगी कंपनीच्या मागणीवरून अशी मौल्यवान जैव संपत्ती देण्याची प्रक्रिया सुरू होणं चिंताजनक आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वाल्डमर हाफकिन शास्त्रज्ञ होते त्यांच्या नावानं आपण ही संस्था उभी केली. त्यांनी कधी आयुष्यात पेटंट घेतलं नाही. त्यांचं म्हणणं मानवतेच्या सेवेसाठी या लसी विकसित करायच्या आहेत आपल्याला. त्यामुळं वैद्यकीय शोध मानवतेच्या हितासाठी असावेत असा त्यांचा ठाम विश्वास होता. माझी शासनाला स्पष्ट मागणी आहे की त्रिगुणी लसीची सीड स्ट्रेन कोणत्याही खाजगी कंपनीला देण्याऐवजी हाफकिन महामंडळाने स्वतः लसीचे उत्पादन सुरू करावे. त्यामुळं लस नागरिकांना स्वस्त दरात उपलब्ध होईल, आरोग्य व्यवस्था मजबूत होईल आणि ही अमूल्य जैव संपत्ती खाजगी हातात जाण्याचा धोका टळेल. आणि म्हणून माझी माननीय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव विभागाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत हा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. मग हाफकिनमध्ये काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचे इश्यूज आहेत. जोरगेवार साहेबांनी आमच्या विधानसभेच्या सदस्यांनी लक्षवेधी लावलेली, अण्णा बनसोडे साहेबांनी उपाध्यक्षांनी मिटिंग घेऊन पत्र देऊन देखील त्याच्यावर म्हणजे उपाध्यक्षांनी मिटिंग घेऊन पत्र देऊन देखील त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे 2-3 अधिकारी आहेत त्यांची सखोल चौकशी करावी आणि असे खाजगी स्ट्रेन जर बाहेर जात असतील तर हे गंभीर आहे आणि खाजगी कंपन्याला एंटरटेन करायचं थांबवावं अशी माझी विनंती आहे. विज्ञान अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी, आरोग्य विज्ञान अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल महाराष्ट्राने घालून दिलेल्या पात्रता निकषामुळे बाहेरून जे मराठी लोक परीक्षा देतात त्यांच्या काही अडचणी आहेत. त्यामुळे त्याही निकषात काही बदल करण्याचं काम करावं. धन्यवाद. माननीय शेवटचं मंत्री महोदय नव्हते म्हणूनच राहिले, ते आल्यामुळं मी कागद काढला बाहेर. माननीय नियोजन मंत्री महोदय आणि IT विभागाचे ते आहेत. अध्यक्ष महोदय, सामान्य प्रशासन मंत्री महोदय यांना मी मगाशी सांगितलं की 22 जानेवारी 26 रोजी राजपत्र काढले केंद्र सरकारने. त्यात शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईबचाच उल्लेख केलेला आहे. आणि माझी मागणी आहे की अदर बॅकवर्ड क्लास, OBC, विमुक्त भटक्या जाती जमाती तसेच इतर सर्व समाज, मराठा समाज यांची स्वतंत्र जातनिहाय जनगणना करण्याबाबत स्पष्ट तरतूद नाही. खरी लोकसंख्या त्यामुळे समोर येणार नाही आणि त्यानुसार योजना व आर्थिक तरतूद ठरवणे कठीण जाईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
जातनिहाय जनगणना करण्याची मागणी महाराष्ट्र शासनानं केंद्र सरकारकडे पुन्हा एकदा करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, जनगणना हाऊस लिस्टिंग ब्लॉक मध्ये माझ्या मतदारसंघातील साखराळे गावाचा समावेश उरण ईश्वरपूर शहरासोबत केलेला दिसतो. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की साखराळे हे पूर्णपणे स्वतंत्र गाव आहे. दैनंदिन कामकाज ग्रामपंचायत अधिकारी, गटविकास अधिकारी, पंचायत समितीच्या अधीन चालते. MDDS सांकेतांक देखील भिन्न आहेत. उरण ईश्वरपूरचा 8,080,28,91 आहे आणि साखराळ्याचा 30,28,91,001 आहे. अध्यक्ष महोदय, त्यासाठी मंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र कर्नाटक सीमा वादाच्या बद्दल मी मागं बोलताना मागणी केली माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर की 8 MBBSच्या जागा सीमा भागातल्या लोकांच्यासाठी आपण आरक्षित पूर्वी केलेल्या होत्या. आता त्या 50 कराव्यात अशी आमची मागणी आहे. कारण सीमा भागातील लोकसंख्या वाढली आहे. तसेच वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या देखील आता महाराष्ट्रात आपण वाढवलेली आहे. अध्यक्ष महोदय, ACBC आरक्षण लागू झाल्यावर दाखले मिळण्यासाठी झालेला विलंब, ACBC आरक्षण टिकणार नाही अशा पसरवलेल्या अफवा, मराठा कुणबी EWS या आरक्षणापैकी कोणता विकल्प निवडायचा याबाबत अस्पष्टता असल्याने अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज अनेक भरती जाहिरातींमध्ये EWS प्रवर्गात राहिलेले असून गुणवत्तेच्या आधारे ते नियुक्तीस पात्र ठरून देखील त्यांना नियुक्त्या देण्यात आलेल्या नाहीत. या कामी या मुलांनी पाठपुरावा केला असता मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी आपल्याकडे सदर उमेदवारांना अधिसंख्या पदावर नियुक्त्या देण्याची विनंती केली आहे. या कामी या मराठा आमदार या समाजाच्या उमेदवारांना अनियमितता व संभ्रम यामुळे त्यांच्यावर अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी त्यांना अधिसंख्य पदावर नियुक्त्या द्याव्यात अशी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे. मला हे मुद्दे मांडण्यास आपण संधी दिली. आपण वर बसलेला असल्यामुळेच मला न्याय मिळाला याची जाणीव ठेवून आपल्याबद्दल चांगला आदराचा भाव ठेवून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. राहुल पाटील. अध्यक्ष महाराज, सन 2026-27च्या अर्थसंकल्पाच्या डिमांडवर बोलण्यासाठी मी आज उभा आहे. अध्यक्ष महाराज, सामान्य प्रशासन विभागाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार या विभागाकडे आपल्याला बघायला मिळतो. अध्यक्ष महाराज, आपल्याला आता उत्तर सुरू करायचं आहे ना मंत्र्यांचा, म्हणून लवकर कित्येक वेळेस अध्यक्ष महाराज अनुदानावरच्या मागण्या मांडा. हो, शॉर्ट मध्ये 5-5 मिनिटात. चला अध्यक्ष महाराज, कित्येक वेळेस सामान्य प्रशासनाकडनं एक्झाम घेतली जाते. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांकडनं परीक्षा शुल्क वसूल केलं जातं आणि त्यामध्ये सातत्यानं त्याला स्थगिती दिली जाते. खाजगी एजन्सीमार्फत, खाजगी दलालामार्फत या जागा भरण्याचं काम शासन करते. म्हणून मला अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयाला विनंती करायची आहे की अशा खाजगी यंत्रणेमार्फत न घेता आपण शासकीय यंत्रणेमार्फतच अशा प्रकारच्या परीक्षा किंवा अशा प्रकारच्या एक्झाम आपण घेतल्या पाहिजे. अध्यक्ष महाराज, माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 50% जागा आज रिक्त आहे. परत नाव मोठं करत नाही. IAS अधिकारी असतील, IPS अधिकारी असतील, 6-6 महिन्याला यांच्या बदल्या केल्या जातात. 3 वर्षाचा कायदा असताना सुद्धा डेप्युटी कलेक्टर सारख्या लोकांचे 2-2 महिन्यामध्ये मंत्री महोदयाला, शासनाला जर आवडला नाही तर तो अधिकारी बदलला जातो. म्हणून अधिकाऱ्यावर अन्याय होतोय. अध्यक्ष महाराज, याची सुद्धा शासनाने दखल घेतली पाहिजे. राईट टू सर्व्हिस किंवा दप्तर दिरंगाईचा कायदा 2005 साली पारित झाला, पण ते अजूनपर्यंत लागू झालेला नाही. कसल्याही प्रकारच्या कोणावर कारवाई झालेली नाही. फक्त कागदावर हे सगळं काही प्रकार किंवा लागू झालेला आहे. पण राईट टू सर्व्हिसेस खाली 5 दिवसामध्ये जर तुम्हाला सेवा द्यायची असेल तर 15 किंवा 90, 100 दिवस ती सर्व्हिसेस सर्वसामान्य माणसाला कंप्लेंट खूप करतात. अध्यक्ष महाराज, पण कुठं ना कुठं तरी ते मॅनेज केलं जातं, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. अध्यक्ष महाराज, माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास BDO असतील किंवा इतर जवळपास 50% जागा आज रिकाम्या आहेत. अशा वेळेस शासनानं याची निश्चितच दखल घेतली पाहिजे. AI सारखं तंत्रज्ञान आता जे आलेलं आहे ते तंत्रज्ञान सुद्धा सामान्य प्रशासनानं, सर्वसामान्य जे काही तुमचे अधिकारी असतात यांना
या निमित्तानं त्याचं ट्रेनिंगसुद्धा दिलं पाहिजे. व्हॉट्सॲपसारखं चॅटबॉट अशी ही जे चांगलं सोशल मीडियावर किंवा ॲप्लिकेशन आलेलं आहे, ज्यामध्ये एका क्लिकवर आपल्याला सगळ्या योजना मिळतात, शेतकऱ्यांच्या असतील, सर्वसामान्य माणसाच्या असतील. हे लोकप्रिय व्हॉट्सॲप चॅटबॉट ही सुद्धा जे सोशल मीडियावर आहे हे सुद्धा सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रत्येक जे काही विभाग असतील यांनी प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महाराज, अधिकाऱ्यांना थोडाफार प्रमाणात तरी जे काम करणारे अधिकारी असतील, 15 वर्षापूर्वी अध्यक्ष महाराज जर चांगले काम करणारे अधिकारी असतील तर त्यांचा चांगल्या प्रकारे एक वेतनवाढ दिली जायची, पण ती योजनासुद्धा शासनानं आज बंद केलेली आहे. म्हणून ही योजनासुद्धा शासनानं सुरू करावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं करतोय. महसूल खात्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जमिनीचं डिजिटलायझेशनचे सर्व्हर आहे ते सर्व्हर डाऊन झालेलं आहे अध्यक्ष महाराज. त्यामध्ये कधी कधी वडिलाचं नावच उडवलं जातं, पण ते सुद्धा दुरुस्त करण्यासाठी कित्येक दिवस लागतात. अध्यक्ष महाराज, नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर प्रत्येक वेळेस KYC केलं जातं. KYC करायला कंपल्सरी किंवा बंधनकारक केलं जातं. आता फार्मर्स ID सारखी जी चांगल्या ॲप आलेला आहे, यामध्ये ज्यांनी फार्मर ID मध्ये समावेश झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना यापासून सूट आपण निश्चित दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. परभणी माझ्या मतदारसंघामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे तलाठी कार्यालय असतील, SD ऑफिस असतील, याचे सुद्धा कामं खूप मोठ्या प्रमाणावर रखडलेले आहेत. म्हणून याची सुद्धा शासनानं या निमित्तानं दखल घेतली पाहिजे. अध्यक्ष महाराज, नियोजन विभागाच्या बाबतीमध्ये मी सांगेल की परभणीमध्ये मोठ्या मोठ्या गावाला जोडणारे पुला असतील किंवा बळीराजा पांदण रस्ता योजना ही फक्त कागदावर आलेली आहे, त्याला सुद्धा नियोजन विभागाने निधी आपण उपलब्ध करून दिला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती असतील, ग्रामीण भागातील आमच्या पाणी पुरवठ्याच्या योजना असतील किंवा मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महाराज निजामकालीन आमच्याकडं काही अशा म्हणजे पोल आहेत की जे पोल पडायला झालेत. आज इलेक्ट्रिसिटी उपलब्ध नाही आहे, 7-7, 8-8 तास आज लाईट उपलब्ध होत नाही. म्हणून हे नियोजन विभागाचं काम आहे की जिल्हा लेवलवर जिल्हा स्तरावर आपण कशा प्रकारचं काम केलं पाहिजे. म्हणून यासाठी सुद्धा शासनानं मदत केली पाहिजे. आमचं परभणी शहर अध्यक्ष महाराज महानगरपालिका आहे, जवळपास 5 लाख लोक तिथं राहत आहेत. एकच तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय मंजूर होऊन सुद्धा फक्त कागदावरच मंजूर झालेलं आहे. म्हणून याची सुद्धा शासनानं दखल घेऊन आणि एकच तलाठी कार्यालय अध्यक्ष महाराज, म्हणून तलाठी कार्यालय सुद्धा एक 7 किंवा 8 परभणी शहरासाठी आपण उपलब्ध करून द्यावं अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं करतोय. अध्यक्ष महाराज, निश्चितच शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये गेले का मंत्री? शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर परभणी मराठवाडा हा निजामकालीन म्हणून निजामाच्या अंतर्गत हा विभाग होता. त्या काळामध्ये निजामकालीन ज्या शाळा होत्या त्या शाळा आज खूप अशा मोडकळीस आलेल्या आहेत. सन्माननीय विनोद तावडे साहेब ज्यावेळेस शिक्षण मंत्री होते त्यावेळेस सुद्धा अध्यक्ष महाराज विनोद तावडे ज्यावेळेस शिक्षण मंत्री होते त्यावेळेस सुद्धा या शाळा दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मी मागणी केली होती. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा झालं अध्यक्ष महाराज, पण आज त्या शाळेला निधी सुद्धा उपलब्ध करून दिला जात नाही. म्हणून या शाळा धोकादायक इमारतीमध्ये भरवल्या जातात. म्हणून या शाळेला आपण कधी निधी उपलब्ध करून देणार ही सुद्धा मागणी माझी या निमित्तानं राहील. वैद्यकीय शिक्षण मंत्री आज समोर बसलेले आहेत. सार्वजनिक आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण हे खऱ्या अर्थानं एकच विभाग असला पाहिजे होता. तुम्ही केंद्रात जर पाहिलं तर हे दोन्ही डिपार्टमेंट एकच आहेत. पण आता या महाराष्ट्रामध्ये 2-2 विभाग केल्यामुळं मोठ्या प्रमाणावर यामध्ये गफलत निर्माण होते आहे. सिव्हिल सर्जन असेल किंवा त्या महाविद्यालयाचा डीन असेल एकमेकाच्या अंतर्गत किंवा अधिकारामध्ये गेल्यासारखं ते वागतायत. म्हणून हे दोन्ही डिपार्टमेंट खऱ्या अर्थानं शासनाने एकत्र केले पाहिजे अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं करतोय. वन विभागाच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलायचं झालं तर परभणीमध्ये फक्त 3% वन आहे अध्यक्ष महाराज. अशा वेळेस आपण हे घोषणा केलेली आहे की 33 कोटी आपण वृक्ष लागवड करण्याची घोषणा केली होती. 33 कोटी वृक्ष लागवडीसाठी त्यावेळेस घोषणा केली होती आणि हेलिकॉप्टरमधनं बी टाकले होते. त्याचं ऑडिट झालं का? मग किती झाडं जगले? आज 300 कोटी तुम्ही झाडं लावणार आहेत तर कशा पद्धतीने लावणार आहेत? का परत हेलिकॉप्टरमधूनच आपण सीड फेकून देणार आहेत का? हे सुद्धा फार महत्त्वाचं. पेपरवर घोषणा न करता आता कार्बन क्रेडिट सारखी चांगली योजना आणलेली आहे
तुम्ही जर वन विभागामध्ये कार्बन क्रेडिट हे जर इंडस्ट्रीला तुम्ही विकलं तर खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचं रेव्हेन्यू जनरेशनसुद्धा होऊ शकतं. आज तुम्ही पाहिलं असं तर अमेरिकेसारख्या ठिकाणी खाजगी वन आहेत, अशा वेळेस त्यांना चांगल्या प्रकारचं रेव्हेन्यू जनरेशन त्या देशाला मिळतं. म्हणून आपण सुद्धा कार्बन क्रेडिट सारखी योजना आपल्या या राज्यात वापरणार आहोत का? कारण आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये 3% वन आहेत, त्यामुळं वनाला जागा नाही. पण डेन्स फॉरेस्ट ज्याला की ओपन स्पेस असेल किंवा गायरान असेल अशा ठिकाणी आपण झाडं लागवड करणार आहोत का? सामाजिक वनीकरण असेल किंवा वन विभाग असेल, खऱ्या अर्थानं हे एकही विभाग पाहिजे होता, याचे सुद्धा 2 विभाग करण्यात आलेले आहेत. आता आमच्यासारख्या आमदाराला सुद्धा कळत नाही की हे काम कुठे घेऊन जायला पाहिजे. वैद्यकीय शिक्षण इथं बसले, सार्वजनिक आरोग्य इकडे बसलेले असतात, काम कोणाचं आम्हालाच कळत नाही तर सर्वसामान्य माणसाला काय कळणार आहे? म्हणून हे भ्रष्टाचार करण्यासाठी वेगवेगळे डिपार्टमेंट केलेले आहेत का? हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं या सभागृहामध्ये मी मांडतोय. शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर मी आपल्या सर्वांना बोललेलोच आहे, पण या निमित्तानं एवढीच मागणी करतो की परभणीमध्ये क्रीडा विभागाला सुद्धा विद्यापीठामध्ये 15 एकर जागा दिली होती अध्यक्ष महाराज. मी तिथला एक्झिक्युटिव्ह काउन्सिल मेंबर आहे. ते प्रस्ताव सुद्धा इथं येऊन शासनाकडे 3 वर्ष झालं पडलेला आहे. ती जागा सुद्धा आजपर्यंत उपलब्ध करून दिलेली नाही. आमच्या क्रीडा संकुलाला जवळपास 15 कोटी रुपये मंजूर झाले होते, फक्त 8 कोटी रुपये आजपर्यंत देण्यात आलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीकर शासनानं विचार करावा अशा प्रकारची मागणी मी करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विठ्ठलराव लंगे. अध्यक्ष महोदय, बस आता आपण उत्तर सुरू करायचे मंत्र्यांनी. वन विभागाच्या बाबतीत मी या ठिकाणी बोलू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आमचा ग्रामीण भाग असल्यामुळं आणि ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळं आमच्या परिसरामध्ये वन विभागाच्या माध्यमातून मोठ्या बिबट्यांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि अपार मानवी वस्तीमध्ये हे बिबटे जात असल्यामुळं त्या ठिकाणी फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि म्हणून वन मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यामध्ये पिंजरे उपलब्ध करून देऊन ज्या जागा रिक्त आहेत त्या जागा अधिकाऱ्यांच्या भराव्यात. अध्यक्ष महोदय, मी ज्या क्षेत्रामधून येतो त्या क्षेत्रामध्ये वन्य प्राणी जास्त आहे. ऊसाचं क्षेत्र असल्यामुळं डुकरं आणि बिबटे फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे मानवी वस्तीमध्ये आल्यामुळं ते शेतकरी आमच्या महिला भगिनींवरती हल्ले करतात. आणि हल्ले केल्यामुळं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अनेकांचा जीव त्या ठिकाणी धोक्यात आलेला आहे. आणि म्हणून ज्या वेळेस आपला वन विभाग त्या ठिकाणी जातो, एखाद्याच्या जनावरांवरती बिबट्याने जर हल्ला केला तर त्या जनावरांना त्या ठिकाणी जो निधी उपलब्ध करून दिला जातो तो तातडीनं द्यावा. अध्यक्ष महोदय, आपण 1 कोटी वृक्ष लागवडीची वन मंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मी ज्या तालुक्यामधून येतो त्या तालुक्यामध्ये काही वन विभागाचं क्षेत्र आहे, परंतु आपण नेहमी पाहतो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वन विभागाला त्या ठिकाणी धोका होतो. कोणीतरी वन विभागामध्ये त्या ठिकाणी वन विभाग पेटून देतो. आणि अशा वेळेस आपल्याकडं हे पेटलेलं वनक्षेत्र विझवण्यासाठी कुठल्याही प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी वन मंत्री महोदय या ठिकाणी सभागृहात आहे. जर वन विभाग पेटला तर त्याला विझवण्याची कुठलीही यंत्रणा नसल्यामुळं अनेक वेळेस आपण बघतो की एकीकडे आपण वृक्ष लागवडीची घोषणा करतो आणि वृक्ष लागवड करत असताना जे उभे वृक्ष आहे मोठे वन विभागात ते उन्हाळ्यामध्ये पेटवले जातात. त्याची काळजी देखील या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी शिक्षण विभागाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर ग्रामीण भागामधली जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा ही खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा शिक्षणाचा कणा आहे. आणि या ग्रामीण भागातील शिक्षणाच्या सुविधा निर्माण होण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण बघतो की मोठा बॅकलॉग अजून त्या ठिकाणी आहे. अनेक शाळांना त्या ठिकाणी शाळा खोल्या नाही. काही ठिकाणी आमच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी स्वच्छतागृह त्या ठिकाणी नाही. अनेक ठिकाणी आपण विजेचे कनेक्शन शाळेमध्ये घेतलेले नाही. आणि म्हणून मी ज्या मतदारसंघामधून येतो त्या मतदारसंघामध्ये मोठा बॅकलॉग
त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे. अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील अनेक PM श्री शाळांमध्ये खेळाडूंसाठी मैदानं किंवा मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. माझ्या मतदारसंघामध्ये 2च शाळा या PM श्री योजनेअंतर्गत येतात. त्या शाळेमध्ये देखील खेळाडूंना मैदानी अपुऱ्या आहेत, शिक्षक संख्या कमी आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की अशा शाळांना मैदानासाठी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. त्या ठिकाणी त्या शाळांवरती वीज नसल्यामुळं सोलरचे रूफटॉप त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावेत. अध्यक्ष महोदय, आदिवासी सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती अंतर्गत शासनामार्फत जी शिष्यवृत्ती दिली जाते, मागील काही वर्षापासून ही शिष्यवृत्तीमध्ये वाढ झालेली नाही. या शिष्यवृत्तीमध्ये वाढ झाली पाहिजे असे आपणास अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, महसूल विभागाच्या बाबतीत या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये मोठा बॅकलॉग, अनेक पदं रिक्त असल्यामुळं त्या ठिकाणी मोठा बॅकलॉग त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आजच मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये शेतपानंद रस्ते आणि असे जे वादविवाद त्या ठिकाणी चालू आहेत ते वाद 3 महिन्याच्या आत निकाली काढावेत अशी घोषणा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केली. आणि म्हणून आपण बघतो की वर्षानुवर्ष शेतपानंद रस्त्यांचे वाद तहसीलदारच्या नंतर प्रांतांकडे, कलेक्टर, आयुक्त असं चालू असलेलं अनेक वर्षांचं हे सत्र त्या ठिकाणी थांबावं आणि 3 महिन्याच्या आत सर्व हे पानंद रस्त्यांचा महसूल आणि वन विभाग या पुरवणी मागणीवर मी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये वनपट्टे अजूनही बरेचसे पेंडिंग आहेत. या ठिकाणी वनमंत्री गणेशजी नाईक साहेब उपस्थित या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा ते आहेत. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 3 आंदोलनं ह्या गेल्या महिन्याभरामध्ये झाली आणि खास करून वनपट्ट्यांवर ही आंदोलनं झाली आणि महसूल विभागावर झाली. या भागामध्ये जी वनपट्टाधारकांच्या कब्जामध्ये जागा आहे, कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की 4 हेक्टरपर्यंत ती वनपट्ट्याची जागा दिली पाहिजे. परंतु वन विभागाने 5 गुंठे, 6 गुंठे, 10 गुंठे अशा प्रकारची वन विभागाची जागा दिलेली आहे. मी या पुरवणी मागणीवर मागणी अशी करतो की जी आमच्या वनपट्टाधारकाच्या कब्जामध्ये जी जागा आहे, 4 हेक्टरच्या पर्यंतची जागा आहे, ती आमच्या नावावर करून दिली पाहिजे 7/12 सदरी. मुख्य मागणी अशी आहे की एका गट नंबरमध्ये, वनपट्ट्याच्या गट नंबरमध्ये 100 नाव आहेत. तर मागणी मी अशी करतो की सेपरेट 7/12 त्या वनपट्टाधारकाला दिला पाहिजे. 13 डिसेंबर 2005चे हे वन दावे आहेत. कायद्यामध्ये सुद्धा तरतूद अशी आहे की 13 डिसेंबर 2005च्या अगोदरचे वन दावे असतील ते मंजूर केले जातील. परंतु अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की 2006 मध्ये जो कायदा झाला तेव्हा जो आम्ही फॉर्म भरला होता आणि आम्ही मागणी केली होती की माझ्या कब्जामध्ये 4 एकर जागा आहे, 5 एकर आहे, तर जी 4 गुंठे दिली त्याच्याऐवजी पुन्हा ती फाईल आमची काढून 5 एकर जागा माझ्या नावावर करून द्यावी, अशा सर्व त्या पालघर जिल्ह्यातील वनपट्टाधारकांची मागणी आहे. त्यांच्या माध्यमातून मी ही मागणी करतो. दुसरी माझी मागणी अशी आहे अध्यक्ष महोदय की गेल्या अनेक वर्षापासून, 60-70 वर्षापासून वर्कर जागा असेल, सावकारी जागा असेल किंवा सिलिंगची जागा असेल, हे गेल्या 60-70 वर्षापासून शेतकरी कसतोय आणि अजूनही त्यांची 7/12 सदरी नोंद झालेली नाही. पूर्वी जो 7/12 होता तर जो शेतकरी जागा कसतो त्या कसणाऱ्याचं नाव यायचं त्या 7/12वर 15व्या नंबरचा कॉलम होता. पीक पाहणी म्हणून जेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये पीक पाहणी केली जाते आणि त्या शेतामध्ये कसणारा व्यक्ती कोण आहे, शेतकरी कोण आहे, त्याचं नाव त्या 15व्या नंबरच्या कॉलममध्ये यायचं. परंतु तो सुद्धा आता 7/12वरून 15 नंबरचा कॉलम काढून टाकलेला आहे. म्हणून कसणाऱ्याचं नाव कुठेही येत नाही. म्हणून मागणी माझी अशी आहे की पूर्वीचा जो 7/12वर 15 नंबरचा कॉलम होता की पीक पाणी केल्यानंतर कसणाऱ्या शेतकऱ्याचं नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे, जेणेकरून त्या शेतकऱ्याला एक आधार असतो की मी जमिनी कसतो, त्याला तो आधार असला पाहिजे. म्हणून तो कॉलम पुन्हा आला पाहिजे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराच्या बाबतीत खूप चर्चा आहे आणि त्याच्यामुळे दलालांचा खूप मोठा सुटसुटाट सुटलेला आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये. आणि खास करून अध्यक्ष महोदय सांगतो की जो शेतकरी आहे हा त्या भागातला आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, 7-12ची सुद्धा अफरातफर होत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना बाहेर केलं जात आहे. शासनाच्या